नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह। सिंधुदुर्गची जिल्हा परिषद कोणाची, सिंधुदुर्गात धुरंधर कोण, याचं उत्तर आता अवघ्या काही तासात मिळणार आहे। जिल्हा परिषदेच्या सत्ता संघर्षाचा महाफैसला आज होतोय। यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या 559 उमेदवारांच्या भवितव्याचा आज फैसला होणार आहे। या निवडणुकीसाठी झालेल्या 61.98% मतदान झालंय, तर मागच्या टर्म मध्येच म्हणजे 2017 मध्ये झालेल्या निवडणुकीत 72% मतदान झालं होतं। त्यामुळे या निवडणुकीच्या टक्केवारीत तब्बल 10% घट झाली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या 50 गट आणि पंचायत समितीच्या 100 गण आहेत, तर जिल्हा परिषदेच्या 42 जागांसाठी 115, पंचायत समितीच्या 83 जागांसाठी 244 उमेदवार रिंगणात आहेत। जिल्हा परिषदेच्या 8 तर पंचायत समितीच्या 17 जागा यापूर्वीच बिनविरोध झाल्यात। बिनविरोध निवडून आलेले 25 उमेदवार जे आहेत ते महायुतीचे आहेत। त्यामुळे आता मतमोजणीसाठी 10 ते 14 टेबलचं नियोजन आहे। प्रत्येक तालुकास्तरीय मतमोजणी होणार आहे, तर कणकवली, कुडाळ, देवगड, वेंगुर्ले, वैभववाडी आणि तोडामार्ग या 6 तालुक्यांची जी मतमोजणी असेल ती तहसील कार्यालयात होणार आहे। तर मालवण तालुक्याची मतमोजणी शासकीय निकेतन कुंभारमाड इथं होतीये, तर सावंतवाडीची मतमोजणी बॅडमिंटन हॉल, जिमखाना मैदान सावंतवाडी इथं होणार आहे। दुपारी 2 वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येतील। या सर्व निकालाचे अपडेट आपल्याला कोकणसाद लाईव्हवर मिळणार आहेत। मालवणातून आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, वैभववाडीतून प्रतिनिधी श्रीधर साळुंखे, सावंतवाडीतून प्रतिनिधी विनायक गावस, मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर, वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब, दोडामार्ग प्रतिनिधी लव परब, कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर, उमेश बुचडे, कुडाळ प्रतिनिधी निलेश ओरोसकर, देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे अशी आमची टीम या निकाल आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सज्ज झालेली आहे। तर दिवसभरातील निकालाचं विश्लेषण करण्यासाठी कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई देखील आपल्या सोबत असणार आहेत। सर, आपलं देखील मनपूर्वक स्वागत। अगदी आता काही वेळातच संपूर्ण निकाल आपल्या हाती येणार आहेत। हे निकाल आणि त्याचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत, पण सुरुवातीला काही महत्त्वाचे अपडेट पाहूयात। मालवणातून काही अपडेट आलेली आहे। मालवण तालुक्यातील 6 जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समिती निवडणुकीच्या मतमोजणीसाठी सुरुवात देखील झालेली आहे। आडवली मालडी जिल्हा परिषद जी आहे त्या मतदारसंघातून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे। वैभववाडीत मतमोजणीला प्रारंभ झालाय। सुरुवातीला टपाली मतदानाची मोजणी होणार आहे। टपाली 53 मतं आहेत। सुरुवातीला ही वर्गवारी करण्यात येणार आहे। आता भाजपच्या ज्या श्रावणी रावराणे आहेत त्या मतमोजणी कक्षात देखील दाखल झालेल्या आहेत। ही अपडेट जी होती ती वैभववाडीतून आहे। पुन्हा एकदा मालवणमधून एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे पहिला आडवली मालडी नंतर आचरा, मसुरे, सुकळवाड, पेंडूर आणि शेवटी वायरी भूतनाथ मतदारसंघातील मतमोजणी देखील होणार आहे। कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी टपाली मतमोजणीला सुरुवात झालेली आहे। आंबरड, तेंडुली, पिंगुळी, घावनळे, माणगाव अशी क्रमवारी 18 टेबल सुद्धा लागलेली आहेत। दुसऱ्या बाजूला सावंतवाडी तालुक्यातील 8 जिल्हा परिषद आणि 17 पंचायत समितीच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे। पहिली मतमोजणी सावंतवाडी तालुक्यातली ही माडखोल पंचायत समिती मतदारसंघातून सुरू होणार आहे, असे महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहेत। आमचे काही प्रतिनिधी सुद्धा आपल्याला आता थेट ग्राउंडवरून माहिती देत आहेत। थेट जाऊयात पहिल्यांदा कणकवलीमध्ये। आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे तिथून आपल्याला महत्त्वाचे अपडेट देतील। कणकवलीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतमोजणीला सुरुवात होत आहे। थोड्याच वेळात सुरुवात होईल। प्रथमतः टपाली मतदानाला सुरुवात होईल। 10 वाजता मतदानाच्या मतमोजणीला सुरुवात होईल। एकंदरीत पोलीस बंदोबस्त बघतोय आपण या कणकवली तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि राजकीय पक्षांना ठरवून दिलेली ठिकाणं आहेत, म्हणजे शिवसेना आणि भाजप, म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेना आणि भाजप हे महायुतीला त्यांचे जे कार्यालय आहे, भाजपचं नवीन कार्यालय होत आहे त्या आवाराच्याच बाजूला ही जागा ठरवून देण्यात आली आहे। तसंच बघायला गेलं तर जे अपक्ष आणि ठाकरे सेनेचे जे उमेदवार आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील या कार्यालयासमोरील त्यांचं जे पक्ष कार्यालय आहे तिथे जागा नेमून देण्यात आलेली आहे आणि 14 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे। एकंदरीत 14 फेऱ्यांमध्ये प्रथमतः टपाली मतमोजणी होईल, त्यानंतर सुरुवात ही तरळे म्हणजे कासार्डे गणातून होणार आहे, गटातून होणार आहे। त्यानंतर मग कासार्डे झाल्यानंतर मग तरळे होईल, तरळ्यानंतर मग खारेपाटणचे पंचायत समितीचे होईल, त्यानंतर मग होंडा होईल, हरकुळ होईल, त्यानंतर कलमट होईल, कळसुली होईल, त्यानंतर मग नरडे होईल। म्हणजे अशा पद्धतीने ही संपूर्ण जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची 14 फेरींमध्ये मतमोजणी होणार आहे आणि प्रांत अधिकारी आहेत जगदीश काटकर आणि तहसीलदार दीक्षांत निर्मळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सध्याची मतदान प्रक्रिया पार पडलेली होती आणि आज मतमोजणीचा दिवस आहे। कोण गुलाल उधळतो, उमेदवार
कशा पद्धतीने आनंद उत्सव साजरा करतात हे देखील आता पाहावं लागणार आहे. प्रशासन देखील सज्ज आहे. एकंदरीत पाहिलं तर सकाळपासूनच आता प्रशासनाने इथे जे बॅरिगेड लावून चारी बाजूने तहसील कार्यालयाच्या आवारात बॅरिगेड लावून जे उमेदवार असतील त्यांचे प्रतिनिधी असतील आय कार्ड बघूनच आत सोडलं जात आहे एकंदरीत. आणि त्यामुळे कडेकोड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसेच निवडणूक आयोगाचे अधिकारी देखील इथे दाखल झाले आहेत. त्यांच्याकडून ही पाहणी केली जात आहे, तपासणी केली जात आहे, नंतरच आतमध्ये सोडलं जात आहे. एकंदरीत असं ही जी यंत्रणा आहे ती अलर्ट आहे. आणि नेमका कोणाचा गुलाल उधळणार आता या जिल्हा परिषदेमध्ये पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसात लाईव्ह, कणकवली. कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी माहिती दिल्यानंतर आता आपण थेट जाणार आहोत दोडामार्गमध्ये. आमचे प्रतिनिधी लहू परब तिथून आपल्याशी थेट जोडले जात आहेत. पाहूया त्यांच्याकडे नेमकी काय अपडेट आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा आज निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे. दोडामार्ग तहसीलच्या आवारात आज आपण आहोत. इथलं प्रशासन जे आहे ते पूर्णपणे सज्ज झालं आहे. एकूण 10 वाजता या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आपण तहसीलच्या आवारात मुख्य गेटवर पाहतो तर या ठिकाणी कडक बंदोबस्त जो या ठिकाणी केलेला आहे. कोणालाही आतमध्ये सोडण्यात येणार नाही आहे. फक्त प्रतिनिधी किंवा उमेदवार जो असेल त्यांचं आय कार्ड बघून त्यांना आतमध्ये सोडण्यात येणार आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी कडक बंदोबस्त जो केलेला आहे तो आपण पाहू शकता. मी आमच्या कॅमेरामॅनला विनंती करतो की कशा प्रकारे बंदोबस्त केलेला आहे तो आमच्या प्रेक्षकांना दाखवावा. या ठिकाणी पूर्णपणे जे तहसीलच्या आवारात जो पूर्ण निवडणूक विभाग आहे हो कशा प्रकारे सज्ज झालेला हे आपण पाहू शकता. एकूण 10 वाजता या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. पूर्णपणे प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. प्रत्येक वेळची अपडेट आम्ही आमच्या दर्शकापर्यंत दाखवत राहू. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. कोकणसात लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग. दोडामार्गची आपण अपडेट जाणून घेतली. आता पाहूयात कुडाळमधली अपडेट. कुडाळातून आपल्याला माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश ओरोसकर. नमस्कार. आज सकाळी 10 वाजल्यापासून कुडाळ तहसीलदार ऑफिस येथे मतमोजणी सुरू होणार असून जनतेने कोणाला कौल दिला हे आज निश्चित होणार आहे. उमेदवारांची धाकधूक नक्कीच वाढली आहे, कारण मतदानाची आकडेवारी ही अत्यंत कमी प्रमाणात झालेली असून नक्की कौल कोणाकडे झुकतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कुडाळ तालुक्यासाठी नियोजन असे करण्यात आले आहे की पोलीस बंदोबस्त एकदम कडेकोट ठेवण्यात आला आहे. वाहनांना आतमध्ये प्रवेश बंद करण्यात आलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. आणि कार्यकर्त्यांचा ओघ जर वाढत असेल तर त्यांना थांबवण्यासाठी बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. कुडाळच्या पोलिसांनी तसेच प्रांत अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेले असल्यामुळे कोणतीही वाईट घटना घडणार नाही याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्यात आले आहे. आपण पाहू शकता की अशा प्रकारे कडेकोर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आणि वाहनांची वर्दळ किंवा कोणतीही वाहने इकडे येऊन अडचण होऊ नये म्हणून पूर्णपणे रस्ता देखील बंद ठेवण्यात आलेला आहे. पोलीस या सीमेपर्यंत येणाऱ्या कार्यकर्त्यांना थांबवणार आहेत. इथून पुढे प्रतिनिधी जातील आणि तहसीलदार ऑफिसपर्यंत पूर्णपणे वाहतूक किंवा इतर सर्व बंद ठेवण्यात आलेली आहे. उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी आज जातील. कोकणसातसाठी निलेश ओरोसकर, कुडाळ.
कुडाळमधली प्रशासकीय यंत्रणेनं कशा पद्धतीनं नियोजनबद्ध आखणी केलेली आहे याची माहिती आपल्याला आमचे कुडाळ प्रतिनिधी निलेश ओरोसकर यांनी दिलेली होती. आता पुन्हा एकदा जाऊया कणकवलीमध्ये. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडेत मतमोजणीची माहिती देत आहेत. कणकवलीमध्ये 6 जिल्हा परिषद 10 पंचायत समितीसाठी मतमोजणीला आता सुरुवात झाली. एकंदरीत बघतोय की जे यंत्रणा आहे ती सज्ज आहे. आता ज्या मतपेट्या आहेत त्या बाहेर आणण्यात येत आहेत. एकंदरीत सुरू आहे ही जी टेबलची यंत्रणा आहे. टेबल 12 टेबल लावण्यात आहे. पहिली टपाली मतमोजणी होईल आणि त्यानंतर मग ईव्हीएमची मतमोजणी सुरू होईल. एकंदरीत आता सगळ्यांच्या ज्या उमेदवारांची आहे ती धाकधूक वाढलेली आहे. एक सर्वच जे पहिलं तरी 14 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होईल. प्रथमतः तरळे, कासार्डे, खारेपाटण, त्यानंतर मग फोंडा, हरकुळ, कलमट, कळसुली अशा पद्धतीने ह्यांनी शेवट नरडवे अशा पद्धतीने ही मतमोजणी होईल आणि गट आणि गण ह्या पद्धतीने ही मतमोजणी होईल. ज्याच जिल्हा परिषद जे आहेत प्रथम त्यानंतर मग पंचायत समितीचे जे आहेत ही मतमोजणी एकंदरीत सुरू आहे. मतमोजणी कक्षामध्ये आपण बघतोय की प्रांताधिकारी जगदीश कातकर साहेब हे स्वतः इथे ह्या सगळं यंत्रणेवर आढावा घेत आहेत. एकंदरीत आता ज्या ईव्हीएम मशीन आहे त्या बाहेर आणण्याचं सुरुवात एकंदरीत झालेली आहे आणि मतमोजणीला एकंदरीत सुरुवात झालेली आहे. आता थोड्याच वेळात निकाल देखील येतील. प्रथमतः टपाली मतमोजणी आहे. टपाली मतमोजणी सुरू आहे. एकंदरीत जी टपालीची आहे किती जी मतमोजणी टपाली झाली आहे ते देखील पाहावं लागणार आहे. टपाली मतमोजणी एकंदरीत सुरू झालेली आहे आणि ईव्हीएमची मतमोजणी थोड्याच वेळात एकंदरीत सुरू होईल. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. कणकवलीतून ही आपण अपडेट जाणून घेतली. सुरुवातीला टपाली मतदान होणार आहे. टपाली मतमोजणी सुरू होणार आहे आणि त्यानंतर पुढचे कल येण्यासाठी सुरुवात होईल. अगदी 10:30 आता वाजलेले आहेत, पण 10 वाजल्यापासून या टपाली मतमोजणीला सुरुवात करण्यात आलेली होती. त्यानंतर जवळपास दुपारी 2 वाजेपर्यंत संपूर्ण निकालाचं चित्र स्पष्ट होणार आहे. मी जसं सुरुवातीला म्हटलं, सिंधुदुर्गचा धुरंधर कोण, सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषदेवर कोणाची सत्ता येणार आहे, कुणाचं शासन असणार आहे आणि त्याचबरोबर पंचायत समितीचा कौल कोणाला असणार आहे याचं उत्तर आपल्याला दुपारपर्यंत मिळणार आहे. मात्र वैभववाडीतून काही अपडेट येत आहेत. मतमोजणी कक्षात भाजपचे उमेदवार सिद्धेश्वर आवराणे, मंगेश लोके, ठाकरे शिवसेनेचे लक्ष्मण रावराणे, काँग्रेसचे रुपेश गुरव हे कक्षात दाखल झालेले आहेत. आता उमेदवारांची सुद्धा धाकधूक वाढलेली असणार, निकालाची प्रतीक्षा असणार, उत्सुकता असणार. त्यामुळे या सगळ्या अपडेटकडे आपलं असंच लक्ष राहणार आहे. पण सुरुवातीला मी आपल्या दर्शकांना सांगू इच्छिते की टपाली मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. अगदी काही वेळानंतर टपाली मतमोजणी झाल्यानंतर ते कल हाती आल्यानंतर मुख्य मतमोजणीला सुरुवात होणार आहे. अनेक फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी केली जाणार आहे. काही ठिकाणी 11 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होते, काही ठिकाणी 14 मध्ये होतीये, तर काही 18 सुद्धा फेऱ्या होणार आहेत आणि त्यानंतर हे निकालाचे कल, त्यानंतर निकालाचे अपडेट, संपूर्ण निकाल हा दुपारी 2 नंतर स्पष्ट होणार आहे. मात्र आतापर्यंत हे अपडेट आपल्या हाती आलेले नाहीयेत. ते जसे येतील तसे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र प्रशासनानं पूर्णपणे कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात ठेवलेला आहे. ही आपण थेट दृश्य अनेक तालुक्यांमधली पाहतोय. आता आमचे चीफ रिपोर्टर कृष्ण ढोलम आपल्याशी जोडले जात आहेत. त्यांच्याकडून या सगळ्या मतमोजणीच्या प्रक्रियेबद्दल जाणून तर घेणारच आहोत. मात्र याकडे सुद्धा आपलं लक्ष असेल. दुसऱ्या बाजूला जशी मतमोजणी होतीये तसंच आपलं आराध्य दैवत असलेलं आंगणेवाडीची जत्रेची सुद्धा उत्सुकता आहे, लगबग सुद्धा आहे. त्यामुळे प्रशासनाकडे दोन्ही बाजूचा ताण असणार आहे. याबाबतचे सुद्धा अपडेट आम्ही आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडून जाणून घेणार आहोत. थेट जाऊयात मालवणात. कृष्णाजी, मी जसं म्हटलं की मतमोजणी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आंगणेवाडीची जत्रा, त्यामुळे प्रशासनावर दोन्ही बाजूचा ताण तर असणारच आहे. पण यासाठी कशा पद्धतीनं प्रशासन सज्ज आहे, कशा पद्धतीनं तयारी करण्यात आलेली आहे आणि आता सध्याचे मतमोजणीचे काय अपडेट आपल्या हाती आलेले आहेत? नक्कीच मालवण तालुक्यातील 6 जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समिती मतदारसंघासाठी आज मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. काही क्षणातच ही पहिला निकाल किंवा पहिला कल आहे तो या निमित्ताने या ठिकाणी बाहेर येईल आणि कोण आघाडीवर आहेत या संदर्भातला अपडेट ही दर्शकांपर्यंत नक्कीच पहिल्यांदा देण्यात येईल. आता आजच अंगणवाडी यात्रा आहे, त्यामुळे अंगणवाडी यात्रा आणि आज मतमोजणीचा निकाल, त्यामुळे भराडी देवी कोणाला पावणार याकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष लागून असणार आहे. कारण निवडून आलेला उमेदवार हा नक्कीच भराडी देवीचा आता मतमोजणीच्या ठिकाणी आशीर्वाद घेऊन आलेला आहे. पुन्हा एकदा भराडी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी निवडून आलेला उमेदवार हा नक्कीच जाईल आणि विजयाचा जल्लोष करेल. मालवण तालुक्यातील आमदार निलेश राणे आणि माजी आमदार वैभव नाईक यांच्यासाठी सुद्धा ही प्रतिष्ठेची लढत आहे. कारण 11 जिल्हा परिषद 11 पंचायत समिती आणि 6 जिल्हा परिषद मतदारसंघासाठी ही निवडणूक झालेली आहे. आडवली माडीत एक
मतदारसंघातील एक पंचायत समिती सीमा परुळेकर या बिनविरोध आधीच निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे 11 जागांसाठी ही निवडणूक होत आहेत आणि त्याची मतमोजणी ही आता सुरुवात झालेली आहे. किती फेऱ्यांमध्ये मालवणची मतमोजणी होणार आहे आणि आता टपाली मतदानाचे नेमके काय अपडेट, मतमोजणीचे नेमके काय अपडेट आपल्या हाती आलेले आहेत? टपाली मतमोजणीला आता सुरुवात झालेली आहे. पहिला कल आहे तो नक्कीच आता समोर येईल. थोड्याच वेळात हा पहिला निकाल असेल टपाली मतदानाचा. त्यामध्ये कोण आघाडीवर आहेत याबाबतची माहिती ही काही क्षणातच समोर येईल. आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. टपाली मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा ती होईल, त्यानंतर मशीनद्वारे ईव्हीएम मशीनची मतमोजणी होईल. सर्व मतदारसंघातील सुरुवात झालेली आहे ती आडवली मालडी मतदारसंघातून. आडवली मालडीचे उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी आणि पंचायत समिती मतदारसंघातील उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी हे मतमोजणी केंद्रात दाखल झालेले आहेत. मतमोजणी केंद्रात कडेकोट असा पोलीस बंदोबस्त आणि तैनात करण्यात आलेला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी हे काही क्षणातच आपला टपाली मतदानाचा निकाल आहे तो जाहीर करतील. पण हे आता आपण मतमोजणीचे अपडेट जाणून घेतले. जसं आपण म्हणतोय की आंगणेवाडीची सुद्धा जत्रा आहे. या आंगणेवाडीच्या जत्रेसाठी फक्त सिंधुदुर्ग पुरतीच ही मर्यादित नाही, तर संपूर्ण देशभरातून इथं भाविक हजेरी लावत असतात. अनेक नेते मंडळी, मोठमोठे नेते मंडळी इथं उपस्थित असतात, मंत्री सुद्धा उपस्थित असतात. त्याबाबतची काही माहिती हाती आलेली आहे का आणि त्याचं नियोजन नेमकं प्रशासनानं कसं केलंय आणि आता तिथे नेमकं सध्या काय घडतंय? नक्कीच प्रशासनावर ताण म्हणावं लागेल. कारण अंगणवाडी यात्रा लाखो भाविक या यात्रेनिमित्त मालवणात दाखल झालेले आहेत आणि हा प्रचंड ताण हा पोलीस यंत्रणेवर सुद्धा असणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला ही मतमोजणी होत आहे. त्यामुळे प्रचंड असा ताण हा प्रशासकीय यंत्रणेवर असणार आहे. अंगणवाडी यात्रेत लाखो भाविक येत असतात. अनेक व्हीआयपी राजकीय नेते मंडळी सुद्धा या यात्रेत सहभागी होत असतात. पहाटे 3 वाजल्यापासूनच या यात्रेला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भाविकांनी त्या ठिकाणी दर्शन घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे असतील आणि आमदार निलेश राणे असतील किंवा भाजपचे नेते मंडळी असतील, ठाकरे शिवसेनेचे नेते मंडळी असतील, यासह सर्वसामान्य भाविक हा अंगणवाडीत भराडी देवीचे दर्शन घेईल आणि अनेक लाखो भाविक या निमित्ताने यात्रेमध्ये सहभागी होत आहेत. आहे टपाली मतमोजणी ही किती वेळामध्ये संपेल आणि त्याचे निकाल किंवा कल किती वेळात आपल्या हाती लागणार आहेत आणि त्यानंतर मुख्य जी मतमोजणी आहे, ईव्हीएमची मतमोजणी आहे, ती नेमकी किती वाजता सुरू होईल याबाबतची काही माहिती आहे का? टपाली मतमोजणीला सुरुवात झाली असून एक 10 ते 15 मिनिटात टपाली मतदान हे मतमोजणी पूर्ण होईल आणि त्यानंतर लगेचच ईव्हीएम मशीन मतमोजणीला सुरुवात होईल. धन्यवाद कृष्णाजी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून असंच जाणून घेत राहणार आहोत. मतमोजणी आणि दुसऱ्या बाजूला अंगणेवाडीची जत्रा या सगळ्या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. जसं आपले चीफ रिपोर्टर कृष्ण ठोलम यांनी म्हटलंय की भराडी देवी आता नेमकी कुणाला पावते याचं उत्तर अगदी काही वेळानंतर आपल्याला मिळणार आहे. त्याचे अपडेट सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे यांनी उपस्थिती लावलेली आहे. त्यानंतर टपाली मतमोजणीला ही कुडाळमध्ये सुरुवात झालेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार आहेत ते कुडाळच्या तहसील कार्यालयामध्ये उपस्थित होण्यास सुरुवात झालेले आहेत. वैभववाडीतून सुद्धा अपडेट हाती येत आहेत. वैभववाडीत टपाली मतमोजणी पूर्ण झालेली आहे. ईव्हीएम मशीनची मोजणी ही सुरू झालेली आहे. काही वेळातच आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांच्याकडून या संदर्भातली अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पण आता जाऊया देवगडमध्ये. नागेश दुखंडे यांनी महत्त्वाचे अपडेट दिलेले आहेत. देवगडमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आज निवडणुकीचा निकाल असणार आहे. त्यासाठी मतमोजणीला आता जवळपास 10 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. या ठिकाणी देवगड तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात Incoming call from Jayesh या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे तो पोलीस फौजफाटा देखील प्रशासनाकडून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे जी आहे ती मतमोजणी होणार आहे. हे या ठिकाणी पोस्टर लावलेलं आहे. यानुसार 9 फेऱ्यांमध्ये जे आहे ते मतदान होणार आहे. त्यामध्ये पुरळ शिरगाव 3 नंबर, 4 नंबर शिरगाव, त्याच्यानंतर कुणकेश्वर 5 नंबर, 6 नंबर कुणकेश्वर, बापर्डे, पोंबुर्ले आणि 9 नंबरला किंजवडे. परत अशा 9 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे.
या ठिकाणी कशा प्रकारे पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आतमध्ये कोणाला प्रवेश देखील आय कार्ड शिवाय कोणाला प्रवेश करण्यास देत नाही आहेत या ठिकाणी. संजय गांधी या ठिकाणी कडक असा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. आपण आता आहोत तहसीलदार देवगड तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात. एकंदरच 10 वाजता ही मतमोजणी सुरू होणार आहे. देवगडमधून हे आपण अपडेट पाहिलेले आहेत. आता आपण थेट जाऊया वैभववाडीमध्ये. आमचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे तिथून आपल्याशी संवाद साधणार आहेत. श्रीधरजी, टपाली मतमोजणीचे अपडेट आपल्याला समोर येणार आहेत. टपाली मतमोजणी वैभववाडीतली पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आता ईव्हीएम मशीनच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. काय सांगाल, काय अपडेट आहेत आणि नेमके टपाली मतमोजणीचे कल आपल्या हाती आलेले आहेत का? नक्कीच मतमोजणीला सकाळी 10 वाजता सुरुवात झालेली आहे तहसील कार्यालयामध्ये. आणि सुरुवातीला आपण पाहिलं तर टपाली मतांची जी मोजणी आहे ती झालेली आहे. 53 मतं टपाली होती, त्याची सुरुवातीला वर्गवारी करून त्याची मोजणी झालेली आहे. आणि आता प्रत्यक्ष ईव्हीएम मशीनच्या मोजणीला सुरुवात झालेली आहे. टपाली मोजणीचे जी आकडेवारी आहे ती अद्याप संबंधित विभागाकडून देण्यात आलेली नाही, मात्र ती मतमोजणी आहे ती पूर्ण झालेली आहे. मतमोजणी सुरू होते ती नेमकी कुठल्या मतदारसंघातून सुरू होणार आहे? पंचायत समिती, जिल्हा परिषद, नेमकं इथे काय अपडेट आपल्या हाती आलेले आहेत? आपण पाहिलं तर वैभववाडी तालुक्यातले 6 पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत. त्याकरता 6 टेबल लावलेले आहेत. 6 पंचायत समिती मतदारसंघात एक जागा ऑलरेडी बिनविरोध झालेली. त्या 5 ज्या जागा आहेत त्या 5 जागांची जी मतमोजणी आहे ती एकाच वेळी सुरू केलेली जाणार आहे आणि त्याचा प्रारंभ देखील झालेला आहे त्या मतमोजणीला. पण जी टपाली मतमोजणी झालेली आहे त्यामध्ये कोणाला किती मतं मिळाली आहेत याबाबतची काही आकडेवारी आपल्या हाती आलेली आहे का? अद्याप प्रशासनाकडून ती आकडेवारी देण्यात आलेली नाही आहे. मतमोजणी टपाली मतमोजणी आहे ती पूर्ण झालेली आहे, मात्र त्याची जी आकडेवारी आहे ती अद्याप प्रशासनाकडून देण्यात आलेली नाही. त्यामुळे अधिकृतरित्या कोणाला किती मते मिळाली ही अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाही. मशीनची मतमोजणी आहे ती नेमकी पहिलेचे कल आहेत ते नेमके साधारण किती वाजेपर्यंत आपल्या हाती येऊ शकतात? कारण आता 10:30 वाजून काही मिनिटं झालेली आहे. हे पहिले अपडेट आपल्या हाती नेमके किती वाजता येतील? अवघ्या 10 ते 15 मिनिटात पहिले म्हणजे पंचायत समितीचे कल आपल्या हाती येऊ शकतात. कारण पंचायत समितीच्या मतमोजणीलाही आता सुरुवात झालेली आहे. 10-15 मिनिटात मतमोजणीचे म्हणजे पहिल्या कल आहेत ते आपल्या हाती येऊ शकतात. उमेदवार सुद्धा या मतमोजणीच्या ठिकाणी दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. लगबग आहे, उत्सुकता आहे आणि धाकधूक सुद्धा आहे उमेदवारांमध्ये. याबाबतचे काय अपडेट आहेत, याबाबत काय सांगाल? नक्कीच जर आपण पाहिलं तर मतमोजणीच्या ठिकाणीच भाजपचे सर्व उमेदवार असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत, काँग्रेसचा एक उमेदवार आणि मनसेचा एक उमेदवार, असे जे सर्व उमेदवार आहेत 17 उमेदवार आहेत. 17 उमेदवार प्लस त्यांचे प्रतिनिधी ते मतदान मोजणी कक्षात सकाळी दाखल झालेले आहेत. प्रत्यक्ष मतमोजणीला जी सुरुवात आहे ती 10 वाजता झाली. तत्पूर्वी हे सर्व उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी हे मतमोजणी कक्षात दाखल झालेले आहेत. आणि तू म्हटल्याप्रमाणेच की निकाल काय लागतोय याची धाकधूक सर्व उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रतिनिधींना आहे आणि उत्सुकता देखील लागलेली आहे. मतदार नेमकं काय वैभववाडीचं त्याकडे निकाल काय असतील हे आता
तर ही आपण अपडेट जाणून घेतली आहे वैभववाडीतून. आमचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. आता काही वेंगुर्ल्यातले सुद्धा अपडेट आपल्या हाती आलेले आहेत. वेंगुर्ल्यात टपाली मतमोजणीला सुरुवात झाली. तहसील कार्यालयाबाहेर सध्या कार्यकर्त्यांची गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या वेंगुर्ल्यातील टपाली मतमोजणीला सुरुवात झाली. तहसील कार्यालयाबाहेर सर्वच पक्षाच्या अपक्ष उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी देखील गर्दी केलेली आहे. सर्वात प्रथम जे कल येतील ते टपाली मतमोजणीचे येतील आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं सर्वच मतदारसंघाचे आपल्या निकाल हाती यायला सुरुवात होणार आहे. जर आपण फेऱ्यांचा विचार केला तर कणकवलीत 14, कुडाळत 11, वैभववाडीत 11, सावंतवाडीत 18 आणि देवगडात 9 अशा पद्धतीनं फेऱ्या होणार आहेत. सुरुवातीला टपाली मतमोजणीचे निकाल आपल्या हाती येतील आणि त्यानंतर मुख्य जी ईव्हीएम मतमोजणी असेल त्याला आता सुरुवात झाली आहे. वैभववाडीत तरी निदान सुरुवात झालेली आहे. वेंगुर्ल्यात पहिल्यांदा टपाली मतमोजणीला सुरुवात होती आणि त्यानंतर अनेक अपडेट आपल्या हळूहळू हाती येणार आहे. जवळपास 10 ते 15 मिनिटात एकेका फेऱ्यांमध्ये आणि त्याचे निकाल हे स्पष्ट व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे साधारणतः दुपारी 2 वाजेपर्यंत सगळा निकाल आपल्या हाती येणार आहे. सगळी स्पष्टता आणि स्पष्ट चित्र आपल्या समोर असेल. मी आता आमचे संपादक संदीप देसाई सर यांच्याकडे जाते. सर, आपण सकाळपासूनचे अपडेट घेतोय, माहिती घेतोय. सध्या टपाली मतमोजणी आणि त्यानंतर ईव्हीएम मशीनच्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. काय एकंदरीत तुम्हाला सगळा कल वाटतोय? आणि दुसऱ्या बाजूला महत्त्वाचं म्हणजे मतमोजणी आणि आंगणेवाडीची जत्रा, त्यामुळे दोन्ही जो काही हे असेल, लोड असेल तो प्रशासनावर सुद्धा आहे. याबाबत नेमकं काय सांगाल? बरोबर जुईली, कारण आत्तापर्यंत खरं तर 2017 नंतर आता 2026 मध्ये 9 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर जिल्हा परिषदचा जो रणसंग्राम आहे तो पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्हावासियांना या ठिकाणी अनुभवता येतोय आणि त्याचा आज प्रत्यक्ष निकाल होतोय. म्हणजे खरं तर 150 जागांपैकी जिल्हा परिषदच्या 50 आणि पंचायत समितीच्या 100 यापैकी ऑलरेडी 25 जागा ह्या बिनविरोध झालेल्या आहेत आणि आत्ता उरलेल्या जागांसाठी जो निकाल आहे तो आज जाहीर होतोय. टपाली मतमोजणी पूर्ण झालेली आहे. 10 वाजल्यापासून ही सगळी मतमोजणी सुरू झाली आणि जिल्ह्यातनं आपण आपल्या प्रतिनिधींकडे आढावा घेतलाय. काही कालावधीमध्ये जे नेमकं चित्र आहे आणि पहिला निकाल जो आहे तो आपल्या हाती येणार आहे. अगदी काही मिनिटांमध्ये हा निकाल आपल्या हाती येईल आणि त्याच्याचकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज 2 मोठे कौल आपल्या समोर आहेत. अंगणेवाडीचं जे संपूर्ण महाराष्ट्राचं ज्या ठिकाणी आराध्य दैवत म्हणून बघितलं जातं आणि ही जत्रा फक्त कोकणलाच नव्हे तर महाराष्ट्राला भुरळ आहे. ती त्या ठिकाणी जत्रा होते आणि अंगणेवाडीमध्ये भराडी देवी जी आहे ती भराडी देवी कुणाला कौल देते याकडे सुद्धा आज सगळ्यांचं लक्ष आहे. त्याच्यामुळे इथलं सिंधुदुर्गचं जे वातावरण आहे, सिंधुदुर्गचा जो जरासं तुम्हाला थांबवते. कणकवलीतून एक महत्त्वाची अपडेट आलेला आहे. तरळे पंचायत समिती मतदारसंघातून भाजपचे राजेश जाधव हे विजयी झालेले आहेत. 998 मतांनी ते विजयी झालेले आहेत. महत्त्वाची अपडेट आपण पाहतो. कणकवलीतून महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय. कणकवलीतून पहिला निकाल जाहीर झालेला आहे. तळेरे पंचायत समिती मतदारसंघातून भाजपचे राजेश जाधव विजयी झालेले आहेत. 948 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला कुडाळमधून सुद्धा काही महत्त्वाचे अपडेट येत आहेत. टपाली मतदान हे सुरुवात झालेलं होतं आणि आमरड जिल्हा परिषदेतून दीपलक्ष्मी पडते हे 7 शिंदे शिवसेना तर सेजल परब यांना 5 मतं पडलेली आहेत. ते ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार आहेत. पंचायत समितीसाठी आमरडमधून नितीन म्हाडेश्वर भाजपचे उमेदवार आहेत, त्यांना 3 मतं पडली आहेत. दशरथ मेस्त्री ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, त्यांना 1 मत पडलंय. दुसऱ्या बाजूला पंचायत समिती जांभवडेमध्ये बाळकृष्ण मडव हे शिंदे शिवसेनेचे आहेत, त्यांना 1 मत पडलंय. यशपाल सावंत हे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांना 6 मतं पडलेली आहेत.
दुसऱ्या बाजूला पहिल्या फेरीत मालवणमधून आडवली जिल्हा परिषदेमधून सोनाली घाडीगावकर 2029, माधुरी सावंत 1689 आणि नोटाला देखील 76 मतं पडलेली आहेत. त्यामुळे याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. दुसऱ्या बाजूला टपाली मतदानामध्ये सोनाली घाडीगावकर यांना 2 मतं पडलेली आहेत, माधुरी सावंत यांना 3 मतं पडलेली आहेत आणि नोटामध्ये 1 मत पडलेलं आहे. 339 मतांनी शिवसेना महायुतीच्या उमेदवार आहेत सोनाली घाडीगावकर या सध्या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर माडखोलमध्ये तिन्ही अपक्ष आल्याची आपल्याला माहिती मिळते. तर दुसऱ्या बाजूला भाजप आणि शिवसेनेला मात्र माडखोलमध्ये सगळ्यात मोठा धक्का बसलेला आहे. माडखोलचा निकाल पहिल्यांदा येणार होता. तिन्ही अपक्ष आल्याची म्हणजे निवडून आल्याची माहिती आपल्या समोर आलेली आहे. प्राथमिक माहिती आहे ही. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेला यामध्ये मोठा धक्का बसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की पहिला जो निकाल आहे तो कणकवलीमधून हाती आलेला आहे. कणकवलीमध्ये भाजपनं खातं खोललंय. तळेरे पंचायत समिती मतदारसंघातून भाजपचे राजेश जाधव विजयी झालेले आहेत. 948 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला महत्त्वाची अपडेट पाहतोय आपण कुडाळमधली टपाली मतदानामध्ये. कुडाळात आमरड जिल्हा परिषदेमधून दीपलक्ष्मी पडते यांना 7 मतं पडलेली आहेत. त्या शिंदे शिवसेनेच्या उमेदवार आहेत. ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार आहेत. सेजल परब त्यांना 5 मतं पडलेली आहेत. दुसऱ्या बाजूला पंचायत समितीसाठी आमरडमधून नितीन म्हाडेश्वर 3 जे भाजपचे उमेदवार आहेत. दशरथ मेस्त्री 1 जे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत. पंचायत समितीसाठी जांभवडेमधून बाळकृष्ण मडव हे शिंदे शिवसेनेचे 1 त्यांना मत पडलेलं आहे. यशपाल सावंत जे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांना 6 मतं पडली आहेत. या अपडेट आपल्या समोर आहेत, पण सगळ्यात मोठी अपडेट जी आली ती माडखोलची आली. कारण सावंतवाडी विधानसभेमध्ये अपक्षांचा मोठा भरणा होता आणि खरं तर महायुती समोर जे भाजपमधूनच काही लोक, शिवसेनेमधून जी काही लोक रिंगणात उतरली होती आणि माडखोलकडे विशेष लक्ष होतं. कारण त्या ठिकाणी महेश सारंग होते, त्याच्यानंतर मायकल लोबो होते. हे सगळी जी मंडळी आहेत ही निवडणूक रिंगणात होती आणि त्या ठिकाणी प्राथमिक जी माहिती आली की तिन्ही अपक्ष म्हणजे जिल्हा परिषद 2 पंचायत समिती हे तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी पुढे असल्याचं प्राथमिक या ठिकाणी माहिती येते. तिन्ही अपक्ष या ठिकाणी विजय मिळवल्याचं आपल्यासमोर माहिती येते. जिल्ह्यामध्ये हा सगळ्यात मोठा, कारण सुरुवातीचा पहिल्या निकालानंतर हा दुसरा निकालाची अपडेट आपल्या समोर आली आणि ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जे निवडणूक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात झाली, तर दोडामार्ग असू दे, वेंगुर्ल्यामध्ये असू दे आणि सावंतवाडी मध्ये असू दे, ह्या हाय व्होल्टेज ज्या मतदान होत होतं, निवडी होत होत्या. कारण दोन्ही ठिकाणी महत्त्वाच्या अधिकृत उमेदवारांना शिवसेनेचा सुद्धा या ठिकाणी एबी फॉर्म दिलेला होता, भाजपचा सुद्धा त्या ठिकाणी एबी फॉर्म दिला गेला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये अपक्ष जे निवडून आलेत, जो आता माडखोलचा जो निकाल येतोय, माडखोलमध्ये तिन्ही अपक्ष प्राथमिक माहिती जी येते पुढे असल्याची, तर अजून परफेक्ट निकाल जो आहे तो अधिकृत निकाल आहे तो समोर येणार. पण सध्या तरी बोलबाला आपल्याला अपक्षांचा दिसतोय. अगदीच. पण कणकवली पंचायत समिती मतदारसंघातून राजेश जाधव जे भाजपचे उमेदवार आहेत, तळेरे मतदारसंघातून पंचायत समितीसाठी ते रिंगणात उतरलेले होते, ते राजेश जाधव हे सध्या विजयी ठरलेले आहेत. पहिला अधिकृत निकाल जो आहे तो कणकवलीमधून आपल्या हाती आलेला आहे. दुसरा निकाल जो आपण म्हणतो, ज्याकडे सगळ्यांचं लक्ष होतो, तो म्हणजे माडखोल पंचायत समितीचा. तिथं अपक्षांनी बाजी मारल्याची फक्त प्राथमिक माहिती समोर येते, आघाडीवर असल्याची माहिती मिळते. त्यामुळे नेमकं काय होतंय, अधिकृत अपडेट काय आहे ते अगदी काही वेळानंतर स्पष्ट होणार आहे. त्यामुळे सध्या पहिल्यांदा माडखोलचा निकाल हाती येणार आहे. आता 11:15 वाजतायत. काही मिनिटातच म्हणजे 10 ते 15 मिनिटांमध्ये पहिल्या फेरीचा निकाल हाती येणं अपेक्षित होतं. मात्र तिथं नेमकं काय घडतं याबाबतची माहिती आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस आपल्याला देतील. विनायक गावस यांनी दिलेल्या माहितीनुसार माडखोलमध्ये तिन्ही अपक्ष हे आघाडीवर असल्याची माहिती मिळते. त्यामुळे या सगळ्या निकालाकडे आपलं असंच लक्ष राहणार आहे. नेमकं आघाडी घेतायत की नेमकी बाजी मारतायत ह्याचं उत्तर आपल्याला काही वेळात मिळेल. आमचे प्रतिनिधी विनायक गावस या सगळ्या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहणार आहेत. विनायक गावस यांच्याकडून जी माहिती मिळालेली आहे ती म्हणजे माडखोलमध्ये सध्या तिन्ही अपक्ष उमेदवार आहेत, ते आघाडीवर असल्याची माहिती मिळते. ते बाजी मारतील का ह्याचं उत्तर काही वेळात स्पष्ट होणार. कदाचित 11 वाजेपर्यंत किंवा आताच 5 मिनिटांमध्ये सुद्धा हा निकाल हाती येण्याची शक्यता आहे. या सगळ्या घडामोडींकडे आपण असंच लक्ष
ठेवून राहणार आहोत. सर, मी तुमच्याकडे येते. आता आपण माहिती घेत होतो की ज्या पद्धतीनं सध्या मतमोजणी आहे, दुसऱ्या बाजूला आंगणेवाडीची जत्रा आहे, त्यामुळे एक दबाव प्रशासनावर असेल, त्याची तयारी असेल. आंगणेवाडीच्या जत्रेसाठी अगदी मंत्रिमंडळ हे सिंधुदुर्गात उतरते. नुकतीच मुंबई महानगरपालिकेची सुद्धा निवडणूक झालेली होती, त्यामध्ये भरघोस पहिल्यांदाच जे अपडेट आहेत किंवा जी निकाल आहेत तो भाजपच्या बाजूने लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. पहिल्यांदाच तिथं भाजपचा झेंडा फडके. उमेदवार तर तिथे घोषित झालेला आहे की नेमकी पहिली महिला महापौर भाजपची कोण होणार याचं सुद्धा आपल्याला उत्तर काही दिवसांमध्येच मिळालेलं होतं. रितू तावडे आहेत, ज्यांचं कनेक्शन सिंधुदुर्ग सुद्धा आहे. त्यामुळे हे सगळे नेते मंडळी भराडी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी मालवणात येण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे एकीकडे तिकडे लक्ष असेल, एकीकडे मतमोजणी, हे दोन्ही आपल्याला निकाल किंवा अपडेट्स आहेत ते आपल्याला दर्शकांपर्यंत पोहोचवायचे आहे. पण सुरुवातीला आपण मतमोजणीबद्दल बोलूयात आणि या सगळ्या घडामोडींबद्दल बोलूयात. रितू तावडे जुईली आज मालवणमध्ये येणार आहेत, कारण काल ज्या त्यांच्या स्टेटमेंट होतं, खरं तर त्या मालवणच्या मूळ त्यांचा गाव आहे आणि त्या या ठिकाणी भराडी देवीचं दर्शन घ्यायला येतील. जसं तू म्हटलंस तसं वस्तुस्थिती आहे की मालवणमध्ये जी भराडी देवीचं यात्रोत्सव होतो आंगणेवाडीचा, याच्यामध्ये अख्खं मंत्रिमंडळ सुद्धा या ठिकाणी अनेक जत्रोत्सवात उतरलेलं आपण पाहिलेलं होतं. ज्यावेळी महायुतीचं यापूर्वी जे उद्धव ठाकरे शिवसेने सरकार जे आलेलं होतं, त्यावेळी अख्खं मंत्रिमंडळ घेऊन स्वतः उद्धव ठाकरे या ठिकाणी भराडी देवीच्या दर्शनाला आलेले होते. आणि अजूनही जो भराडी देवीमध्ये, कारण कोकणचे बरेच नगरसेवक, बरेच मंत्री हे मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतात. मुंबई महापालिकेमध्ये सुद्धा अनेक नगरसेवक निवडून आलेले असतात. आणि आता तर यावेळी महापौर रितू तावडे यांना या ठिकाणी, आणि त्या मालवणच्या आहेत खुद्द, यांना संधी मिळालेली आहे आणि ही सगळी मंडळी मालवणमध्ये येणार आहेत. त्यामुळे विशेषतः प्रशासनावर तर मोठं या ठिकाणी दबाव आहे, कारण दोन्ही त्यांना या ठिकाणी जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. इथली मतमोजणी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात ती सुरळीत पार पाडायची आहे. त्याच्यानंतर जो आंगणेवाडीचा यात्रोत्सव आहे तो सुद्धा भक्तांना कोणत्याही प्रकारची अडचण न येता या ठिकाणी सुरळीत पुढे न्यायचा आहे. लाखो भक्तांची मांदियाळी जी असते ती या ठिकाणी आंगणेवाडीमध्ये असते आणि संपूर्ण चाकरमानी वर्ग जो आहे तो, विशेषतः कोकणी वर्ग जो आहे तो या ठिकाणी मालवणमध्ये या ठिकाणी जत्रोत्सवाला येत असतो. त्यामुळे यावेळी दुहेरी कौल या ठिकाणी लागणार आहे, कारण आंगणेवाडीमधनं भराडी देवीचा जो कौल घेण्यासाठी भक्तगण या ठिकाणी उतरतात आणि जे निवडणूक रिंगणात उतरलेले उमेदवार आहेत त्यांना देवीने आपल्या बाजूने कौल लावा अशा सर, मी तुम्हाला प्रकारची थोडंसं अपेक्षा आहे. थांबवते. एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. प्रतिक्रिया विजयी उमेदवारांची आलेली आहेत. जे राजेश जाधव आहे तळेरेतून पंचायत समितीचे उमेदवार होते आणि त्यांचा विजय झालेला आहे, त्यांची प्रतिक्रिया आपण पाहतोय. थेट जाऊया तळेरेत. मी प्रतिक्रिया एवढी देतो की माझे जे मतदार आहेत ते मतदारांचं खरोखर आभार व्यक्त करतो. आणि आम्ही ग्रामीण भागात राहणारे आम्ही कार्यकर्ते आणि खरोखर मतदारांनी एकदम भरपूर मला मतदान देऊन मला विजय आज संपन्न केलेला माझा. आणि माझे जे नेतेजी राणे माझ्यावरती विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला मी सार्थ गेलो. आणि राणेसाहेब, आमचे मोठे राणेसाहेब यांनी पण माझ्यावरती विश्वास ठेवला आणि म्हणून मी आज या पंचायत समितीचा निवडणूक मी जितू शकलो आणि विश्वास होता त्यांचा माझ्यावरती. आपला हा कार्यकर्ता चांगला, एवढा मला 20 वर्षाचा मला न्याय मिळाला आणि मी तो सार्थ ठरवला. मी 1960 मतांनी मी विजय झालो. तुमच्यासमोर कोण उमेदवार होते, कुठल्या पक्षाचे? माझ्या सामने काँग्रेसचे उमेदवार वरुणकर म्हणून होते तळ्यातून, आणि तेही तुल्यबळाचे उमेदवार होते. त्यांचंही काम चांगलं होतं आणि त्यांनाही मी शुभेच्छा देतो आणि त्यांचंही कामाला मी कुठेतरी चांगलं म्हणतो. मी फक्त व्हिज्युअल असे दाखवा. हे तळेरेचे पंचायत समितीचे उमेदवार, भाजपचे विजयी उमेदवार यांच्या माध्यमातून भाजपनं पहिलं तळेरेमध्ये खातं खोललेलं आहे. पहिलं म्हणता येणार नाही, खरं तर बिनविरोध सुद्धा या कणकवली पंचायत समिती मतदारसंघामध्ये झालेले होते. मात्र जी मुख्य मतमोजणी होते किंवा जे प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात होते त्यापैकी हा पहिला विजय जो आपण कणकवली मतदारसंघामधून पाहतोय, पंचायत समितीचा आपण जो पाहतोय त्यामधून हे उमेदवार विजयी झालेले होते आणि त्यांनी प्रतिक्रिया दिलेली होती. अगदी त्यांनी जे आपण म्हणतो की स्पोर्ट्समनशिप म्हणतो ते सुद्धा त्यांनी दाखवलेलं आहे. जे आपल्या समोर उमेदवार होते, काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांच्या समोर जे त्यांना टक्कर देत होते त्यांचं सुद्धा त्यांनी कौतुक केलेलं आहे. आपल्या नेत्यांचे आभार तर मानलेच, पण अशी सुद्धा त्यांनी एक आदर्श सुद्धा घालून दिलेला आहे. त्यामुळे या उमेदवारांचं विशेष कौतुक करायला आपल्याला हरकत नाही, कारण सध्याचं जे आपण राजकारण पाहतोय त्या तुलनेत जेव्हा अशा पद्धतीनं सिंधुदुर्गची संस्कृती, राजकीय संस्कृती जपली जाते आणि अशी जेव्हा
दृश्य दिसतात तेव्हा ते कुठेतरी एक भावनिक क्षण आपल्याला म्हणायला हरकत नाही किंवा कौतुकाचा क्षण म्हणायला आपल्याला हरकत नाही. पुढचे अपडेट आपण पाहणार आहोत. खांबाळे पंचायत समिती मतदारसंघात भाजपचे मंगेश लोके आघाडीवर आहेत, तर लोरेत सिद्धेश रावराणे यांची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. हे सुद्धा अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी दिलेल्या माहितीनुसार खांबाळे पंचायत समिती मतदारसंघात भाजपचे मंगेश लोके जे आहेत ते आघाडीवर आहेत. मंगेश लोके यांनी काही काळापूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. अनेक वर्ष ते शिवसेना म्हणजे ठाकरे शिवसेनेची धुरा सांभाळत होते. महत्त्वाचा चेहरा होते ते ठाकरे शिवसेनेसाठी आणि त्यानंतर अचानक त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना उमेदवारी सुद्धा भाजपकडून मिळाली. नितेश राणे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झालेला होता आणि त्यामुळे ठाकरे शिवसेनेला लोरेमध्ये धक्का बसलेला होता. खांबाळे पंचायत समितीमध्ये धक्का बसलेला होता आणि मंगेश लोके मात्र सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूला काही अपडेट आपल्याला पाहायचे आहेत. वैभववाडीत पहिल्या फेरीत महायुतीचे सर्व उमेदवार हे आघाडीवर असल्याची माहिती मिळते. श्रीधर साळुंखे वैभववाडी प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार वैभववाडीत पहिल्या फेरीत महायुतीचे सर्व उमेदवार आघाडीवर असल्याची माहिती मिळते. तर दुसऱ्या बाजूला सावंतवाडीमधून सुद्धा काही माहिती मिळते. निवडणूक आयोगाचा गोंधळलेला कारभार इथून दिसून येतोय. आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस तिथं घटनास्थळी आहेत, मतमोजणीच्या ठिकाणी उपस्थित आहेत. सावंतवाडी जिमखाना मैदान इथं मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. मात्र त्यांनी दिलेल्या माहितीनुसार निवडणूक आयोगाचा गोंधळलेला कारभार दिसून येत असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेली आहे. आकडेवारी ही मिळत नसल्याची माहिती त्यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जे अपक्ष उमेदवार होते त्यांनी मात्र विजयाच्या घोषणा हे आतापासून द्यायला सुरुवात केलेली आहे अशी सुद्धा माहिती आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेली आहे. नेमकं सावंतवाडीच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये काय काय घडतंय, तिथं काय सुरू आहे, उमेदवारांचा कसा जल्लोष सुरू आहे, कोण आघाडीवर आहे याची सुद्धा माहिती आपल्याला मिळवायची आहे. एक महत्त्वाची माहिती येते आहे सावंतवाडीमधून. सावंतवाडीमध्ये आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेल्या माहितीनुसार कलंबिस्तमधून अपक्ष उमेदवार आहेत ते प्रथमेश सावंत त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विनायक गावस यांनी ज्या पद्धतीनं माहिती दिली होती की अपक्षांनी विजयाच्या घोषणा या द्यायला सुरुवात केलेली होती मतमोजणी सुरू असताना, मोठे मोठे गारकेले गंमतमध्ये अशा त्या घोषणा सुरू झालेल्या होत्या आणि त्याचवेळी आता पहिला कल जो येतोय सावंतवाडी मतदारसंघामधून तिथून अपक्षांनी बाजी मारलेली आहे. कलंबिस्तमधून अपक्ष उमेदवार प्रथमेश सावंत त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्या अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. अपक्षांनी जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे. माडखोल जो मतदारसंघ आहे तिथले जे अपक्ष उमेदवार होते त्यांनी विजयी घोषणा द्यायला सुरुवात केलेली आहे. हा सगळा जल्लोष आपण पाहणार आहोत. थेट जाऊया सावंतवाडी मतदारसंघात. आपण
आपण जल्लोष पाहिलेला आहे. सावंतवाडी मतदारसंघामध्ये हा सगळा जल्लोष सुरू आहे. माडखोल मधले जे अपक्ष आहेत ते जेव्हा त्यांना कळालं की ते आघाडीवर आहेत तेव्हा हा जल्लोष सुरू झालेला आहे. आता हा जल्लोष विजयामध्ये परिवर्तित होतोय का, आघाडीचा जल्लोष हा विजयाच्या जल्लोषामध्ये परावर्तित होतोय का, याची माहिती अगदी काही वेळातच मिळणार आहे. पण सुरुवातीला आता माहिती घेऊयात मालवणात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आडवली मालडी जिल्हा परिषद मतदारसंघातून सोनाली सुनील घाडीगावकर यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला वैभववाडीमधून सुद्धा महत्त्वाचे अपडेट येत आहेत. पहिल्या फेरीत भाजपचे देवानंद पालांडे 97, ठाकरे शिवसेनेचे उमेदवार जितेंद्र तळेकर 48, रुपेश गुरव 6, वसंत मोरे 5 आणि नोटाला 1, तर भाजपचे पालांडे आहेत यांची 49 मतांची आघाडी असलेली आपल्याला पाहायला मिळते. शिवसेनेच्या उमेदवार आहेत मालवणमध्ये सोनाली घाडीगावकर यांचा विजय झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. हाय व्होल्टेजची लढत होती आणि या हाय व्होल्टेज लढतीमध्ये मात्र शिवसेनेच्या उमेदवार सोनाली घाडीगावकर यांनी विजय मिळवलेला आहे. आताची महत्त्वाची मोठी ब्रेकिंग आपण पाहतोय. दुसऱ्या बाजूला कलंबिस्तमध्ये शिवसेना आणि ठाकरे गटाला मात्र जोरदार धक्का बसलेला आहे. कलंबिस्तमध्ये जी लढत होती ती आपण पाहणार आहोत. अपक्ष उमेदवार प्रथमेश सावंत यांचा विजय झालेला आहे. कलंबिस्तमध्ये पंढरी राऊळ जे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार होते. दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे म्हणजे शिंदे शिवसेनेचे उमेदवार होते रमाकांत राऊळ हे या निवडणुकीच्या रिंगणात होते. तिथं मात्र अपक्षांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूला आडवली मालडी जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेच्या सोनाली घाडीगावकर यांचा विजय झालेला आहे. सोनाली घाडीगावकर या शिवसेनेच्या उमेदवार आहेत, त्यांचा विजय झालाय. दुसऱ्या बाजूला वैभववाडीमधून अपडेट येत आहे. वैभववाडीत कोळपे पंचायत समिती मतदारसंघातून पहिल्या फेरीत भाजपच्या सुवर्णा संसारे 159 मतं, शिवसेनेच्या रिहाना काझी 19 मतं, नोटाला 2. त्यामुळे संसारे भाजपच्या उमेदवार आहेत. महेश संसारे यांच्या त्या पत्नी आहेत, त्यांना 140 मतांनी त्यांची आघाडी आहे. त्यामुळे हे सगळे कल आपण जाणून घेणार आहोत. वैभववाडीमधून परिपूर्ण निकाल हाती आलेला नाही. सुरुवातीला काही आघाडीवर असल्याची माहिती मिळते. दुसऱ्या बाजूला मालवणमधून सुपरफास्ट अपडेट येत आहेत. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांनी दिलेल्या माहितीनुसार शिरवंडे पंचायत समिती मतदारसंघातून शिवसेनेचे दीपक चव्हाण हे विजयी झालेले आहेत. शिरवंडे मतदारसंघ पंचायत समिती मतदारसंघ तिथून दीपक चव्हाण यांचा विजय झालेला आहे. शिंदे शिवसेनेचे ते उमेदवार आहेत. शिरवंडे मालवण पंचायत समिती मतदारसंघातून दीपक चव्हाण यांचा विजय झालाय, जे शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. वैभववाडीत नुकतेच आघाडीवर आहेत, तो कल आपल्या हाती काही वेळानंतर येणार आहे. मात्र मालवणमधून सुपरफास्ट हाती येतोय. निवडणूक आयोगाकडनं सुपरफास्ट अपडेट दिले जातात. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम आमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतात. सुरुवातीला वैभववाडीत आघाडीवर माहिती आहे, मात्र परिपूर्ण माहिती हाती आलेली नाही आहे. दुसऱ्या बाजूला कुडाचे सुद्धा अपडेट हाती आलेले आहे. जिल्हा परिषद मतदारसंघ वेताळ बांबर्डे टपाली मतदानाचा निकाल आपल्या हाती आहे. नागेश आहीर यांना 24 मतं पडलीत, बाजीराव झेंडे यांना 13 मतं पडली आहेत. वेताळ बांबर्डे पंचायत समितीमध्ये आवळेगावमधून श्रावणी तेरसे 10 मतं, योगिता पवार 7 मतं. वेताळ बांबर्डेमध्ये समृद्धी कदम 11 मतं, अश्विनी सावंत 5 मतं, सुष्मिता बांबर्डेकर यांना 4 मतं पडलेली आहे. दुसऱ्या बाजूला आपण अपडेट पाहतो आहोत. खारेपाटणमधून महत्त्वाची अपडेट हाती येते आहे. कणकवलीतून दुसरा निकाल सुद्धा हाती आलेला आहे. खारेपाटण पंचायत समिती मतदारसंघातून शिंदे शिवसेनेचे गुरुप्रसाद शिंदे हे विजय झालेले आहेत. 179 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. कणकवलीतली ही आपण अपडेट पाहतोय. कणकवलीमध्ये दुसरा निकाल आपल्या हाती आलेला आहे. कणकवलीचे जे निकाल येत आहेत आपल्या हाती, आपण पाहिलं तर सुरुवातीलाच त्या ठिकाणी बिनविरोधचा मोठा करिश्मा जो होता तो विधानसभेचे त्या ठिकाणचे आमदार आणि मंत्री नितेश राणे यांनी करिश्मा केलेला होता. कारण सगळ्यात जास्त सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जे या ठिकाणी बिनविरोध जिल्हा परिषदचे उमेदवार आलेले आहेत निवडून, ते 7 जिल्हा परिषदचे उमेदवार हे फक्त कणकवली विधानसभेमध्ये होते. अगदी जो बिनविरोध पॅटर्न होता तो भाजपचे अनेक उमेदवार तिथं बिनविरोध झाल्याचं आणि आता निकाल सुद्धा जो आहे आताचा लागतोय तो सुद्धा आपल्याला त्या मतदारसंघामध्ये भाजप आणि शिवसेना महायुतीच्या बाजूने लागतोय, पण सावंतवाडीमध्ये वेगळं चित्र बरोबर. अपक्ष उमेदवार जे आहेत जे विजयी झालेले आहेत कलंबिस्त मतदारसंघातून प्रथमेश सावंत यांची विजयाची प्रतिक्रिया सुद्धा आपल्या हाती आलेली आहे. थेट पाहूयात अपक्ष उमेदवार जे विजयी झालेले आहेत प्रथमेश सावंत ते नेमकं काय म्हणतात.
आणि पूर्ण कलमीस गावच नाही तर 5ही गावातले सर्व ग्रामस्थ, माझे सर्व मित्र, युवा वर्ग सर्व आमच्या मागे होते आणि मला या विजयाची आशा होतीच. आणि हा विजय माझ्यासाठी काही म्हणजे आपल्याला अविस्मरणीय विजय आहे माझ्यासाठी. आणि सर्व ग्रामस्थांचे, कलमीस ग्रामस्थांचे आणि 5ही पंचक्रोशीचे मी आभार मानतो की एक युवा नेतृत्वाला तुम्ही संधी दिली आहे आणि मी या संधीचं मी सोनं करून दाखवेन. ही विनंती. जिल्ह्यातील किंवा ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठल्या नेत्यांचे तुम्ही आभार मानता? मी नेत्यांचे म्हणजे सर्वच नेत्यांचे आभार मानू, तसेच प्रत्येक एका म्हणजे माणसाचं, जे व्यक्तीने आम्हाला मतदान केलं, जे प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्ष सगळ्यांनीच साथ दिली आपल्याला, त्याबद्दल मी सगळ्यांचेच आभार मानतो. धन्यवाद. जसं आपण सुरुवातीपासून सांगत होतो, अपक्षांची महत्त्वाची भूमिका राहणार आहे आणि त्याच पद्धतीचा निकाल सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. अपक्ष उमेदवार अगदी तरुण चेहरा आहे हा प्रथमेश सावंत, ते विजयी झालेले आहे कलंबिस पंचायत समिती मतदारसंघातून. त्यांनी विजयाची खात्री होती असं सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. तरुण असून अनेक मोठ्यांना फाईट दिलेली आहे, त्यांनी दिग्गज नेत्यांना फाईट दिलेली आहे. त्यामुळे त्यांचं जी भूमिका राहणार आहे ती नेमकी कोणाला साथ देणार आहे, ते भाजपकडे जाणार आहे, शिंदे शिवसेनेकडे जाणार आहेत की नेमकी आणि कोणाला साथ देणार आहेत, की तटस्थ भूमिका ठेवणार आहेत, ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. अगदी काही काळानंतर हे सुद्धा अपडेट आपल्या हाती येणारच आहेत. पण आता देवगडमधून सुद्धा महत्त्वाचे अपडेट हाती आलेले आहेत. देवगडात पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे उमेदवार संजय बोंबडी यांचा विजय झालेला आहे. महत्त्वाची अपडेट आपण देवगड जिल्हा परिषद मतदारसंघातून पाहतोय. पुरळचे जिल्हा परिषदेचे उमेदवार, भाजपचे उमेदवार संजय बोंबडी यांचा विजय झालेला आहे. आमचे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार देवगडातून पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचे संजय बोंबडी यांचा विजय झालेला आहे. ही आपण थेट दृश्य पाहतोय. मतमोजणीच्या ठिकाणी अनेकचे उमेदवार आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते ताटकळत उभेही आहेत आणि धाकधूक सुद्धा आहे. विजयाचा जल्लोष काही ठिकाणी सुरू देखील झालेला आहे आणि मात्र अनेकांना प्रतीक्षा सुद्धा आहे. जसा जसा निकालाचा काळ हा पुढे जात राहणार आहे तशीच ही धाकधूक आणखीन वाढणार आहे. मतमोजणीची रंगत आणखीन वाढणार आहे. दिग्गज या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते, त्यामुळे नेमकं कोणाला साथ हा मतदारानं दिलेला आहे, कोणाला कौल मिळालेला आहे, याचं सगळं चित्र हे अगदी काही काळानंतर आपल्या समोर असेल. मात्र महत्त्वाचे कल आणि अपडेट आपण पाहतोय. आतापर्यंत महत्त्वाचे अपडेट आपण पाहिलेले होते. देवगडात पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघातून संजय बोंबडी यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला मालवणमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघातून आडवली मालडी मतदारसंघातून शिवसेनेच्या विजयी उमेदवार सोनाली घाडीगावकर यांचा विजय झालेला आहे. महत्त्वाची आपण अपडेट पाहतोय. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की मालवण पंचायत समिती मतदारसंघातून शिरवंडेच्या शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते दीपक चव्हाण यांचा विजय झालेला आहे. एका बाजूला भाजपला सुद्धा कल मिळतो अनेक मतदारसंघांमध्ये, तर मालवणमध्ये मात्र काहीसं वेगळं चित्र आपल्याला सर इथं पाहायला मिळत आहे. मालवणमध्ये कुठेतरी शिंदे शिवसेनेला हा कौल दिल्याचं मतदारांनी आपल्याला दिसून येत आहे. आडवली मालडी जिथं हाय व्होल्टेज लढत होती, सोनाली घाडीगावकर या शिवसेनेच्या उमेदवार तिथं निवडणूक रिंगणात होत्या, त्यांचा विजय झाला आहे. दुसऱ्या बाजूला पहिले जे कल आले आहेत पंचायत समितीचे, तिथं सुद्धा आपण पाहतोय नक्कीच शिरवंडेच्या ज्या दीपक चव्हाण आहेत, शिंदे शिवसेनेचे उमेदवार दीपक चव्हाण, त्यांचा सुद्धा विजय झालेला आहे. जुईली मालवणमध्ये तसं बघायला गेलं तर कुडाळ मालवणमध्ये खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात उबाटा विरुद्ध शिंदे शिवसेना अशी लढत होती. बाकी कणकवली विधानसभेमध्ये महायुतीचा या ठिकाणी बोलबाला होता. सावंतवाडीमध्ये अपक्षांचा बोलबाला चाललोय. पण कुडाळ विधानसभेमध्ये खरं तर निलेश राणे विरुद्ध वैभव नाईक हे आमने सामने होते आणि त्यांनी कुडाळ तालुक्यातील एकही जागा आपण पाहिली तर बिनविरोध झालेली नव्हती. पंचायत समितीचे असू दे, जिल्हा परिषदेचे असू दे, कुडाळ आणि मालवण दोन्ही तालुक्यांमध्ये थेट लढत होत होती उबाटा आणि शिंदे शिवसेना. आणि त्या ठिकाणी निलेश राणेंचं नेतृत्व आहे ते या ठिकाणी जनतेने मान्य केल्याचं पहिल्या निकालांमध्ये आपल्याला प्रथमदर्शनी स्पष्ट होतंय. जे आतापर्यंतचे निकाल हाती आलेत त्या ठिकाणी शिंदे शिवसेनेत सरची मारल्याचं या ठिकाणी चित्र दिसतंय. आणि सावंतवाडीमध्ये जे आपण बोलत होतो तर त्या ठिकाणी माडखोलमध्ये जो विजय आहे, खरं तर त्या ठिकाणी जिल्हा बँकेचे संचालक रवींद्र मडगावकर यांना मोठा धक्का आहे. जोईली त्यांच्या सौभाग्यवती जिल्हा परिषदच्या रिंगणात उतरलेले होते आणि त्या ठिकाणी अपक्ष आघाडीवर
रेषेवर आहेत, कारण आतापर्यंत जो निकाल आहे त्याला पंचायत समितीचे अपक्ष या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेचं चित्र सुद्धा त्याच अनुषंगाने या ठिकाणी हाती येऊ शकतं. आणि सावंतवाडीमध्ये अपक्षांचा बोलबाला राहतो की महायुती बाजी मारते हे पाहूया आपण, पण कुडाळमध्ये तर सध्या तरी तू म्हणतेस तसं शिंदे शिवसेना आणि निलेश राणेंचं या ठिकाणी नेतृत्व जनता मान्य करत असल्याचं प्रथमदर्शनी आपल्या समोर होते. अजून बरेच निकाल हाती यायचे आहेत. अगदीच आपण जल्लोष पाहणार आहोत. अपक्ष जे उमेदवार होते जे विजयी झालेले आहेत, प्रथमेश सावंत यांच्या विजयाचा जल्लोष आपण थेट पाहूयात आपल्या स्क्रीनवर.
तर हा पण जल्लोष पाहिलेला होता सावंतवाडी मतदारसंघामधून. महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय. आपण जिल्हा परिषद मतदारसंघात टपाली मतदानात शिवसेनेच्या यज्ञा साळगावकर आघाडीवर आहेत. साळगावकर यांना 9 मतं पडलेली आहेत, तर वंदना किनळेकर यांना 3 मतं पडलेली आहेत. महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय सावंतवाडी आता मतदारसंघातून. आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेल्या माहितीनुसार माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषदेच्या शिवानी नाईक अपक्ष यांना 4327 मतं पडलेली आहेत. भाजपच्या सुप्रिया मडगावकर यांना 3480 मतं पडलेली आहेत. त्यामुळे सध्या आघाडीवर किंवा विजयी आपण म्हणू शकतो ती नेमकी माहिती आपल्याला आमचे प्रतिनिधी विनायक गावस देतील. त्यानुसार सध्या तरी शिवानी नाईक अपक्ष आहेत त्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे. पंचायत समितीमध्ये कलंबिस जे विजयी उमेदवार आहे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना 2613 मतं पडलेली आहेत, त्यांचा विजय झाला. त्यांच्या समोरचे जे उमेदवार होते शिवसेनेचे रमाकांत राऊळ त्यांना 1414 मतं पडलेली आहे. दुसऱ्या बाजूला माडखोलच्या अवनी राऊळ ज्या अपक्ष उमेदवार आहेत त्यांना 1920 मतं पडलेली आहेत. भाजपच्या अनिता राऊळ यांना 1216 मतं पडलेली आहेत. यावरून जर आपण पाहिलं तर सावंतवाडी मतदारसंघामध्ये विशेषतः माडखोल मतदारसंघामध्ये जो अपक्षांचा बोलबाला आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. माडखोल जिल्हा परिषदेच्या ज्या उमेदवार आहेत अपक्ष उमेदवार शिवानी नाईक यांचा विजयाकडे वाटचाल दिसते, तर माडखोलच्या अवनी राऊळ अपक्ष उमेदवार आहेत त्यांची सुद्धा विजयाकडे वाटचाल दिसते. तर दुसऱ्या बाजूला कलंबिस्तमध्ये प्रथमेश सावंत अपक्ष उमेदवार आहेत त्यांचा विजय तर आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला महायुतीला मोठा धक्का बसलाय. तिन्ही अपक्ष उमेदवार जे आहेत ते विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. माडखोल मतदारसंघातून अगदी धक्कादायक निकाल आपल्याला म्हणायला हवेत. अपक्षांनी इथं बाजी मारलेली आहेत आणि ठाकरे शिवसेना तर आहेच, शिवसेना आहे शिंदेची शिवसेना आणि महायुती म्हणजे भाजप त्यांनाही मोठा धक्का या निमित्तानं बसलेला आहे. आडेली जिल्हा परिषद मतदारसंघाचे सुद्धा सर आपण अपडेट घेऊया, त्यानंतर आपण आपल्या पुढच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात टपाली मतदानात अपक्ष जे आहेत विजय नाईक ते आघाडीवर आहेत. विजय नाईक यांना 6 मतं तर समिधा नाईक आहेत त्यांना 1 मतं पडलेली आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय तुळस जिल्हा परिषद मतदारसंघात काटेकी टक्कर आहे. टपाली मतदानात शिवसेनेच्या योगिता परब यांना 7 मतं पडलेली आहेत. अपक्ष उमेदवार जे आहेत सुजाता पडवळ यांना 7 मतं पडलेली आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूला तुळस जिल्हा परिषद मतदारसंघात काटेकी टक्कर दिसून येते आणि हाय व्होल्टेज मतदारसंघ होता माडखोल जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. इथं मात्र अपक्षांचा बोलबाला आपल्याला पाहायला मिळतोय. महायुतीला मोठा धक्का बसला आणि तिन्ही अपक्ष उमेदवार भाजप अपक्ष आहेत ते विजयी झालेले आहेत. आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीला माडखोल जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघात मोठा धक्का असून अपक्ष उमेदवारांचा विजय झालेला आहे. पुन्हा एकदा मी नावं सांगते आमच्या सर्व दर्शकांना. माडखोल मतदारसंघातून जिल्हा परिषदेसाठी शिवानी नाईक अपक्ष आहेत त्यांना 4327 मतं पडलेली आहेत, त्यांचा विजय झालाय. अपक्ष उमेदवार त्यांच्या विरोधात भाजपच्या सुप्रिया मडगावकर होत्या, त्यांना 3480 म्हणजे दोन्ही बाजूला कुठेतरी काटेकी टक्कर दिसते आणि तिथे मात्र बाजी मारलेली आहे ती अपक्षांनी. पंचायत समिती कलंबिस्त मधून प्रथमेश सावंत अपक्ष उमेदवार आहेत ते 2613 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला माडखोलच्या अवनी राऊळ अपक्ष उमेदवार होत्या त्यांना 1900 मतं पडून त्यांचा देखील विजय झालेला आहे. सर आपण हे अपडेट पाहिल्यात. जुली आपण मगाचपासून बोलत होतो खरं तर सावंतवाडी विधानसभेमध्ये जी आता निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची होते त्याच्यामध्ये अपक्षांचा जो होता जी आपण अदृश्य शक्तीवर या संपूर्ण निवडणुकीमध्ये बोललं गेलं तर या अपक्षांच्या मागे जी अदृश्य शक्ती होती आणि त्याचा आज रिझल्टमध्ये ते परिवर्तन झाल्याचा आपल्याला पहिला निकाल जो आला. कारण जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद आणि थेट दोन्ही पंचायत समिती सुद्धा जागा या मतदारसंघाचं आपण विश्लेषण करूया. थोडंसं थांबवते. वैभववाडीतून काही महत्त्वाची अपडेट हाती आलेली आहे. वैभववाडीत पहिल्या फेरीत भाजपच्या श्रावणी रावराणे आहेत, साची कोलते आहेत, त्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे सध्या वैभववाडीमध्ये. म्हणजे जर आपण सावंतवाडी आणि इतर भागाचं जर तुलना केली तर प्रत्येक ठिकाणी काही वेगळंच चित्र आपल्याला पाहायला मिळतं. एकीकडे महायुतीचं पारडं जड आहे, एकीकडे भाजपचं वेगवेगळे जर पक्ष बघितले तर भाजपचं पारडं जड आहे. सावंतवाडीमध्ये मात्र काही वेगळंच सुरू आहे. अपक्ष फॅक्टर चालू आहे तिथं. तर या पद्धतीनं जर आपण पाहिलं तर दुसऱ्या बाजूला
कुठेतरी साची कोलतेचं आपण म्हटलं जे वैभववाडीतले आपण अपडेट म्हणत होतो, तर ठाकरे शिवसेनेच्या शुभांगी सरवणकर आहेत ज्यांना मोठा एक वारसा आहे आणि ज्या सगळ्या सामाजिक कार्यामध्ये ते अग्रेसर असतात, तिथं मात्र शुभांगी सरवणकर या पिछाडीवर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. स्मिता पाटील सुद्धा ज्या उमेदवार आहेत त्या सुद्धा पिछाडीवर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूला ज्या आपण आडवली मतदारसंघाचा विचार करत होतो, जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेच्या सोनाली सुनील घाडीगावकर यांचा मात्र 723 मतांनी विजय झालेला आहे. कणकवलीमधून गुरु शिंदे जे विजयी उमेदवार आहेत त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला पाहायची आहे. थेट जाऊयात आपण कणकवलीत. महायुतीचा विजय असो, शिवसेना जिंदाबाद, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, नितेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, नीलेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काय शिंदे साहेब आपला विजय झालेला आहे, काय पहिली प्रतिक्रिया असेल? काय नाही, सर्वप्रथम मी पहिले माझ्या पंचायत समितीच्या मतदारांचे मी आभार मानतो. त्यांनी जो माझ्यावर जो विश्वास दाखवला तो विश्वास मी सार्थक ठरवीन. मी त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करेन. आज शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे, अशाच वेळी तुम्ही शिवसेनेकडून पहिलीच ही जागा मिळते, काय सांगाल? वाढदिवसाची भेट दिली काय? हो, ही नक्कीच सांगेन. आज शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि ही माझ्याकडून त्यांना एक पहिलीच गिफ्ट आहे माझ्याकडून. आज माझा विजय म्हणजे आज माझा विजय म्हणजे खारेपाड्यांमध्ये सगळे विरोधक एकत्र होऊन आज मला जो काय पाडण्याचा प्रयत्न चालला होता, तर त्या विरोधकांना पण मी एवढंच सांगेन की तुम्ही सुज्ञ आहेत आणि विकास तो आज हे शिवसेना भाजप युतीच विकास करतोय. आज विकास कोण करू शकतो याच्याकडे जरी लक्ष द्या आणि इथून पुढची निवडणूक येईल त्यावेळी विकासाच्या बाजूने तुम्ही उभे राहा. ठाकरे शिवसेनेचे उमेदवार काय सांगाल? काय नाही, त्यांना त्यांच्याच लोकांनी बळीचा बाकरा केलाय उभाटाच्या लोकांनी. आज उभाटा जो आमचा उमेदवार होता, अपेक्षा होता, तो महायुतीचा एक उमेदवार होता आणि आज ते त्यांना साधी निष्ठा पण राखता आली नाही. सगळे नुसते म्हणजे पक्षाची त्यांना काय हेच काळजीच नाही त्यांना, म्हणून आज त्यांचा पराजय झालेला आहे. त्यांच्या माणसांनी त्यांचा बळी घेतला म्हणजे ठाकरे सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला मदत केली का? नाही, मला नाही मदत केली, ते समोरच्याच मदत केली. 126 मतांनी तुमचा थोडक्यात विजय झालेला आहे असं एकंदरीत दिसतंय. हा, विजय तो विजयच आहे. एक मत नसून ते 126 मतांना असतो. विजय तो विजयच असतो. समोरचे उमेदवार देखील त्या पद्धतीने उतरले होते. हा, दाखवलं ना, आम्ही त्याच्यापेक्षा आम्ही उतरलो होतो. ही अगदी आपण तिखट प्रतिक्रिया पाहिली. खरं तर शिंदे शिवसेनेचे उमेदवार होते ते खारेपाटणमधून पंचायत समितीच्या खारेपाटण पंचायत समिती मतदारसंघातून ते उभे होते. गुरुप्रसाद शिंदे म्हणून त्यांची आपण ही प्रतिक्रिया पाहिली. अगदी तिखट प्रतिक्रिया त्यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. थेट त्यांनी सांगितलं की माझा विजय झालेला आहे, मात्र या विजयामध्ये अनेकांनी मला पाडण्याचा सुद्धा प्रयत्न केला. जे आपल्या सोबत होते त्यांनी पाडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कुठेतरी एकदा ही सगळी जुगलबंदी किंवा आरोप प्रत्यारोप जे आहेत ते या निमित्तानं आता सुरुवात झालेले आहेत. त्यांनी हे सुद्धा सांगितलंय कमी मतांनी काही असे ना का, पण विजय हा विजय असतो. अगदी त्या सगळ्याबाबत ते बोलत होते आणि त्यांनी अगदी तिखट प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहेत. आपल्या विरोधकांना त्यांनी विजयातून सडेतोड उत्तर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दुसरीकडे एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे नेरूर मतदारसंघातून रुपेश पावसकर जे आहेत ते दुसऱ्या फेरीनंतर 125 मतांनी आघाडीवर आहेत. जे कधी काळी शिंदे शिवसेनेचे उमेदवार तिथं संजय पडते आहेत, मातब्बर नेते आहेत शिंदे शिवसेनेचे. एक मोठा चेहरा आहे शिंदे शिवसेनेचा, ते मात्र पिछाडीवर आहेत आणि त्यांना जी टक्कर देतात. नेरूर मतदारसंघ पहिल्यापासून तिथे चर्चेत आला होता. तिथं अगदी ग्रामविकास आघाडी सुद्धा झालेली होती आणि त्याचाच परिपाक म्हणून आपल्याला दिसतोय. रुपेश पावसकर आहेत ते सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे. दुसऱ्या बाजूला वेंगुर्ल्यातून महत्त्वाचे अपडेट येतात. वेंगुर्ल्यात जिल्हा परिषद मतदारसंघात मनवेल फर्नांडिस आणि रेडी जिल्हा परिषद मतदारसंघातून प्रितेश राऊत टपाली मतदानात आघाडीवर आहे. उभा दांड्यात भाजपच्या मनवेल फर्नांडिस यांना 6 तर ठाकरे शिवसेनेच्या संजय गावडे यांना 2 मतं, रेडी मतदारसंघात भाजपच्या प्रितेश राऊळ यांना 8 मतं, तर अपक्ष किरण पालियेकर यांना 3 मतं, ठाकरे शिवसेनेच्या नामदेव राणे यांना 3 मतं पडलेली आहेत. पुढची आपण आकडेवारी आणि माहिती मिळवतोय ती म्हणजे पुरळ पंचायत समिती मतदारसंघातून भाजपच्या संजना आळवे यांचा विजय झालेला आहे. पहिल्या फेरीत वैभववाडीतून आमचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी दिलेल्या माहितीनुसार
पहिल्या फेरीत भाजपच्या सिद्धी सुतार 166 मतांनी आघाडीवर आहेत. रिद्धी सुतार यांना एकूण जी मतं पडलेली आहेत ते 366 मतं पडलेली आहेत आणि दिव्या पाचकुडे आहेत त्यांना 200 मतं पडलेली आहेत. आता ओरोसमधून माहिती मिळते आहे. ओरोसमध्ये टपाली मतदानात ओरोस मतदारसंघात सुप्रिया वालावलकर 34 मतं त्यांना पडलेली आहेत टपाली मतदानात. तर जान्हवी सावंत ज्या मागच्या टर्ममध्ये तिथं विजयी उमेदवार होत्या, त्यांचा विजय झालेला होता, त्या जान्हवी सावंत त्यांना 19 मतं पडलेली आहेत. त्यामुळे सध्या तरी टपाली मतदानात सुप्रिया वालावलकर आहेत त्या आघाडीवर असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. हे सगळे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सर जुली, नेरूरचं जो आपल्यासमोर पहिली मतदानाची आकडेवारी जी समोर आली त्या ठिकाणी संजय पडते शिवसेनेचे बलाढ्य नेते आहेत, स्वतः निलेश राणे यांच्या जवळचे आहेत, तरी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला जे रुपेश पावसकर आहेत, कारण ते सुद्धा शिंदे शिवसेनेमध्येच होते आणि त्यांनी त्यावेळी बंडखोरी केली आणि त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली. तर त्या ठिकाणी अधिकृत महायुतीचे उमेदवार आहेत संजय पडते, या ठिकाणी काही 125 मतांनी आपल्याला पिछाडीवर दिसतात. अगदी तसंच चित्र या ठिकाणी जे ओरस मतदारसंघात आहे ते सुद्धा त्या ठिकाणी दिसतंय. ओरस मतदारसंघात उबाटाच्या ज्या नेत्या आहेत शिवसेनेच्या त्या ठिकाणी जान्हवी सावंत पिछाडीवर दिसतात आणि या ठिकाणी महायुतीची आपल्याला जी आकडेवारी आहे ती या ठिकाणी अधिक दिसते. आणि हे चित्र जर बघितलं तर आपण कुडाळमध्ये जर विचार केला तर कुडाळमध्ये सुद्धा महायुतीचेच उमेदवार जे अपक्ष काही ठिकाणी उभे राहिलेले आहेत, जसे रुपेश पावसकर असतील ते महायुतीला टक्कर देतात. जसं माडखोलचं चित्र समोर आलं, माडखोलमध्ये महायुतीच्या अधिकृत उमेदवारांना अपक्षांनी जो या ठिकाणी टक्कर दिली आणि विजय मिळवला. त्याच्यानंतर अदृश्य शक्तीबाबत बोललं गेलं होतं आणि त्या ठिकाणी विजय झाल्यानंतर सुद्धा जे कार्यकर्ते होते त्यांनी विनोदजींच्या नावाचा त्या ठिकाणी जयघोष केला. त्याच्यामुळे नेमकं यांना रसद कोणी पुरवली आणि त्या ठिकाणी अपक्षांच्या मागे जे विनोदजी होते, कदाचित त्या ठिकाणी विनोद राऊळ असतील, कारण त्यांनी पूर्ण नाव जरी न घेतलेलं असेल तर रवींद्र चव्हाण यांचे अगदी जवळचे आहेत, रिलेटिव्ह आहेत आणि त्यांनीच या ठिकाणी बऱ्यापैकी जो पाठबळ होतं ते या उमेदवारांना दिलेलं होतं, जी अंतर्गत कुठेतरी आपल्याला कुरघोडी दिसली. कारण खरं तर या ठिकाणी महायुती झाल्यामुळे अनेक इच्छुकांना ज्या अधिकृत उमेदवारी पाहिजे होती ती मिळाली नव्हती आणि त्याचं आपल्याला या ठिकाणी परिपाक जो आहे तो आपल्याला याचं विश्लेषण आपण टप्प्याटप्प्यानं करूयाच. अपक्षांना नेमकं कोणी साथ दिलेली होती, अदृश्य शक्ती कोण आहेत याची सुद्धा चर्चा ही पुढे जसा निकाल येत राहणार आहे, संपूर्ण आकडेवारी आपल्या हाती येणार आहे तसं आपल्याला विश्लेषण करता येईल. एक महत्त्वाचे अपडेट सर आपण पाहतोय, आमरड मतदारसंघ आहे, जिल्हा परिषदेचा आमरड मतदारसंघ, जो मगाशी आपण काही महत्त्वाचे अपडेट पाहिलेले होते. तिथं दीपलक्ष्मी पडते या दुसऱ्या फेरीत मात्र 337 मतांनी आघाडीवर आहेत. दुसऱ्या बाजूला आपण बोलत होतो तो म्हणजे नेरूर देऊळवाडा या भागाबद्दल. एकीकडे आपण बघतोय शिंदे शिवसेनेचे मातब्बर नेते संजय पडते मागे आहेत, दुसऱ्या बाजूला शिंदे शिवसेनेच्या उमेदवार दीपलक्ष्मी पडते या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. इथं काटेकी टक्कर खरं तर होती, हाय व्होल्टेज सामना होता आणि हा मतदारसंघ अगदी गाजला होता. तिथं मात्र दीपलक्ष्मी पडते या सध्या तरी आघाडीवर आहेत. अगदी संजय पडते यांच्याकडे सुद्धा काही कालावधी आहेत, अगदी काही फेऱ्या होत आहेत. आता ही दुसरी फेरी कदाचित तिथं चालू असेल, त्यामध्ये संजय पडते यांना सुद्धा कमबॅक करण्याच्या सुद्धा शक्यता आहेत. त्यामुळे पुढची काय नेमकी रणनीती झालेली असेल, तिथं नेमकं काय घडलेलं असेल, पुन्हा एकदा संजय पडते हे कमबॅक करतात का हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. मात्र महत्त्वाचे अपडेट आपण आता वैभववाडी मधून पाहूयात. वैभववाडीत आमचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी दिलेल्या माहितीनुसार लोरे पंचायत समिती मतदारसंघात पहिल्या फेरीत भाजपचे सिद्धेश रावराणे 70 मतांनी आघाडीवर आहे. त्याबरोबर सिद्धेश रावराणे यांना 95 मतं पडलेली आहेत, लक्ष्मण रावराणे यांना 25 मतं, अक्षय बागवे यांना 3 मतं पडलेली आहेत. त्यामुळे ही सुद्धा आकडेवारी आपण अशी जाणून घेत राहणार आहोत. अगदी म्हणजे आता आपण जो मतदारांचा कौल पाहतोय किंवा जर आपण आता मतमोजणीचा जो कौल पाहिला किंवा अपडेट जर आपण पाहतो तर इतर तालुक्यातून स्पष्टपणे आकडेवारी हाती येते आहे किंवा विजयी उमेदवार निदान समजत आहेत. मात्र वैभववाडीमध्ये स्पष्टपणे निकाल आपल्या हाती आलेला नाहीये. आता 11:30 वाजत आलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी त्याच्याही उत्सुकता आहे. वैभववाडीमध्ये नेमकं काय काय घडलं याची सुद्धा माहिती पूर्णपणे मिळालेली नाहीये. तर दुसऱ्या बाजूला वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा अशीच आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते. तिथं टपाली मतदानाची आकडेवारी, अधिकृत आकडेवारी जी आहे ती मिळालेली आहे. मात्र अजूनही ईव्हीएम मतमोजणीमध्ये कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, नेमकं कोण विजय झालेला आहे याचे स्पष्टपणे निकाल हाती आलेले नाहीये. तर देवगडमध्ये सुद्धा
बाजी मारत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे अपडेट सुद्धा आपण पाहणार आहोत. तर देवगडमधून काही महत्त्वाचे अपडेट हाती आलेले आहेत. देवगडात भाजपचे महायुतीचे पुरळ जिल्हा परिषद गटातून संजय बोंबडे यांचा विजय झालेला आहे. मगाशी आपण याची माहिती दिलेलीच होती. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला पुरळ पंचायत समिती गणातून भाजपच्या महायुतीच्या उमेदवार संजना आळवे यांचा विजय झालेला आहे. तिर्लोट पंचायत समिती मतदारसंघातून भाजपचे महायुतीचे उमेदवार आहेत ते रवी तिर्लोटकर यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. नागेश दुखंडे आमचे प्रतिनिधी देवगडातून त्यांनी अजून एक सावंतवाडीची महत्त्वाची आपल्या समोर या ठिकाणी अपडेट आलेली आहे. आंबोलीतून भाजपचा विजय झाल्याचं या ठिकाणी आपल्या समोर आलेलं आहे. अगदी अगदी आपण जर प्राथमिक माहिती आहे, आपण अजून त्याबद्दलची माहिती घेऊयात. मात्र सुरुवातीला आपण पाहतोय की भाजपचे महायुतीचे उमेदवार देवगडमधून रवी तिर्लोटकर यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर, आपण बोलत होतो आंबोलीबद्दल, त्याची पूर्णपणे प्राथमिक माहिती आहे की अधिकृत माहिती आहे, याबाबतची काही माहिती आपल्याला मिळालेली आहे का? नक्कीच आपल्याला जे आता विनायक गावस आपले फील्डवर आहेत त्यांनी या ठिकाणी अपडेट दिलेले आहे. आंबोलीत भाजपचा विजय आणि जो आपल्याकडे छायाचित्र आलेले तर त्या ठिकाणी संदीप गावडेंना या ठिकाणी उचलून घेऊन आनंदोत्सव साजरा केला जातोय. अधिकृत आपल्याला जी माहिती आहे ती थोड्याच वेळात मिळेल. जुली अजून दोडामार्गची सुद्धा अपडेट आपल्याकडे आलेली आहे. ज्या माटणे मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं तिथे बाबूराव धुरे आघाडीवर दिसत आहेत. मणेरी जिल्हा परिषदमध्ये महायुतीच्या साक्षी तळवडेकर हे आघाडीवर दिसत आहेत आणि साटेली भेडशी मतदारसंघामध्ये ज्या उबाटाच्या सुनंदा धरणे आघाडीवर दिसत आहेत. तर इथलं जर चित्र बघितलं तर दोडामार्गमध्ये एक उबाटा शिवसेनेला या ठिकाणी साटेली भेडशीमध्ये 2 जागा, माटणेमध्ये सुद्धा बाबूराव धुरे जे शिवसेनेचे उबाटाचे उमेदवार आहेत ते आघाडीवर दिसत आहेत. सर, थोडीशी माहिती यामध्ये मी ऍड करीन, ती म्हणजे पोस्टल मतदान जे झालं होतं त्याची माहिती दोडामार्ग मधून मिळालेली आहे. जी तुम्ही उमेदवारांचा उल्लेख केलाय ते पोस्टल मतांमध्ये आघाडीवर असल्याचं चित्र आहे, जी तुम्ही मगाशी नावं सांगितलेली होती. आपण थोडंसं पुन्हा एकदा आंबोलीचा विजय करूया. आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघात नेमकं काय घडलंय त्याची आपण माहिती मिळवूया. एक महत्वाची आणि मोठी माहिती सावंतवाडीच्या आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघातून आपल्याला पाहायला मिळते. आंबोली मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या शोभा गावडे यांचा विजय झालेला आहे, ज्या भाजपच्या उमेदवार आहे. आंबोली जिल्हा परिषदेचा आपण विचार करतोय. दुसऱ्या बाजूला शिंदे शिवसेनेच्या सुप्रिया गावडे यांचा तिथं पराभव झालेला आहे. आंबोली पंचायत समितीमध्ये आपण विचार करतोय तर मायकल डिसोजा जे शिंदे शिवसेनेचे उमेदवार होते त्यांचा तिथं विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला भाजपचे पराभूत उमेदवार शशिकांत गावडे तिथं त्यांचा पराभव झालेला आहे. आंबोली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होती आणि त्याचा परिपाक आपण पाहतोय. तर विलवडे पंचायत समिती मतदारसंघातून प्रशांत सुकी जे भाजपचे उमेदवार होते काही काळापूर्वीच त्यांनी ठाकरे शिवसेना किंवा शिवसेनेतून खरं तर भाजपमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर त्यांना तिथं उमेदवारी दिलेली होती. ती आपण माहिती मिळतोय. महत्त्वाचे मोठे अपडेट आपण पाहतोय. आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस याबाबत महत्त्वाची माहिती देतात, अपडेट देतात. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडे. सावंतवाडीतल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतमोजणीस प्रारंभ झाला आहे आणि पहिला निकाल जो आहे तो माडखोल जिल्हा परिषदमधनं समोर आलेला आहे. माडखोलमधनं जिल्हा परिषदेसाठी अपक्ष उमेदवार शिवानी नाईक जे आहेत त्यांना 4327 मतं, तर भाजपच्या सुप्रिया मडगावकर यांना 3480 मतं पडलीत. पंचायत समितीतनं प्रथमेश सावंत अपक्ष यांना 2613, शिवसेनेचे रमाकांत राऊळ यांना 1414, माडखोलमधनं अपक्ष अवनी राऊळ यांना 1920, तर भाजपच्या अनिता राऊळ यांना 1216 एवढी मतं पडलीत. महायुतीला पहिलाच मोठा धक्का सावंतवाडीत पाहायला मिळतोय. भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार आणि उबाटा शिवसेनेचे उमेदवार सगळ्यांचं पानिपत हे माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघात झालेलं पाहायला मिळतंय. माडखोलमध्ये 3ही अपक्षांनी वेगळ्या पद्धतीनं विजय इथे प्राप्त केलेला आहे. त्यांच्या मागे अदृश्य शक्ती असल्याचंही बोललं जात होतं. अपक्षांच्या मागे या तालुक्यामध्ये अदृश्य शक्तीचा हा विजय असल्याचं बोललं जातं. भाजपसाठी, शिवसेनेसाठी, महायुतीसाठी पहिलाच हा खूप मोठा धक्का या ठिकाणी मानला जात आहे. आंबोलीचं मतदारसंघाचा आता मतमोजणी आहे ती सुरू झालेली आहे. काही वेळात उर्वरित मतदारसंघाची जवळपास जे 8 आहेत जिल्हा परिषदचे मतदारसंघ त्यांची आणि 17 पंचायत समिती मतदारसंघांची मतमोजणी आहे ती आपल्याला कळणार आहे. निकाल त्याचा कळणार आहे. यापूर्वी पाहिलं तर बांदा जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य प्रमोद कामत असतील आणि शेर्लेचे पंचायत समिती सदस्य महेश धुरी असतील भाजपचे, हे दोन्ही बिनविरोध ठरलेत. मात्र माडखोलमध्ये महायुतीला, भाजपला
मोठा धक्का या ठिकाणी पाहायला मिळतोय. अपक्षांकडनं मोठमोठे गार केले, गंमतमध्ये अशा पद्धतीच्या घोषणा देत विजयाचा जल्लोष या ठिकाणी साजरा केलेला पाहायला मिळतोय. तर ही माहिती दिलेली या माहितीनुसार आपण ही सगळी थेट दृश्य पाहतोय. महत्त्वाची माहिती सुद्धा घेतलेली आहे. आंबोलीमध्ये कुठेतरी भाजप आणि शिंदे शिवसेनेला भाजपने मोठं विजय मिळवलेला आहे. ही आपण थेट आकडेवारी ही माहिती आपण मिळवलेली आहे. माडखोलमध्ये जर आपण विचार केला तर तिथं अपक्षांचा बोलबाला दिसला, तर आंबोलीमध्ये जर आपण पाहिलं तर भाजपचा बोलबाला आपल्याला पाहायला मिळाला. ही आपण थेट माहिती मिळवतोय. आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शोभा गावडे यांचा विजय झालेला आहे. त्यांच्यासमोर आव्हान होतं ते म्हणजे शिवसेनेचं, शिंदे शिवसेनेचं. तिथं जे सुप्रिया गावडे, ज्या दिनेश गावडे यांच्या पत्नी आहेत, जे दिनेश गावडे तालुका प्रमुख आहेत, त्यांना मात्र इथं पराभवाचा धक्का या निमित्तानं बसलेला आहे. दुसऱ्या बाजूला आपण आंबोलीचा विचार केला तर आंबोलीत शिवसेनेचं एकीकडे भाजपला हे दान मिळालं मतदानाचं, दुसऱ्या बाजूला जो विजय आहे, जो कौल आहे, तो तिथं आंबोलीमध्ये शिवसेनेच्या मायकल डिसोजा यांना मिळाला. तिथं भाजपला पराभव बसला पंचायत समिती मतदारसंघात. मात्र विलवडेमध्ये प्रशांत सुकी भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. ही आपण माहिती मिळवलेली होती. आमचे प्रतिनिधी विनायक गवस यांनी माहिती दिलेली होती. आता आपण थेट जाऊया कणकवलीमध्ये. आमचे प्रतिनिधी उमेश भुजडे तिथं उपस्थित आहेत. ते नेमकं काय माहिती देत आहेत हे जाणून घेऊया. थेट जाऊयात. निश्चितच जुलीमध्ये आवाज येतोय. उमेशजी, माझा तुमच्यापर्यंत आवाज जर पोहोचत असेल तर नेमकी कणकवलीमध्ये काय घडतंय, काय मतमोजणीचे अपडेट आहेत, कोणाला पराभवाचा धक्का बसलाय, कोण तिथं विजयी झालेला आहे, याबाबतचे काय अपडेट तुम्ही द्याल? निश्चितच जुली जर कणकवलीमध्ये बघितलं तर 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी हे आता जी आहे ती मतमोजणी सुरू आहे. आपण बघितलं तर प्रथमतः भाजपने खातं खोललेलं आहे. जे कासार्डे जे आहे, कासार्डे पंचायत समितीमधून भाजपचे जे आहेत ते बघायला तर उमेदवार विजय झाले. म्हणजे तरळ्यामध्ये हे राजेश जाधव हे विजय झाले, 1960 मतांनी विजय झालेले आहेत. आणि त्यानंतर बघितलं गेलं तर खारेपाटण मतदारसंघामध्ये पंचायत समितीचे जे गुरुप्रसाद शिंदे आहेत ते देखील विजयी झाले आहेत. म्हणजे शिंदे सेनेने देखील खातं खोललेलं आहे एकंदरीत खारेपाटणमध्ये पंचायत समिती, आणि भाजपने आहे ते तरळा पंचायत समितीमध्ये खातं खोललेलं आहे. आणि एकंदरीत बघितलं तर अजून जिल्हा परिषदचे निकाल आहे ते हाती येणं बाकी आहे, कारण बिनविरोध खारेपाटण ही बिनविरोध झाली होती आणि तरळा जी आहे ती जिल्हा परिषदेसाठी आता मतमोजणी सुरू आहे. त्याच्यामध्ये संतोष पारकर हे आघाडीवर आहे. संतोष पारकर 2000 मतांनी 2068 मतांना पडलेली आहेत पहिल्या फेरीमध्ये, आणि दुसरी फेरी आता चालू आहे. आणि जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता कासार्डे पंचायत समितीची मतमोजणी एकंदरीत सुरू आहे. आणि ठाकरे सेनेला धक्का बसलेला आहे एकंदरीत खारेपाटणमध्ये बघितलं तर, आणि काँग्रेसला बघितलं तर आपल्याला तरळ्यामध्ये धक्का बसलेला आहे. दोन्हींना धक्का बसल्याने भाजप आणि शिंदे शिवसेनेच्या दोन्ही पंचायत समिती ह्या विजय झाल्या आहेत. यानंतर आपण महत्त्वाची माहिती घेणार आहोत. नेमकं मतमोजणीच्या सगळ्या पार्श्वभूमीवर काय काय घडते याबाबत काही सांगू शकाल का? सकाळपासून मतमोजणी जी सुरू झाली 10 वाजल्यापासून प्रथमतः टपाली मतमोजणी होती. त्यानंतर मग बघितलं तर ईव्हीएमची मतमोजणी 10:30 सुरू झाली. जसे निकाल हाती येत आहेत, पंचायत समिती निकाल हाती आल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी पण चालू केली आहे, फटाके फोडण्यासाठी सुरू केलेलं आहे. डीजे देखील आणलेला आहे. बऱ्याच भाजपचे आहे महायुतीचे उमेदवार विजय झाल्यानंतर डीजे देखील वाजवत आहेत आणि काही ठिकाणी ढोल देखील वाजवत आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह देखील पाहायला मिळतोय. मतमोजणी आता सुरूच आहे. मतमोजणी एकंदरीत दुपारी 3 ते 4 वाजेपर्यंत सुरू राहील. एकंदरीत हे संपूर्ण जिल्ह्याचं म्हणजे कणकवली तालुक्याचं चित्र स्पष्ट होण्यासाठी. पण म्हणावं तसं जी चुरस आहे ती चुरस तशी दिसत नाही. कोंड्यामध्ये एकंदरीत जी उमेदवार आहेत मामा हळदिवे, राजेंद्र चिके आणि अनंत पंत हे 3 उमेदवार आहेत. त्यामध्ये कोण बाजी मारतं हे देखील पाहावं लागणार आहे. दुसरीकडे नाटकमध्ये एक उत्तम लोकी विरुद्ध गोट्या सावंत, संदेश सावंत यांच्यात एक चुरस पाहायला मिळू शकते असं एकंदरीत आहे. पण काय होतं देखील ते बघावं लागणार आहे. पण एकंदरीत हरकुळमध्ये मनोज रावराणे विरुद्ध अपक्ष उमेदवार होते मनोज रावराणे यांचा विजय होईल असं देखील एकंदरीत वाटतंय. मतमोजणी शांततेत सुरू आहे. पोलीस बंदोबस्त कडकडीत आहे. आपण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतं.
अशी याबाबतची अधिक अपडेट आम्ही तुमच्याकडून अशीच जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास आपण इथंच थांबतोय. आणखीन काही महत्त्वाचे अपडेट आपल्याला पाहायचे आहेत. नेमकं कोणाला पराभवाचा धक्का बसतोय, कोण विजयी होतंय आणि कोण जिल्हा परिषदेच्या सगळ्यावर आपला झेंडा फडकवतोय, हे सगळं आणि या सगळ्याची इत्थंभूत माहिती आम्ही तुमच्याकडून अशीच जाणून घेत राहणार आहोत. आता नेमकी किती फेऱ्या झाल्यात त्याची सुद्धा आम्ही तुमच्याकडून माहिती घेत राहणार आहोत. तुर्तास इथंच थांबतोय. आता आपण पाहतोय की अनेक भागातून महत्त्वाचे अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर लोरे पंचायत समितीच्या दुसऱ्या फेरीतही भाजपचे सिद्धेश रावराणे हे 113 मतांनी त्यांनी आघाडी घेतलेली आहे. दुसऱ्या फेरीमध्ये सिद्धेश रावराणे यांना 183 मतांची आघाडी आहे. ही सुद्धा सगळी माहिती आपण जाणून घेत राहणार आहोत. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय तर वैभववाडीमध्ये लोरे जिल्हा परिषद मतदारसंघातून पहिली फेरी झाली. त्यामध्ये दिव्या पाचकुडे ज्या आहेत त्यांना 334 मतं पडलेली आहेत. तर दुसऱ्या बाजूला रिद्धी सुतार यांना 785 मतं पडलेली आहेत. त्यामुळे रिद्धी सुतार ह्या सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते पहिल्या फेरीमध्ये. तर नोटाला तिथं 26 मतं पडलेली आहे. दुसऱ्या बाजूला देवगडातून शिरगावचे जिल्हा परिषद मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार देवदत्त कदम यांचा विजय झालेला आहे. देवगडची आपण ही आकडेवारी पाहतोय. महत्त्वाची माहिती मिळतोय. आपले चीफ रिपोर्टर मालवणमधून आपल्याला महत्त्वाची माहिती देत आहेत. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडे आपण आता थेट जाऊयात आणि माहिती सविस्तरपणे जाणून घेऊयात. चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, नेमकं काय सांगाल, काय अपडेट आहेत सध्या मालवणचे? नक्कीच आडवली मालडी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. कारण गेली अनेक वर्ष आडवली मालडी जिल्हा परिषद मतदारसंघातून सुनील गाडीगावकर असतील, सोनाली गाडीगावकर या मतदारसंघाचे नेतृत्व करत आहेत. आणि याच मतदारसंघातून आता शिवसेनेच्या उमेदवार, शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवार सोनाली सुनील घाडीगावकर या विजयी झालेल्या आहेत. आणि ठाकरे शिवसेनेचा त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. सोनाली घाडीगावकर या 723 मतांनी विजयी झालेल्या आहेत. आणि पंचायत समिती मतदारसंघातून याच मधून एक बिनविरोध निवडून आलेली होती. आणि दुसरे शिरवंडे पंचायत समितीमधून दीपक चव्हाण हे विजयी झालेले आहेत. त्यांना 2050 मते मिळालेले आहेत. तर त्यांच्या विरोधातले ठाकरे शिवसेनेचे युवराज मिस्त्री यांना 1602 मतं पडलेली आहेत. तर जिल्हा परिषद मधून सोनाली घाडीगावकर यांना 4055 मते मिळालेली आहेत. तर ठाकरे शिवसेनेच्या माधुरी सावंत यांना 3132 मते मिळालेले आहेत. नोटाला 142 मते मिळालेले आहेत. आणि पहिला विजय हा महायुतीचा आडवली मालडी मतदारसंघातून झालेला आहे. आणि जिल्हा परिषद मधूनही आणि मालवण पंचायत समिती मतदारसंघातूनही शिवसेना भाजपने खातं खोललेलं आहे. आता 18 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि दोन्ही पंचायत समिती मतदारसंघाची मतमोजणी ही काही वेळात सुरू होईल. उमेदवार आणि उमेदवारांचे प्रतिनिधी हे मतमोजणी केंद्रात दाखल झालेले आहेत. पहिली टपाल मतमोजणी होईल आणि त्यानंतर ईव्हीएमची मतमोजणी होईल आणि त्यानंतर निकाल जाहीर होईल. आता 18 जिल्हा परिषदसाठी होईल आणि त्यानंतर उर्वरित मतदारसंघाची मतमोजणी ही सुरू होईल. कोणते दिग्गज नेते मंडळी तिथं दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे का मतमोजणीच्या ठिकाणी? अद्याप उमेदवार आणि पदाधिकारी, यांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते यांचीच गर्दी आहेत. जसजसा निकाल हळूहळू पुढे होईल त्याप्रमाणे अनेक बडे नेते पदाधिकारी असतील हे मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी परिसरात दाखल होतील. त्यांना मतमोजणी केंद्राच्या बाहेर जागा नेमून दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी हे सर्व भाजप, शिवसेना किंवा ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांना जागा दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तिथे उपस्थित आहेत. मात्र जसा निकाल होईल, आता तर एका जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समितीचा निकाल हा जाहीर झालेला आहे. 6 जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समितीचा निकाल हा जसजसा जवळ येईल त्याप्रमाणे पदाधिकारी असतील, बडे नेते असतील हे मतमोजणी केंद्राच्या बाहेर हे दाखल होतील आणि विजयाचा जल्लोष हा साजरा करण्याची शक्यता आहे. पण बोलणारच आहोत, तुम्ही कुठेही जाऊ नकात. मात्र कोलगावच्या सुद्धा निकालाकडे आपलं लक्ष आहे. कोलगावच्या मतमोजणीला तिथं सुरुवात झालेली आहे. सावंतवाडी मतदारसंघामध्ये इथं हाय व्होल्टेज लढत होती. एका बाजूला मायकल डिसूजा जे अपक्ष उमेदवार होते आणि दुसऱ्या बाजूला भाजपकडून महेश सारंग यांना अधिकृत उमेदवारी दिलेली होती. कृष्णाजी, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. मालवणमध्ये आपण जर पाहिलं तर आमदार निलेश राणे वर्सेस माजी आमदार वैभव नाईक यांच्यात ही थेट लढत होती. त्यामुळे
कृष्णा ढोलम यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. त्यांच्याकडे पुन्हा एकदा आपण जाणार आहोत आणि माहिती जाणून घेणारच आहोत. मात्र आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय सावंतवाडी मतदारसंघातून. सावंतवाडीच्या मतदारसंघामध्ये आता कोलगावचा निकाल जाहीर होणार आहे. मतमोजणी सुरुवात झालेली आहे. तिथं धाकधूक वाढलेली आहे. मायकल डिसोजा जे अपक्ष उमेदवार होते, ज्यांनी काही काळापूर्वीच ठाकरे गटातून भाजपमध्ये प्रवेश केला होता, त्यांना तिथं उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरलेला होता आणि भाजपच्या अधिकृत उमेदवार महेश सारंग यांना त्यांनी टक्कर दिलेली होती. त्यामुळे या चुरशीमध्ये नेमका कोणी विजय मिळवलेला आहे याचं उत्तर काही काळामध्ये आपल्या समोर येणार आहे. मात्र आता आपण थेट जाऊयात विलवडेमध्ये. जे पंचायत समितीचे उमेदवार भाजपकडून उभे होते ते प्रशांत सुकी यांनी विजयानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. थेट पाहूयात ते नेमकं काय म्हणतात. विलवडे पंचायत समितीतून मोठा विजय मिळवला आहे, काय भावना आहे? मी प्रथम आमचे दैवत श्री सद्गुरू साठू महाराज यांना वंदन करतो. तसेच विलवडा पंचायत समितीतील प्रत्येक गावातील देवतांना मी नमस्कार करतो आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो आणि हा विजय मी भाजप पक्षाला समर्पित करतो. प्रत्येक कार्यकर्ता व मतदार यांचा मेळ बसून हा विजय शक्य झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचा जय असो. भारतीय जनता पार्टीचा जय असो. मतदारसंघासाठी काय विजन असेल आपलं? मतदारसंघासाठी विजन काय असेल आपलं? मतदारसंघाचं विजन हे आता पुढे सत्ता आलेलीच आहे. त्याच्यानंतर सरकारी योजनेतून त्यांचं मी काय ते कार्य करत राहणार आहे. तर ही प्रतिक्रिया होती विजयी उमेदवार प्रशांत सुकी यांची, जे विलवडे पंचायत समिती मतदारसंघामधून होते. आपण एकंदरीत आता कोलगावच्या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. इथं हाय व्होल्टेज लढत होती. जे गेल्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जर आपण विचार केला, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जर विचार केला तर तिथं मायकल डिसोजा यांचा विजय झालेला होता. त्यानंतर राजकीय समीकरणं अनेक बदलली आहेत. अनेकांनी पक्षांचं अदलाबदल केलेली आहे. आता हे दोन्ही जे उमेदवार होते ते भाजपमध्ये होते. तिथं महेश सारंग यांना अधिकृत उमेदवारी भाजपकडून जाहीर झाली. मात्र जे मायकल डिसोजा आहेत त्यांनी तिथं बंडखोरी केली. ती काही काळापूर्वीच ठाकरे गटातून भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला होता आणि इथं जर आपण आता पाहिलं तर इथं जोरदार काटेकी टक्कर पाहायला मिळाली. यामध्ये कोण बाजी मारणार होतं याकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि आता त्याची मतमोजणी ही सुरुवात झालेली आहे. आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेल्या माहितीनुसार निकालावर हरकत घेतल्याची सुद्धा शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला मतमोजणी केंद्रात जी स्मशान शांतता आहे ती सुद्धा पाहायला मिळते आहे. आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेल्या माहितीनुसार कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून मायकल डिसोजा हे मतमोजणीच्या या टप्प्यावर आघाडीवर असल्याची माहिती मिळते. दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे जे उमेदवार आहेत टिळवे ते सुद्धा आघाडीवर असल्याची माहिती मिळते. महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय. कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघावर आपलं असंच लक्ष राहणार आहे. तिथं नेमकं कोण बाजी मारतंय हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आपण पाहतोय आता जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, कोलगावच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपचे अपक्ष उमेदवार आहेत मायकल डिसोजा हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. कुठेतरी महेश सारंग हे पिछाडीवर जात असल्याचं पाहायला मिळतंय. अगदी काही वेळातच ही सगळी अपडेट जी आहे ती स्पष्ट होणार आहेत. कोलगाव जिल्हा परिषद आपण पाहतोय तर सावंतवाडी पंचायत समितीचा कोलगावकडे जिल्ह्याचं लक्ष आहे, कारण स्वतः महेश सारंग हे भाजपाचे जिल्हा चिटणीस आहेत आणि ते स्वतः निवडणूक रिंगणात आहेत. जिल्हा बँकेचे संचालक आहेत आणि भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार होते. आणि जे मायकल डिसोजा आहेत ते शिवसेनेकडनं भाजपमध्ये त्यांचा प्रवेश झालेला होता आणि त्या प्रवेशानंतर पुन्हा ते अपक्ष या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरलेले. त्यांचे कलमिशचे सहकारी आहेत ते या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आत्ता त्या कोलगावमध्ये आपल्याला प्रणाली तिळवे हे आघाडीवर दिसत आहेत. त्यामुळे एकूणच जर चित्र बघितलं तर या हाय व्होल्टेज ड्राम्यामध्ये महेश सारंग बाजी मारतात की मायकल डिसोजा नेतृत्व करतात, ही अदृश्य शक्ती काय करते. कारण कोलगावमध्ये अदृश्य शक्तीबाबत बोललं जात होतं, पैसे वाटपाबाबत बोललं जात होतं. त्यामुळे या विशेष निकालाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. बरोबर, याकडे आपलं असंच लक्ष राहणार आहे. पण त्याचबरोबर कणकवलीमध्ये सुद्धा, कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघातून संतोष पारकर आहेत, भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. संतोष पारकर यांना 4,995 मतं पडलेली आहेत. जे भाजपचे जिल्हा परिषदेचे उमेदवार होते त्यांचा इथं विजय झालाय. तर दुसऱ्या बाजूला कणकवली पंचायत समितीमध्ये
सहदेव खाडिये हे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा सुद्धा विजय झाल्याचं आपण पाहतोय. जिल्हा परिषदमध्ये संतोष पारकर जे कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघामधून उभे होते, संतोष पारकर यांचा तिथं विजय झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूला पंचायत समितीचा जर आपण विचार केला तर तिथं मात्र सहदेव खाडिये यांचा विजय झालेला आहे. सहदेव खाडिये हे भाजपचे विजयी उमेदवार आहेत. कणकवली पंचायत समिती मतदारसंघाचे कासार्डेतून ते उभे होते, त्यांचा इथं विजय झाल्याचं आपण पाहतोय. महत्त्वाचे अपडेट पाहतोय आपण. काही वेळातच कोलगावचा जिल्हा परिषदेचा निकाल आपल्या हाती येणार आहे. कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नेमकं कोण बाजी मारतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. हाय व्होल्टेज लढत होती, ही भाजपचेच हे उमेदवार होते. मात्र भाजपमध्ये नुकतेच प्रवेश केलेले मायकल डिसोजा यांनी बंडखोरी केलेली होती आणि त्यांनी आव्हान दिलेलं होतं भाजपचे अधिकृत उमेदवार महेश सारंग यांना. मात्र आताच्या सुरुवातीच्या कलांनुसार महेश सारंग हे कुठेतरी पिछाडीवर चाललेले आहेत आणि मायकल डिसोजा हे आघाडीवर आहेत. आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेल्या माहितीनुसार ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तर दुसऱ्या बाजूला वैभववाडीचे काही अपडेट आपण पाहतोय. पंचायत समिती मतदारसंघात पहिली फेरी झालेली आहे आणि तिथं मात्र भुईबावडा पंचायत समिती मतदारसंघामध्ये देवानंद पालांडे आहे, भाजपचे उमेदवार आहेत, त्यांना 303 मतं पडलेली आहेत. जितेंद्र गणपत तळेकर ठाकरे शिवसेनेचे उमेदवार, त्यांना 84 मतं पडलेली आहेत. रुपेश कांतीलाल गुरव काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना 15 मतं पडलेली आहेत. वसंत शिवराम मोरे यांना 5 मतं पडलेली आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की नोटाला इथं 4 मतं पडलेली आहेत. पंचायत समिती मतदारसंघाच्या पहिल्या फेरीचा आपण निकाल पाहतोय. भुईबावडा पंचायत समिती मतदारसंघ जो आहे तिथं नेमकं कोण विजयी झालं हे आपल्याला कळतंय. सध्या पहिली फेरी सुरू आहे आणि तिथं कोणी बाजी मारली आहे हे आपल्याला पाहायचं आहे. मात्र देवानंद पालांडे भुईबावडा पंचायत समिती मतदारसंघातून देवानंद पालांडे यांना भाजपकडून 303 मतं पडलेली आहेत आणि ते सध्या आघाडीवर असल्याची माहिती आपल्याला मिळते. आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी ही माहिती दिलेली आहे. ही थेट आपण माहिती मिळतोय, अपडेट पाहतोय. दुसऱ्या बाजूला पालकमंत्री नितेश राणे यांनी विजयी उमेदवारांना शुभेच्छा दिलेली आहे. ही सुद्धा प्रतिक्रिया आपल्याला पाहायची आहे. आणखीन एक महत्त्वाची पहिल्या फेरीची अपडेट आपण पाहतोय. कोळपे पंचायत समितीमधून सुवर्णा महेश संसारे भाजपच्या उमेदवार आहेत, त्यांना 415 मतं पडलेली आहेत. तर रिहाना गुलजार काझे ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार आहेत, त्यांना 63 मतं पडलेली आहेत. दुसऱ्या बाजूला नोटाला 8 मतं पडलेली आहेत. ही आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय. वैभववाडी पंचायत समिती मतदारसंघाची कोळपे पंचायत समिती मतदारसंघात वैभववाडीच्या कोळपे पंचायत समिती मतदारसंघात सुवर्णा संसारे या भाजपकडून आघाडीवर आहेत. दुसऱ्या बाजूला भुईबावडातून देवानंद पालांडे हे भाजपचे उमेदवार हे आघाडीवर असल्याची आपल्याला माहिती मिळते. या संदर्भातले अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सर, आपण पाहतोय अपक्षांचा बोलबाला सावंतवाडी मतदारसंघामध्ये आपल्याला पुन्हा एकदा दिसून आला. मायकल डिसोजा आणि महेश सारंग यांच्या लढतीतून हे चित्र आता स्पष्ट होणार आहे. मात्र महेश सारंग आताच्या फेरींमध्ये बाजी मारतात का हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. बरोबर जुईली, आपण जर बघितलं तर या ठिकाणी जो संपूर्ण जिल्हा परिषदचा निकाल आपल्या हाती येतोय आणि आपण एकूणच जर परिस्थिती बघितली तर जो कणकवली विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी महायुतीचा क्लिअर बोलबाला दिसतोय. कुडाळमध्ये सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी शिवसेना भाजप महायुतीचा या ठिकाणी आपल्याला बोलबाला पाहायला मिळतोय, एकाच दुसरा अपवाद सोडला तर. मात्र सावंतवाडीचं चित्र आहे आणि सावंतवाडीच्या ज्या सगळ्या लढती आहेत त्या ठिकाणी अपक्षांचा या ठिकाणी बोलबाला चालतोय. त्याच्यानंतर अंतर्गत ज्या कुरघोडी होत्या, एकमेकांना पाडापाडीचं राजकारण होतं, त्या या निकालातनं आपल्याला स्पष्ट होतं. 1-2 जे निकाल या ठिकाणी लागलेले आहेत आणि ज्या भाजपचे ज्या जागा होत्या त्या ठिकाणी मात्र भाजपलाच या ठिकाणी सहकार्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही अपवाद वगळल्यात तर या ठिकाणी आता कोलगावचा जो निकाल आहे तो लागल्यानंतर आपल्याला नेमकं याच्यावर विश्लेषण करता येईल. मात्र सावंतवाडीमध्ये कुठेतरी दीपक केसरकर आहेत, शिवसेना आहेत, त्यांना या ठिकाणी कोंडीत पकडण्याचा हा जो अपक्षांचा एक प्रयत्न आहे तो आपल्याला अधोरेखित झाल्याचा दिसतोय. त्याच्यामुळे विशेषतः मोठी माहिती येते. कोलगाव पंचायत समिती मतदारसंघातून शिवसेनेच्या उमेदवार प्रणाली टिळवे यांचा विजय झालेला आहे. त्यामुळे भाजपला कुठेतरी मोठा धक्का बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, ज्याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष होतं. कोलगाव पंचायत समिती मतदारसंघ तिथं शिवसेनेनं बाजी मारलेली आहे. शिवसेनेच्या प्रणाली टिळवे यांचा तिथं विजय झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की भाजपला सावंतवाडी पंचायत समिती मतदारसंघात हा धक्का बसलेला आहे. ही आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय. कोलगाव
पंचायत समिती मतदारसंघातून आणखीन एक मोठी अपडेट आपण पाहतोय, ती म्हणजे मायकल डिसोजा जे अपक्ष उमेदवार होते त्यांचा विजय झालेला आहे. महेश सारंग यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. मोठी आणि महत्त्वाची अपडेट पाहतोय. मागच्या टर्ममध्ये सुद्धा जर आपण पाहिलं होतं तर तिथे सुद्धा मायकल डिसोजा यांनी विजय मिळवलेला होता, मोठा विजय मिळवलेला होता. मात्र त्यांचा पक्ष त्यावेळी वेगळा होता. त्यांनी काही काळापूर्वीच मायकल डिसोजा यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता, मात्र त्यांना उमेदवारी नाकारली होती. त्यांनी बंडखोरी केलेली होती आणि इथे मात्र मोठा विजय हा मायकल डिसोजा यांनी मिळवलेला आहे. दिग्गज उमेदवार, भाजपचे मोठे नेते ज्यांचा काही काळापूर्वी बोलबाला होता, मात्र महेश सारंग यांना पराभवाचा मोठा धक्का बसलेला आहे. महत्त्वाची अपडेट आपण त्याच पाहतोय. गोष्टी आपण बोलत होतो. खरं तर या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष होतं आणि सावंतवाडी विधानसभेचं भाजपचं नेतृत्व सुद्धा स्वतः महेश सारंग करत होते गेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आणि स्वतः ते यावेळी रिंगणात होते. स्वतः जिल्हा बँकेचे संचालक आहे आणि त्यांच्यासाठी महायुतीला हा मोठा धक्का जो मानला जात आहे तो अतिशय धक्का आहे. खरं तर हा महेश सारंग यांना धक्का आहे, कारण ही जी पारंपरिक लढत आहे किंवा प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत हे आज नाही आहेत. मायकल डिसोजा आणि महेश सारंग यांच्या ज्या ह्या लढती आहेत त्या गेली अनेक वर्ष या कोलगाव मतदारसंघात सातत्याने होत आहेत. मात्र आज रोजी महायुतीने महेश सारंग यांना अधिकृत उमेदवारी देऊन सुद्धा मायकल डिसोजा यांनी करिश्मा केलेला आहे आणि या मतदारसंघाकडे अदृश्य शक्तींचा या ठिकाणी वावर सातत्याने बोलला जात होता आणि एकूणच जर हा निकाल पाहिला तर आता ते सावंतवाडीमध्ये अधोरेखित होत आहे. हा जरी निकाल हाती आलेला असला तरी सुद्धा जे मायकल डिसोजा आहेत ते सुद्धा भाजपचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरून त्या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरलेले होते. त्यामुळे एकूणच जर आपण पाहिलं तर कुठेतरी जुईले ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या, कारण मायकल डिसोजा हे रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून भाजपमध्ये दाखल झालेले होते, जे प्रदेशाध्यक्ष भाजपचे आहेत आणि महेश सारंग हे पहिल्यापासून राणेंसोबत असलेले या ठिकाणी उमेदवार होते. मात्र वस्तुस्थिती ही आहे की आज निकालांती स्पष्ट झालंय की या ठिकाणी महेश सारंग यांना पराभवाचा मोठा धक्का बसलाय आणि तो निश्चित महेश सारंग यांना विचार करण्याजोगा लावणारा अशाच प्रकारचा हा पराभवाचा त्यांच्यासाठी धक्का आहे. अगदीच हे महत्त्वाची अपडेट आपण पाहिली. हाय व्होल्टेज लढतीमध्ये मायकल डिसोजा यांनी मोठा विजय मिळवलेला आहे. गेल्या वेळी सुद्धा त्यांनी महेश सारंग यांचा दणदणीत पराभव केलेला होता. आता सुद्धा त्यांना पराभवाची धूळ चारलेली आहे. ही आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय. वेंगुर्ल्यातले आपण काही अपडेट पाहणार आहोत. हे अपडेट आहेत पंचायत समितीचे. तिथं म्हापण पंचायत समितीमधून भाजपचे विष्णू उर्फ आपा फणसेकर यांचा विजय झालेला आहे. म्हापण पंचायत समितीचा जर विचार केला तर आपण ही सगळी दृश्य पाहतोय. महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेतोय. त्याचबरोबर देवगडातून नागेश दुखंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पंचायत समितीमधून तळवडेच्या शिवसेनेच्या शिंदे शिवसेनेच्या उमेदवार सलोनी तळवडेकर यांचा विजय झालेला आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर वेंगुर्ल्याचा पहिला कल हाती आलेला आहे. पहिल्या फेरीमध्ये म्हापण पंचायत समितीमधून भाजपचे विष्णू आपा फणसेकर यांचा विजय झालेला आहे. त्याचबरोबर फणसेकर यांना 1714 मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार वंदना किनळेकर यांना 343 मतांनी त्या आघाडीवर होत्या, तर किनळेकर यांना पहिल्या फेरीत 1877 मतं पडलेली होती. ही आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय. तर शिवसेनेचे विजयी उमेदवार आंबोली पंचायत समितीचे विजयी उमेदवार मायकल डिसोजा जे आहेत त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. विजयानंतर ते नेमकं काय म्हणालेले आहेत ते आपण थेट जाणून घेऊयात, पाहूयात. आंबोली मतदारसंघात शिवसेनेने मोठा विजय मिळवला आहे. काय प्रतिक्रिया असेल पहिली? विजय हा निश्चित होता. आमच्या दोन्हीसाठी येणार होता, पण आम्हाला जरा खालच्या पंचायत समितीमध्ये मतदान कमी झाल्यामुळे माझ्याबरोबरचे सहकारी होते. 79 आंबोली पंचायत समिती गणाचा निकाल मी या ठिकाणी घोषित करीत आहे. उमेदवार न्याय पडलेली मते खालीलप्रमाणे: शशिकांत सोनू गावडे भारतीय जनता पार्टी 1650 मते, मायकल कोझमा डिसोजा शिवसेना 2067 मते, अच्युत अंकुश गावडे अपक्ष 567 मते, रुपेश गणपत गावडे अपक्ष 285 मते, नोटा वरीलपैकी एकही नाही 80 मते, एकूण वैध मते 4649. वरील उमेदवारांपैकी मायकल कोझमा डिसोजा शिवसेना
तर ही आपण विजयी उमेदवार आंबोलीचे पंचायत समितीचे उमेदवार मायकल डिसोजा यांची प्रतिक्रिया पाहिलेली होती. त्यानंतर आपण आता पुढच्या अपडेटकडे वळणार आहोत. त्याचबरोबर वैभववाडीत भाजपकडून जल्लोषाला सुरुवात झालेली आहे. भाजपचे सर्व उमेदवार हे वैभववाडीमध्ये आघाडीवर असल्याची महत्त्वाची माहिती मिळते. आताची आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय. वैभववाडीत भाजपकडून जोरदार जल्लोषाला सुरुवात झालेली आहे. अनेक उमेदवार जे होते ते तिथे बिनविरोध सुद्धा झालेले होते. सगळ्यांना विजयाचा विश्वास सुद्धा अनेकांनी व्यक्त केलेला होता. जे समोरचे उमेदवार होते, जे विरोधक होते, ठाकरे शिवसेनेच्या अनेक उमेदवारांनी आयत्या वेळी भाजपला देखील पाठिंबा दिलेला होता, महायुतीला पाठिंबा दिलेला होता. ऐनवेळी अनेकांनी अर्ज मागे घेतलेले होते. त्यामुळे निश्चितच वैभववाडीमध्ये भाजपच्या विजयाचा मार्ग हा सुकर झालेला होता. अगदी महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. काही वेळातच हे सगळे निकाल आपल्या हाती येणार आहेत. नेमकं हे विजयी उमेदवार कोण आहेत याची आपण माहिती तर देणारच आहोत. मात्र सुरुवातीला वैभववाडीमध्ये भाजपकडून जल्लोषाला सुरुवात झालेली आहे. भाजपचे सर्व उमेदवार जे आहेत ते वैभववाडीमध्ये आघाडीवर असल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर देवगडमध्ये पंचायत समितीच्या तळवडेच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत सलोनी तळवडेकर यांचा विजय झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. महत्त्वाची मोठी अपडेट आपण पाहतोय. अनेक मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर चुरस पाहायला मिळते. सावंतवाडीमध्ये भाजपनं जल्लोष केलेला आहे. ती आपण जल्लोषाची थेट दृश्य पाहूयात आपल्या स्क्रीनवर. सावंतवाडीत भाजपनं हा जोरदार जल्लोष केल्याचं आपण पाहतोय. हे थेट दृश्य आपण पाहतोय. अगदी एक अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. काही महत्त्वाचे कल सुद्धा आपण पाहतोय. काटेकी टक्कर आहे. स्पष्टपणे निकाल अजूनही हाती आलेला नाही आहे. आता 12 वाजलेले आहेत. काही वेळ सुद्धा शिल्लक आहे. अगदी दुपारी 2 वाजेपर्यंत सगळे निकाल हाती येणार आहेत. एक टप्प्याने आपण पाहणार आहोत. तर आपण पाहिलं तर सावंतवाडीमध्ये काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत. जे अपक्ष उमेदवार आहेत विजयी झालेले आहेत. तिथं मायकल डिसोजा यांची प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय, आम्ही निधी खेचून आणण्याची ताकद आमच्यात आहेत. आणि त्यांनी आपल्या विजयाचं श्रेय जे आहे जे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांना दिलेलं आहे. एकीकडे त्यांना इथं उमेदवारी नाकारण्यात आलेली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी इथं येऊन सुद्धा एका सभेमध्ये म्हटलं होतं की आल्या त्यांनी उमेदवारी मागितलेली होती. आम्ही त्यांना काही काळ थांबायला सुद्धा सांगितलेलं होतं. यावरून त्यांनी टोला लगावलेला होता. मात्र या सगळ्यानंतर जे अपक्ष उमेदवार आहे भाजपमध्ये ज्यांनी काही काळापूर्वी प्रवेश केलेला होता त्या मायकल डिसोजा यांनी मात्र विजयाचं सगळं श्रेय जे आहे ते नितेश राणे यांना दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला पालकमंत्री नितेश राणे ना देखील त्यांनी टोला लगावलेला आहे. दीपक केसरकर तोंडावर पडल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. आणि डिसोजांनी पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार दीपक केसरकर या दोघांनाही डिवचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला कणकवली फोंडा घाटातली जिल्हा परिषदेच्या मतदारसंघाची मतमोजणी सुरू झालेली आहे. इथं आव्हान आहे भाजपच्या विरोधात मामा हळदिवे, अपक्ष उमेदवार राजन चिके, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनंत पिळणकर, काटेकी टक्कर इथं आपल्याला पाहायला मिळते. लोरे पंचायत जिल्हा परिषदेची आता दुसरी फेरी सुरू झालेली आहे. वैभववाडीतल्या लोरे जिल्हा परिषद त्याची दुसरी फेरी. तिथं दिव्या दीपक पाचकुडे ज्या ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार आहेत तिथं त्यांना
686 मतं पडलेली आहेत. रिद्धेश सुतार हे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांना 1559 मतं पडलेली आहेत. त्यामुळे आताची जी दुसऱ्या फेरीची जर आपण आकडेवारी पाहिली, कौल पाहिला, तर ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार दिव्या पाचकुडे हे विजयाकडे वाटचाल करताना आपल्याला दिसतात. तर दुसरीकडे माटणे जिल्हा परिषद जिथं काटेकी टक्कर लागलेली होती, तिथं रामा गवस जे आहेत त्या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मणेरी जिल्हा परिषदमध्ये श्वेता तळवडेकर आघाडीवर आहेत, तर साटेली भेडशी जिल्हा परिषदेमध्ये श्वेता धरणे या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही आपण महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत, महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. मात्र दुसऱ्या बाजूला पुन्हा एकदा आपण जर कोलगाव जिल्हा परिषदेचा विचार केला तर जिल्हा परिषदेमध्ये मायकल डिसोजा यांनी विजय मिळवलेला आहे. भाजपचे अधिकृत उमेदवार महेश सारंग यांना पराभवाचा धक्का तिथं त्यांना बसलेला आहे. मात्र यावेळी मायकल डिसोजा यांनी निवडून आल्या मात्र पालकमंत्री नितेश राणे आणि दुसऱ्या बाजूला आमदार दीपक केसरकर यांना टोला सुद्धा लगावलाय. विजयाचं श्रेय त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलाय. त्यामुळे इथं वेगवेगळ्या घडामोडींना उद आलेला आहे आणि राजकीय तर्कवितर्कांना सुद्धा उधाण आलेलं आहे. सर, याबद्दल आपण बोलूया. महत्त्वाच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण आता पाहतोय. जुईली, जसं मी म्हणत होतो की ह्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत, 42 जागांसाठी थेट मतदान झालं आणि 42 जागांचा निकाल आता आपल्या हळूहळू हाती यायला सुरुवात झाली. 3 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्याच्या अंतर्गत या जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका होत आहेत जागांसाठी, ते सुद्धा चित्र आपल्या समोर आहेत. सावंतवाडीमध्ये 11 जिल्हा परिषदच्या जागांसाठी सावंतवाडीमध्ये ज्या 17 जागा आहेत जिल्हा परिषदच्या, त्याच्यासाठी थेट या ठिकाणी मतदान होतंय. आणि त्याच्यामध्ये एक बांद्याची जागा जी होती पहिली बिनविरोध झालेली होती, पण उर्वरित जागा आहेत त्या सावंतवाडी तालुक्यामध्ये 8 जागा आहेत. 8 जागांपैकी आता आंबोलीचा निकाल हाती आला, त्या ठिकाणी भाजपने सरशी मारली. त्याच्यानंतर कोलगावचा निकाल आला, त्या ठिकाणी उलट झालेलं आहे. आणि जो निकाल हाती आल्यानंतर जी प्रतिक्रिया आली, जे तू विचारत होती की प्रतिक्रिया आली, आणि या प्रतिक्रियेनंतर जसं मी म्हणत होतो की अदृश्य शक्ती तुम्हाला थांबवते, याबद्दल आपण बोलूयाच. पण कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघातले विजयी उमेदवार, भाजपचे विजयी उमेदवार संतोष पारकर यांची प्रतिक्रिया आलेली आहे. थेट पाहूयात ते काय म्हणतात. खरं सांगायचं तर माझ्या भारतीय जनता पार्टी महायुतीचा आणि आपले खासदार राणेसाहेब, पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब हा यांचा विजय आणि माझे कार्यकर्ते आणि माझ्या मतदारांचा विजय आहे. सर्वात मोठा विजय आहे. एकंदरीत भाजपने तुम्ही ताकद देखील लावली होती, त्याबद्दल कसं? त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं आणि मला जास्तीत जास्त मतं मिळाली त्या माझ्या कार्यकर्त्यांमुळे मिळाली, एवढंच सांगेन. विजयानंतर पहिलं काय विकास कामं तर काय पालकमंत्र्यांच्या मार्फत झालेलीच आहेत. आमचे जे तरुण आहेत त्यांना काहीतरी रोजगार मिळावा ही माझी खूप इच्छा आहे. असे काही छोटे मोठे उद्योगधंदे आपल्या विभागात व्हावे अशी माझी खूप इच्छा आहे. निवडणुकीपूर्वी या मतदारसंघात काही थोडाफार नाराजीचा सामना तुम्हाला करावा लागला, तर त्याबद्दल काय मतदानात ते काय कितपत? नाही, मतदार किंवा माझे कार्यकर्ते माझ्याशी ठाम राहिले, त्यामुळे माझा हा मोठा विजय आहे. 2370 मतांचं मताधिक्य तुम्हाला मिळालेलं आहे. एकूणच त्यावर तुमची प्रतिक्रिया काय? माझ्या कार्यकर्त्यांचा आणि भारतीय जनता पार्टीचा त्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक काम केलं, त्याच्यामुळे माझा हा मोठा विजय झाला आहे. देसाई साहेब, तुम्ही माजी जिल्हा परिषद सदस्य आहात, यांच्या विजयामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे असं एकंदरीत समजतं, काय सांगता? खरोखरच एक चांगला उमेदवार आमच्या पालकमंत्री साहेबांनी दिलेला, सगळ्यांचा आवडीचा, आणि त्याच्यामुळे हा मोठा विजय. आणि म्हणजे जे कार्यकर्ते होते खरोखर एका दिलाने एका याने काम करत होते. हे सर्व उमेदवारासाठी नव्हे तर आमचे नारायण राणे आमचे पालकमंत्री यांच्यासाठी काम करत होते. एक चांगला विजय करून दाखवावा अशी प्रत्येकाची इच्छा होती आणि ती आज प्रत्यक्षात आणली. पंचायत समितीसाठी तुम्ही विजय झाला आहात, एकंदरीत काय प्रतिक्रिया द्या? सर्व मतदारांचे मी आभार मानतो की त्यांनी मला भरघोस मत दिलं. आमच्या पक्षाला, आमच्या साहेबांना हिंमत आहे ते साहेबांना दिलेलं आहे. त्यांचे पूर्ण सर्वांचे आभार मानतो. एकंदरीत मोठं मताधिक्य मिळालं, पहिलं काम काय असेल? गावचं जेवढं काय उरलेले कामं, विकास कामं आहेत आमच्या विभागाची, ती सगळी आम्ही पूर्ण करतो. तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांना अवघी 774 मतं घ्यावी लागली, की कमी मतं मिळाली. काय वाटतं की कशा आधारावर लोकांनी मतदान विचार करून? साहेबांच्या विकास कामावरच मला ही मतं भेटलेली आहेत. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून महायुतीचे सन्माननीय संतोष पारकर यांना साहेबांनी जी उमेदवारी दिली होती, सन्माननीय राणेसाहेब आणि सन्माननीय पालकमंत्री नितेश राणे, एक विश्वास होता. सर्वात जास्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामधनं मताधिक्य देऊन कासार्डा जिल्हा परिषद मतदारसंघामधनं संतोष पारकर विजयी होतील आणि त्याचप्रमाणे पूर्ण 16च्या 16
जे बूथ आहेत त्या 16च्या 16 प्रभागामध्ये आम्ही कुठेही मायनस झालेलो नाही. जे नांदगाव तिठावा 2 मायनस बूथ असायचे, नांदगाव मुस्लिमवाडी आणि खालची मुस्लिमवाडी, ते देखील मुस्लिम समाज संतोष पारकर यांच्या पाठीशी राहिले आणि सर्वात जास्त मताधिक्य देऊन संतोष पारकरांना नांदगाव पंचायत समिती असेल किंवा कासाडा पंचायत समिती असेल दोन्ही ठिकाणावरनं लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि सगळ्यात मोठं काम आमच्या तमाम कार्यकर्त्यांनी काम केलं आहे. जो साहेबांनी विश्वास दाखवला होता, थोडा वाद होता, मगाशी पारकर आमचे पत्रकार वालालकर साहेब म्हणाले की वाद होता, स्थानिक उमेदवार असावा, हा कासाडे ग्रामस्थांचा आणि कासाड्या पंचायत समिती जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सगळ्यांचाच हे होतं की बाबा स्थानिक उमेदवार असावा आणि तो स्थानिक उमेदवार असल्यामुळे जास्तीत जास्त मताधिक्य तिथल्या ग्रामस्थांनी दिलं आणि साहेबांवरती पुन्हा एकदा असंच प्रेम कासाडेवासी याही पुढे दाखवतील. एकंदरीत भाजपला अल्पसंख्याक मतं मिळाली असं आपण आता एकंदरीत सांगत किती मोठं मत? जी थोडीफार नाराजी होती लोकसभेला आणि विधानसभेला, ती नाराजी काही प्रमाणात आम्ही त्यांची दूर करण्याचा प्रयत्न केला. ज्या बैठका घेतल्या त्यांच्यामध्ये त्या बैठकांचं खरोखरच सार्थक झालं आणि पारकर साहेबांना त्यांनी मताधिक्य देऊन याही पुढच्या काळात 5 वर्ष सन्माननीय राणेसाहेबांना, दोन्ही राणेसाहेबांना पुढच्या काळामध्ये मुस्लिम पाठीशी राहतील एवढं 100% मी यावेळी सांगतो. विरोधी उमेदवार तुमच्याच विभागातला होता, एकंदरीत त्याने देखील प्रयत्न केले. त्याने खूप टप दिली होती, थोडाफार कासाड्यामध्ये तो कमी पडला, परंतु पंचायत समितीत उमेदवार जसा पाहिजे होता तसा उमेदवार उभाटाकडनं मिळाला नव्हता. थोडे अडचणी होत्या, अनेक अडचणी त्यांच्याकडे पण होत्या, कार्यकर्ते मिळत नव्हते. पंचायत समिती देखील आमच्या वाळके मॅडम बिनविरोध आल्या, त्यांनाही सन्माननीय राणेसाहेबांनी, सन्माननीय नितेश साहेबांनी जी उमेदवारी दिली ते आता येणाऱ्या काळामध्ये आता नांदगाव OBC पडलं आहे, ते आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची पण तमाम मागणी आहे की सभापतीपद पुन्हा एकदा नांदगावसाठी आम्हाला मिळावं. यासाठी साहेबांनी देखील आमचा विचार करावा, कारण आता आपण पाहूयात मायकल डिसोजा यांची प्रतिक्रिया. पण तत्पूर्वी एक महत्त्वाची अपडेट देते. सावंतवाडी मतदारसंघातल्या तळवणेमधून भाजपचे संदीप गावडे हे आघाडीवर आहेत. तिथं हाय व्होल्टेज लढत होती, नाट्यमय घडामोडी सुद्धा घडत होत्या. त्या तळवणेमधून भाजपचे संदीप गावडे हे सध्या आघाडीवर आहेत, तर दुसऱ्या बाजूला भाजपच्या तळवडेमधल्या ज्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत त्या सुष्मिता जाधव यांचा मात्र तिथं विजय झालेला आहे. आता आपण प्रतिक्रिया पाहूयात थेट मायकल डिसोजा यांची. तळवडे पंचायत समिती यामध्ये मळगाव पंचायत समिती नंतर होणार आहे, त्यामुळे पोलिसांना विनंती आहे की फक्त 9 टेबलवरचे मतदान प्रतिनिधी यांना आत पाठवावे. फक्त मायकल भाई बोलू शकता ही सर्वसामान्य लोकांची विजय आहे. म्हणजे माझा जरी विजय जरी असला तरी सर्व सामान्य तळागाळातील कार्यकर्ते, सर्वसामान्य तळागाळातील जे मतदार आहेत त्यांचा जो भक्कम आमचा महाशक्तीचा म्हणजे ते अदृश्य शक्ती होती जी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची होती, याच्या माध्यमातून हा विजय आम्ही खेचून आणलेला आहे. ही जी दडपशाही हुकुमशाही या मतदारसंघात चालली होती ती लोकांनी त्याला घरी बसवलंय. म्हणजे सर्व पद आपल्याच घरात आणि जी धनशक्तीची लढाई होती ती जनशक्ती नक्कीच जिंकली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास आम्ही नक्कीच करू. विजयाचं श्रेय कोणाला देणार? विजयाचं श्रेय खरं म्हणजे माझे वडील जिल्हा परिषद आणि आमचे जे आता जे मार्गदर्शक आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांना देणार मी. उमेदवार आपण अपक्ष निवडून आल्या, भविष्यात कुठल्या पक्षात जाणार? नाही, आम्ही जय चव्हाण साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करू. तळवडे जिल्हा परिषद आणि तळवडे पंचायत समिती कृपया आपण मतमोजणी हॉलमध्ये प्रवेश करावा. मतमोजणी आपण सुरू करणार आहोत. पक्ष म्हणजे सर्व आता आम्ही कार्यकर्ते बसू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ, पण जे आमची आहे ती विकासाच्या दृष्टीने आम्ही नक्कीच याचा योग्य तो निर्णय घेऊ. पालकमंत्र्यांनी म्हटलं अपक्षांना निधी देणार नाही, त्यामुळे आता त्याकडे तुम्ही कसं बघता? नाही, आम्ही निधी खेचून आणू शकतो. एवढी धमक आमच्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाची आणि सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि तेवढी ताकद आम्ही अपक्ष आहोत. मी सर्वांचे आभार मानतो की अपक्ष निवडणूक साधी नव्हती. म्हणजे एकविरुद्ध सगळ्या पक्षाची ताकद रसद आणि विरुद्ध आम्ही अपक्ष लढलो. नक्कीच ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्याचे सर्वांचे मी आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद करतो आणि हे ऋण मी आयुष्यभर विसरणार नाही. शिवसेनेने तुम्हाला मदत केली होती कारण उमेदवार तुमच्या बाजूला होते, फॉर्म दिला होता.
संजू परब आणि त्यांची मदत झाली का? आम्ही जरी तुम्ही त्यांनाच विचारू शकता, पण खरं म्हणजे सांगायचं गेलं तर दीपक भाई सुद्धा दोनदा येऊन भरारी मारायला बघितलं. गेल्या जिल्हा परिषद सुद्धा माझ्या विरोधात त्यांनी काम केलं. मी म्हणजे शिवसेनेत काम करत होतो, त्यांनी भरारी मारली होती, पण तेव्हा सुद्धा ते नाकी पडले आणि आता ते तोंड कशी पडले आहेत. म्हणजे ह्या टायमाला सुद्धा आले होते की माझा कुठलाही त्यांचे उमेदवार जे त्यांना अधिकृत उमेदवार माझ्याबरोबर होते, माझ्या पॅनल बरोबर, आणि तरी पण ते भाजपला मिळाले होते. म्हणजे दर टायमाला ते स्वभाव आहे की विरुद्ध दिशेने काम करायचं. आणि कसं आहे, हा त्यांना चपराक आहे. म्हणजे येण्यामध्ये त्यांना 4 दिवस झोप पडणार नाही. आणि ही सुरुवात आहे. म्हणजे कसं आहे, जे त्यांचा स्वभाव आहे, बोलायचं आहे आणि करायचं आहे, हे ते नाकी तोंडी पडलेले आहेत. दीपक केसरकरांना मी सांगाय की करताना आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर, म्हणजे जे तुम्ही आमदारकी भोगता त्यांनाच गाडायचं काम जे करताय ते कुठेतरी तुमच्या भविष्यातल्या इलेक्शनमध्ये तुम्हाला नक्कीच जनता इथं जास्त दाखवेल. असं झालंय का? नाही, तसं काय झालं नाही. ही हुकुमशाही होती, मोडायची होती. आपल्या कुठल्या व्यक्तीपर्यंत ही लढाई नव्हती, आपल्या प्रवृत्तीविरुद्ध लढाई होती आणि सर्व ग्रामस्थांनी आपल्या साथ दिली आणि जनशक्ती हा विजय झालेला आहे. मतदारसंघाचा विकास करण्यासाठी काय अजेंडा असेल आपला? नक्कीच आपण सामाजिक आपलं काम चालूच आहे, पण भविष्य दृष्टीने रोजगारच्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू आहेत आणि त्या दृष्टीने आपली सर्व टीम असतील, काजरेकर असतील, मॅडम असतील, आता टीव्ही मॅडम निवडून आले आहेत, बाकी सर्व आमचे जे आमची पंचायत समिती थोड्या मताने जरी हे आले असतील तरी नक्कीच त्यांना साथ घेऊन आम्ही विकासाचा झेंडा नक्कीच फडकवू. विजयाचं श्रेय जे आहे ते कोणाला देणार? विजयाचे आमचे जे वडील आहेत, जे स्वर्गवासी फ्रान्सिस टमास डिसोजा यांनी जे कार्य केलं होतं आणि त्यांना, आणि मी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे, रवींद्र चव्हाण साहेबांना देणार आहे. अदृश्य शक्ती त्या तुमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात होती, ती रवींद्र चव्हाणांची होती की मुख्यमंत्र्यांची होती? नाही, अदृश्य शक्ती ही सर्वसामान्य जनतेची होती. हे काहीतरी गैरसमज पसरण्यात जात आहे की अदृश्य शक्ती आहे, पण लोकांचा ट्रेंड तेच उमेदवार ते देत होते, त्याविरुद्ध लोकांचा असंतोष होता आणि त्याचा हा धनशाही विरुद्ध युवकाची लढाई आहे. आणि आता आपण पोलीस सावंतवाडी मतदारसंघातली ही हाय व्होल्टेज लढत, त्याबद्दली ही प्रतिक्रिया. पण आता पाहूयात वेंगुर्लेमधून सुद्धा आता अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. काही फेऱ्यांनंतर हे अपडेट आहे. तर महापण जिल्हा परिषदमधून अपक्ष उमेदवार वंदना किनळेकर यांचा मोठा विजय झालेला आहे, त्यामुळे महायुतीला धक्का बसलाय. काही काळापूर्वी त्यांनी भाजपमधूनच बंडखोरी केलेली होती. भाजपच्या त्या उमेदवार होत्यात आणि अपक्ष उमेदवारी भरलेली होती, मात्र त्यांनी मोठा विजय मिळवलेला आहे. महायुतीच्या उमेदवार, शिवसेनेच्या उमेदवार यज्ञा देवदत्त साळगावकर हे पराभूत झालेले आहे. मोठा धक्का त्यांना तिथं बसलेला आहे. दुसऱ्या बाजूला मालवणमधल्या आचरा जिल्हा परिषद मधून ठाकरे शिवसेना आघाडीवर आहे. अगदी काही काळातच याचं सुद्धा उत्तर आपल्याला मिळणार आहे. दुसऱ्या बाजूला वैभववाडीमध्ये आता चौथी फेरी सुरू झालेली आहे. वैभववाडीच्या चौथ्या फेरीला सुरुवात झालेली आहे. काही काळानंतर हा सुद्धा निकाल हा स्पष्ट होणार आहे. तर वेंगुर्ल्याच्या परुळे पंचायत समितीमधून शिवसेनेचे सचिन देसाई हे विजयी झालेले आहे. तर भाजपचे निलेश सामंत यांना पराभव स्वीकारावा लागलाय. सचिन देसाई भाजपचे अधिकृत उमेदवार होते. याबाबत सुद्धा तिथं खास करून उमेदवारी देण्यावरून कुठेतरी वाटाघाटी झालेल्या होत्या. नाराजी नाट्य तिथं दिसून आलेलं होतं. त्यानंतर स्वतः पालकमंत्री नितेश राणे हे वेंगुर्ल्यात आले होते आणि त्यांनी सचिन देसाई हेच आमचे अधिकृत उमेदवार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं होतं. सचिन देसाई हे शिवसेनेचे उमेदवार होते, महायुतीचे उमेदवार होते आणि ते अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना घोषित करण्यात आलेलं होतं. स्वतः पालकमंत्र्यांनी ही घोषणा केलेली होती. परुळे पंचायत समितीमधून शिवसेनेचे सचिन देसाई हे विजयी झालेले आहेत. मात्र त्याचबरोबर भाजपचे उमेदवार निलेश सामंत यांना पराभव हा स्वीकारावा लागलेला आहे. ह्या महत्त्वाच्या अपडेट आपण पाहतोय. तो दुसऱ्या बाजूला वंदना किनळेकर अपक्ष उमेदवार आहेत. महापणमधून त्यांचा देखील विजय झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महायुतीला इथं धक्का बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर दुसऱ्या बाजूला वैभववाडीत चौथ्या फेरीला सुरुवात झालेली आहे. याचं सुद्धा आपण अपडेट पाहणार आहोत. आतापर्यंत जी चौथी फेरी वैभववाडीची सुरू झालेली आहे त्याचे आपण काही आढावा घेणार आहोत. कोण नेमका आघाडीवर आहे चौथ्या फेरी अखेर हे आपण जाणून घेणार आहोत. भुईबावडा पंचायत समितीमध्ये देवानंद पालांडे हे भाजपचे उमेदवार आहेत. तिथं 540 मतांनी आघाडीवर आहेत. त्या खालोखाल ठाकरे शिवसेनेच्या उमेदवाराला इथं मतं पडलेली आहेत. कोळपे पंचायत समितीची चौथी फेरी सुरू झाली आहे. इथं सुवर्णा संसारे भाजपच्या उमेदवार आहेत. तिथं त्यांना 776 मतं पडलेली आहेत. त्या खालोखाल रिहाना काझे आहेत ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार, त्यांना मतं पडलेली आहेत. त्याचबरोबर उंबर्डे पंचायत समितीमधून चौथ्या फेरी अखेर साची कोलते हे भाजपचे उमेदवार आहेत. त्यांना 741 मतं पडलेली आहेत. त्या तिथं आघाडीवर आहेत. दुसऱ्या बाजूला खालोखाल ठाकरे शिवसेनेच्या स्मिता पाटील आहेत. त्यांना 320 मतं पडलेली आहेत. दुसऱ्या बाजूला
बाजूला आपण पाहतोय खांबाळे पंचायत समितीच्या चौथ्या फेरी अखेर तिथं आघाडी घेतलेली आहे. ठाकरे शिवसेनेचे उमेदवार त्यांना माफ करा, तिथं मंगेश लोकेच हे आघाडीवर आहेत. भाजपचे उमेदवार आहेत मंगेश लोके, जे खांबाळे पंचायत समितीमधून उतरलेले होते. त्यांना 1257 मतं पडलेली आहेत. त्यांना टक्कर देत आहेत स्वप्नील रावराणे, जे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत. मात्र ते अगदीच पिछाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर लोरे पंचायत समिती मतदारसंघामध्ये चौथी फेरी सुरू झाली आणि इथं सिद्धेश रावराणे आहेत, भाजपचे उमेदवार आहेत. तिथं त्यांना 718 मतं पडलेली आहेत. त्या खालोखाल लक्ष्मण रावराणे ज्यांनी आव्हान दिलेलं आहे तिथं त्यांना 403 मतं पडलेली आहेत. त्यामुळे इथं जर आपण पाहिलं तर चौथ्या फेरीमध्ये भाजपलाच मोठा बळ जे मिळालेलं आहे तिथं आपल्याला दिसून येत आहे. वैभववाडी तालुकामध्ये जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात कोकीसरे जिल्हा परिषद मतदारसंघात जर आपण पाहिलं तर भाजपच्या उमेदवार श्रावणी रावराणे यांना 1622 मतं पडलेली आहे. दुसऱ्या बाजूला ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार आहेत शुभांगी सरवणकर, त्यांना 716 मतं पडलेली आहेत. तर लोरे जिल्हा परिषदमध्ये दिव्या पाचकुडे ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार त्या मात्र पिछाडीवर गेलेल्या आहेत. त्यांना 773 मतं पडलीत. रिद्धी सुतार यांना भाजपच्या उमेदवार आहेत, त्यांना 1936 मतं पडलेली आहेत. इथं मात्र नोटाला 51 मतं आहेत. ही आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय. नागेश दुखंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार देवगडात मुणगे पंचायत समितीचे भाजपचे उमेदवार सदाशिव ओगले यांचा विजय झालेला आहे. देवगडमधून ही अपडेट आणखीन एक मिळते. मुणगे जी पंचायत समिती आहे त्या मुणगे पंचायत समितीमध्ये सदाशिव ओगले यांचा विजय झालेला आहे. भाजपचे ते अधिकृत उमेदवार आहेत, त्यांचा इथं विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर दोडामार्गमधून सुद्धा काही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. माटणी जिल्हा परिषदेमध्ये भाजपचे दीपक उर्फ रामा गवस हे आघाडीवर आहेत. मणेरीच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिंदे शिवसेनेच्या श्वेता तळवडेकर हे आघाडीवर आहेत. तर साटेली बेडशीमध्ये जिल्हा परिषदेच्या भाजपच्या श्वेता धरणे या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाची अपडेट आपण संपूर्ण जिल्हाभरातून पाहतोय. अगदी धक्कादायक निकाल येत आहेत. वेंगुर्ल्यातून सुद्धा आता निकाल यायला सुरुवात झालेली आहे. अनेक फेऱ्यांची पहिल्यांदा मतमोजणी होते आणि त्यानंतर निकाल जाहीर होतोय. त्यामुळे वेंगुर्ल्याच्या जी अपडेट आहे ती आपल्या हाती आलेली आहे. वेंगुर्लीच्या पंचायत समितीमधून जे उमेदवार विजयी झालेले होते, महापणचे जे विजयी महापण पंचायत समिती मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार जे विजयी झाले आहेत विष्णू उर्फ आपा फणसेकर, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. थेट पाहूयात ते नेमकं विजयानंतर काय म्हणताय. आज मी महापण पंचायत समिती या मतदारसंघातून भाजपच्या अधिकृत कमळ या चिन्हावर निवडणूक लढवलेली होती. या ठिकाणी ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. खरं बघितलं तर या ठिकाणी धनशक्ती आणि माझ्याबरोबर असलेली जनशक्ती, या ठिकाणी जनशक्तीचा विजय आहे असं मी मानतो आहे. या ठिकाणी बराच पैशाचा माझ्या भाजपचे जे होते माझे पक्षातील त्यांनी सुद्धा आणि समोरच्या व्यक्तीने बराच माझी सीट पाडण्यासाठी, कारण माझी सीट ही मनीष दळवी साहेबांचा मी कट्टर समर्थक हो आणि ते राणे साहेबांचा एक कट्टर समर्थक म्हणून मी या पंचकृषीमध्ये महापण पंचकृषीमध्ये काम करतो आहे. ती उमेदवार सीट पाडण्यासाठी आमच्या पक्षातील लोकांनी सुद्धा भरपूर प्रयत्न केला होता. परंतु माझ्या पक्षातील प्रामाणिक कार्यकर्ते तसेच महायुतीचे व माझे सर्व मित्रमंडळी व गावातील सर्व मतदारांनी प्रामाणिक कार्यकर्ता जो वेळप्रसंगी लोकांच्या याला धावणारा, खिशातल्या पैशाला न बघता काळजातलं कमळ त्याने या ठिकाणी फुलवलं आहे असं मी म्हणतोय. आणि ज्या मतदारांनी सर्वांनी या ठिकाणी मला माझी तब्येतही बरी नव्हती, मला प्रचार करता आला नाही, परंतु सर्व मतदार कार्यकर्त्यांनी ही स्वतःची निवडणूक आहे असं समजून आपल्या खांद्यावर घेऊन ही निवडणूक लढवली आणि हा त्या कार्यकर्त्यांचा विजय असं मी मानतो. आणि सर्व ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मला जे या ठिकाणी निवडून देण्यास मदत केली त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी मी खरं म्हणजे पालकमंत्री यांनी सुद्धा या ठिकाणी विशेष करून नितीश साहेबांनी या ठिकाणी सभा लावली होती. मनीष दळवी साहेबांनी सुद्धा या ठिकाणी त्यांचं श्रेय आहे व राणे साहेब आमचे आणि रवींद्र चव्हाण त्याचप्रमाणे दीपकभाई केसरकर सर्व
महायुतीच्या उमेदवारांनी या नेते मंडळींनी केलेले सहकार्य व माझ्या सर्व मतदारांनी केलेलं मला दिलेलं पाठबळ, या पाठबळाच्या जोरावर मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आणि यापुढे मी एक प्रामाणिक कार्यकर्ता जो आपा बंचेकर पंचायत समित्या सदस्य न राहता जो तळातला कार्यकर्ता म्हणून जनसेवा करीन असं मी सांगतो आणि सर्व मतदारांना ही आपण प्रतिक्रिया पाहिलेली आहे. वेंगुर्ला पंचायत समितीचे उमेदवार, म्हापण पंचायत समितीचे उमेदवार आपा फणसेकर यांची, जे भाजपचे उमेदवार होते, त्यांनी विजयानंतर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली होती किंवा आरोप केलेला आहे. थेट आपल्या पक्षावर सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे. भाजपमधल्याच काही लोकांनी मला पराभूत करण्यासाठी पूर्णपणे फिल्डिंग लावली होती. त्या पद्धतीचे प्रयत्न सुद्धा झालेले होते. मात्र मी मनीष दळवींचा कार्यकर्ता आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे आणि त्यातून मी हा विजय खेचून आणल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. अगदी माझी तब्येतही ठीक नव्हती, मात्र मतदारांनी जो कौल दिला त्याबद्दल त्यांनी त्यांचे आभार मानलेले आहेत. अजून एक महत्वाची अपडेट येते. तळवडेतून जी महत्वपूर्ण लढत झालेली होती, काटेकी टक्कर झालेली होती. शिवसेनेचे जे विधानसभा मतदारसंघ प्रमुख आहेत रुपेश राऊळ आणि त्यांच्या समोर संदीप गावडेंसारखं बलाढ्य नेतृत्व या ठिकाणी निवडणूक लढवत होतं. स्थानिक आणि बाहेरचा उमेदवार असं सुद्धा त्या ठिकाणी अनेक प्रकारचं ट्रोलिंग झालं होतं. असं असताना सुद्धा संदीप गावडेंनी त्या ठिकाणी विजय संपादन केल्याची अपडेट आपल्या समोर येते आणि ही महत्त्वाची अपडेट आहे. कारण या ठिकाणी सगळ्या पद्धतीने चक्रव्यूह मध्ये अडकवण्याचा संदीप गावडेंना प्रयत्न झालेला होता. अगदी रवींद्र चव्हाण यांच्या जवळचे आहेत ते आणि त्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये यश मिळवल्याचं समोर येतंय. खरं तर त्यांचा मतदारसंघ आंबोली होता आणि ते तळवडेतून निवडणूक लढवत होते आणि या ठिकाणी त्यांनी विजयावर शिक्कामोर्तब केल्याचं आता आपल्या समोर जाहीर झालेलं आहे. अगदी बरोबर आहे. महत्त्वाची आपण अपडेट पाहतोय ती म्हणजे संदीप गावडे हे भाजपचे उमेदवार होते तळवडे मधले आणि त्यांच्यावर बाहेरचा उमेदवार म्हणून सुद्धा जे आरोप करण्यात आलेले होते त्यांना चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न झालेला होता. मात्र हे सगळे चक्रव्यूह त्यांनी भेदलेले आहेत आणि तिथं संदीप गावड्यांनी मोठा विजय जो आहे तो मिळवलेला आहे. दुसऱ्या बाजूला ठाकरे शिवसेनेचा एक मोठा चेहरा गेल्या टर्म मध्ये पंचायत समितीमधून त्यांनी विजय मिळवलेला होता, ते म्हणजे रुपेश राऊळ, ठाकरेंचा मोठा महत्वाचा चेहरा, ठाकरेंचे शिलेदार. मात्र यावेळी त्यांना आपला गड राखता आला नाही, त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. रुपेश राऊळ यांना मोठा पराभवाचा धक्का बसलेला आहे. बाहेरचे उमेदवार म्हणून ज्यांच्यावर ट्रोल केलं जात होतं, ज्यांना चक्रव्यूहमध्ये अडकवण्यात आलेलं होतं, जे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे खास जवळचे मानले जातात, जवळचे कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे, युवा चेहरा आहे भाजपचा, ते संदीप गावडे मात्र इथं विजयी झालेले आहेत. मोठा विजय त्यांनी मिळवलेला आहे. अगदी तळवडेमध्ये काहीसं नाराजी नाट्य सुद्धा दिसलेलं होतं. भाजपचे जे उमेदवार म्हणून ज्यांनी फॉर्म भरला होता, माफ करा, ज्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला होता, ते प्रमोद गावडे यांनी नाराजी व्यक्त केलेली होती. आपल्याला संधी मिळाली नाही म्हणून सुद्धा त्यांनी म्हणत अश्रूंना वाट मोकळी करून दिलेली होती. त्यानंतर नाराजी नाट्य आपल्याला इथं पाहायला मिळालं. रणधुमाळीनंतर संदीप गावडे यांनी मोठा विजय आहे जो मिळवलेला आहे. भाजपचे अधिकृत उमेदवार संदीप गावडे यांनी मोठा विजय तळवडेमधून मिळवला आहे. मात्र दुसऱ्या बाजूला ठाकरेंचे शिलेदार, ठाकरेंचा महत्वाचा चेहरा रुपेश राऊळ यांना मात्र पराभवाचा स्वीकार करावा लागलाय. एक मोठी आणि महत्वाची अपडेट आता आपण पाहतो. हाय व्होल्टेजची लढत झालेली होती. भाजप आणि ठाकरे अशी ही थेट लढत आपल्याला पाहायला मिळत होती. दोन्ही ठिकाणांच्या उमेदवारांनी प्रतिष्ठेची ही लढत केलेली होती. यामध्ये बाजी मात्र भाजपचे उमेदवार संदीप गावडे यांनी विजय मिळवलेला आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी आपला झेंडा फडकवत जिल्हा परिषदेत जोरदार एंट्री सुद्धा केलेली आहे. महत्वाची आपण माहिती मिळवतोय, महत्वाची आपण अपडेट मिळवतोय. त्यानंतर पुढची आपण अपडेट तर पाहणार आहोत. मात्र मळगाव पंचायत समितीमध्ये जे उमेदवार आहेत, भाजपचे उमेदवार आहेत गौरव जाधव यांचा विजय झालेला आहे. अगदी आपण बाजूला ही विजयाची दृश्य सुद्धा पाहतोय आणि एका बाजूला हे आपण अपडेट सुद्धा मिळवतोय. तर वैभववाडीमध्ये मात्र आता 5व्या फेरीला सुरुवात झालेली आहे. वैभववाडी पंचायत समितीमध्ये देवानंद पालंडे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांना 833 मतं पडलेली आहेत. कोळपे पंचायत समितीमध्ये 5व्या फेरी अखेर भाजपचे उमेदवार सुवर्णा संसारे यांना 1027 मतं पडलेली आहेत. खांबाळे पंचायत समितीमधून मंगेश लोके हे भाजपचे उमेदवार आहेत. ते
1354 मतांनी विजयी झालेले आहेत. लोरे पंचायत समितीमध्ये सिद्धेश रावराणे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांना 938 मतं पडलेली आहेत. दुसऱ्या बाजूला 5व्या फेरी अखेर उंबर्डे पंचायत समितीमध्ये साची कोलते भाजपचे उमेदवार आहेत. 823 त्यांना भाजपच्या उमेदवारांना मतं पडलेली आहेत. उंबर्डे पंचायत समितीचं आपण अपडेट पाहतोय. महत्त्वाची अपडेट आपण इथं घेतोय. वैभववाडी पंचायत समितीमध्ये 5व्या फेरी अखेरीची ही महत्त्वाची अपडेट. दुसऱ्या बाजूला मालवणमधून सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आचरा जिल्हा परिषदेचा आपण आढावा घेऊयात. आचऱ्यामध्ये वर्षा सांबारी ज्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत त्या विजयी झालेल्या आहेत. त्यांना 166 मतांनी शिवसेनेच्या आचरा जिल्हा परिषद मतदारसंघातून वर्षा सांबारी यांचा विजय झाला आहे. वर्षा सांबारी यांना एकूण मतं जी पडलेली आहेत ती 3604 आहेत. संजना रेडकर यांना 3438 मतं पडलेली आहेत. ही आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय. दुसऱ्या बाजूला आचरा पंचायत समितीमधून शिवसेनेच्या गणेश तोंडवळकर हे विजयी झालेले आहेत. महत्त्वाचे अपडेट आपण मालवणमधून सुद्धा पाहतोय. मालवणमधल्या सुद्धा अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. महत्त्वाची आपण अपडेट पाहतोय. आडवली, मालडी आणि शिरवंडे नंतर ही महत्त्वाची अपडेट आहेत. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेच्या वर्षा सांबारी ज्या आचरा मतदारसंघामधून उभे आहेत त्यांचा विजय झालेला आहे. ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार संजना रेडकर यांचा इथं पराभव झालेला आहे. दुसऱ्या बाजूला आचरा पंचायत समितीमधून गणेश तोंडवळकर हे शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत. तिथं त्यांचा विजय झालेला आहे. ठाकरे शिवसेना त्याचबरोबर काँग्रेस आणि अपक्ष यांचं त्यांना आव्हान होतं, मात्र त्यांचा पराभव झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्त्वाची अपडेट आपण पाहायला मिळतोय. मात्र आणखीन एक महत्त्वाची आपण अपडेट देतोय ती म्हणजे महापण जिल्हा परिषदेची एक मोठा ट्विस्ट इथं आलेला आहे. आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी मगाशी माहिती दिलेली होती की ज्या अपक्ष उमेदवार होत्या वंदना किनळेकर यांचा विजय झालेला होता. मात्र आता जी त्यांनी माहिती दिलेली आहे आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी दिलेल्या माहितीनुसार महापण जिल्हा परिषदेमध्ये महायुतीच्या शिवसेनेचा यज्ञा साळगावकर यांना विजय मिळालेला आहे. त्यांनी मगाशी सांगितलेलं होतं. आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी दिलेल्या माहितीनुसार पहिल्यांदा त्यांनी सांगितलेलं होतं की वंदना किनळेकर यांचा विजय झालेला होता. मात्र सध्या मिळालेल्या माहितीनुसार आमचे प्रतिनिधी दीपेश परब यांनी दिलेल्या माहितीनुसार यज्ञा साळगावकर यांचा विजय झालेला आहे. वंदना किनळेकर यांचा पराभव झालेला आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. त्याचबरोबर पुढची आपण अपडेट पाहतोय. फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातून पहिल्या फेरी अखेर भाजपचे उमेदवार बंडखोर उमेदवार राजन चिके हे आघाडीवर आहेत, तर शिंदे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सदानंद उर्फ बबन हळदिवे हे पिछाडीवर आहेत. विनायक गावस आमचे सावंतवाडी प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. आपण थेट जाऊयात विनायक गावस यांच्याकडे आणि याबाबतची अधिकृत माहिती आपण जाणून घेऊयात. ते विश्लेषण करतायत आंबोली, त्याचबरोबर तळवडे, त्याचबरोबर कोलगाव या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघाचा. जिल्हा परिषदचे निकाल हाती येतात आणि सगळ्यांचं लक्ष ज्या मतदारसंघाकडे होतं, कोलगाव मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला आहे. कोलगावमध्ये जिल्हा परिषदमध्ये अपक्ष मायकल डिसोजांचा जवळपास 336 मतांनी विजय झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. मायकल डिसोजांना 4214 मतं होतं. भाजपच्या महेश सारंग यांना 3878 मतं या ठिकाणी मिळालेत आणि भाजपला मोठा पराभव या ठिकाणी सामोरं जावं लागलं. मोठ्या पराभवाला कोलगाव पंचायत समितीत मैत्रीपूर्ण लढत झाली होती शिवसेना भाजपमध्ये. त्यात शिवसेनेच्या प्रणाली टिळवे यांनी 1913 मतांनी विजय प्राप्त केलाय, तर संध्या हळदणकर भाजपच्या यांना 1802 मतं पडलीत आणि त्यांचा पराभव या ठिकाणी झाला. त्याचबरोबर आपण पाहतोय तर तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचाही निकाल हाती आलेला आहे. तिथे पंचायत समिती सभापती पदासाठी ज्या थेट तिकडनं निवडून जाणार होत्या सुष्मिता जाधव विजयी तिथे झालेल्या आहेत. तसेच संदीप गावडेंचा मोठा विजय या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतं. कार्यकर्त्यांची थेट आपण दृश्य मी दाखवू इच्छितो. थेट जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात उबाटा शिवसेनेचे रुपेश राऊळ यांचा पराभव झाला. अपक्ष अमय पै पण तिथे होते आणि या तिरंगी लढतीत भाजपच्या संदीप गावडेंनी मोठा विजय प्राप्त केलाय. एकीकडे माडखोलमध्ये बघितलं तर सगळे अपक्ष आणि त्याचबरोबर आंबोलीचा जर विचार केला तर तिकडे वरती भाजपनं आपला जिल्हा परिषद सदस्य बसवलाय, तर पंचायत समितीमध्ये शिवसेनेला यश आलं आणि विलवड्यात भाजप मैत्रीपूर्ण लढत इथे झाली होती. भाजपला त्या ठिकाणी आपण पाहतोय कार्यकर्त्यांचा जल्लोष इथे आपल्याला दिसतोय. संदीप गावडे हे विजयी झालेले आहेत असं या ठिकाणी समजतंय. मोठा विजय हा
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय। यानंतर जर बघितलं तर कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर विचार केला तर कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महेश सारंग यांना मोठा धक्का मिळाल्याचं पाहायला मिळत आहे। कारविडतनं प्राजक्ता किळुस्कर विजय झालेला पाहायला मिळतात आणि ही एकंदरीत आताची परिस्थिती बघता दोन मोठे निकाल हाती आलेले आहेत। एक म्हणजे कोलगावातनं अपक्ष मायकल डिसोजा विजयी झाले, तर तवडेतनं भाजपचे ज्यांच्या समोर चक्रव्यूह रचलं होतं उबाटा शिवसेनेचे रुपेश गावळेंचं आव्हान होतं, मात्र तिथनं संदीप गावडेंनी मोठा विजय या ठिकाणी प्राप्त केलेला पाहायला मिळतो। विशेष म्हणजे कोलगावच्या अपक्ष उमेदवार मायकल डिसोजांनी आपल्या विजयाचं श्रेय आपल्या वडिलांना आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलेलं पाहायला मिळतं। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी। वेंगुर्ल्यात सध्या जल्लोष सुरू आहे शिवसेनेचा, तो जल्लोष आपण पाहूया। ही थेट दृश्य पाहतोय आपण वेंगुर्ल्यात जल्लोष सुरू आहे कार्यकर्त्यांचा, विजयाचा हा सगळा जल्लोष आपण पाहतोय। शिवसेनेचा हा जल्लोष आहे, ही थेट दृश्य आपण पाहतोय। पण त्याचबरोबर महत्त्वाची आढावा पण आपण घेणार आहोत। त्यामध्ये कणकवली पंचायत समिती मतदार लोरे नंबर 1 मतदारसंघातून मानसी मराठे ज्या भाजपच्या उमेदवार आहेत त्यांचा विजय झालेला आहे। दुसऱ्या बाजूला वैभववाडीमध्ये 6वी फेरी सुरू झालेली आहे। कोकीसरे जिल्हा परिषदेतून शुभांगी सरवणकर ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार आहेत, त्यांना केवळ 881 मतं पडली आहेत। त्यांच्या विरोधात भाजपच्या उमेदवार श्रावणी रावराणे यांचं आव्हान आहे, तिथं 2190 त्यांना मतं पडली आहेत। लोरे जिल्हा परिषदेमध्ये ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार आहेत त्या दिव्या पाचकोडे या पिछाडीवर आहेत, तर भाजपच्या रिद्धी सुतार भाजपाच्या उमेदवार आहेत, त्यांना 2769 मतं पडलेली आहे। ही थेट माहिती आपण मिळवतोय। त्याचबरोबर आणखीन महत्त्वाच्या अपडेट आपण जाणून घेणार आहोत। दुसरीकडे आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे दोडामार्गमध्ये काही निकाल अजून सुरू आहेत, फेऱ्या सुरू आहेत। त्यामध्ये मणेरी जिल्हा परिषदेमध्ये साक्षी तळवडेकर आहेत शिंदे शिवसेनेच्या, त्यांना 218 मतं पडलेली आहेत आणि त्या मणेरी जिल्हा परिषदेतून आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे। साटेली भेडशीमध्ये भाजपच्या श्वेता धरणे यांना 611 मतं पडलेली आहेत, ही पहिल्या फेरी अखेरीची माहिती आहे। दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ते म्हणजे भाजपचे उमेदवार माटणेमध्ये जो हाय व्होल्टेज मतदारसंघ आहे, तिथं भाजप, ठाकरे शिवसेना आणि अपक्ष असं तिहेरी आव्हान खरं तर आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही। तिथं रामा गवस जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांना 508 मतं मिळाली आहे। त्या खालोखार अपक्ष ज्यांनी उमेदवारी भरली, भाजपमध्ये बंडखोरी केली ते राजेंद्र म्हापसेकर आहेत, त्यांना 233 मतं पडलेली आहेत। त्या खालोखाल ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून जे ओळखले जातात ते बाबूराव धुरी यांना 159 मतं पडलेली आहेत। दुसऱ्या बाजूला पंचायत समितीमध्ये गणेश प्रसाद गवस हे बिनविरोधच निवडून आलेले आहेत कोलझरमध्ये, तर दुसऱ्या बाजूला दीपक जाधव जे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आहेत, त्या मणेरी जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यात जास्त मतं पडलेली आहेत ती भाजपचे उमेदवार सोनिया कुबल यांना, त्या 129 मतांनी आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे। कोनाळमध्ये साक्षी देसाई यांना 108 मतं पडलेली आहेत। या सगळ्याचा आढावा तर आपण घेणारच आहोत, पण आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरावडेकर आपल्याला थेट माहिती देत आहेत कणकवलीमधून, त्यांच्याशी आपण थेट जोडले जाऊयात आणि माहिती घेऊयात। आतापर्यंतची किती फेऱ्या झालेल्या आहेत, किती मतमोजणी पार पडलेली आहे आणि नेमकं कोण कुठल्या मतदार संघामधून आघाडीवर असल्याची माहिती मिळते। स्वप्नील वरावडेकर, घडीला पूर्ण झाली आहे।
पैकी खारेपाटण जिल्हा परिषद मतदार जो साहजिक भाजपच्या गेला, भाजप आणि शिवसेना महायुती त्यांच्या ताब्यामध्ये गेला आहे. तुला कासार्डे संघ आहे जिथून भाजप विजयी झालेले आहेत. कासार्डेमध्ये नांदगाव पंचायत समिती मतदार बिनविरोध झालेला होता. मात्र दुसरा उमेदवार आहे ते सुद्धा मतदारसंघ आहे जिल्हा परिषद मतदारसंघामधून भाजपचे जे उमेदवार आहेत राजेंद्र चिके हे सध्या आघाडीवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विशेष म्हणजे कणकवली जो तालुका आहे, ज्याची आपण यापूर्वी पण सातत्याने चर्चा केली होती की कणकवली तालुका हा नेहमीच नारायण राणे यांना साथ देत असतो. मात्र असं चित्र असताना सुद्धा फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघ आहे जिकडे भाजपचे बंडखोर उमेदवार राजेंद्र चिके हे आघाडीवरती आहेत. विशेष म्हणजे राजेंद्र चिके हे राणे समर्थक म्हणून भाजपचे नाहीये, तर राजेंद्र चिके हे मूळचे भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि सध्या ते आघाडीवरती आहेत. साहजिकच मगाशी कणकवली कार्यालयात भाजपचे कार्यकर्ते जमलेले आहेत, तिकडे सुद्धा बऱ्यापैकी उत्साह पाहायला मिळाला. मात्र हे चित्र सोडलं तर सद्यस्थितीमध्ये कणकवली तालुक्यामध्ये अद्यापपर्यंत भाजप आणि शिंदे शिवसेना यांची महायुती आघाडीवरती आहे. जर चित्र बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा जो निकाल हाती येतोय त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास आपल्याकडे 17 जागांचा निकाल हाती आला. त्याच्यात ऑलरेडी पहिल्यांदा 8 जागा बिनविरोध होत्या, त्याच्यानंतर बाकीच्या जागांचा निकाल हाती येतोय. ह्याच्यामध्ये 15 जागांवर महायुतीचं वर्चस्व दिसतंय, पण सगळ्यात जास्त कणकवली विधानसभेमध्ये नितेश राणे यांनी पालकमंत्र्यांनी करिश्मा केलेला होता. आणि आत्ता जे तू माहिती दिलीस राजेंद्र चिकेंची, ती फक्त एकमेव आपल्याला जिल्हा परिषदची ही लढत जी या ठिकाणी वेगळी दिसते. काय याचं विश्लेषण करशील? निश्चित कणकवली तालुक्यामध्ये ज्यावेळी म्हणजे निवडणूक प्रक्रिया ज्यावेळी सुरू झाली होती त्यावेळी आपण बोललो होतो की हा जो तालुका आहे हा नेहमीच नारायण राणे यांच्या पाठीशी राहतो. नारायण राणे कुठल्याही पक्षामध्ये असले की त्या पक्षाच्या तो पाठीशी राहतो. यंदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा वेगळं काही चित्र दिसत नाहीये. मात्र फोंडाघाट जो जिल्हा परिषद मतदारसंघ होता तो मतदारसंघ कार्यकर्ते हा मतदारसंघ भाजपला मिळावा याच्या मात्र भाजप आणि शिंदे शिवसेना महायुती या मतदारसंघ शिंदेच्या वाट्याला गेला होता. संजय आंग्रे जे शिवसेनेचे शिंदे शिवसेना नेते आहेत त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व यापूर्वी केलेलं आहे. साहजिकच तो मतदारसंघ हा शिंदे शिवसेनेच्या ताब्यामध्ये गेला होता. विशेष म्हणजे सध्या शिंदे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत सदानंद हळदिवे हे मूळच्या भाजपचे होते आणि भाजप म्हणून त्यांचा शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला गेला होता आणि त्यांना उमेदवारी दिली होती. साहजिकच कुठेतरी भाजपचे जे मूळ कार्यकर्ते आहेत किंवा भाजपचे कार्यकर्ते आहेत यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसली होती आणि ती नाराजी आहे तर नाराजीचं प्रतिबिंब कदाचित आता फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामधून दिसत आहे. सद्यस्थितीत फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये लोरे नंबर 1 जी पंचायत समिती त्याचा निकाल स्पष्ट झाला आहे. त्याच्यामध्ये राज्याची आघाडी दिसत आहेत. मात्र फोंडाघाट पंचायत मतदारसंघ तिकडे आहे तर तिकडे काय चित्र दिसतं, मग त्याच्यानंतर मग कोण विजय हे आपल्याला समजू शकेल. 10 पंचायत समितींसाठी आणि 6 जिल्हा परिषदसाठी कणकवलीमध्ये आज निकाल जाहीर होतोय. त्याच्यापैकी किती जागांचा निकाल आतापर्यंत आपल्या हाती आलेला आहे, काय चित्र आहे? प्रथम खारेपाटण जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तिथून सुरुवात झाली होती. खारेपाटण अर्थातच खारेपाटण जिल्हा परिषद मतदारसंघ हा बिनविरोध झाला होता. त्या अंतर्गत असणारे तळळे पंचायत समिती मतदारसंघ आहे तिकडून राजेश जाधव हे उमेदवार विजयी झाले आहेत. दुसऱ्या बाजूला खारेपाटण पंचायत समिती आहे तिकडून प्रसाद शिंदे हे शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते विजयी झाले आहेत. कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तिकडून संतोष पारकर जे भाजपचे आहेत ते विजयी झालेले आहेत. कासार्डे पंचायत समिती कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या अंतर्गत नांदगाव पंचायत समिती मतदारसंघ आहे तो ऑलरेडी भाजपसाठी बिनविरोध झालेला आहे, तो विजयी झालेले आहेत. तर त्यानंतर कासार्डेच्या अंतर्गत दुसरा जो मतदारसंघ आहे कासार्डे पंचायत समिती मतदारसंघ झाले आहे. नेटवर्क प्रॉब्लेममुळे आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. पुन्हा एकदा आम्ही तुमच्याशी कनेक्ट होणारच आहोत. पण ज्याची सगळ्यांना उत्सुकता आहे ती म्हणजे सावंतवाडी जिल्हा परिषदेतल्या माझगाव जिल्हा परिषदेची. तिथं मात्र विक्रांत सावंत जे भाजपचे उमेदवार आहे काही काळापूर्वी त्यांनी इथं प्रवेश केला होता भाजपमध्ये. त्यानंतर त्यांना उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आलेली होती. ते भाजपचे विक्रांत सावंत हे सध्या आघाडीवर असल्याची माहिती मिळते. आपण मगासपासून जी अपडेट मिळवतोय त्यामध्ये आपण जिल्हा परिषदेत एक
ट्विस्ट आला होता. आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी सुरुवातीला जी माहिती दिली होती त्यानुसार वंदना किन्हळेकर ज्या होत्या ज्या विजयी झाल्याचं असं सांगण्यात आलं होतं. मात्र आता जर आपण माहिती मिळवली तर वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीचाच इथं डंका वाजलेला आहे. मापण जिल्हा परिषदेमध्ये महायुतीच्या उमेदवार यज्ञा साळगावकर 22 मतांनी त्यांनी विजय मिळवलेला आहे. थोडक्यात इथं काटेकी टक्कर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यज्ञा साळगावकर आहेत शिंदे शिवसेनेच्या उमेदवार, त्यांना 3756 मतं मिळालेली आहेत. वंदना किन्हळेकर आहेत ज्या अपक्ष म्हणून उमेदवार इथं उभे आहेत, त्यांना 3734 मतं पडलेली आहेत. त्यामुळे इथं काहीसा गोंधळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र विजय जो आहे तो महायुतीनं आपल्याकडे खेचून आणलेला आहे आणि इथं विजय झालेला आहे तो महायुतीच्या उमेदवार यज्ञा साळगावकर यांचा. त्यामुळे ज्यांनी अपक्ष म्हणून लढत दिलेली होती वेंगुर्लेमध्ये, जे भाजपचे उमेदवार होते, भाजपमधून त्यांनी बंडखोरी केलेली होती, त्या वंदना किन्हळेकर यांनी टफ फाईट मात्र दिली. काटेकी टक्कर इथं झाली आणि अवघ्या 22 मतांनी तिथं मात्र यज्ञा साळगावकर यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. त्याचबरोबर आता 7व्या फेरीला वैभववाडीमध्ये सुरुवात झालेली आहे. वैभववाडीतला निकाल जो आहे, मतमोजणी जी आहे जी सुरू आहे, अनेक प्रेक्षक दर्शक आपल्याला कमेंट करतायत की कुडाळ असेल, दोडामार्ग असेल, वैभववाडी असेल, इथले अपडेट द्या. मात्र या सगळ्या दर्शकांना आम्ही सांगू इच्छितो हे सगळे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत सुपरफास्ट पोहोचवणार आहोत. अद्याप एकही निकाल इथून हाती आलेला नाही आहे. तिथं फेऱ्यांची मतमोजणी जी आहे ती सुरू झालेली आहे. अन्य तालुक्यांमधले जे निकाल आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. हळूहळू ज्या पद्धतीनं इथं फेऱ्या सुरू आहेत, मतमोजणी सुरू आहेत, त्या पद्धतीनं आम्ही तुमच्यापर्यंत अपडेट देत आहोत. मालवणातले काही 2 फेऱ्या ज्या झालेल्या आहेत, एकूण ज्या फेऱ्या झाल्या त्यांची मतमोजणी झाली, त्या मालवणमधून जे अपडेट आलेले आहेत ते आम्ही आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. आता आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम हे मालवणमधून थेट आमच्याशी जोडले जातात. आपण त्यांच्याकडून अधिकृत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. कृष्णाजी, आम्ही अनेक कमेंट पाहतोय, प्रेक्षक आमच्याकडे मागणी करतायत की मालवणमधले अपडेट द्या, पण आलडी हा जो मतदारसंघ आहे किंवा आचरा हा जो मतदारसंघ आहे तिथून आपल्याला अपडेट मिळालेले आहेत, अधिकृत माहिती मिळालेली आहे. मात्र ज्या अन्य जे मतदारसंघ आहेत तिथून माहिती मिळालेली नाही आहे, असे कमेंट आपल्या दर्शकांचे आहेत. नेमकं मालवणात काय घडतंय, हा नेमका वेळ का लागतोय, निवडणूक आयोगाकडून एवढा उशीर का केला जातो, याबाबतची माहिती आमच्या दर्शकांना तुम्ही देऊ शकता का? पर्यंत पोहोचत नाहीये कृष्णाजी, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. नक्की 6 जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समिती मतदारसंघाची मतमोजणी ही शासकीय तंत्रनिकेतन इथे सुरू आहे. प्रत्येक मतदारसंघासाठी किमान 1 तास हा जात असल्यामुळे आता 2 मतदारसंघाची मतमोजणी ही पूर्ण झालेली आहे. त्यासाठी 2 तास लागलेले आहेत. अजून 4 मतदारसंघ आहेत, ती सर्व मतमोजणी ही 4 तासात अजून पूर्ण होईल. सुरुवातीला आडवली मालडी जिल्हा परिषद मतदारसंघाचा निकाल लागलेला आहे. या मतदारसंघातून शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार सोनाली सुनील घाडीगावकर या विजयी झालेल्या आहेत. त्यांनी ठाकरे शिवसेनेचा पराभव केलेला आहे. ही निवडणूक ठाकरे शिवसेनेने प्रतिष्ठेची केलेली होती. या मतदारसंघात जोरदार फिल्डिंग ही त्या पद्धतीने ठाकरे शिवसेनेकडून लावण्यात आली होती. मात्र घाडीगावकर यांनी आपल्या अनुभवाच्या जोरावर या मतदारसंघात ठाकरेंना पराभवाचा धक्का दिलेला आहे. त्या ठिकाणी सोनाली घाडीगावकर या 4055 यांना मते मिळालेली आहेत. तर याच मतदारसंघातून शिरवंडे पंचायत समितीतून दीपक चव्हाण हे पंचायत समिती मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. त्यांनी ठाकरे शिवसेनेचे युवराज मेस्त्री यांचा पराभव केलेला आहे. तर आडवली पंचायत समितीमधून ठाकरे या बिनविरोध निवड झालेली होती. तिथे सीमा परुळेकर या माजी सभापती आहेत, त्या बिनविरोध निवडून आलेल्या होत्या. त्यानंतर आचरा जिल्हा परिषद मतदारसंघाची मतमोजणी झालेली आहे. आचरा जिल्हा परिषद मतदारसंघात वर्षा सांबारी आणि संजना रेडकर यांच्यात काटेकी टक्करची लढत पाहायला मिळाली. पहिल्या फेरीत जिल्हा परिषदेच्या संजना रेडकर या ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार आहेत, त्यांनी आघाडी घेतली होती. मात्र दुसऱ्या फेरीत त्या पिछाडीवर पडल्या आणि वर्षा सांबारी या निवडून आलेल्या आहेत. जिल्हा परिषद मधून शिवसेनेच्या वर्षा सांबारी या आचरा जिल्हा परिषद मधून निवडून आल्या आहेत. तर चिंचर पंचायत समितीमधून दीपक सुर्वे हे निवडून आलेले आहेत. भाजपचे उमेदवार दीपक सुर्वे हे आहेत. त्यांना
मते मिळालेली आहेत. तर दीपक सुर्वे यांना 1445, समीर लब्धे यांना 1414 आणि महेंद्र मांजरेकर यांना 272. या मतदारसंघात सुद्धा ठाकरे शिवसेनेने जोरदार टक्कर अशी दिलेली आहे. कारण दीपक सुर्वे हे 31 मतांनी विजयी झालेले आहेत. जर महेंद्र मांजरेकर हे काँग्रेसचे उमेदवार उभे राहिले नसते तर चित्र वेगळं असलं असतं, असंच या निकालातून दिसत आहे. त्यामुळे आचरा मतदारसंघात ठाकरे शिवसेनेने जोरदार काटेकी टक्कर अशी लढत या मतदारसंघात पाहायला मिळाली. खरं तर वाटत होतं की आडवली मालडी हा मतदारसंघ आहे, या मतदारसंघातून ठाकरे शिवसेनेला काटेकी टक्कर लढत होईल. मात्र त्या मतदारसंघात तशी म्हणावी तशी लढत दिसली नाही. तर उलट आचरा जिल्हा परिषद मधूनच या मतदारसंघात काटेकी टक्कर अशी लढत ही पाहायला मिळाली. त्यानंतर आता मसुरी जिल्हा परिषद आचरा मधून एक दुसरी पंचायत समिती आहे, त्यामधून गणेश तोंडवळकर हे शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. त्यांना 2147 मतं मिळालेली आहेत. प्रवीण आचरेकरांना 120, लहू मालणकरांना 1486, तर जुबेर काझी यांना 159. आचरा पंचायत समितीमधून शिवसेनेचे गणेश तोंडवळकर हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यामुळे आता आचरा नंतर आता मसुरे मतदारसंघाची मतमोजणीला उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी हे पोहोचलेले आहेत. आता तरी नाही म्हणत एक पाऊण तास या मतमोजणीला लागेल. पहिली टप्पाली मतमोजणी होईल आणि त्यानंतर ईव्हीएम मशीनची मतमोजणीला सुरुवात होईल. एका जिल्हा परिषद मतदारसंघात सुमारे 1 तास लागत असल्यामुळे या मतमोजणीला वेळ लागत आहे. तालुक्यातील एकाच वेळी सर्व मतदारसंघाचे उमेदवार न घेता प्रत्येक जिल्हा परिषद आणि त्या मतदारसंघात येणारे पंचायत समिती अशा पद्धतीची मतमोजणी होत असल्यामुळे या तालुक्यातील मतमोजणीला वेळ लागत आहे. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात पुन्हा एकदा सांगतो, प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मतमोजणीला 1 तास वेळ लागत असल्यामुळे या मतदारसंघातील अपडेट हे मागे पडत आहेत आणि एकूणच ही मतमोजणी ही आता सुरू झाल्याने या दोन मतदारसंघात शिवसेना भाजपचे उमेदवार हे विजय झालेले आहेत. त्यामुळे ठाकरे शिवसेनेला हा धक्का मानला जात आहे. मालवणातली सविस्तर आढावा तर आपण घेतलेलाच आहे, पण दुसऱ्या बाजूला आपण जर जिल्ह्याचा विचार केला तर जे कुडाळ असेल, वेंगुर्ला असेल आणि दोडामार्ग असेल, वैभववाडी असेल, वेंगुर्ला नाही माफ करा, कुडाळ त्याचबरोबर वैभववाडी आणि दोडामार्ग इथून एकही कल अद्यापर्यंत हाती आलेला नाही आहे. अधिकृत उमेदवार विजयी कोणते झाले आहेत त्यांची माहिती मिळालेली नाही आहे. याची नेमकी कारणं काय असू शकतात? कारण उत्सुकता आहे लोकांमध्ये, नेमकं काय घडतं याची माहिती प्रेक्षकांनाही जाणून घ्यायची आहे. मतमोजणी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कशा पद्धतीने मतमोजणीची प्रक्रिया घेतली आहे त्यावरच हे सर्व अवलंबून असणार आहे. खरं तर वैभववाडी हा छोटा तालुका आहे, त्या ठिकाणी जास्त मतदारसंघ नाही आहेत. त्या ठिकाणी 3च जिल्हा परिषदेत वास्तविकतेचा निकाल लवकर येणं गरजेचं होतं. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी मतमोजणीची सुरुवात केली आहे. प्रत्येक तालुक्यात मतमोजणीच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हे वेगवेगळं घेतलेलं आहे. कारण मालवण तालुक्याचा विचार केला तर जिल्हा परिषद, पूर्ण मतदारसंघ आणि पंचायत समिती अशा पद्धतीने मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. आणि प्रत्येक मतदारसंघातील ज्या मतदान केंद्र आहेत त्यांचे प्रतिनिधी, त्या ठिकाणचे प्रतिनिधी आहेत, त्यांना ईव्हीएम मशीन समोर बसवलं जातं आणि त्यानंतर मतमोजणी केली जाते. तशा पद्धतीने ही मतमोजणी सुरू आहे. याबाबतच मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारेन की आत्ता नेमकी कुठल्या मतमोजणीला मालवणमध्ये सुरुवात झालेली आहे आणि त्याचे कल आपल्या हाती किती वेळामध्ये येण्याची शक्यता आहे? आता मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि त्या खाली येणारे कोळंब पंचायत मसुरे जिल्हा परिषद आणि त्याच्या खाली येणारे कोळंब पंचायत समिती आणि आचरा पंचायत समिती या मतदारसंघाची मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला टपाल मतमोजणी होईल आणि त्यानंतर ईव्हीएम होईल. या सर्व प्रक्रियेला 1 तासभर जाईल आणि त्या कालावधीत ही निवडणूक प्रक्रिया होईल. मध्ये फक्त एक फेरी होईल पंचायत समितीची. त्याच्यात आचरा मसुरे पंचायत समिती आहे त्याचा निवडणूक निकाल हा अवघ्या अर्ध्या तासात तो लागेल आणि त्यानंतरच्या अर्ध्या तासात कोळंब पंचायत समिती आणि एकूणच संपूर्ण जिल्हा परिषद मसुरे असेल त्यांचा निकाल लागेल. धन्यवाद कृष्णाजी, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या सगळ्या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. पुन्हा एकदा आम्ही तुमच्याकडे येणार आहोत आणि महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. आता महत्त्वाचे अपडेट पाहतोय आपण वेंगुर्ल्यातून. आडेली पंचायत समितीमध्ये महायुती पुरस्कृत जे उमेदवार आहेत नितीन मांजरेकर हे 221 मताधिक्यानं विजयी झालेले आहेत. मात्र ते अपक्षांनी फॉर्म भरलेला होता, त्यांना उमेदवारी जाहीर झाली नव्हती. वेंगुर्ल्यामध्ये अनेक ठिकाणी थोडासा गोंधळ आपल्याला उमेदवारीवरून जाहीर झालेला
आपल्याला पाहायला मिळालेला होता. मात्र यामध्ये सध्या आडेली पंचायत समितीमध्ये महायुतीचे उमेदवार नितीन मांजरेकर यांनी विजय मिळवलेला आहे. त्यांच्यासमोर आव्हान होतं नितीन मांजरेकर यांच्यासमोर आडेली पंचायत समिती मतदारसंघामध्ये नित्यानंद शेणई जे ठाकरे गटाचे उमेदवार होते त्यांचं आव्हान होतं. त्यांच्यासमोर अपक्ष उमेदवार जनार्दन कुडाळकर यांचं सुद्धा आव्हान होतं. काही काळापूर्वी शिवसेनेमध्ये नितीन मांजरेकर हे कार्यरत होते. एका महत्त्वाचं पद सुद्धा ते हाताळत होते शिवसेनेचं. मात्र त्यांनी राजीनामा दिला, नाराजी नाट्य घडलं आणि भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर सुद्धा उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नव्हती. त्यांनी अपक्ष फॉर्म भरला. मात्र महायुतीनं त्यानंतर महायुती पुरस्कृत त्यांनी हा विजय खेचून आणल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माझगाव पंचायत समितीमध्ये अपक्ष उमेदवार जितेंद्र गावकर हे विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माझगावात देखील असाच करिश्मा आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर चराठामध्ये शिवसेनेच्या उमेदवार उत्कर्षा गावकर ह्या विजयी झालेल्या आहेत. पंचायत समितीची मतमोजणी सुरू झालेली आहे वैभववाडीत 7व्या फेरी अखेर जर आपण निकाल पाहिला तर महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय. आता वैभववाडीमध्ये 7व्या फेरीला सुरुवात झालेली आहे. वैभववाडी पंचायत समितीमध्ये भाजपचे उमेदवार देवानंद पालांडे यांना 1354 मतं पडलीत. कोळपे पंचायत समितीमध्ये 7व्या फेरी अखेर भाजपचे आघाडीवर असलेले उमेदवार सुवर्णा संसार यांना 1479 मतं पडली आहेत. खांबळे पंचायत समितीमध्ये भाजपचे उमेदवार मंगेश लोके यांना 1680 मतं पडली आहेत. लोरे पंचायत समितीमध्ये सिद्धेश रावराणे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांना 1706 मतं पडली आहेत आणि ते आघाडीवर आहेत. उंबरडेत पंचायत समितीमध्ये साक्षी कोलते भाजपचे उमेदवार आहेत, त्यांना 1024 मतं पडलीत आणि त्या आघाडीवर आहेत. दुसऱ्या बाजूला कणकवलीमध्ये धक्कादायक निकाल पाहायला मिळतोय. कणकवली तालुक्यातील फोंडा घाटमध्ये जिथं सगळ्यांचं लक्ष होतं, प्रेक्षक विचारत होते की फोंडाघाटमध्ये नेमकं काय घडलं. त्या फोंडाघाट जिल्हा परिषदेमध्ये मतदारसंघातून भाजपचे बंडखोर उमेदवार हे राजन चिके विजयी झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला मात्र सदानंद हळदिवे राष्ट्रवादीचे उमेदवार अनंत पिळणकर यांना मात्र पराभवाचा धक्का स्वीकारावा लागलेला आहे. महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय. उत्कर्षा गावकर या सुद्धा विजयी झाल्यात. मुणगे पंचायत समितीमधून सदाशिव ओगले यांचा विजय झालेला आहे. ही आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय. दुसऱ्या बाजूला सर्वाधिक लीडनं माझगाव जिल्हा परिषदेमधून विक्रांत सावंत यांचा विजय झालेला आहे. काही काळापूर्वीच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि सर्वाधिक मताधिक्यानं ते निवडून आलेले आहेत. तिथं माझगावात विक्रांत सावंत यांचा विजय झालेला आहे. भाजपचे ते उमेदवार आहेत. त्याचबरोबर काही काळापूर्वी त्यांचे वडील विकास सावंत यांचं निधन झालेलं होतं. माझगाव पंचक्रोशीवर शोककळा पसरलेली होती. तिथं त्यानंतर ही निवडणूक लागली आणि या निवडणुकीमध्ये मात्र विक्रांत सावंत यांनी विजय मिळवलेला आहे. त्यानंतर ही आपण थेट दृश्य त्यांच्या जल्लोषाची तर पाहणारच आहोत. महत्त्वाचे अपडेट तर आपण जाणून घेतच राहणार आहोत. मालवणमधून विजयी उमेदवार दीपक सुर्वेंची आपण विजयी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. थेट जाऊया मालवणात. जिल्हा परिषद दोन्ही पंचायत समिती आणि आमचे सर्व महायुतीचे सर्व नेते दादा असतील, आमदार असतील, आमचे पालकमंत्री असतील, या सर्वांचे आम्ही तीनही उमेदवार आम्ही आभार मानतो. आमचे सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व मतदारांचे आम्ही मनापासून आभार मानतो. त्यांनी आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला तिघांनाही विजय केल्याने आम्ही त्यांचा आभार मानतो आणि सर्वांना. ही आपण प्रतिक्रिया पाहिली. आता थेट जाऊया दोडामार्गमध्ये, ज्याची उत्सुकता तुम्हा सर्वांना आहे. दोडामार्गमध्ये नेमकं काय घडतंय त्या सगळ्या मतमोजणीचं विश्लेषण करण्यासाठी आपल्याशी जोडले जात आहेत आमचे दोडामार्ग प्रतिनिधी लहू परब. त्यांच्याकडून या संदर्भातली अधिकृत माहिती जाणून घेऊयात. थेट जाऊयात दोडामार्गात. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची मतमोजणीची पहिली फेरी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये मणेरी जिल्हा परिषद जो आहे, या मणेरी जिल्हा परिषदमध्ये तळवडेकर मॅडम आहेत, ह्या शिवसेनेच्या आहेत, ह्या आघाडीवर आहेत. दुसऱ्या बाजूला माटणे जिल्हा परिषद जो मतदारसंघ आहे, या माटणे जिल्हा मतदारसंघामध्ये रामा उर्फ दीपक गवस हे भाजपचे तालुका प्रमुख आहेत, हे आघाडीवर आहेत. तर साटेली बेडशी जिल्हा परिषद जो मतदारसंघ आहे, या ठिकाणी श्वेता धरणे आहेत, ह्या भाजपच्या आहेत. महायुतीच्या उमेदवार आहेत, ह्या देखील या ठिकाणी आघाडीवर आहेत.
एकंदरीत तीनही जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा घेतला तर तीनही जिल्हा परिषदमध्ये महायुतीचे उमेदवार हे आघाडीवर आहेत असं चित्र एकंदरीत या ठिकाणी आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी जल्लोषही थोड्या प्रमाणात झालेला आहे. तर पंचायत समितीमधून आढावा घेतला तर मणेरी पंचायत समितीच्या आहेत ज्या सोनिया कुबल ह्या देखील आघाडीवर आहेत. साटेली बेडशीचे जे उमेदवार आहे संजय सातार्डेकर हे देखील आघाडीवर आहेत. झरेबांबर पंचायत समिती आहेत त्या स्नेहा गवस ह्या देखील आघाडीवर आहेत. माटणे पंचायत समितीच्या उमेदवार जे आहेत पार्वती गवस ह्या देखील या ठिकाणी आघाडीवर आहेत. अशा कोणाळ पंचायत समितीच्या सायली निंबाळकर या आहेत ह्या देखील आघाडीवर आहेत. एकंदरीत दोडामार्गचं चित्र बघितलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व उमेदवार जे आहेत हे महायुतीचे उमेदवार जे आहेत हे पूर्णपणे आघाडीवर दिसतात. या ठिकाणी माटणे जिल्हा परिषद जो आहे हाय व्होल्टेज ड्रामा जो आपण ओळखला जातो त्या ठिकाणी भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष जे राजन म्हापसेकर आहेत हे अपक्ष या ठिकाणी उभे होते हे पिछाडीवर दिसतात. या ठिकाणी रामा उर्फ दीपक गवस हे आहेत हे या ठिकाणी आघाडीवर दिसतात. पहिली फेरी या ठिकाणी झालेली आहे. दुसऱ्या फेरीला आज चालू आहे. दुसरी फेरीची मतमोजणी आली की आम्ही आपल्या दर्शकापर्यंत दाखवू. तुर्तास या ठिकाणी मी थांबतोय. कोकणसात लाईव्हसाठी लव परब दोडामार्ग. ही दोडामार्गामधली आपण सर परिस्थिती पाहिली. अजूनही अनेक लोकांच्या कमेंट अशा आहेत की कुडाळातले निकाल सांगा. त्या सगळ्या दर्शकांना आपण असं सांगू इच्छितो किंवा आवाहन करू इच्छितो की आम्ही सुद्धा याच प्रतीक्षेत आहोत की कधी कुडाळचा निकाल येतोय. अनेक हाय व्होल्टेज लढती इथं आहेत. विशेष म्हणजे शिवसेना म्हणजे जी शिंदेची शिवसेना आहे तिथं जे प्रतिनिधित्व करतायत विधानसभेचं आमदार निलेश राणे त्यांच्यावरचं आव्हान आहे ते माजी आमदार वैभव नाईक यांचं. आणि अनेक ठिकाणी ग्रामविकास पॅनलचं सुद्धा आव्हान निर्माण झालेलं आहे. आघाडीवर असल्याची माहिती मिळते. मात्र ज्या पद्धतीनं वैभववाडीचे निकाल आपल्याला दिसत आहेत किंवा ज्या पद्धतीनं आपण दोडामार्गची आता अपडेट जाणून घेतली मालवणमधले काही अपडेट जाणून घेतली त्याच पद्धतीनं कुडाळमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. सगळ्या फेरींचे निकाल झाल्यानंतर हा निकाल आपल्या हाती येणार आहे. मात्र सावंतवाडी किंवा अन्य भागातली परिस्थिती वेगळी आहे. तिथले निकाल आपल्याला लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचवता येतात. आमचे प्रतिनिधी तुमच्यापर्यंत पोहोचवतात. मात्र कुडाळमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं आपल्याला आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांनी माहिती दिलेली होती की दीड तास एक जी काही मतमोजणी व्हावी लागते किंवा ज्या फेऱ्या व्हाव्या लागतात त्यानंतर आपल्यापर्यंत हा निकाल पोहोचतोय. याच्यामध्ये मी थोडं अपडेट करतो कारण काय झालंय ह्या आपल्या दर्शकांना सगळ्या निकालांची तर फार घाई आहे आणि वस्तुस्थिती आहे. लोकांना निकाल पाहिजेत पण ज्या पद्धतीने तिथल्या तहसीलदारांनी तिथल्या तालुक्याच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतमोजणीच्या टेबलांची आखणी केलेली आहे. त्याच्यानंतर कशा पद्धतीने मतदारसंघ न्याय पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची मतमोजणीचं नियोजन केलेलं आहे त्यानुसार हे निकाल हाती येत आहेत. आणि कुडाळ दोडामार्ग वैभववाडी आपल्याला मागे दिसत आहेत. म्हणजे वैभववाडीतनं अपडेट येत आहेत पण फेरी न्याय चाललं. म्हणजे आत्ता वैभववाडीची 8वी फेरी चालू आहे. जसं दोडामार्गमध्ये सातत्याने विचारलं जातं तर 12 फेऱ्या होणार आहेत आणि जे आता लहू परब यांनी अपडेट दिली ती पहिल्या फेरीची दिली. त्यामुळे अजूनही 11 फेऱ्यांचं जी मतमोजणी आहे ती बाकी आहे आणि 3च जिल्हा परिषद मतदारसंघ तिथे निवडणूक होते आणि 5 पंचायत समिती. खरं तर अपेक्षा अशी होती की कणकवली आणि विधानसभा मतदारसंघामध्ये कणकवली तालुक्यामध्ये बऱ्याचशा जागा बिनविरोध झालेल्या होत्या त्यामुळे तिथले निकाल अपडेट फास्ट येतील. कणकवलीतनं काही जे निकाल लागत आहेत ते जलद गतीने येत आहेत. वैभववाडी मात्र अजूनही एकही चित्र स्पष्ट झालेलं नाही कारण ते फेरीनिहाय त्या ठिकाणी मतमोजणी होते. अखेरच्या फेरीपर्यंत प्रत्येक मतदारसंघाचं एक जे बूथ आहे ते शेवटच्या फेरीपर्यंत त्या ठिकाणी निकालामध्ये घेतल्यामुळे या निकालांना खूप वेळ लागतो आणि ते निकाल अतिशय धीम्या गतीने आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. ते जसे जसे आमच्याकडे येतील तशा पद्धतीने आम्ही आमच्या दर्शकांना ही माहिती देतच राहू. पण याच्या मागचं खरं जे मूळ गणित आहे जे निकाल उशीर का होतोय तर त्याच्यामध्ये तहसीलदारांकडनं तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडनं जी मतमोजणीचं नियोजन करण्यात आलं त्या नियोजनामुळे थोडेसे कुठेतरी आपल्याला उशीर होत असल्याचं समोर येतोय. मात्र जसे जसे निकाल आपल्याकडे येत जातील तसे आम्ही आपल्याकडे देऊ. आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या 50 पैकी 17 जागांचा निकाल जाहीर झाला. त्याच्यामध्ये 8 अपक्ष या ठिकाणी 8 बिनविरोध ज्या जागा होत्या त्या अगोदरच निकाल जाहीर झालेला होता. त्यामुळे उर्वरित ज्या आहेत त्या 9 जागांचा निकाल जाहीर झाला. त्यामुळे अजून 33 जुलै जिल्हा परिषद मतदारसंघांचा निकाल आपल्या हाती यायचा आहे. पंचायत समितींचा सुद्धा बराचसा निकाल हाती यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण पुढे जात राहू. अगदीच याबरोबर आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर आपल्याशी थेट लाईव्ह जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडून या सगळ्या मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत.
पण सुरुवातीला एक महत्त्वाची अपडेट देते ते म्हणजे देवगडातल्या कुणकेश्वर जिल्हा परिषदेमधून भाजपचे सुनील भाई पारकर हे विजयी झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला कुणकेश्वर पंचायत समिती येथून शिंदे शिवसेनेचे अमोल लोके हे विजयी झालेले आहेत. आता आपण थेट जाऊयात आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांच्याकडे. स्वप्नील जी, अनेकांना हा प्रश्न पडलाय की मतमोजणीला नेमका उशीर का होतोय, नेमकं असं काय घडतंय की जेणेकरून हा रिझल्ट जो आहे जो फार उशिरानं समजतोय. जर आपण इतर भागांचा जर विचार केला तर सावंतवाडी असेल, दुसऱ्या बाजूला अगदी आता मालवणचे सुद्धा काही अपडेट आपल्या हाती आलेले आहे, त्याच पद्धतीनं वेंगुर्ल्याचे सुद्धा हाती आलेले आहेत. मात्र इतर ठिकाणी जे आहेत, जे अगदी कणकवली सुद्धा आहे तो काहीसा धीम्या गतीनं सुरू आहे. दुसऱ्या बाजूला कुडाळ आहे, तिथं सुद्धा धीम्या गतीनं सुरू आहे. तिथले अजूनही एकही निकाल आपल्या हाती आलेले नाही आहेत. वैभववाडीच्या सुद्धा फेऱ्या होतात, फेऱ्यांचे निकाल समजतात, कोण आघाडीवर आहे पिछाडीवर आहे, मात्र जो संपूर्ण अधिकृत निकाल आहे तो आपल्याला समजत नाही आहे. कुडाळ, वैभववाडी आणि त्याच पद्धतीनं दोडामार्ग इथं सुद्धा तीच परिस्थिती आहे. मात्र कणकवलीमध्ये सुद्धा फार सुपरफास्ट अपडेट नाही आहेत, अगदी धीम्या गतीनं सुरू आहेत, पण ते अपडेट निदान आपल्या हाती येत आहेत. तर याबाबतची काय कारणं असू शकतात असं तुम्हाला वाटतंय आणि याबाबतची कणकवलीमध्ये परिस्थिती काय आहे? साधारण एक फेरी होण्यासाठी किंवा एक फेरीचा निकाल येण्यासाठी किंवा जो अधिकृत उमेदवार संपूर्ण जी मतमोजणी करावी लागते आणि अधिकृत जो फायनल निकाल येतो त्यासाठी साधारण किती वेळ आपल्याला लागतो, याबद्दल काय सांगाल? वास्तविक कणकवलीची जी मतमोजणी होती ती खारेपाटण जिल्हा परिषद मतदारसंघातून सुरू झाली होती. आता खारेपाटण हा जिल्हा परिषद मतदारसंघ बिनविरोध झाला असला तरी त्या अंतर्गत खारेपाटण पंचायत समिती आणि तळळे पंचायत समिती याच्यासाठी मतदान प्रक्रिया झाली होती. त्याच्यामध्ये खारेपाटण पंचायत समिती मतदारसंघ आहे तिथे कुठेतरी काटेकी टक्कर बघायला मिळाली होती. अगदी शिंदे शिवसेनेचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत, गुरुप्रसाद शिंदे, ते अगदी थोडक्या मताने निवडून आलेले आहेत. हीच परिस्थिती आपल्याला पुढे मग फोंडागड जिल्हा परिषद मतदारसंघ आहे जो महायुतीने आपल्या हातातून गमावला आहे. त्याच्यामुळे कदाचित ह्या दोन्ही आता जे निवडणूक आहेत, खारेपाटण पंचायत समिती असेल किंवा आता फोंडागड जिल्हा परिषद असेल, कुठेतरी काटेकी टक्कर असल्यामुळे कदाचित निकालाला तहसील कार्यालयाकडून जाणीवपूर्वक विलंब केला जात असावं असं सध्या वाटतं आहे एकंदर. पण आताचे अपडेट काय आहेत नेमकं? भाजप आणि शिंदे शिवसेना यामध्ये कोणाचं पारडं जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भाजपला, शिंदे शिवसेनेला, ठाकरे गटाला कशा पद्धतीनं आतापर्यंतच्या कलांमध्ये जागा मिळाल्यात आणि इथं सध्या आघाडीवर कोण आहे याबाबतची काय माहिती आहे आपल्याकडे? सर्वाधिक धक्कादायक निकाल कणकवली तालुक्यामध्ये जो लागला आहे, जो फोंडागड जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. मगाशीच आपण चर्चा केली होती की फोंडागड जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे जे बंडखोर उमेदवार आहेत राजन चिके, ते आघाडीवरती होते. त्यानंतर आता अधिकृत निकाल आपल्या हाती आला आहे आणि राजन चिके हे जवळपास 600च्या मतांनी निवडून आले आहेत. आता राजन चिके जे आहेत हे मूळ भाजपचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. भाजपचे कणकवलीचे ते तालुकाध्यक्ष सुद्धा होते. पक्षाने आपल्याला उमेदवारी द्यावी यासाठी ते किंवा भाजपचे कार्यकर्ते हे प्रचंड आग्रही होते. मात्र हा जो फोंडागड जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचं गतवेळी प्रतिनिधित्व केलं होतं संजय आंग्रेंनी आणि संजय आंग्रे हे सध्या शिंदे शिवसेनेचे उपनेते आहेत. साहजिकच युती आणि भाजप आणि शिंदे शिवसेना युती यांच्यामुळे हा मतदारसंघ शिंदे शिवसेनेच्या ताब्याला गेला होता. मगाशीच आपण चर्चा केली होती की सदानंद हळदिवे जे शिंदे शिवसेनेचे उमेदवार होते, सदानंद हळदिवे मूळचे भाजपचे होते. मात्र तरी सुद्धा शिंदे शिवसेनेमध्ये त्यांना प्रवेश दिला गेला आणि त्यांना मग उमेदवारी दिली गेली होती. वास्तविक राजन चिके असंही म्हणाले होते की मलाही पक्ष विचारू शकला असता, मलाही असं शिंदे शिवसेनेमध्ये पाठवू शकला असता, मात्र तसं काही झालं नव्हतं आणि कार्यकर्त्याच्या आग्रह असतो आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवतो आहोत असं त्यांनी त्यावेळी जाहीर केलं होतं आणि अर्थातच आता ते निवडून आले आहेत. तर राजन चिकेचं निवडून येणं आहे, हा निवड नितेश राणे किंवा राणे कुटुंबीय यांनाच नव्हे तर शिंदे शिवसेनेचे उपनेते आहे संजय आंग्रे, अर्थात ते उपनेते या पदावरती आहे शिंदे शिवसेनेच्या, याच मतदारसंघातून ते जिल्हा परिषद सदस्य झालेले होते. तर हा धक्का जसा नारायण आणि नितेश राणे यांना आहे तसाच तो संजय आंग्रे यांना सुद्धा हा मोठा धक्का आहे. या व्यतिरिक्त आपण जे म्हणत होतो की भाजपला किती जागा मिळाल्यात, शिंदे शिवसेनेला किती मिळाल्यात, ठाकरे गटाला किती जागा मिळाल्यात आणि अपक्ष यांची अधिकृत आकडेवारी याबद्दल काही तुम्ही सांगू शकता का? सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे खारेपाटणचा निकाल जाहीर झाला आहे. त्याच्यामध्ये तळळे पंचायत समिती आणि खारेपाटण पंचायत समिती या दोन्ही ठिकाणी महायुतीने आपला कब्जा केलेला आहे. दुसऱ्या ठिकाणी कासाडे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि त्या अंतर्गत असणारा नांदगाव आणि कासाडे पंचायत समिती, याच्यामध्ये नांदगाव हा आधीच बिनविरोध झालेला पंचायत समिती मतदारसंघ आहे. पैकी कासाडे जिल्हा परिषद मतदारसंघातून संतोष पारकर विजयी झाले आहेत जे भाजपचे आहेत आणि कासाडे पंचायत समिती मतदारसंघ आहे तिथून सुद्धा सहदेव खाडिये जे भाजपचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत.
फोंडागड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हा जो एक अपवाद सोडला की राजन चिके विजयी झाले आहेत बंडखोर उमेदवार, त्या व्यतिरिक्त फोंडागडची अंतर्गतची फोंडागड पंचायत समिती आणि लोरी नंबर 1 पंचायत समिती तिकडे मात्र महायुतीने कब्जा केलेला आहे सध्या. एकंदर आतापर्यंत चित्र बघितलं तर कणकवली तालुका हा बऱ्यापैकी नारायण राणे यांच्या साथीने राहिलेला आहे. अपवाद फक्त फोंडागड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राजन चिके यांच्या विजयाचा. धन्यवाद स्वप्नीलजी, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. पुन्हा एकदा आपण जोडले जाणारच आहोत. धन्यवाद तुर्तास. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिकडे सगळ्यांचं लक्ष लागून होतो तो म्हणजे आडेली जिल्हा परिषद मतदारसंघ. इथं अनेक नाट्यमय घडामोडी घडलेल्या होत्या. ऐनवेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी माघार घेतलेली होती आणि त्यानंतर त्यांनी पाठिंबा दिलेला होता. ज्या अपक्ष उमेदवार म्हणून उभ्या राहिलेल्या होत्या, ज्या भाजपच्याच बंडखोर होत्या, त्या समिधा नाईक यांना मात्र या जिल्हा परिषद मतदारसंघात धक्कादायक निकाल हाती आलेले आहेत. महायुतीला जोरदार धक्का बसलेला आहे आणि याचबरोबर ठाकरे शिवसेनेनं खातं खोललेलं आहे. यामध्ये ठाकरे शिवसेनेचे उमेदवार विजय नाईक यांचा मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेला आहे. ही माहिती दिली आहे आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी. दीपेश परब यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात ठाकरे शिवसेनेनं खातं खोललं असून इथं मोठा विजय मिळवलेला आहे. दिग्गजांना पिछाडी देत, दिग्गजांना धोबीपछाड करत विजय नाईक यांनी इथं विजय मिळवलेला आहे. महत्त्वाची आणि मोठी माहिती, मोठी अपडेट आपण पाहतोय. आता या मतदारसंघामध्ये विजय नाईक यांचा विजय झालेला आहे. आडेली जिल्हा परिषद मतदारसंघ. याचबरोबर इतर सुद्धा आपण अपडेट घेणार आहोत. इन्सुलीमध्ये आपण आडेलीबद्दल पहिल्यांदा बोलूया. आडेली खरं तर तू जसं म्हटलंस की त्या ठिकाणी सुरुवातीला भाजपाने महायुतीने अधिकृत उमेदवार म्हणून मनीष दळवी यांना या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरवलेलं होतं भाजपच्या चिन्हावर. मात्र ऐनवेळी ते मागे गेले. त्या ठिकाणाहून उमेदवारी त्यांनी अगदी शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज मागे घेण्याला 15 मिनिटं बाकी असताना त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेला होता. त्यानंतर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ज्या आहेत समिधा नाईक त्या ठिकाणी निवडणूक रिंगणात होत्या आणि एवढी त्याशिवाय स्वतः भाजपने ते सुद्धा त्या ठिकाणी ताकद लावलेली होती. या मतदारसंघामध्ये स्वतः पालकमंत्री नितेश राणे, त्याच्यानंतर या विधानसभेचे आमदार दीपक केसरकर यांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रचाराची धुरा हाती घेतलेली होती. प्रचार जाहीर सभा सुद्धा त्या ठिकाणी केलेली होती. असं असताना सुद्धा थेट उबाटा शिवसेनेने या ठिकाणी महायुतीला धोबीपछाड केलेला आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उबाटा शिवसेनेची ही पहिली जागा जी आहे ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये एक जागा जी आहे ती या ठिकाणी विजयी झालेली आहे. त्यामुळे विरोधक जे आहेत ते सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये या निमित्ताने पोहोचल्याचं या ठिकाणी आपल्या समोर चित्र येतंय. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये 100% महायुती या ठिकाणी झेंडा फडकेल असं जे चित्र सगळीकडे उभं राहिलेलं होतं त्याला या ठिकाणी या पहिल्या विजयाने कुठेतरी छेद गेल्याचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळतंय. अगदीच हे सगळे अपडेट आपण जाणून घेतोय. पण इन्सुलीमध्ये सध्या अपक्ष उमेदवार आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला आणखीन एक अपडेट अशी आली आहे की सर्वाधिक लीडने, सर्वाधिक मताधिक्याने विक्रांत सावंत यांचा विजय झालेला आहे. भाजपला हा मोठा विजय मिळालेला आहे. साधारण त्यांना 5141 मतं पडलेली आहेत आणि 3473 मताधिक्य त्यांना या निमित्तानं मिळालेले आहे. विक्रांत सावंत युवा चेहरा, युवा नेतृत्व, जे काही काळापूर्वी भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला होता, त्यानंतर राजकीय समीकरणं इथली बदलून गेली होती आणि मोठा विजय त्यांनी मिळवलेला होता. या मतदारसंघामध्ये अनेक दिग्गजांनी सुद्धा सभा घेतलेल्या होत्या. विक्रांत सावंत यांनी घरोघरी जात प्रचारावर भर दिलेला होता. सामान्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. अगदी याबाबतच्या बातम्या सुद्धा आपण आपल्या माध्यमातून दाखवलेल्या होत्या. लोकांचा उत्स्फूर्त त्यांना प्रतिसाद मिळत होता. मात्र काही काळापूर्वी जे स्वर्गीय विकास सावंत आहे त्यांचं निधन झालेलं होतं. ते त्यांचे वडील आहेत. शिक्षण प्रसारक मंडळाची ते धुरा सांभाळत होते. ही जबाबदारी सुद्धा त्यांच्यानंतर त्यांच्याकडे दिलेली आहे. अनेक आपण प्रतिक्रिया विजयाच्या सुद्धा पाहणार आहोत. थेट जाऊयात आपण. सुरुवातीला कणकवलीमध्ये मनस्वी मराठे, मानसी मराठे यांचा विजय झालेला आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. विजय झाला आहे पण आमचा एका डोळ्यात आनंदाश्रू आहेत आणि एका डोळ्यात दुःखाश्रू आहेत. कारण आमचे मामांची सीट जिल्हा परिषद सदस्य आमचे मामा उभे होते ते नाही आणि त्याच्यामुळे ते आम्हाला खूप मोठं दुःख आहे. आणि त्यानंतर माझा विजय, तर हे मला सांगायचं आहे की आमचे जे खासदार नारायणजी राणे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री
सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि आमचे माजी सभापती मनोजी राणे साहेब या सगळ्यांचे मला उमेदवारी दिली आणि माझ्यावर विश्वास टाकला, त्याच्याबद्दल मी पहिले त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. आणि हा विजय माझ्या एकटीचा नाही आहे, आमच्या पूर्ण लोरे पंचायत समिती पंचक्रोशीतले सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते, सगळ्या महिला भगिनी, सगळे मतदार बंधू भगिनी ज्यांनी मला इतकं मदत केली, खूप माझ्या मला एवढा मोठा पाठिंबा दिला, त्या सगळ्यांचा हा विजय आज झालेला आहे. ही महत्वाची बाईट आपण बघितली, प्रतिक्रिया बघितली. मानसी मराठे ज्या भाजपच्या उमेदवार आहेत, पण त्यापूर्वी एक महत्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. इंसुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जर आपण विचार केला तर इथं नितीन राऊळ जे अपक्ष आहेत ते आघाडीवर असल्याचं सध्या माहिती मिळते. आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गवस यांनी दिलेल्या माहितीनुसार नितीन राऊळ अपक्ष जे आहेत ते आघाडीवर आहेत इंसुली जिल्हा परिषद मतदारसंघात. दुसऱ्या बाजूला पंचायत समिती इंसुलीमध्ये सदाशिव राणे आहेत जे अपक्ष आहेत, त्यांचा मात्र विजय झालेला आहे. अशा पद्धतीनं जर आज आपण सविस्तर आढावा घेतला सावंतवाडी मतदारसंघावर जर लक्ष टाकलं तर मात्र इथं बोलबाला जो आहे तो अपक्षांचाच आहे. अपक्षांचा फॅक्टर इथं महत्वाचा ठरलेला आहे. अगदी काल सुद्धा आम्ही विश्लेषण, परवाच्या दिवशी आम्ही मतदानाच्या दिवशी आम्ही विश्लेषण केलं होतं. आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गवस यांच्याशी आम्ही संवाद साधलेला होता. त्यांनी जो अंदाज वर्तवलेला होता की अपक्षांचा जो फॅक्टर आहे तो इथं फार महत्वाचा ठरणार आहे आणि तसेच निकाल येताना आपल्याला दिसतात आणि त्याचीच परिणिती आताच्या सुद्धा निकालामध्ये होताना दिसते. पंचायत समिती इंसुली मतदारसंघामध्ये सदाशिव राणे जे अपक्ष आहेत त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्वाची अपडेट आपण आता पाहतोय. दुसऱ्या बाजूला वेंगुर्ल्यातून सुद्धा महत्वाची अपडेट येते. तुळस पंचायत समिती मतदारसंघातून सुचिता वजराटकर यांचा विजय झालेला आहे. शिंदे शिवसेनेच्या या उमेदवार आहेत. वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी दिलेल्या माहितीनुसार तुळस पंचायत समिती मतदारसंघातून सुचिता वजराटकर शिंदे शिवसेनेच्या उमेदवार विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर काही महत्वाच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. संदीप गावडे जे तळवडे मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत, चक्रव्यूह त्यांनी भेदलेला आहे. विरोधकांना त्यांनी धोबी पछाड केलेलं आहे. ठाकरे शिवसेनेचं मोठे नेतृत्व जे आहे, जे महत्वाचा जो चेहरा आहे तो रुपेश राऊ यांचा पराभव केला आहे. ते संदीप गावडे यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. कोणालाही फरक नाही. मी कधीच कोणावरती टीका करते मॅडम घ्या मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी तिन्ही महायुतीचे जे पदाधिकारी होते त्यांना भूगोस मतांनी विजयी केलं, त्याबद्दल सर्व मतदारांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या नेत्यांचे सर्वांचे मनापासून आभार. मतदारांना काय विकासाचं विजन घेऊन तुम्ही जात होते, आता अपेक्षा वाढल्या आहेत, काय सांगा? 100% जे काही विकासाची जबाबदारी आमच्या खांद्यावरती दिली आहे आम्ही त्याला 100% न्याय देऊ आणि चांगला रिझल्ट तिथे करून टाकू. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष तुमच्याकडे होतं मतदारसंघ. मी फार छोटा कार्यकर्ता आहे. या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून संदीप गावडेला नाही कमळ या चिन्हाला जिंकवलंय. भारतीय जनता पार्टीची ही मॅडम सभापती पद हे तुमच्याकडे आहे. आज सावंतवाडीचे सभापती म्हणून तुम्ही निवडून आलेले आहात, काय भावना? सभापती निवडून आल्याबद्दल पहिले सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करते. महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी घेतलेली मेहनत, वरिष्ठ मतदारसंघाचे सर्व मतदारांचे आणि मायबाप जनतेचे ही महत्वाची प्रतिक्रिया आपण पाहिली. तर दुसऱ्या बाजूला मालवणातून महत्वाची अपडेट आलेले आहे. कोळंब पंचायत समितीमध्ये योजना कांबळी भाजपच्या उमेदवार आहेत, ते 1757 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला तुळस पंचायत समिती मतदारसंघातून सुचिता वजराटकर शिंदे शिवसेनेच्या उमेदवार आहेत, त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर आणखीन काही अपडेट येत आहेत ते म्हणजे कणकवली पंचायत समिती मतदारसंघातून
हरकुळ खुर्द पंचायत समिती मतदारसंघातून चंद्रहास उर्फ बबलू सावंत यांचा विजय झालेला आहे. यानंतर आपण काही महत्त्वाच्या विजयी प्रतिक्रिया सुद्धा पाहणार आहोत. थेट जाऊया फील्डवर. यांची आपण प्रतिक्रिया पाहूयात. कणकवलीचे अपक्षचे उमेदवार होते ते तिथं विजयी झालेले आहेत आणि त्यानंतर मोठा धक्का हा भाजपला आणि शिवसेनेला इथं बसलेला आहे, महायुतीला बसलेला आहे आणि मंत्री नितेश राणे यांना सुद्धा बसलेला आहे. बंडखोरी केली होती त्यांनी भाजपमधून आणि गेल्या टर्ममध्ये खरं तर त्यांचा विजय झालेला होता, मात्र त्यांना ही उमेदवारी नाकारण्यात आलेली होती आणि दुसऱ्याला ही उमेदवारी देण्यात आली होती. मात्र तिथं महायुतीच्या उमेदवाराचा पराभव राजन चिके यांनी केलेला आहे. त्यामुळे अपक्ष फॅक्टर या मतदारसंघामध्ये चालला होता. त्या राजन चिकेंची आपण प्रतिक्रिया पाहूयात. पाहिला मी काय सांगा. मी पहिल्यापासून तुम्हाला एकच सांगत होतो, फोंडाघाटमध्ये खूप दिवसापूर्वी माझ्या उमेदवारी जी डिक्लेअर केली होती आमदारांनी, आमच्या पालकमंत्र्यांनी, आम्ही लोकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या मनात मी होतो. त्याच्यामुळे शेवटच्या क्षणी बदलून त्याचा काय उपयोग होणार नव्हता. त्यामुळे लोकांनी ही निवडणूक आणि माझ्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेतली होती. त्याच्यामुळे मी जिंकणार आहे. मी तेव्हाच सांगितलं होतं की ही इलेक्शन माझी लोकांनी ताब्यात घेतली आहे, माझ्या कार्यकर्त्यांनी ताब्यात घेतली आहे. मी मात्र नाममात्र आहे, त्यामुळे मी जिंकणार हे नक्की होतं. या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार जे मामाळे होते, बबन हळदिवे यांना तुम्ही पराभूत केलाय, मताधिक्य तुम्ही घेतलाय. तर काय वाटतंय की तुम्ही यापूर्वीच्या अनेक मुलाखतीमध्ये सांगितलेलं की मी भाजपचाच राहणार आहे, तर आता काय भूमिका असणार? नाही, मी काय करायचं ते माझ्या जनतेला, माझ्या मतदारांना आणि माझ्या कार्यकर्त्यांना विचारून नंतर त्याचा निर्णय घेईन. कारण त्यांनी मला उभं केलं आहे, त्यामुळे पुढे मी काय करायचं ते माझे कार्यकर्ते आणि माझे लोकच ठरवतील, त्याच्यानंतरच मी निर्णय घेईन. एकूणच जर बघितलं असेल तर या निवडणुकीमध्ये तुम्हाला पाडण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले गेले होते, परंतु तुमचे जर प्रतिस्पर्धी 2 उमेदवार होते त्यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही पाडलाय, त्यामुळे काय त्याबद्दल तुमची भावना काय? एक लक्षात घ्या, कुठची इलेक्शन जेव्हा मतदार आणि कार्यकर्ते स्वतःच्या ताब्यात घेतात तेव्हा कोणी किती जरी समोर आलं तरी ते पाडणं शक्य नसतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला वारंवार तेच सांगत होतो की ही माझी इलेक्शन मी नाही लढत आहे, तर माझी लोकं लढत आहेत, माझे कार्यकर्ते लढत आहेत. त्याच्यामुळे पाडणं बिडणं हे शक्यच नव्हतं. मी तेव्हाच सांगितलं होतं माझा विजय नक्की आहे. बरं, निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सुद्धा तुम्ही सांगितलं होतं की माझं तिकीट का कापलं गेलं, माझ्यावर अन्याय का केला गेला. तुम्हाला सापडलं काय? तुम्हाला आतापर्यंत काय सापडले काय? मला अजून नाही सापडलं. त्याच अन्यायाला हे उत्तर जनतेने दिलं. हो, 100% हे उत्तर तेच आहे. मी वारंवार तेच सांगतो की मला का तिकीट नाकारण्यात आलं ते मला अजूनही माहिती नाही. मी तुम्हाला तेच सांगितलं, तुम्हाला कुठे कळलं तर सांगा. या विजयाचं श्रेय कोणाला देणार? माझ्या अर्थातच माझ्या मतदारांना आणि माझ्या कार्यकर्त्यांना.
एकंदरीत या मतदारसंघामध्ये मोठी चुरस पाहायला मिळाली. पहिल्यापासूनच लोऱ्यामध्ये देखील आपण आघाडी घेतल्यानंतर फोंड्यामध्ये मोठी आघाडी घेतली. म्हणजे मी तेच सांगतो, 2 ठिकाणीच फक्त 2 बूथवर मी मायनस आहे, म्हणजे 15पैकी 13 बूथवर मी प्लस. ही प्रतिक्रिया होती बंडखोर अपक्ष उभे असलेले राजन चिके, जे भाजपमध्ये होते, मात्र त्यांनी तिथं बंडखोरी केलेली होती आणि यानंतर त्यांनी मात्र महायुतीला धक्का दिला आहे, विजयी झालेले आहेत. मला विजयी करणारे ही जनता आहे, मलाच त्यांनी उभं केलेलं आहे, त्यामुळे पुढे जाऊन काय निर्णय घ्यायचा, कुणाला पाठिंबा द्यायचा हे जनतेशी बोलूनच मी ठरवणार आहे आणि त्यानंतर मी आपली भूमिका मांडणार आहे. मात्र पाडण्याचा प्रयत्न केला हे शक्यच नव्हतं, कारण जनता माझ्यासोबत होती, मात्र मला उमेदवारी ऐनवेळी का नाकारली याचं उत्तर मला अजूनही मिळालेलं नाहीये. अशी काहीशी प्रतिक्रिया, अशी काहीशी नाराजी सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर नितीन राऊळ जे आहेत, जे इन्सुली मतदारसंघामधून आहेत, ते अपक्ष उभे होते. तिथं नितीन राऊळ यांचा विजय झालेला आहे. भाजपच्या अनेक बंडखोरांनी तिथं करिश्मा करून दाखवलाय आणि अधिकृत उमेदवारांना आसमान दाखवल्याची सुद्धा माहिती आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेली आहे. दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे वैभववाडीत भाजपच्या विरोधकांना व्हाईट वॉश मिळालेला आहे. 7 पैकी 7 जागांवर वैभववाडीत भाजपनं करिश्मा केलेला आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. वैभववाडीत मोठा विजय जो आहे तो खेचून आणलेला आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी तिथं संपूर्णपणे रणनीती आखलेली होती, व्यूहरचना आखलेली होती आणि त्यानुसार तिथं त्यांनी विरोधकांचे गड आहेत ते नेस्तनाभूत केलेले होते. अनेक उमेदवार होते जे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार होते, त्यांनी ऐनवेळी भाजपला पाठिंबा दिलेला होता, महायुतीला पाठिंबा दिलेला होता, ऐनवेळी उमेदवारी अर्ज मागे घेतलेले होते. प्रचार सुरू झालेला असताना सुद्धा शेवटच्या दिवशी माघार घेणं असे सुद्धा प्रकार वैभववाडीत झालेले होते. त्यामुळे इथं करिश्मा हा मंत्री नितेश राणे त्याचबरोबर सगळ्या महायुतीच्या नेत्यांचा इथं दिसून आलेला आहे. एकसंघपणे लढत काय असते ही महायुतीनं भाजपनं तिथं दाखवून दिलेली आहे. मोठा विजय जो आहे तो इथं मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला काही आणखीन सुद्धा महत्त्वाचे अपडेट येत आहेत, ते म्हणजे कोळंब पंचायत समिती मतदारसंघातून योजना कांबळी ह्या 1757 मतांनी विजयी झालेल्या आहेत. मगाशीच मी याबाबतची माहिती दिलेली होती की कोळंब पंचायत मतदारसंघ जो मालवणमधला मतदारसंघ आहे त्याची माहिती मी मगाशीच दिलेली होती. त्यानुसार ही आपण अपडेट पाहतोय. कुडामधून सुद्धा काही महत्त्वाचे अपडेट हाती आलेले आहेत, त्याची सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. कुडामध्ये दीपक नारकर घावनळेमधून शिंदे शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. रुपेश कानडे माणगावमधून शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. पावशी मतदारसंघातून शिंदे शिवसेनेचे दादा साहिल हे विजयी झालेले आहेत. तेंडुलीतून भाजपाचे उमेदवार आरती पाटील यांचा विजय झालेला आहे. पिंगुळीमध्ये ठाकरे शिवसेनेनं तिथं खातं खोललेलं आहे. गंगाराम सडवेलकर यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला रुपेश पावसकर नेरूरमधून विजयी झालेले आहे. अपक्ष होते ते, भाजपमध्ये त्यांनी काही काळापूर्वी प्रवेश केला होता, मात्र त्यांनी तिथं विजय मिळवला आहे. दुसऱ्या बाजूला आमरडमधून शिंदे शिवसेनेच्या दीपलक्ष्मी पडते यांचा विजय झालेला आहे. ओरोसमध्ये भाजपच्या उमेदवार सुप्रिया वालावलकर यांचा विजय झालाय, तिथं त्यांनी जान्हवी सावंत यांचा पराभव केलेला आहे. दुसरीकडे वेताळ बांबर्डी इथं शिंदे शिवसेनेच्या नागेश आईर यांचा विजय झालेला आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. दुसऱ्या बाजूला महत्त्वाचे कल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. वैभववाडीमध्ये भाजपचे हे उमेदवार कोण आहे त्याची सुद्धा नावं आपण सांगणार आहोत. मात्र 7 पैकी 7 जागांवर वैभववाडीत भाजपनं विजय मिळवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्त्वाची मोठी अपडेट आपण पाहतोय. याबरोबर या सगळ्याचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत. जुली, ज्या जिल्ह्यातील आता अपडेट आपल्या समोर आलेले आहेत तर त्याच्यामध्ये आपण चित्र बघितलं तर जिल्ह्यात ज्या निवडणुका होत होत्या त्या विधानसभा न्याय ज्या पद्धतीने जर आपण थोडाफार विचार केला तर सुरुवातीपासून आपण म्हणतो की सावंतवाडीत अपक्षांचा फॅक्टर दिसतोय. इथे खरं तर आमदार शिवसेनेचे होते, शिंदे शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर होते. त्याच्यानंतर कुडाळमध्ये स्वतः शिंदे शिवसेनेचे आमदार निलेश राणे हे नेतृत्व करत होते आणि विधानसभेमध्ये कणकवलीमध्ये
कणकवलीमध्ये स्वतः नितेश राणे या ठिकाणी नेतृत्व करत होते. आणि कणकवलीचं जर आतापर्यंतचे निकाल बघितले तर भाजपमध्ये आत्ता आपल्याकडे माहिती आली, वैभववाडीमध्ये संपूर्णपणे महायुतीच्या उमेदवारांनी या ठिकाणी उबाटाला व्हाईट वॉश दिलेला आहे आणि तिथे मोठा विजय त्या ठिकाणी संपादन केल्याचं आपल्या समोर जी माहिती आलेली अपडेट आलेली आहे. कणकवलीत मात्र एक अपवाद ठरला आहे, मात्र ते सुद्धा अपक्ष उमेदवार होते, ते भाजपचेच होते. तिथे शिवसेनेला जागा वाटपामध्ये ती सीट गेलेली होती. अनंत पिळणकर रिंगणात होते, स्वतः महायुतीचे शिंदे शिवसेनेचे सुद्धा उमेदवार रिंगणात होते. मात्र तिथे अपक्ष उमेदवार चिके जे आहेत, राजन चिके, ते त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आणि सावंतवाडीमध्ये जर आपण आलो तर सावंतवाडीमध्ये अपक्ष अनेक ठिकाणी बाजी मारताना दिसतात. इन्सुलीमध्ये सुद्धा जी लढत झाली त्याच्यामध्ये अपक्ष उमेदवार या ठिकाणी आघाडीवर असल्याचं आपल्या समोर येतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो सगळ्यात मोठा मताधिक्याने जवळपास 1,500 मताधिक्याने विजय मिळवला विक्रांत सावंत यांनी. तर विक्रांत सावंत यांना भाजपाची, शिवसेनेची, महायुतीची ताकद होती, पण त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रेश्मा सावंत या सुद्धा विक्रांत सावंत यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी स्वतः प्रचारात उतरलेल्या होत्या. आणि त्या सगळ्याचा जर आपण एकूण आज निकाल बघितला तर त्याच्यामध्ये विक्रांत सावंत यांचा विजय जो आहे तो सगळ्यात मोठा आहे महायुतीसाठी. त्या ठिकाणी स्वतः नितेश राणे आणि दीपक केसरकर हे त्यांच्या प्रचारासाठी गेलेले होते. त्या ठिकाणी नितेश राणेंनी वक्तव्य केलेलं होतं की विक्रांत सावंत हे सुद्धा बिनविरोध निवडून आले असते, मात्र आपल्यातीलच काही लोकांनी त्या ठिकाणी खो घातला आणि विक्रांत सावंत यांच्या अपोजिट निवडणूक झाली आणि त्याचा निकाल आपल्या समोर आलेला आहे. एकूणच जर ह्या जिल्हा परिषदच्या आत्तापर्यंत आलेल्या निकालांची जर आपण आढावा घेतला तर त्याच्यामध्ये आपल्याला महायुतीची सरशी होताना दिसते. मात्र सावंतवाडी विधानसभेमध्ये जे चित्र आहे ते बघितलं तर या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या काही ज्या जागा आहेत त्या ठिकाणी अपक्षांचा बोलबाला दिसतोय. भाजपचेच बंडखोर जे आहेत ते या ठिकाणी यश मिळवताना दिसत आहेत. याच्या मागे अदृश्य शक्ती असू दे आणि जे विजयी उमेदवार होत आहेत ते थेट रवींद्र चव्हाण यांचा आपल्याला ताकद मिळाल्याची, त्यांचे आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन असल्याचं सांगतायत. त्यामुळे ही जी लढत होती ती मूळ भाजपा, रवींद्र चव्हाण यांची भाजपा, अपक्ष, हे सगळं जे आहे हे आपण त्याच्यावर विश्लेषण करूच, पण आत्ता तरी हे चित्र याच्यामध्ये दिसतंय. दोडामार्गचे अपडेट अजूनही आपल्याकडे स्लो आणि अतिशय धीम्या गतीने येत आहेत. त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार या ठिकाणी सगळ्यात आघाडीवर असल्याचं आपल्या समोर दिसतंय. मात्र कळणे जो हे आहे जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सुनीता भिसे या आघाडीवर आहेत अपक्ष उमेदवार. आणि बाबूराव धुरी यांच्या मेसेज जे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत प्रीती धुरी त्या ठिकाणी पंचायत समितीसाठी आघाडीवर दिसत आहेत. बाकी ठिकाणी जे आहेत सगळं साटेलीबेडची जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत. मणेरी जिल्हा परिषद जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार या ठिकाणी आघाडीवर दिसत आहेत. आणि माटणे जिल्हा परिषदमध्ये मात्र महायुतीचेच उमेदवार या ठिकाणी आघाडीवर दिसतात. एकूणच हे अशा प्रकारची जिल्हा परिषदची आतापर्यंतची निकाल जो आपल्या हाती आलाय त्यावर ही परिस्थिती दिसते. अजून निकाल आपल्या पुढे येतच राहतील. बरोबर. आणखीन एक अपडेट आलेली आहे ती म्हणजे मळेवाड पंचायत समिती तिथून भाजपच्या उमेदवार धनश्री मराठे यांचा विजय झालेला आहे. धनश्री मराठे या आहेत त्या म्हणजे उपसरपंच मळेवाड कोंडुरेच्या ज्या उपसरपंच आहेत ते हेमंत मराठे यांच्या पत्नी आहेत. त्याचबरोबर ती हेमंत मराठे पत्रकार सुद्धा आहेत. त्यांचं मोठं प्राबल्य या मतदारसंघावर आहेत. अनेक वर्ष ते या सगळ्या मतदारसंघाची बांधणी सुद्धा करत आहेत. मात्र यावेळीचा हा जो मतदारसंघ होता तो महिलांसाठी सुटलेला होता पंचायत समितीचा. तिथून धनश्री मराठे यांनी फॉर्म भरला होता आणि मात्र त्यांनी हा विजय खेचून आणलेला होता. मळेवाड पंचायत समिती मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर मैत्रीपूर्ण लढत होती. तिथं आव्हान होतं ते शिवसेनेच्या तेजल मुळीक, त्याचबरोबर ठाकरे शिवसेनेच्या मनीषा गोवेकर राऊळ यांचं आव्हान होतं धनश्री मराठे यांच्या समोर. मात्र या सगळ्यामध्ये जी बाजी मारलेली आहे ती धनश्री मराठे यांनी. भाजपचं कमळ या मतदारसंघावर फुललेलं आपल्याला पाहायला मिळालं. मळेवाड पंचायत समितीचा हा जर आपण आढावा घेतला तर सध्या इथं विजय हा धनश्री मराठे यांनी मिळवला आहे. भाजपच्या त्या उमेदवार आहेत. त्याचबरोबर हे मळेवाड कोंडुरे जे उपसरपंच आहेत हेमंत मराठे, जे पत्रकारही म्हणून भूमिका बजावतात ते हेमंत मराठे यांच्या त्या पत्नी आहेत. आणि या सगळ्यामध्ये त्यांचा वाटा हा तेवढाच हेमंत मराठे यांचा मोठा राहणार आहे. आणि या माध्यमातून त्यांनी मोठा विजय या मळेवाड पंचायत समितीमधून सुद्धा मिळवलेला आहे. ज्या पद्धतीनं जुली बरोबर सांगितलं, कारण मागच्या निवडणुकीमध्ये हेमंत मराठे हे जिल्हा परिषदच्या निवडणूक रिंगणात सुद्धा उतरलेले होते. आणि आता पंचायत समितीची जी निवडणूक जी होती सगळ्यात महत्त्वाची होती. या ठिकाणी भाजप
भाजपचे अधिकृत उमेदवार धनश्री मराठे त्यांच्या मिसेस असताना सुद्धा शिवसेनेने सुद्धा अधिकृत उमेदवार दिलेले होते आणि एक त्यांना चक्रव्यूहात पकडण्याचा प्रयत्न झाला. पण हेमंत मराठे हे तळागाळातील सामाजिक कार्यकर्ते आहेत, लोकांना अडीअडचणीत धावून जाणार आहेत. अनेक प्रकारचं जो सांस्कृतिक त्या ठिकाणी व्यासपीठ होतं ते हेमंत मराठेने उपलब्ध केलेलं होतं. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ते तळागाळात जनतेला मदत करत यावर आपण होते सर आणि बोलूया, त्याच्यात पण त्यांनी यश तोपर्यंत मिळवलं. आपण विक्रांत सावंत यांची सुद्धा विजयाची प्रतिक्रिया पाहूयात. विक्रांत सावंत नेमकं विजयानंतर काय म्हणाले आहेत पाहूयात. हेमंत मराठे हे खऱ्या अर्थाने तळागाळात वावरणारा एक कार्यकर्ता, पत्रकार म्हणून सुद्धा त्यांचं जे एक सगळ्यांबरोबर सलोख्याचे संबंध आहेत त्यांच्या मतदारसंघात आणि त्याच्यातूनच त्यांनी हे यश मिळवलं आहे. आज त्यांच्या पत्नीला या ठिकाणी तिथल्या मतदारांनी मोठं या ठिकाणी प्रथम प्राधान्य दिलं आणि त्याचाच या ठिकाणी आपल्याला जो विजयाचा शिक्कामोर्तब धनश्री मराठे यांनी केला त्याच्या मागे हेमंत मराठे यांचा जो सिंहाचा वाटा आहे आणि त्याच्यात त्यांनी यश मिळवलेलं आहे. खरं तर सगळ्या बाजूने त्यांना चक्रव्यूहात पकडण्याचा प्रयत्न झालेला होता, मात्र हेमंत मराठे यांनी बाजी मारली. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ते सरपंचांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करतायत आणि हा एकूणच त्यांना जो विजयाचा लोकांनी जो दिलेला एक गिफ्ट आहे ते सगळ्यात मोठं आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या सामाजिक कार्यासाठी. अगदीच ही आपण दृश्य पाहतोय, भावनिक करणारी ही सगळी दृश्य आहेत. इथं भाऊक झालेले पाहायला मिळतात आपल्याला विक्रांत सावंत. ही थेट दृश्य आपण माझगाव मतदारसंघातून आपण पाहतोय. माझगाव मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेसाठी विक्रांत सावंत यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली होती. काही काळापूर्वीच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. एक महत्त्वाचं युवा नेतृत्व म्हणून विक्रांत सावंत यांच्याकडे पाहिलं जातं आणि ही पहिलीच निवडणूक होती त्यांची. आतापर्यंत त्यांनी अनेक निवडणुकांमध्ये रणनीतीमध्ये त्यांचा मोठा वाटा होता, मात्र ही पहिली निवडणूक त्यांनी लढवली आणि त्यामध्ये मोठं यश खेचून आणल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर इथं पहिल्यापासूनच विक्रांत सावंत यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली, तळागाळातल्या लोकांना भेटण्यास सुरुवात केली, गावोगावी जाऊन प्रचार केला आणि त्यानंतर हा विजयाचं सेलिब्रेशन करताना आपल्याला ही थेट दृश्य पाहायला मिळत आहे. भाजप बरोबर शिवसेनेचे अनेक नेते मंडळी सुद्धा तिथं उपस्थित आहेत. शिवसेनेचे अशोक दळवी तिथं उपस्थित आहेत. हे सेलिब्रेशन आपण पाहतोय विक्रांत सावंत यांच्या विजयाचं, ही थेट दृश्य आपण पाहतोय. त्याचबरोबर एक महत्त्वाची अपडेट येते आहे ती म्हणजे मालवण येथून मालवणात मसुरे मर्डे पंचायत समिती इथं संजय ठाकूर जे आहेत, जे शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत, ते विजयी झालेत. गावकर ज्या चराटे पंचायत समितीच्या उमेदवार होत्या त्या विजयी झालेल्या. त्याचबरोबर जितेंद्र गावकर हे अपक्ष उमेदवार चराटे म्हणजे उटवणे पंचायत समितीनं विजय झालेत आणि सगळ्यात मोठा विजय म्हणजे सर्वाधिक लीड, जवळपास प्राथमिक माहिती जी मिळते ती 3,500पेक्षा अधिकच्या लीडनं विक्रांत सावंत हे भाजपचे उमेदवार विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मोठा विजय हा माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातला भाजपचा महायुतीचा पाहायला मिळतो. मात्र दुसरीकडे माझगाव पंचायत समितीत भाजपला धक्का सुद्धा मिळालेला आहे. अपक्ष उमेदवार जितेंद्र गावकर जे आहेत ते या ठिकाणी विजयी झाल्याचं पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. हॅलो. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा निकाल आपल्याला समोर आलेला पाहायला मिळतो. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं जे भाजपचे उमेदवार आहेत विक्रांत सावंत हे सर्वाधिक मताधिक्य घेऊन या ठिकाणी विजयी झाल्याचं पाहायला मिळतं. त्याचबरोबर माझगावातनं अपक्ष उमेदवार जितेंद्र गावकर हे यांची रिक्षा सुसाट असल्याची बघायला मिळालं. त्याचबरोबर ओटवण्यातनं उत्कर्ष गावकर विजयी झाल्यात. आपल्या सोबत विक्रांतजी आहेत. विक्रांतजी, काय पहिली प्रतिक्रिया द्याल? नमस्कार सगळ्यांना. ही जीत ही सन्मान्य नितेशजी राणे साहेबांच्या विचारांची जीत आहे. ही महायुतीची जीत आहे. ही भाजप आणि शिवसेनेच्या केलेल्या मेहनतीची जीत आहे. सन्मान्य नारायणरावजी राणे साहेबांची जीत आहे. सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेबांची जीत आहे. ही जीत त्या सर्व कार्यकर्त्यांची आहे ज्यांनी इतके दिवस इतकी मेहनत घेतली. धन्यवाद. आपल्या विजयाचं श्रेय त्यांनी नेत्यांना दिलेलं आहे. विक्रांत सावंत यांची आपण आता प्रतिक्रिया पाहिलेली होती. माझगाव जिल्हा परिषदेचे ते नेते होते, उमेदवार होते, मात्र इथं त्यांनी मोठ्या लीडनं विजय मिळवलेला आहे. सर्वाधिक मताधिक्य जे आहे ते विक्रांत सावंत यांना मिळालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आणखीन एक महत्त्वाचे अपडेट येत आहेत ते म्हणजे मालवणात मसुरे मर्डे पंचायत समितीत संजय ठाकूर यांना 1,834 मतांनी ते विजयी झालेले आहेत.
दुसऱ्या बाजूला कणकवली मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जो हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तिथं भाजपचे मनोज रावराणे यांचा विजय झालेला आहे. काही काळापूर्वी इथल्या महत्त्वाच्या घटना सुद्धा याला कारणीभूत ठरतात. सतीश सावंत जे ठाकरे गटातून भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी मोठी जो योगदान दिलेलं आहे ते मनोज रावराणे यांच्या पाठीशी त्यांनी संपूर्ण ताकद उभी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर हा मोठा विजय मनोज रावराणेंचा हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघामधून झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर मालवणातल्या मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघातून क्षमा हडकर ज्या भाजपच्या उमेदवार आहेत त्यांना 3422 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. ही आतापर्यंतची आपण आकडेवारी पाहतोय. एकीकडे मालवणात मसुरे मर्डेमध्ये पंचायत समितीचा विचार केला तर संजय ठाकूर 1834 मतांनी विजयी झाले. दुसऱ्या बाजूला मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघातून क्षमा हडकर 3422 मतांनी विजयी झालेले आहेत. भाजपचे ते उमेदवार आहेत. तर कणकवलीमध्ये मनोज रावराणे जे मंत्री नितेश राणे यांचे खूप निष्ठावंत म्हणूया किंवा जवळचे कार्यकर्ते म्हणूया ते मनोज रावराणे आहेत. त्यांनी अनेकदा जेव्हा कोकण 7 लाईव्हने जेव्हा त्यांच्याशी संवाद साधलेला होता त्यावेळी सुद्धा त्यांनी प्रतिक्रियेतून आपल्या विजयाचा विश्वास जो आहे तो व्यक्त केलेला आहे. आणि इथं मात्र मोठा विजय जो आहे तो मनोज रावराणेंनी या जिल्हा परिषद हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघात मिळवल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. हे सगळे अपडेट आपण जर पाहतोय या सगळ्याचं आपण जर विश्लेषण करायला गेलं तर ते कशा पद्धतीनं करता येईल? नक्कीच जुईली, जसं मागासपासून मी बोलत होतो की जर ह्या सगळ्या निवडणुकींचं चित्र आणि जो निकाल आपल्या हाती येतो ते जर पाहिलं तर कणकवली विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने नितेश राणे स्वतः तिथलं विधानसभेचं नेतृत्व करतायत, त्यांच्या विधानसभेमध्ये 3 तालुके येतात, देवगड, कणकवली आणि वैभववाडी. ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांनी यश मिळवलं दिसतं. तिथे अजूनही उबाटाला खातं खोलता आलेलं नाही आहे त्या तिन्ही तालुक्यांमध्ये. मात्र एक अपक्ष उमेदवारांनी बाजी मारलेली आहे. कुडाळमध्ये जो ज्या पद्धतीने निकाल आपल्या हाती आलेले आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा जो निकाल दिसत आहेत तर ते निलेश राणेंच्या बाजूने दिसत आहेत. उबाटाला मोठं यश आलेलं नाही, मात्र एक त्या ठिकाणी जागा उबाटाने खातं खोलल्याचं आत्ता आपल्या निकालावरून आपल्याला स्पष्ट होत आहे. आणि सावंतवाडीमध्ये जर सगळं बघितलं तर सावंतवाडीमध्ये अपक्षांनी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी जे यश आहे ते मिळवलेलं आहे. मात्र हे अपक्ष आहेत ते भाजपचेच बंडखोर आहेत आणि त्यांच्या मागे बघायला गेलं तर जी शक्ती होती तर खरं तर विशाल परब यांचं सुद्धा नाव त्या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये येत होतं. भाजपच्या उमेदवारांसाठी ते फिरत होते कारण महायुतीच्या जे अधिकृत उमेदवार होते त्यांच्यासाठी स्वतः एकत्र पालकमंत्री नितेश राणे, दीपक केसरकर हे मैदानात उतरलेले होते. विशाल परब यांचं जे प्रचार यंत्रणा होती किंवा आपल्या उमेदवारांना पाठबळ द्यायचं होतं ते स्वतंत्र होतं. हे एकत्र दिसले नाहीत जरी एक भाजपचे महायुतीचे पदाधिकारी जरी असले. त्याच्यामुळे स्वतः पालकमंत्री आणि दीपक केसरकर हे या विधानसभेचं नेतृत्व करत होते. वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा त्यांनी ज्या ठिकाणी भाजपची बंडखोरी झालेली होती, शिवसेनेची बंडखोरी झालेली होती ते थांबवण्यासाठी एकत्रित बैठका घेतल्यात. अगदी कोलगावमध्ये सुद्धा भाजपचे महेश सारंग यांच्यासाठी सुद्धा ही एक संयुक्त प्रचार सभा झालेली होती. विक्रांत सावंत यांच्यासाठी सुद्धा प्रचार सभा झालेली होती. इन्सुलीमध्ये सुद्धा त्यांनी प्रचार सभा घेतलेली होती. मात्र इन्सुलीमध्ये अपक्षांचा त्या ठिकाणी झेंडा आपल्याला पुढे दिसतोय. त्यामुळे एकंदरीत जर हे चित्र पाहिलं तर या ठिकाणी कुडाळ आणि कणकवलीमध्ये तिथल्या आमदारांनी आपले गड राखल्याचं या ठिकाणी चित्र दिसतंय. सावंतवाडीमध्ये सुद्धा महायुतीला यश देत आहे, मात्र तो दीपक केसरकर यांना कुठेतरी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न दिसतोय. त्याच्या मागे भाजपची जी मोठी ताकद आहे कारण जे विजयी उमेदवार येत आहेत ते थेट प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचंच मार्गदर्शन म्हणतात. त्यामुळे जर परिस्थिती पाहिली आपण तर भाजपची पकड जी आहे ती संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक वरचढ होताना दिसते. त्याच्यामध्ये विशेषतः सावंतवाडीकडे लक्ष दिला गेलेलं आहे. त्या ठिकाणी जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न झालेला आहे. भाजपचे जे मूळ कार्यकर्ते होते त्याच्यानंतर आत्ता रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांची सरशी होताना सुद्धा या ठिकाणी दिसते. त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये सावंतवाडीमध्ये लक्ष्मी दर्शनाबाबत बोललं जात होतं, अदृश्य शक्तीबाबत बोललं जात होतं. त्या अदृश्य शक्तीचा करिश्मा आपल्याला या मतदारसंघात या निवडणुकीच्या निकालानंतर पाहायला मिळतोय. अगदीच. आणि हे सगळा जल्लोष आपण इथं पाहतच आहोत. मात्र जी उत्सुकता होती कुडामधली त्याचे सुद्धा निकाल आपल्या हाती आलेले आहे. मागाशी सुद्धा मी हा निकाल वाचून दाखवलेला होता. त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा मी सांगतेय. घावनळेमध्ये शिंदे शिवसेनेच्या दीपक नारकर यांचा विजय झालेला आहे.
दीपक नारकर जे शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत घावनाळेचे, त्यांचा इथं विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला माणगावमधून रुपेश कानडे जे शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांचा विजय झालाय. शिंदे शिवसेनेच्या पावशी मतदारसंघातून दादा साहिल यांचा विजय झालेला आहे. तिथं अमरसेन सावंत यांना पराभव स्वीकारावा लागला. अमरसेन सावंत हे माजी सदस्य सुद्धा राहिलेले आहेत, त्यांना मोठा अनुभव या सगळ्याचा होता. मात्र अमरसेन सावंत यांचा पराभव झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला भाजपच्या तेंडोली मतदारसंघात भाजपच्या आरती पाटील यांचा विजय झालाय. पिंगुळीमधून ठाकरे शिवसेनेनं खातं खोललेलं आहे. पिंगुळीमध्ये ठाकरे शिवसेनेचे गंगाराम सडवेलकर यांचा विजय झालाय. नेरूरमध्ये अपक्ष उमेदवार रुपेश पावसकर ज्यांची ग्रामविकास पॅनलमधून आघाडी झालेली होती, मात्र त्यांनी काही काळापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते कार्यरत होते, मात्र त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. भाजपमध्ये प्रवेश घेऊन त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. त्यांनी बंडखोरी केली, तिथे सुद्धा अपक्ष उभे राहिले. मात्र नेरूरच्या या मतदारसंघामध्ये गाव पॅनल उभं करण्यात आलं. तिथं मात्र रुपेश पावसकर उभे राहिले आणि त्यांनी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असलेल्या संजय पडतेंचा पराभव केलेला आहे. संजय पडत्यांनी काही काळापूर्वी ठाकरे शिवसेनेतून शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. निलेश राणे, आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलेला होता, नेतृत्वात प्रवेश केलेला होता. मात्र यावेळी त्यांना आपला गड राखता आलेला नाही, हे या निकालावरून स्पष्ट होत आहे. दुसऱ्या बाजूला आमरडमध्ये शिंदे शिवसेनेच्या दीपलक्ष्मी पडते यांचा विजय झालेला होता. ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार शेजल परब यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. इथं स्थानिक उमेदवाराचा मुद्दा सुद्धा गाजलेला होता, मात्र हे सगळे मुद्दे खोडून काढत दीपलक्ष्मी पडते यांचा विजय झालेला आहे. ओरोसमध्ये भाजपच्या उमेदवार सुप्रिया वालावलकर यांचा विजय झालेला आहे. चांगल्यापैकी त्यांचा जनसंपर्क होता आणि त्याच जनसंपर्काचा फायदा त्यांना इथं होताना दिसत आहे. अनेक उपक्रम त्यांनी या मतदारसंघामध्ये राबवल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार ज्या आहेत जान्हवी सावंत यांना मात्र इथं पराभव स्वीकारावा लागला. गेल्या टर्ममध्ये ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुद्धा त्या काम पाहत होत्या, त्यांना या सगळ्याचा अनुभव होता, मात्र त्यांना पराभव या निमित्तानं स्वीकारावा लागलाय. दुसऱ्या बाजूला नागेश आईर वेताळ बांबर्डेमध्ये निवडून आलेले आहेत. शिंदे शिवसेनेचे ते उमेदवार आहेत आणि त्यांनी विजय खेचून आणल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्त्वाची अपडेट आपण या निमित्तानं पाहतोय. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर वेंगुर्ल्यातले अपडेट हाती येत आहेत. तुळस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अपक्ष सुजाता पडवळ तब्बल 673 मतांनी विजयी झालेले आहेत. महायुतीच्या शिंदे शिवसेनेच्या उमेदवार योगिता परब यांना त्यांनी पराभवाचा धक्का दिलेला आहे. अपक्ष इथं विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी दिलेल्या माहितीनुसार सुजाता पडवळ यांचा तुळस जिल्हा परिषद मतदारसंघामधून 673 मतांनी विजय झालाय. दुसऱ्या बाजूला इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर झेवियर फर्नांडिस, त्यानंतर नितीन राऊळ आणि स्वागत नाटेकर यांचं आव्हान होतं. मात्र नितीन राऊळ हे अपक्ष उभे राहिले आणि ते 3864 मतांनी विजयी झाले. त्यानंतर इन्सुली पंचायत समितीमध्ये विजयी झालेले उमेदवार आहेत ते अपक्ष आहेत. ते सदाशिव राणे यांचा विजय झालाय. 1854 मतांनी त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर मळेवाड मतदारसंघात भाजपचा झेंडा फडकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भाजपच्या अपर्णा सातोसकर यांचा विजय झालेला आहे. त्यांच्यासमोर आव्हान होतं शिवसेनेच्या प्रियंका नारोजी यांचं, मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला. दुसऱ्या बाजूला पंचायत समिती मळेवाडमध्ये धनश्री मराठे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. न्हावेली पंचायत समिती मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार अष्टविनायक धाऊसकर यांचा विजय झालेला आहे. त्यांच्यासमोर आव्हान होतं ते शिवसेनेच्या शरद धाऊसकर यांचं. न्हावेली जी पंचायत समिती मतदारसंघ होता त्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होती, मात्र इथं विजय जो आहे तो भाजपच्या उमेदवाराचा झालाय. अष्टविनायक धाऊसकर यांचा विजय झालाय. त्यामुळे शिवसेनेच्या उमेदवाराला इथं पराभवाचा धक्का स्वीकारावा लागलाय. मातोंडमधून सुद्धा महत्त्वाची अपडेट हाती आलेली आहे. मातोंड पंचायत समितीमधून भाजपचे शंकर घारे यांचा विजय झालेला आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तर दुसऱ्या बाजूला दोडामार्गमध्ये सध्या 5वी फेरी सुरू आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण निकाल आपल्या हाती येणार आहे. आता आपण जाऊयात कणकवलीमध्ये. तिथं आमचे प्रतिनिधी
उमेश बुचडे यांनी संवाद साधलाय. अपक्ष उमेदवार राजन चिके जे आता विजयी झालेले आहेत त्यांच्याशी आपण थेट पाहूयात. राजन चिके काय म्हणतात. ते अपक्ष उमेदवार राजन चिके हे विजयी झाले आहेत आणि त्यांच्या विजयानंतर जल्लोष साजरा होतो कणकवली तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये. एकंदरीत बघतोय, काय सांगाल, अपक्ष म्हणून तुम्ही बाजी मारलेली आहे. फोंडाघाटमध्ये एक वेगळंच समीकरण बघायला मिळालं. मी वारंवार तेच सांगत होतो तुम्हाला की चुकीच्या पद्धतीने मला डावललं गेलं, तर त्याचं कारण अजूनही मला कळलेलं नाही. मी आवाहन केलं होतं पत्रकारांना की तुम्ही जर मिळालं तर ते मला सांगा. त्यामुळे माझ्यावर जो चुकीच्या पद्धतीने अन्याय झाला त्याचं प्रतिबिंब कार्यकर्त्यांच्या माझ्या मनात आणि लोकांच्या मनात त्याची चीड निर्माण झाली आणि त्याच्यामुळेच माझा मार्ग सुकर झाला. काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील आपल्याला मदत केली असं आपलं म्हटलं. 100% हे माझे सगळे भाजपचेच कार्यकर्ते आहेत. 100% हे सगळे भाजपचेच कार्यकर्ते आहेत. अजून कोण असणार? मी 37 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. माझ्याबरोबर असलेले सगळे भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहेत, माझेच कार्यकर्ते आहेत सगळे. त्यामुळे ते माझ्याबरोबर राहणार. प्रतिस्पर्धी मामा हे देखील महायुतीचे उमेदवार होते. बरोबर आहे, पण शेवटच्या क्षणापर्यंत मला तिकीट देतो म्हणून सांगून शेवटच्या क्षणी जे डावललं गेलं त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांच्या मनात, जनतेच्या मनात त्याची चीड निर्माण झाली आणि त्याच्यातूनच हे सगळं परिवर्तन घडलेलं आहे. आणि एक लक्षात घ्या, पक्ष जरी किती समोर असले, म्हणजे 2 बलाढ्य पक्ष होते, काही बलाढ्य शक्ती त्यांच्या मागे होत्या, तरी पण जेव्हा कुठचीही इलेक्शन जेव्हा आपले कार्यकर्ते आणि लोक ताब्यात घेतात तेव्हा काही झालं, किती पैसे वाटले आणि किती काही केलं, ही असमानता होती. तिकडे प्रचंड पैसा होता आणि माझ्याकडे या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या लोकांचं बळ होतं. त्यामुळे लोकांनी माझा विजय हा माझ्या जनतेने मला सुकर करून दिला आणि माझ्या कार्यकर्त्यांनी सुकर केला. अर्थातच जे कणकवलीत झालं तेच फोंड्यात घडलं. त्याच्यामुळे आता याच्यानंतर लक्षात ठेवलं पाहिजे की पैशाने इलेक्शन जिंकता येत नाही. लोक सुद्धा बरोबर लागतात, जनता बरोबर लागते, कार्यकर्ते बरोबर लागतात. आज तुम्ही बघा, त्यांना विचारा की फोंड्यातले कार्यकर्ते किंवा जिल्हा परिषद मधले कार्यकर्ते माझ्याबरोबर किती होते आणि त्यांच्याबरोबर किती होते. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात चीड होती मला तिकीट नाकारलेलीची. त्याच्यामुळे सगळे कार्यकर्ते हे माझ्याबरोबर होते आणि निस्ते कार्यकर्ते बरोबर नव्हते. तर सगळ्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या घरचं खाऊन माझ्यासाठी प्रचार केला. माझ्या अगदी मन तन मन, म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता हा मी राजन चिके आहे हेच लोकांना सांगत होता. मी अगदी थोडके दिवस होते मला प्रचाराला, तरी पण पूर्ण फोंडाघाटमध्ये मी एकही दिवस फिरू शकलो नाही. मी त्या पंचायत समितीत फिरलो, पण माझे जे कार्यकर्ते फोंड्यात फिरत होते ते प्रत्येक कार्यकर्ता हेच सांगत होता की मी राजन चिके आहे, मी राजन चिके म्हणून मला मतं द्या. त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांनीच ते इलेक्शन ताब्यात घेतलं होतं. त्याच्यामुळे माझा निर्णय हा 100% होता. पक्ष प्रवेश केला होता शिवसेनेत, तो कुठेतरी रुजला नाही. अर्थात त्याची आहे. दुसरं, मुळातच आमचा फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. कणकवली तालुक्यातलं 2 नंबरचं लीड आम्ही आमदारकीला दिलंय 3740 मताचं. एवढं असतेवेळी सुद्धा ती सीट चुकीच्या पद्धतीने शिवसेनेला सोडली गेली. मुळातच आमचं पहिलं ठरलेलं होतं की ग्रामपंचायतीला आम्ही सरपंचपद सोडलं होतं, जिल्हा परिषदला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीला सोडायचं तेव्हा ठरलं होतं. तर ते न करता चुकीच्या पद्धतीने ती सीट शिवसेनेला सोडली गेली. त्याचाही आमच्या कार्यकर्त्यांच्या मनात चीड होती. त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांनी आणि त्याच्यानंतर माझ्या सगळ्या मतदारांनी, लोकांनी माझा विजय हा नक्की केला. विजयाची मिरवणूक कशी असेल? आता ही चालू झाली. आता विजयाची मिरवणूक इथून आता सुरुवात. पहिल्यांदा पियाळीला जातोय, पियाळीतून सुरुवात करीन आणि पियाळी, वाघेरी, घोणसरी, लोरा करून मग फोंड्यात शेवटला जायचं असं ठरवतोय. बघू आता लोक माझी काय म्हणतील, कार्यकर्ते म्हणतील तसं. निश्चितच विजयाचं जे आहे ते श्रेय सर्व सामान्य लोकांना दिलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आपला विजय झाला असं आता राजन चिके यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साई बागवेसह उमेश पुढे कोकण कणकवली. मालवणमधून महत्त्वाचे अपडेट येत आहेत. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम आपल्याशी थेट जोडले जात आहेत. कृष्णाजी, सध्या मालवणमधली काय अपडेट आहे?
कृष्णाजी यांच्याशी आपला संपर्क नेटवर्क नसल्यामुळे होऊ शकत नाहीये. पुन्हा एकदा आम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आतापर्यंत आपण जी अपडेट पाहिली त्यानुसार अगदी धीम्या गतीनं अनेक ठिकाणाची मतमोजणी होताना आपल्याला पाहायला मिळते. आता पुन्हा एकदा जाऊयात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडे. कृष्णाजी, सध्या मालवणमधली अपडेट काय आहेत? आता मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघाचा निकाल लागलेला आहे. मसुरे मतदारसंघात शिवसेना भाजप महायुतीने बाजी मारलेली आहे. भाजपच्या क्षमा हडकर या विजयी झालेल्या आहेत. तर पंचायत समिती मतदारसंघातून मसुरे पंचायत समितीमधून शिवसेनेचे संजय उर्फ छोटू ठाकूर, तर कोळंब पंचायत समिती मतदारसंघातून योजना कांबळी या विजयी झालेल्या आहेत. क्षमा हडकर यांनी ठाकरे शिवसेनेच्या आनंदी परब यांचा पराभव केलेला आहे. आनंदी परब यांना 2890, तर क्षमा हडकर यांना 3422 मते पडलेले आहेत. तर कोळंब पंचायत समितीमधून योजना कांबळी यांना 1757, तर पूजा गवंडी यांना 1190 मते मिळालेले आहेत. मसुरेमधून संजय उर्फ छोटू ठाकूर विजयी झालेले आहेत. त्यांना 1834, तर वैभव चव्हाण यांना 1511 मते मिळालेले आहेत. महायुतीचा मागोनात झंझावात दिसून येतोय, कारण ठाकरे शिवसेनेला पराभवाचा धक्का बसलेला आहे. 18 मतदारसंघ वगळता सर्व ठिकाणी महायुतीचे एकतर्फी निकाल लागलेले आहेत. तर 18 मतदारसंघात फक्त काटेकी टक्कर लढत झाली, मात्र येथे भाजपचाच महायुतीचाच विजय झालेला आहे. त्यामुळे मालवण तालुक्यात महायुतीचा आतापर्यंत 3 जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीने बाजी मारलेली आहेत. उर्वरित 3 मतदारसंघांचा निकाल अपेक्षित आहे. किती वेळानंतर पहिली मतमोजणी होणार आहे या सगळ्यानंतर? कारण आता आपण जर मालवण जिल्हा परिषदेचा विचार केला तर 6 पैकी 3 ज्या जागा आहेत त्याचे निकाल अजून बाकी आहेत जिल्हा परिषद मतदारसंघाचे. तर त्याबाबतची अपडेट काय सांगाल? आणि आता नेमका कुठल्या मतदारसंघाचा मतमोजणीला सुरुवात होणार आहे? आता सुकावाड जिल्हा परिषद मतदारसंघातून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. उमेदवार आणि उमेदवार प्रतिनिधी हे मतमोजणी केंद्रात दाखल झालेले आहेत. त्यानंतर शेवटला असणार वायरी भूतनाथ मतदारसंघ असणार आहे. त्याबद्दल अजून एक होईल. पण पहिल्या 3 मध्ये आडवली मार्डेट महायुतीचा विजय झालेला आहे. आचरेमध्ये महायुती विजय झालेला आहे. मसुरेमध्ये महायुतीचा विजय झालेला आहे. त्यामुळे आता सुकावाडमध्ये एक अपक्ष पंचायत समितीमधून प्रसाद मोरजकर उभे राहिलेले. त्या ठिकाणी काय निकाल येतो अपेक्षित आहे, कारण त्या ठिकाणी प्रसाद मोरजकर हे अपक्ष आहेत. त्यांनी त्या ठिकाणी जोरदार कंबर कसली होती. त्यामुळे भाजप आणि महायुती आणि अपक्ष यांच्यामध्ये काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. तर जिल्हा परिषद मधून सुमेधा पाताडे यांचा विजय त्या ठिकाणी निश्चित मानला जात आहे. त्यानंतर सुकावाड पंचायत समिती जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक ही मतमोजणी ही पूर्ण होणार आहे. या संदर्भातले अपडेट जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही तुमच्याशी जोडले जाणारच आहोत. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे सावंतवाडी मतदारसंघातली. सावंतवाडीमध्ये जो नावेली मतदारसंघ आहे, माफ करा, मी पुन्हा एकदा माहिती देण्याचा प्रयत्न करेन, जाणून घेण्याचा प्रयत्न करेन. हा निकाल जो आहे तो पूर्णपणे फिरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सावंतवाडी पंचायत समितीतील नावेली मतदारसंघाचा. तिथं आपण मगाशी जी माहिती जाणून घेतलेली होती आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडून, त्यांनी सांगितल्यानुसार अष्टविनायक धावस्कर होते, जे भाजपाचे उमेदवार होते, ते विजयी झालेले होते. मात्र त्यानंतर आताची जी माहिती त्यांच्याकडून मिळालेली आहे, विनायक गावस यांच्याकडून जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार शिवसेनेचे शरद धावस्कर हे सावंतवाडीतल्या नावेली पंचायत समिती मतदारसंघामधून विजयी झाले. एकीकडे भाजपनं सुरुवातीला गुलाल उधळलेला होता, त्यानंतर तिथं जल्लोष सुरू होता, शिवसेनेच्या गोटात सन्नाटा होता. हा जेव्हा अधिकृत निकाल जाहीर झाला तेव्हा मात्र नावेलीमध्ये शिवसेनेचे उमेदवार शरद धावस्कर यांच्या वतीनं शिवसेनेनं गुलाल उधळला आणि भाजपमध्ये सन्नाटा पसरलाय. एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण या निमित्तानं पाहतोय. हा गोंधळ सध्या सगळीचकडे सुरू असल्याचं पाहायला मिळते. अगदी वेंगुर्ला सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. सर, तुम्ही एक महत्त्वाची अपडेट देत होता. मी जुईली तुला हेच सांगत होतो की झेडपी कुणाची यावर सगळं लक्ष आहे जिल्ह्याचं, आणि ते आता फायनल झालेलं आहे. कारण जुईली आतापर्यंत जिल्हा परिषदच्या जवळपास 32 जागांचा निकाल जो आहे तो आपल्याकडे हाती आलेला आहे. ह्याच्यामध्ये 18 जागांवर भाजपाने वर्चस्व मिळवलेलं आहे, 8 जागांवर शिवसेनेने वर्चस्व मिळवलेलं आहे. त्यामुळे 18 आणि 8 26 या 26 जागा ज्या आहेत त्या भाजपच्या हाती आणि
शिंदे शिवसेनेच्या हाती आलेला, त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदवर महायुतीची सत्ता, नितेश राणेंची सत्ता, राणे कुटुंबियांची सत्ता, राणे फॅक्टर, राणे पर्व हे सगळं आपण म्हणू शकतो. आणि 6 ज्या जागा आहेत त्या अपक्ष आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा भाजपचे बरेच बंडखोर आहेत. हे जरी असं असलं तरी उबाटा शिवसेनेने अजून एक खातं खोलून 2 जागांवर जिल्हा परिषदच्या यश मिळवलेलं आहे. त्यामुळे एकूण पक्षीय बलाबल जर बघितलं 50 जिल्हा परिषदच्या जागांपैकी आतापर्यंत जो आपल्याकडे हाती आलेला निकाल जो आहे तो जवळपास 36 जागांचा आलेला आहे. आणि 36 जागांपैकी 18 जागांवर भाजपचं सर्वाधिक मोठा पक्ष भाजप बनलेला आहे. 18 जागांवर भाजपचं कमळ फुललेलं आहे. 8 जागांवर शिवसेनेने या ठिकाणी शिंदे शिवसेने धनुष्यबाणाने या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. आणि 2 जागा ज्या आहेत त्या मशाल चिन्हाने उबाटा शिवसेनेने या ठिकाणी यश मिळवल्याचं दिसतंय. आणि ह्या संपूर्ण जिल्हा परिषदेच्या एकूणच निकालांमध्ये आतापर्यंत जिल्हा परिषदमध्ये 6 जागा ज्या आहेत त्या अपक्षांच्या पदरी पडलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार आहेत हे भाजपाचेच मूळ उमेदवार आहेत. जसं आपण राजन चिकेंनी जे या ठिकाणी आपलं आता जी प्रतिक्रिया दिलेली होती त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलं, आपण गेली अनेक वर्ष भाजपमध्ये काम करतोय, 25 ते 26 वर्ष, आणि भाजपच्याच लोकांनी त्यांना विजयी करून आणलं. खरं तर त्या ठिकाणी ती जागा शिंदे शिवसेनेला गेलेली होती, मात्र त्या ठिकाणी अपक्ष ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद जी आहे ती जिल्हा परिषदेवर सत्ता कोणाची, तर ते आता अधोरेखित झालेलं आहे की ज्या पद्धतीने आपण विचार करत होतो की या ठिकाणी महायुतीने यश मिळवलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष बनलेला आहे तो भाजप. अजूनही जवळपास 14 जागांचा निकाल जो आहे तो हाती यायचा आहे. त्याच्यामुळे नेमकं भाजप कुठपर्यंत पोहोचतोय, शिंदे शिवसेना कुठेपर्यंत पोहोचते आणि उबाटा शिवसेना कितीवर थांबते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अगदीच याबरोबर कुडाळातले सुद्धा अपडेट आम्ही जाणून घेणार आहोत. पण सुरुवातीला माहिती घेऊयात ती म्हणजे दोडामार्ग मधली. दोडामार्ग आता 6व्या फेरीला सुरुवात झालेली आहे. मतमोजणीची 6वी फेरी या निमित्तानं सुरू होताना आपल्याला पाहायला मिळते. अगदी काही धीम्या गतीनं दोडामार्गचा निकाल आपल्याला हाती येतोय. सर, याची नेमकी काय कारणं असू शकतात? म्हणजे दोडामार्गचा जर विचार केला, कुडाळचा जर आपण विचार केला आणि वैभववाडीमध्ये अनेक जागा ज्या आहेत पूर्णपणे क्लीन स्वीप विरोधकांना मिळालेला आहे. तिथं चांगल्यापैकी भाजपनं जागा या मिळवलेल्या आहेत. मात्र याचा जर आता आपण विचार केला तर मात्र दोडामार्ग मधून अजूनही एकही अपडेट आलेली नाहीये. अधिकृत उमेदवारी म्हणजे जो निकाल आहे तो आपल्या समोर आलेला नाहीये. त्यामुळे दोडामार्गात असं काय घडलं, नेमकं काय नियोजनात गडबड झाली ज्यामुळे हा निकाल लागण्यास उशीर होतोय? अगदी बरोबर आहे जुईली, कारण खरं तर ज्यावेळी हे निकाल फास्ट अपडेट आपल्या हाती येत असतात तर तिथलं व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचं असतं. निवडणूक निर्णय अधिकारी असतात ते अनुभवी असावे लागतात आणि त्या पद्धतीने नियोजन करावं लागतं. खरं तर दोडामार्ग तालुक्यामध्ये फक्त 3 जिल्हा परिषदेच्या जागा होत्या आणि 5च पंचायत समितीच्या जागांसाठी निवडणूक होत होती. एक बिनविरोध जागा त्या ठिकाणी होती. त्याच्यामुळे जर महसूल प्रशासनाने निवडणूक जो विभाग आहे त्यांनी जर ते चोख नियोजन केलं असतं तर ती आकडेवारी आपल्या हाती आली असती. खरं म्हणजे जशी जशी मतदानाची फेऱ्या होत जातात, 12 फेऱ्या एकूण होणार आहेत. आतापर्यंत 5वी फेरीच होते. म्हणजे बाकीचे निकाल बघितले तर जवळपास 80% सगळ्या तालुक्यांचे निकाल आपल्या हाती आलेले आहेत. मात्र दोडामार्ग जो आहे ते अजून एकही जागा या 5 पंचायत समिती आणि 3 जिल्हा परिषद 8 जागांपैकी एकाही जागेचा निकाल अजून जाहीर झालेला नाही. त्याच्यामुळे हे जे नियोजन करण्यात आलेलं आहे ते शेवटपर्यंत सगळ्या बुथांचं मतदानाची जी मतमोजणी आहे ती शेवटपर्यंत ठेवण्यात आली आणि त्याचाच कुठेतरी हा घोळ झाल्याचं या ठिकाणी चित्र दिसतंय. आणि एकूण सुद्धा मतदानाची आकडेवारी आतापर्यंत 5व्या फेरीमध्ये जिल्हा परिषदमध्ये कोण आघाडीवर आहे, पंचायत समितीमध्ये प्रत्येक पंचायत समितीतून कुठचा उमेदवार आघाडीवर आहे हे सुद्धा चित्र स्पष्ट होताना दिसत नाही. आणि ह्या ज्या आकडेवारीची माहिती प्रसार माध्यमांना द्यायची असते याच्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा महसूल स्वतः निवडणूक विभाग जो तिथला असतो, निवडणूक निर्णय अधिकारी त्या तालुक्याचे असतात, ते नियोजन करत असतात. आणि ह्या नियोजनाचा कुठेतरी हा अभाव दिसतोय आणि त्याच्यामुळे अधिकृत आकडेवारी दर्शकांना अपेक्षा आहे, इव्हन उमेदवारांना सुद्धा अपेक्षा आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे की नेमका निकाल काय आहे, कोण आघाडीवर आहे, कोण त्या ठिकाणी बाजी मारणार आहे, अपक्षांचा झेंडा फडकणार आहे की सत्ताधारीच आणि महायुतीचे उमेदवार या ठिकाणी पुढे जाणार आहेत. आणि ही आकडेवारी मुळात देण्यामागे हा निवडणूक विभाग जो आहे तिथलं नियोजन आणि व्यवस्थापन करणारे अधिकारी आहेत ते कुठेतरी आपल्याला कमी पडल्याचं दिसतंय. आणि तो प्रसार माध्यमांपर्यंत जशी जशी मतफेरी एक जी मतदानाची फेरी पूर्ण होते आणि त्याच्यानंतर
मीडियाला ती फेरी पूर्ण झाल्यानंतर आकडेवारी दिली जाते, ती ग्रुपवर जो पत्रकारांचा ग्रुप आहे त्याच्यावर सुद्धा अजूनपर्यंत पडलेली दिसत नाही आहे. आणि ह्याच नेमक्या घोळामुळे जी आकडेवारी यायला पाहिजे ती या ठिकाणी कमी दिसते. आणि नियोजन जे केलेलं आहे ते शेवटपर्यंत केलेलं आहे. तेच जर एका पंचायत समिती जर नियोजन केलं असतं तर त्या पद्धतीने निकाल आपल्या हाती आलेले आहेत. तर ही नेमकी कारणं म्हणावी लागतील. आत्तापर्यंत आपल्याकडे सुपरफास्ट ज्या अपडेट आलेल्या आहेत त्या मालवणमधून आलेल्या आहेत, सावंतवाडीमधून आलेल्या आहेत, कणकवलीमधनं सुद्धा दिसत आहेत. कुडाळमध्ये निकाल पूर्ण झालेला आहे पण अधिकृत आकडेवारी आपल्या समोर येत नाही आहे. त्याच्यानंतर देवगडमध्ये सुद्धा आपल्याला काही ज्या जागांचा तसा निकाल लागतोय तो सगळा येतोय. वेंगुर्ला सुद्धा या ठिकाणी निकालामध्ये आघाडीवर दिसतोय. मात्र दोडामार्गच्या अजूनही या 8 जागांपैकी एकाही जागेचा निकाल आपल्या हाती आलेला नाही. त्यामुळे दर्शक आपल्याला विचारतायत सातत्याने लाईव्हवर, दर्शक की दोडामार्गचा निकाल सांगा, दोडामार्गच्या अपडेट सांगा. पण मुळात दर्शकांना या ठिकाणी या माध्यमातून मी सांगू इच्छितो की याच्यामध्ये जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, निवडणूक आयोगाचं व्यवस्थापन जे स्थानिक आहे दोडामार्गचं, तिथनंच या ठिकाणी आकडेवारी येणं फार धीम्या गतीने सुरू आहे. आणि त्याच्यामुळे ही आकडेवारी जुळली आपल्याला दर्शकांना देताना सुद्धा अडचणी येत आहेत. अगदीच. याबरोबर काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया सुद्धा आहेत, त्या आपण जाणून घेणार आहोत. वेंगुर्ल्यातल्या या काही प्रतिक्रिया आहेत, थेट पाहूयात लाईव्ह मध्ये. आजची निवडणूक पार पडली आहे आणि माझ्या सर्व मतदारांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला हे निवडून दिलंय त्यासाठी सर्वप्रथम मी माझ्या सर्व मतदारांचे आभार व्यक्त करते. आणि माझ्यासाठी ज्यांनी अहोरात्र मेहनत केली आहे त्या माझ्या सर्व टीमची मी खूप खूप ऋणी आहे. आणि माझ्यावर जो विश्वास मतदारांनी दर्शवलेला आहे तो मी विश्वास सार्थ ठरवण्यासाठी प्रयत्न करेन. आणि तुमची प्रतिनिधी म्हणून मी कायम सुरुवातीला सहभाग माझं काम करेन. धन्यवाद. आणि हा विजयाचा आनंद सर्वच मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. ज्या पद्धतीने त्यांनी महायुतीला सर्व ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये या कणकवली विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने पाठिंबा दिला आहे, मी निश्चितच सांगतो आहे की भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायणरावजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वात आम्ही ही महायुती म्हणून निवडणूक लढत असताना आम्ही 100% यश मिळवून 75व्या वाढदिवसाला निमित्त त्यांना सर्वजण आम्ही भेट देऊ अशा पद्धतीने जो काही चंग बांधला होता त्याचीच परिणिती आज आपल्याला निकालाच्या दिवशी दिसते आहे. आमचे लाडके पालकमंत्री यांची अगदी रणनीती, त्यांचं सर्वत्र असलेलं कामाची पोचपावती या मतदार बंधू भगिनीने या सर्वच निवडणुकींमध्ये आतापर्यंतच्या निकालांमध्ये 100% यश या देवगड तालुक्यामध्ये आतापर्यंत मिळालेलं आहे. पुरळ जिल्हा परिषद पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार असतील, तसेच कुंकेश्वर जिल्हा परिषद पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार असतील, त्यानंतर देवगड जिल्हा परिषद शिरगाव जिल्हा परिषद त्याचे खाली पंचायत समितीचे सर्व उमेदवार असतील, या सर्वांचा 100% आणि मोठ्या मताधिक्याने म्हणजे जवळपास 2500-1800 जिल्हा परिषदमध्ये एवढ्या मोठ्या मताधिक्याने किंवा पंचायत समितीमध्ये 500, 700, 800 एवढ्या मताधिक्याने 1200 मताधिक्याने निवडून येणं म्हणजे हा एकतर्फी विजय आहे. खरं तर विरोधक या नितेश राणे यांच्या रणनीतीसमोर निवडणुकीपूर्वीच रणांगण सोडून पळाले होते आणि त्याचीच परिणिती आज आपल्याला आजच्या या निवडणुकीच्या निकालामध्ये दिसते आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वच मतदार बंधू भगिनींचे आभार जाहीर मानतो. तसंच आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, आमचे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष चव्हाणसाहेब असतील, या सर्वांचेच मनापासून आम्ही आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या तळागाळातील या संघटनेचा हा विजय आहे असं या निमित्ताने मी सांगतो. धन्यवाद. आपल्या दोन घटना घडल्या आहेत. ज्यावेळी सुरुवातीला मी उभा राहिलो, इंदोर जिल्हा परिषद होता, तिथे कोरे कारकीर्द होतो. त्या मतदारसंघात माझं मत नसतं सुद्धा पहिला वेळी मी 500 मतांनी मिळवला होता. एकत्रित काँग्रेस होती आणि शेवटचा आता ही 7वी इलेक्शन आहे, तो सुद्धा विजय मिळवला आहे. तो माझं मत मला नाही आहे. मला वाटतं हाही एक अनोखा विक्रम आहे आणि लगातार 7 बार मला वाटतं जिल्ह्यातलं रेकॉर्ड झालं आहे. आणि याच्या सगळ्यांच्या मागे आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे सगळे नेते आहेत, लहान थोर सगळी माणसं आहेत, त्यांचा आशीर्वाद आणि सदावली जो ब्रँड आहे त्या ब्रँडला लोकांनी पसंती दिली आहे. मला वाटतं देवेंद्र फडणवीस असतील, राणेसाहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, रवींद्र चव्हाण असतील, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या भागातला जो आता उर्वरित काय विकास आहे हा विकास निश्चितपणे पूर्ण करू. लोकांनी विकासाला मत दिलं आहे, लोकांनी जातीपातीचा कुठलाही विचार केलेला नाही. कारण एकच होतं की सदावले काम करणारा माणूस आहे आणि काम करणाऱ्या माणसाला मत द्यायचं म्हणजे विकासाला मत द्यायचं हे सूत्र या मतदारसंघात पुन्हा एकदा राबवलंय. मला वाटतं पुढची जिल्हा परिषद मिडबाव मतदारसंघ हा पूर्ण बिंदूर होईल. कारण किंजळा बिंदूरच झाला, मिडबाव बिंदूर करू अशा प्रकारचं काम आम्ही भविष्यात या मतदारसंघ उभं करणार. मला वाटतं या सार्वत्रिक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनच्या दरम्यान
आमचे जिल्ह्याचे सन्माननीय सर्व नारायण राणेसाहेब यांच्या अधिपत्याखाली ही इलेक्शन चालू होतं. त्याचप्रमाणे आमच्या ह्या तिन्ही उमेदवारांवर पालकमंत्र्यांनी जो शिक्कामोर्तब केला, विश्वास दाखवला, त्याचं आज हे फलित आहे. मला वाटतं या जिल्हा परिषद उमेदवारीसाठी सन्माननीय आमचे अजित काका गोगटे साहेब यांनी पूर्ण ज्यावेळी आरक्षण पडलं त्याचवेळी त्यांनी माझी सीट डिक्लेअर केली होती. त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार मी व्यक्त करतो. आज या लोकांनी संपूर्ण मनावर घेतलं होतं, आमच्या मतदारांनी मनावर घेतलं होतं की या सर्व उमेदवारांना आपण भरघोस मताने विजयी करावं आणि त्याप्रमाणे विकासाला लोकांनी मत दिलं आहे. कुठचंही जसं ओगले साहेबांनी आणि आमच्या संदीप साटम साहेबांनी जर सांगितलं की कुठच्याही जातीपातीवर इलेक्शन न होता हे विकासासाठी आमचे धडाडीचे आमचे पालकमंत्री यांच्यावर विश्वास ठेवून जी कामं गावोगावी जी कोट्यानी रुपयाची कामं चालू आहेत त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवला आणि आम्हाला भरघोस मताने निवडून दिलं. या सर्व मतदारांनी ज्यांनी आमच्या त्यांचे आम्ही आभार व्यक्त करून आम्ही विकास करून त्यांना जे आशीर्वाद दिलेत त्याला उत्तर देऊ. पहिल्यांदा आधी माझ्या सर्व मतदारांचे मी जाहीर आभार मानतो. त्याच्यानंतर जर बोलायचं झालं तर आज शिंदेसाहेबांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाची भेट समजेन मी आणि माझ्यासाठी वैयक्तिक नितेश साहेबांनी जी काही ताकद लावली, हा सगळा विजय नितेश साहेबांचा आहे. सर्व कार्यकर्ते नितेश साहेबांचे होते आणि त्याच्यामुळे माझा विजय हा नितेश साहेबांमुळे झाला असं मी मानतो. मनोज रावराणे यांचा विजय झाला आहे. त्यांच्या विजयासाठी त्यांचे जे वडील आहेत त्याचं श्रेय देखील आहे त्यांचं मोठं आहे. काय सांगाल तुमच्या मुलाचा विजय झाला आहे मोठ्या मताधिक्याने? खरं म्हणजे हे सगळं श्रेय आहे ते भाजपच्या वतीने आणि पालकमंत्री आणि आमचे खासदार आणि आमचे सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्राचे नेते नारायण राणेसाहेब यांच्या माध्यमातून मिळालेला विजय आहे आणि तो खरं म्हणजे त्यांनाच सर्वस्वी आम्ही अर्पण करतो. कारण त्यांनी हे केले त्याच्यामुळे झालं आहे. कारण त्यांनी आम्हाला मनोजला जे 9 उमेदवार होते त्याच्यापैकी एकूण 7 उमेदवारांचा फॉर्म मागे घ्यायला लावलं आणि एकच उमेदवार शिल्लक राहिला आणि त्याच्याबरोबर लढत देताना शेवटी इलेक्शन झालं. आता मला वाटतं तो 6000च्या वर जिल्ह्यात बघायला गेलं तर मोठ्या फरकाने निवडून आले. मोठ्या म्हणजे त्याला फक्त 400-450 मतं मिळाली समोरच्या माणसाला 6,800 पैकी. तर त्यामुळे हा कार्यकर्त्यांचा त्या भागातल्या पुऱ्या जे कार्यकर्ते आमच्या 18 बूथ आहेत, 9 गाव आहेत, तर त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा विजय झालेला आहे आणि तो मतदारांचा विजय आहे. आणि त्याने मनोजला जसं फोंडा विभाग आत्तापर्यंत त्याने काम करत होता त्या पद्धतीत पुढे संपूर्ण म्हणजे आपला जो हरपणपूरचं गाव आहे आणि जिल्ह्यामध्ये काम अपेक्षा व्यक्त करतो या प्रतिक्रिया आपण ऐकणारच आहोत, पण त्याचबरोबर महत्त्वाचे अपडेट पुढच्या फेरीतून आपल्याला पाहायला मिळतात. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद मतदारसंघातून कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघातून सुप्रिया संदीप मेस्त्री यांचा विजय झालेला आहे. सुप्रिया मेस्त्री ज्या आहेत त्या भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा कलमठ सरपंच संदीप मेस्त्री यांच्या पत्नी आहेत. काही काळापूर्वीच संदीप मेस्त्री यांनी कलमठ कलमठ आपल्या गावासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता आणि हा निर्णयानंतर याची चर्चा संपूर्ण राज्यभर झालेली होती. तर दुसऱ्या बाजूला आरोंदातून शिवसेनेचे सुदन कौठणकर हे देखील आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मातोंड पंचायत समितीमधून भाजपचे शंकर घारे देखील आघाडीवर आहेत. तर तुळास पंचायत समिती मतदारसंघातून सुचित्रा वजराटकर हे शिंदे शिवसेनेच्या उमेदवार विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. त्याचबरोबर वैभववाडीतून सगळा संपूर्ण महत्त्वाचा निकाल जो आहे हाती आलेला आहे. हा संपूर्ण निकाल मी आमच्या दर्शकांना सांगते आहे. सगळ्यात पहिला संपूर्ण निकाल अगदी अंतिम निकाल जो आहे तो वैभववाडीतून आपल्याला आल्याचं पाहायला मिळत आहे. वैभववाडी जिल्हा परिषद मतदारसंघात कोकीसरे जिल्हा परिषद मतदारसंघ वैभववाडीतला कोकीसरे जिल्हा परिषद मतदारसंघ येथून भाजपच्या श्रावणी रावराणे यांचा विजय झालेला आहे. त्यांना 4151 मतं पडलेली आहेत. तर लोरे जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार रिद्धी सुतार यांचा विजय झाला आहे. त्यांना
40 मतं पडलेली आहेत. तर भुईबावडा पंचायत समितीमधून विजयी उमेदवार झालेले आहेत ते भाजपचे आहेत, ते देवानंद पालांडे. त्यांना 2047 मतं पडली आणि त्यांचा विजय झालाय. कोळपे जिल्हा पंचायत समितीमधून भाजपच्या उमेदवार सुवर्णा संसारे यांचा विजय झालाय. त्यांना 2041 मतं पडली. खांबाळे पंचायत समितीमध्ये भाजपचे उमेदवार मंगेश लोके यांचा विजय झालाय. त्यांना 1940 मतं पडलेली आहे. मंगेश लोके यांनी काही काळापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता. मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत यांच्या नेतृत्वात हा प्रवेश केला होता. त्यांना उमेदवारी सुद्धा मिळालेली होती आणि त्यानंतर त्यांनी विजय देखील खेचून आणलेला आहे आणि इथं ठाकरे शिवसेनेचा त्यांनी पराभव केलाय. त्यानंतर लोरे पंचायत समितीमध्ये सिद्धेश रावराणे भाजपचे उमेदवार आहेत. त्यांचा विजय झालेला आहे. त्यांना 2051 मतं पडलेली आहेत. दुसऱ्या बाजूला उंबरडे पंचायत समितीमध्ये साक्षी कोलते ज्या भाजपचे उमेदवार आहेत ते 1917 मतांनी विजयी झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला आरोंद्यातून सुद्धा महत्त्वाचे अपडेट येत आहे. आरोंदा इथं शिवसेनेनं गड राखल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आरोंद्यामध्ये आरोंदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुदन कौठणकर आहेत ते विजयी झालेले आहेत. इतर कौठणकरांनी विजयाचा झेंडा रोवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आरोंद्यात शिवसेनेचे उमेदवार जिल्हा परिषदेचे आरोंद्याचे उमेदवार सुदन कौठणकर यांनी विजय मिळवलाय. त्यानंतर हे महत्त्वाच्या आपण घडामोडी घडताना आपण पाहतोय. महत्त्वाच्या अपडेट सुद्धा आपण जाणून घेतोय. तर ही होती आकडेवारी सावंतवाडी जिल्हा परिषद मतदारसंघाची. सावंतवाडी जिल्हा परिषदेच्या 9 जागांसाठी ही निवडणूक झाली. त्यामध्ये 9च्या 9 जागांचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. यामध्ये बांद्यातून पहिला जो बिनविरोध निकाल झाला होता तो प्रमोद कामत जे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. त्यानंतर माडखोलमध्ये अपक्ष उमेदवार शिवानी नाईक यांचा विजय झालाय. त्यानंतर कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार मायकल डिसोजा यांचा विजय झालाय. त्यांनी भाजपचे उमेदवार सुप्रिया महेश सारंग यांचा त्यांनी पराभव केलाय. दुसऱ्या बाजूला माझगावमध्ये भाजपचे उमेदवार विक्रांत सावंत यांचा विजय झालाय. त्यांनी ठाकरे गटाला धोबीपछाड केलाय. दुसऱ्या बाजूला सावंतवाडी जिल्हा परिषदेच्या आंबोली मतदारसंघात शोभा गावडे यांचा विजय झालाय जे भाजपचे उमेदवार आहेत. त्यांनी शिंदे शिवसेनेच्या सुप्रिया गावडे ज्या दिनेश गावडे जे शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत दिनेश गावडे यांच्या त्या पत्नी सुप्रिया गावडे यांचा पराभव केलाय. दुसऱ्या बाजूला तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये संदीप गावडे भाजपचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. बाहेरचा उमेदवार अशी सुद्धा महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं चर्चेला गेला होता. त्यामध्ये संदीप गावडे यांचा विजय झालाय. त्यांनी ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांचा मात्र पराभव केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर इन्सुलेमध्ये पुन्हा एकदा अपक्ष उमेदवारांचा बोलबाला दिसला. यामध्ये नितीन राऊळ यांनी बाजी मारली. तर मळेवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवार अपर्णा सातुस्कर यांनी बाजी मारली. त्यांचा विजय झालाय. त्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत केलाय. दुसऱ्या बाजूला शिंदे शिवसेनेचे सुदन कौठणकर यांचा विजय झालेला आहे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. दुसऱ्या बाजूला सावंतवाडीमध्ये पंचायत समितीचे जे आपल्याकडे आकडेवारी आलेली आहे त्याचा आपण आढावा घेऊया. शेर्ली ही जागा बिनविरोध झाली होती. तिथे भाजपचे महेश धुरी हे बिनविरोध निवडून आलेले होते. माडखोलमध्ये मात्र अपक्ष उमेदवारांची सरशी दिसून आली. इथं अपक्ष उमेदवार माडखोल पंचायत समितीमध्ये अवनी राऊळ यांचा विजय झालाय. त्यानंतर आंबोलीमध्ये शिवसेनेचे मायकल डिसोजा यांचा विजय झालाय. दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या उमेदवार कोलगाव पंचायत समितीमध्ये प्रणाली टिळवे यांचा विजय झालाय. दुसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवार कलंबिस्त पंचायत समितीचे प्रथमेश सावंत यांचा विजय झालाय. विलवडे पंचायत समिती मतदारसंघातून भाजपच्या प्रशांत सुकी यांचा विजय झालाय. कारिवडे पंचायत समितीमध्ये प्राजक्ता केळुसकर भाजपच्या उमेदवार आहेत त्यांचा विजय झालाय. तवडे पंचायत समितीमध्ये शिवसेनेच्या उमेदवार सुष्मिता जाधव यांचा विजय झालाय. तर माझगावमध्ये अपक्ष उमेदवाराचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अपक्ष उमेदवार जितेंद्र गावकर हे माझगावमध्ये विजयी झालेले आहेत. तर इन्सुलीमध्ये अपक्ष उमेदवार सदाशिव राणे यांचा विजय झालाय. मळगावमध्ये भाजपच्या गौरव जाधव यांचा विजय झालाय. चराठात शिवसेनेच्या उमेदवार पंचायत समितीच्या उमेदवार उत्कर्षा गावकर यांचा विजय झालाय. तर मळेवाड पंचायत समितीमध्ये भाजपच्या उमेदवार धनश्री मराठे यांचा विजय झालाय. हावेलीमध्ये आपण जर पाहिलं तर
न्हावेलीमध्ये शिवसेनेचे उमेदवार शरद धावस्कर यांचा विजय झालाय. काही काळापूर्वी आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेल्या माहितीनुसार इथं पहिल्यांदा भाजपचे उमेदवार श्री विनायक धावस्कर यांच्या विजयाचा गुलाल उधळण्यात आला होता. त्यानंतर मात्र ट्विस्ट आला आणि अधिकृत माहितीनुसार तिथं शरद धावस्कर हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय न्हावेली पंचायत समितीमध्ये. त्यानंतर सातारा, तांबोळी आणि आरोंदाडी बांदा इथले मात्र निकाल येणं बाकी आहे. यामध्ये आंबोली, कोलगाव, विलवडे, इन्सुली, मळेवाड, न्हावेलीमध्ये शिवसेना आणि भाजपात मात्र मैत्रीपूर्ण लढत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. हे सगळे महत्त्वाचे अपडेट आपण आता पाहतोय. दुसऱ्या बाजूला आणखीन एका पंचायत समितीचा निकाल सुद्धा आपल्या हाती आलेला आहे. तो निकाल आपण पाहतोय. सातारड्यामध्ये शिवसेना तिथं मात्र ठाकरे शिवसेनेचे उमेदवार उदय पारिपत्ते यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आरोंद्याचा सुद्धा निकाल आलेला आहे. आरोंद्यामध्ये भाजपनं बाजी मारली. आरोंद्याच्या उमेदवार नेहा कांबळी यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर आरोंदा जिल्हा परिषद मात्र शिवसेनेनं आपला गड काबीज केलेला आहे, आपला गड राखलेला आहे. आरोंद्यामध्ये सुदन कौठणकर यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्त्वाची अपडेट आता आपण जाणून घेतली. आता मात्र सावंतवाडीचा फक्त बांदा आणि तांबोळी इथला निकाल जो आहे तो आपल्याला पाहायचा आहे. तिथले जी अपडेट जी आहे ती आपल्याला जाणून घ्यायची आहे. मात्र बाकी 9 जागांचा जिल्हा परिषदेत सावंतवाडीतल्या जिल्हा परिषदेसाठी 9 जागा होता. त्यातल्या 9ही जागांचा निकाल आपण आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवलाय. त्यानंतर सावंतवाडी पंचायत समितीमधल्या आता फक्त जो निकाल राहिलेला आहे तो फक्त आणि फक्त बांदा आणि तांबोळी इथला राहिलेला आहे. हे आपण जाणून घेणार आहोत. नेमकं इथं काय घडलं हे आपण समजून घेणार आहोत. तिथं मात्र बांद्याची जी जागा होती ती भाजपला सुटलेली आहे आणि तांबोळीची जी जागा होती ती शिवसेनेला सुटलेली होती आणि तिथं अपक्षांचं आव्हान असताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे बांदा आणि तांबोळी हे दोन्ही निकाल आपल्याला आणखीन पाहायचे आहेत. दुसऱ्या बाजूला दोडामार्गमधले सुद्धा आपण अपडेट पाहणार आहोत. दोडामार्गमध्ये मात्र मतमोजणीचा पूर्ण गोंधळ उडालेला आपल्याला पाहायला मिळाला. 12 फेऱ्यांपैकी 4 तासात फक्त 7 फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आकडेवारीच्या प्रतीक्षेत, निकालाच्या प्रतीक्षेत इथला उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते मात्र ताटकळत उभे राहिलेले आहेत. आता 2 वाजेपर्यंत खरं तर हे निकाल येणं अपेक्षित होतं, हे चित्र स्पष्ट होणं अपेक्षित होतं. मात्र दोडामार्गचा हा जो संपूर्ण निकाल आहे तो अद्यापही हाती आल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. हे आपण सगळ्या अपडेट आपण मगापासून जाणून घेत आहोत. ही महत्त्वाची आपण अपडेट पाहतोय. वैभववाडीचे सुद्धा सगळे निकाल आपल्या हाती आलेले आहे. आता आपण थेट जाऊया दोडामार्गमध्ये. या सगळ्या परिस्थितीविषयी आमचे प्रतिनिधी लव परब आपल्याला माहिती देतात. लवजी, नेमकं काय घडतंय दोडामार्गमध्ये? आपण आता पाहिलं की 2:17 झालेली आहेत, 18 मिनिटं झालेली आहेत. असं असून सुद्धा फक्त 7 फेऱ्या केवळ झालेल्या आहेत. 12 पैकी 7 फेऱ्या म्हणजे उर्वरित फेऱ्या बाकी आहेत. त्यामुळे हा निकाल संपूर्ण येण्यासाठी आणखीन किती वेळ लागणार आहे? नेमकी अशी काय कारणं झालेली आहेत की इथली मतमोजणी जी अडकून पडलेली आहे? काय सांगाल या सगळ्याबद्दल? लवजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का? लव परब यांच्याशी आम्ही संपर्क. 7वी फेरी आता पूर्ण झालेली आहे. 7व्या फेरी अंतर्गत महायुतीचे उमेदवार जे आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये हे महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहे. मात्र तो आघाडीवर असलेला उमेदवार किती मतांनी आघाडीवर आहे हे अद्याप इथल्या यंत्रणेकडून सांगितलं जात नाही. त्यामुळे इथले बाहेरचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, जे जल्लोष करण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत ते संभ्रमात आहेत. या पूर्ण प्रशासनाच्या यंत्रणेवर पूर्ण ते नाराज आहेत. सकाळी 11 वाजल्यापासून आता दुपारपर्यंत झालेली वेळ झालेली आहे, पण अद्याप एकही निकाल हाती लागलेला नाही. एकही उमेदवाराचा विजयाचा जल्लोष या ठिकाणी आपल्याला कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. मात्र या ठिकाणी एकही कार्यकर्त्यांचा जल्लोष नाही. मी आमच्या कॅमेरामॅन दाखवू इच्छितो की कशा प्रकारे या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत. मात्र सगळीकडे शुकशुकाटाचं वातावरण आहे. अद्याप एकही जल्लोष या ठिकाणी नाही आहेत. ठिकठिकाणी कार्यकर्ते, प्रत्येक उमेदवाराचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. मात्र या ठिकाणी जल्लोषाचं वातावरण अद्याप नाही आहे. 7वी फेरी या ठिकाणी पार पडलेली आहे. मात्र कोणता उमेदवार किती मतांनी आघाडीवर हे अद्याप मात्र या ठिकाणी प्रशासनाकडून कळलेले नाही आहे. नक्कीच नेमकं
नेमकी कारणं काय आहेत, पण अजूनही मतमेजणी एवढ्या धीम्या गतीनं होतीये, अपडेट येत नाही आहेत, निकाल ताटकळत राहिलेले आहेत, त्याबरोबर उमेदवार आहेत, त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. याबाबत काही विचारणा या निवडणूक अधिकाऱ्यांकडे झालेली आहे का? संबंधित जे तिथले अधिकारी आहेत यांच्याशी पत्रकारांनी संवाद साधला, मात्र तिथले आकडेवारी हे शेवटच्या क्षणाला देण्यात येणार आहे. तिथे गडबड असल्याचं असं त्यांनी वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे यंत्रणा पण त्या ठिकाणी स्लो पद्धतीत या ठिकाणी चालू आहे, पूर्ण प्रशासन स्लो मध्ये आहे. त्यामुळे जी आकडेवारी आहे, जो उमेदवार आघाडीवर आहे किंवा कोण पिछाडीवर आहे, हे शेवटच्या क्षणाला सांगितलं जाणं असं या ठिकाणी निवडणूक विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. लऊ, ज्यावेळी निवडणुकीची मतमोजणी होते त्यावेळी प्रत्येक फेरीला प्रत्येक जो उमेदवार असतो निवडणूक रिंगणातील त्यावेळी तो किती मतांनी आघाडीवर आहे, दुसऱ्या उमेदवाराला किती मतं पडली आहेत, हा निवडणूक निर्णय अधिकारी त्याची घोषणा करत असतो, ते जाहीरपणे सांगत असतो. अशा प्रकारची जी कार्यपद्धती आहे ती दोडामार्गमध्ये होत नाही आहे का? नेमकं काय? आतापर्यंत ज्या काही निकाल हाती आलेले आहेत किंवा कल हाती आलेले आहेत त्यानुसार नेमकं कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, याबाबतची माहिती तुम्ही आपल्या दर्शकांना देऊ शकता का? लवची, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? मतदारसंघ जो आहे या ठिकाणी महायुतीचे उमेदवार रामा उर्फ दीपक गवत हे आघाडीवर आहेत. या ठिकाणी अपक्ष म्हणून राहिलेले भाजपचे नेते राजेंद्र म्हापतेकर हे या ठिकाणी पिछाडीवर गेल्याचं चित्र या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. तो मणेरी मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. या ठिकाणी तळवडेकर जे आहेत हे आघाडीवर आहेत. त्या ठिकाणी अपक्ष म्हणून राहिलेल्या त्या सुनीता भिसे ह्या पूर्णपणे पिछाडीवर गेलेलं चित्र या ठिकाणी दिसत. लव परब यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. पुन्हा एकदा आम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि दोडामार्गमध्ये नेमके काय निकाल आहेत, मतमोजणीत नेमक्या काय अडथळे येत आहेत, कशामुळे हा सगळा फटका बसलेला आहे, नियोजनात काय गडबड झालेली आहे, या सगळ्याबाबत आम्ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सगळ्या घडामोडींवर असंच आमचं लक्ष राहणार आहे. त्याचबरोबर आता मात्र 2:30 वाजत आलेले आहेत. या कालावधीमध्ये मात्र 7च फेऱ्या दोडामार्गमध्ये झालेल्या पाहायला मिळतात. जवळपास हा निकाल 2 वाजेपर्यंत, संपूर्ण निकाल 2 वाजेपर्यंत येणं अपेक्षित होतं, मात्र आता 2:30 वाजले तरी सुद्धा हा निकाल आपल्या हाती आलेला नाहीये. त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही अजून जाणून घेत राहणार आहोत. मात्र आता हा निकाल उशिराच लागल्यामुळे किंवा उशीर या सगळ्या मतमोजणीला होत असल्यामुळे ही आकडेवारी किमान संध्याकाळी आपल्या हाती येणार आहे. बरोबर. दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये मी फक्त अपडेट देतो. आतापर्यंत 50 जिल्हा परिषद पैकी जवळपास 39 जिल्हा परिषदचा म्हणजे 8 जागा जर त्याच्यातल्या मायनस केल्या ज्या पहिल्या बिनविरोध झालेल्या होत्या, तर बाकी सगळ्या जागांचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. त्यामुळे एकूण 50 पैकी फक्त 11 जागांचा जो निकाल आहे तो हाती यायचा आणि त्याच्यामध्ये दोडामार्गच्या या 3 जागा आहेत. त्याच्यामुळे दोडामार्ग खूप मागे राहिलेला आहे या सगळ्या निकालाच्या एकूण मतमोजणी मागे. मतमोजणी ही धीम्या गतीने सुरू झाल्यामुळे सगळा हा गोंधळ आहे. खरं तर याचं चोख नियोजन व्हायला पाहिजे होतं. बाकी सगळ्या तालुक्यांमध्ये ज्या ज्या पद्धतीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निकाल हाती आलेले आहेत त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने हे निकाल हाती आलेले आहेत आणि त्या पद्धतीने नियोजन केलेलं गेलं होतं. मात्र दोडामार्गमध्ये 3 जिल्हा परिषद आणि 5 पंचायत समिती, खरं तर ही संख्या अतिशय कमी होती. मात्र तरी सुद्धा अजून निकाल आपल्या हाती आलेला नाही. आणि आत्ता आपण 7व्या आणि 8व्या फेरीपर्यंत जर पोहोचत असो 2:30 वाजेपर्यंत, तर अजून किती काळ लागेल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मला वाटतं 4 वाजल्याच्या नंतरच आपल्या समोर हा निकाल आहे आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचं आपल्याला विश्लेषण करता येईल. त्याच्यामुळे प्रशासनाने सुद्धा याकडे थोडंफार लक्ष देणं गरजेचं आहे. बरेच जिल्ह्यातील असू दे, तालुक्यातील असू दे, दोडामार्गमधील विशेषतः जे उमेदवार आहेत त्यांचे समर्थक आहेत त्यांच्याकडनं सातत्याने विचारणा होते. सामान्य नागरिकांना अपेक्षा आहे की आपला लोकप्रतिनिधी कोण, आपण ज्यांना मतदान केलंय त्याच्यापैकी कोण आपला लोकप्रतिनिधी निवडून आलेला आहे याची प्रतीक्षा जी आहे ती बराच काळ यामुळे या प्रशासनाच्या गोंधळामुळे मतदारांना आणि नागरिकांना करावी लागते. अगदी एक महत्त्वाची अपडेट येते ती म्हणजे मालवणमधून. मालवणातल्या पोई पंचायत समिती मतदार
मतदारसंघामध्ये प्रज्ञा चव्हाण या ज्या आहेत शिंदे शिवसेनेच्या उमेदवार आहेत त्यांचा विजय झालेला आहे. प्रज्ञा चव्हाण यांना 2536 मतं पडलेली आहेत आणि त्यांनी विजय खेचून आणलेला आहे. दुसऱ्या बाजूला सावंतवाडी मतदारसंघातल्या बांदा पंचायत समितीमध्ये मात्र एक धक्कादायक निकाल आलेला आहे. जवळपास गेल्या 35 वर्षांचा गड भाजपच्या हातून निसटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि इथं मात्र बांद्यात जो अपक्ष उमेदवार आहे त्यानं विजय खेचून आणलेला आहे. अपक्ष उमेदवार ऋत्विका नाईक यांचा विजय झालाय. थोडक्यात हे जे अपक्ष आहेत त्यांनी मात्र सावंतवाडीत कहर केला अक्षरशः असं म्हणायला हरकत नाही. नाराजी जी कुठेतरी होती, बंडखोरी जी होती ती मात्र भाजपला महायुतीतला इथं भोवलेली पाहायला मिळते. बांद्यात तर सरळ निवडणूक होती. खरं तर अपक्ष आणि महायुती अशी जी निवडणूक होती त्यामध्ये बांद्याची जी सीट होती, जी जागा होती ती भाजपला सुटलेली होती आणि इथे मात्र भाजपच्या ज्या उमेदवार आहेत रुपाली शिरसाट यांचा पराभव झालाय आणि अपक्ष उमेदवार जे आहेत ऋतिका नाईक म्हणून जे आहेत त्यांचा इथं विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर वैभववाडीतल्या सगळ्या जागांचे कल आपल्या हाती आलेले आहेत. वैभववाडीचा मी तुम्हाला निकाल एकदा सांगेन, पण त्यापूर्वी आपण वेंगुर्ल्यातला सुद्धा अपडेट घेऊयात. रेडी पंचायत समिती मतदारसंघातून भाजपच्या प्रियंका घाटवळ ज्या आहेत त्या विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वेंगुर्ला पंचायत समितीचा निकाल आपल्याला दिसतोय तो म्हणजे रेडी पंचायत समिती मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवार प्रियंका घाटवळ यांचा विजय झाल्याचं आपल्याला इथं दिसून येतोय. त्याबरोबर अनेक वेंगुर्ल्याचे निकाल हे जाहीर होणं बाकी आहेत. नुकताच आता एक मालवणचा सुद्धा निकाल हाती आलेला आहे. जवळपास दीड तासांचा कालावधी जातोय मालवणच्या निकालासाठी. जसं आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांनी सांगितलंय की जे निकाल येणं बाकी आहेत, मालवणचे जे निकाल येणं बाकी आहे ते अगदी काही कालावधीनंतर येणार आहेत. त्यामुळे पोईप पंचायत समिती मतदारसंघाचा निकाल आहे तो हाती आलेला आहे. त्यामध्ये प्रज्ञा चव्हाण ज्या शिंदे शिवसेनेच्या उमेदवार आहेत त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा होता पोईप मतदारसंघ जिथं शिंदे शिवसेनेच्या प्रज्ञा चव्हाण यांचा विजय झालाय. त्याबरोबर इतर पंचायत समितीमधून मात्र वैभववाडीत मात्र संपूर्णपणे भाजपचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही आकडेवारी माझ्याकडे आहे ती मी तुम्हाला सांगेन. कोळपेमध्ये जी जागा होती ती अगोदरच बिनविरोध झालेली होती, म्हणजे निवडणुकीपूर्वीच भाजपचा तिथं विजय झालेला होता. त्यामध्ये प्रमोद रावराणे हे जे त्यांचे महत्त्वाचे नेते आहेत त्यांचा इथं विजय झालाय. त्याचबरोबर कोकीसरेमध्ये मात्र भाजपच्या श्रावणी रावराणे यांचा विजय झालाय. तर लोरेमध्ये भाजपच्या उमेदवार रिद्धी सुतार यांचा विजय झालाय. वैभववाडी पंचायत समितीमध्ये कोकीसरेची जी जागा होती ती पहिल्यांदाच बिनविरोध झाली. तिथं साधना नकाशा आहेत भाजपच्या, त्या निवडून आल्या. भुईबावड्यात देवानंद पालंडे भाजपचे उमेदवार आहेत ते निवडून आलेत. खांबाळेमध्ये मंगेश लोके भाजपचे उमेदवार निवडून आलेत. लोरेमध्ये सिद्धेश्वर रावराणे भाजपचे उमेदवार निवडून आलेत. कोळपेत सुवर्णा संसारे ह्या भाजपचे उमेदवार निवडून आलेत. उंबरडेत मात्र साची कोलते यांनी विजय मिळवलेला आहे. रेडी पंचायत समिती मतदारसंघामध्ये प्रियंका घाटवळ यांचा विजय झालाय. तर कणकवलीचे सुद्धा निकाल हाती येऊ लागलेले आहेत. कणकवली पंचायत समितीमध्ये भाजपचे गुरुनाथ वर्देकर यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूला कळसुली पंचायत समितीमध्ये लक्ष्मण गावडे भाजपचे उमेदवार आहेत ते तिथं विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सर, एकंदरीत आपण दोडामार्ग आणि या सगळ्या घडामोडींबद्दल बोलत होतो. नक्कीच जुईली, जसं मी म्हणत होतो की दोडामार्ग निकालामध्ये मागे राहिलेला आहे, पण त्याच पद्धतीने वैभववाडीने सगळ्यात अगोदर बाजी मारलेली आहे. सगळ्या जिल्हा परिषदच्या 2 जागा आणि पंचायत समितीच्या ज्या जागा होत्या त्याचा निकाल आपल्या हाती आलेला आहे 5 जागांचा. आणि जुईली, ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा या ठिकाणी टप्पा दर्शकांना माहिती देतो मी की या पूर्णपणे जो मतदारसंघ नितेश राणेंचा होता जुईली, तर संपूर्ण आपण जर चित्र बघितलं 3 जिल्हा परिषद भाजपच्या आहेत आणि 6 पंचायत समिती आहेत त्या सुद्धा भाजपाच्याच आहेत. म्हणजे पूर्णपणे भाजपाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी जो तालुका आहे तो पूर्णपणे भाजपमय केलेला आहे आणि स्वतः नितेश राणे या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतायत. खरं तर त्या मतदारसंघामध्ये ज्या बऱ्याचशा जागा होत्या त्या बिनविरोध केलेल्या होत्या. नितेश राणेंचा करिश्मा होता आणि आता पुन्हा एकदा नितेश राणेंनी दुसरा करिश्मा जो दाखवलेला आहे की संपूर्ण वैभववाडी तालुका आहे तो भाजपचाच आहे. भाजपच्या सगळ्या जागा म्हणजे जिल्हा परिषदेच्या 3 जागा, पंचायत समितीच्या 6 जागा, एकूण 9 जागा आहेत, 9 लोकप्रतिनिधी आहेत, हे भाजपचेच या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आलेले आहेत. त्यामुळे पूर्णपणे विरोधकांना व्हाईट वॉश दिलेला आहे. स्वतः उबाटाचे जे तालुका प्रमुख त्यावेळेचे होते मंगेश लोके. थोडंसं तुम्हाला थांबवते.
निलेश राणे यांची प्रतिक्रिया आपल्या समोर आलेली आहे. आमदार निलेश राणे यांची प्रतिक्रिया आपण थेट पाहतोय. कुडाळमध्ये ते आहेत आणि तिथून आपल्याला त्यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. पाहूया. जोरदार मुसंडी मारलेली आहे. विशेषतः कुडाळ मालवणमध्ये विरोधकांचा सुपडा साथ होताना दिसतोय. काय पहिली प्रतिक्रिया आहे? मी मनापासून कुडाळ मालवणच्या जनतेचे आभार मानतो. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचे आभार मानतो. पदाधिकारी, कार्यकर्ते सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. हा खरा तर त्यांचा विजय आहे. अनेक वर्षांपासून जे मतदारसंघ आमच्याकडे नव्हते ते वळवण्यामध्ये पण आम्हाला यश आलेलं आहे. ह्याच्यामध्ये जनतेने जो आशीर्वाद आम्हाला दिला, कुठल्या शब्दामध्ये मी आभार त्यांचे मानू हे मला कळत नाही. पण तरी देखील कुडाळ मालवणसाठी विकासात्मक या गोष्टी करणं भाग आहे. तेवढं मी 100% करणार. या निमित्ताने मी आपल्याला शब्द देतो. आणि आमचे हे सगळे निवडून गेलेले सदस्य जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला न्याय देतील. कुठेही काय अडचण होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही, ही ग्वाही मी तुम्हाला त्यांच्या वतीने देतो. आणि खरोखरच जसं मी सुरुवातीला बोललो, जेवढे कुडाळ मालवणच्या जनतेचे आभार मानावे तेवढे कमी आहे. कारण का असा मॅन्डेट, एकतर्फी मॅन्डेट हा कुडाळ मालवणच्या जनतेने आम्हाला दिलेला आहे. त्याबद्दल खरोखरच आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचे पण, पदाधिकाऱ्यांचे पण मनापासून आभार मानतो. आता एक मोठा परीक्षेचा विषय झालेला आहे. आता आपल्याला काम करून दाखवायचं आहे. या गोष्टीचाही भान आम्हाला आहे. उद्यापासून तेही काम सुरू होईल. कुठेही आता हे काम थांबणार नाही. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी जी काही संकल्पना आम्ही घेऊन मैदानात उतरलेलो आहे ती 100% पूर्ण करण्यासाठी आमचे हे सगळे सदस्य काम करतात. साहेब, अनेक वर्ष नारायण राणेंच्या अधिपत्याखालीही मालवणातल्या सुकळवाड पंचायत समितीचा एक निकाल हाती येतोय. सुकळवाड पंचायत समितीमध्ये संतोष गावडे हे विजयी झालेले आहेत. ही महत्त्वाची अपडेट आता आपण पाहतोय. मालवणात जो सुकळवाड पंचायत समिती मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये संतोष गावडे भाजपचे उमेदवार विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं ठाकरे शिवसेना आणि अपक्षांचं त्यांना आव्हान होतं, मात्र यामध्ये भाजपचे उमेदवार संतोष गावडे यांनी बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता सावंतवाडीतले सगळे निकाल आपल्या हाती आलेले पाहायला मिळत आहेत. तांबोळी हा मतदारसंघ राहिला होता सावंतवाडीतला, तिथं सुद्धा शिवसेनेच्या प्रियंका नाईक यांनी बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तांबोळी जो मतदारसंघ होता तिथं शिवसेनेच्या प्रियंका नाईक आणि त्यांच्या समोर अपक्षांचं आव्हान होतं. इथं मात्र प्रियंका नाईक यांनी बाजी मारलेली आहे. महायुतीचा विजय आपल्याला तांबोळी मतदारसंघात झाल्याचं पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं वैभववाडीचे सगळे निकाल हाती आलेले आहेत त्या पद्धतीनं सावंतवाडी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सगळे निकाल आपल्या हाती आलेले आहेत. मी पुन्हा एकदा आमच्या दर्शकांना हे सगळे अपडेट देऊ इच्छिते. हे अपडेट आपण पाहूयात. सावंतवाडी जिल्हा परिषदेमध्ये 2 जागा या बिनविरोध झालेल्या होत्या. जिल्हा परिषदेसाठी 9 जागा होत्या, त्यापैकी 1 जागा बिनविरोध झालेली होती. सावंतवाडी पंचायत समितीमध्ये ज्या 18 जागा होत्या त्यापैकी 1 जागा बिनविरोध झालेली होती. म्हणजे उर्वरित जिल्हा परिषदेच्या 9 पैकी 8 जागांसाठी निवडणूक होत होती. त्यामध्ये पहिली जागा बांदा बिनविरोध झाली. तिथं प्रमोद कामत हे गेल्या अनेक वर्षांपासून तिथं कार्यरत आहेत. ते तिथं विजयी बिनविरोध झालेले होते. भाजपचे ते उमेदवार आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय रेडी पंचायत समितीचा सुद्धा जिल्हा परिषदेचा निकाल आलेला आहे. रेडी जिल्हा परिषदेमध्ये भाजपचे उमेदवार प्रितेश राऊळ यांचा विजय झालेला आहे. मागील अनेक टर्म ते इथं उमेदवारी करता आहेत, याचं नेतृत्व करता आहेत या मतदारसंघाचं. ते प्रितेश राऊळ रेडी जिल्हा परिषद मतदारसंघाचे त्यांचा देखील विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अशा पद्धतीनं या विजयासह या निकालासह वेंगुर्ला जिल्हा परिषदेच्या 5 जागांपैकी 5ही जागांचा निकाल हा हाती आलेला आपल्याला पाहायला मिळते.
म्हापणमध्ये शिवसेनेच्या यज्ञा साळगावकर यांचा विजय झालाय. त्यापूर्वी अपक्ष उमेदवार वंदना किनळेकर ह्या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र या सगळ्या निकालातून जो विजय आहे तो म्हापणच्या यज्ञा साळगावकर जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांचा विजय झालाय. त्यानंतर आडेली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ठाकरे शिवसेनेनं इथं बाजी मारली आणि विजय नाईक यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर तुळस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुजाता पडवळ या अपक्ष उमेदवार होत्या, त्यांचा देखील विजय झालाय. तर वेंगुर्ला जिल्हा परिषदेच्या उबादांडामध्ये संजय गावडे जे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांचा विजय झालाय. तर शेवटची 5वीची जागा होती ती रेडी जिल्हा परिषद मतदारसंघ, इथं भाजपच्या प्रितेश राऊळ यांचा विजय झालाय. तर उर्वरित ज्या 10 जागा आहेत त्यापैकी एक जागा पंचायत समितीची बिनविरोध झालेली आहे. उर्वरित काही जागांचा निकाल येणं बाकी आहे. त्यामध्ये वायंगणी आहे, उभादांडा आहे, शिरोडा आहे, इथले निकाल येणं बाकी आहे. त्यानंतर वेंगुर्ल्याचा सुद्धा निकाल हा पूर्ण होऊ शकतो. दुसऱ्या बाजूला आपण बोलत होतो तो म्हणजे सावंतवाडी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. त्यामध्ये आतापर्यंत आपण निकाल जो पाहिला होता तो पहिला बांदा बिनविरोध झालेली होती जिल्हा परिषद. त्यामध्ये प्रमोद कामत हे जे आहेत ते बिनविरोध निवडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एक वेंगुर्ल्यातून महत्त्वाची अपडेट येते. शिरोडा पंचायत समितीमधून अपक्ष ज्या उमेदवार आहेत योगिता सिद्धेश परब यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर वेंगुर्ल्यामध्ये शिरोडा पंचायत समितीमधून योगिता परब यांचा विजय झालाय. ज्या अपक्ष होत्या इथं मात्र ठाकरे शिवसेना असेल किंवा शिंदेची शिवसेना असेल, इथं दोन्ही उमेदवारांना धोबी पछाड मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सगळ्यात पहिला जो निकाल आहे तो माटणे जिल्हा परिषद आणि माटणे पंचायत समिती या दोन्हीचा आलेला आहे दोडामार्गमधून. मगापासून आपण ज्याची प्रतीक्षा करत होतो तो दोडामार्गचा निकाल, एकही निकाल आपल्या हाती आलेला नव्हता. अगदी काही काळ लोटणार होता असं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलेलं होतं, निवडणूक अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं होतं. तिथे मात्र दिग्गजांना पराभवाचा धक्का बसलेला आहे. माटणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये रामा गवस भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. अधिकृत उमेदवार रामा गवस यांचा विजय झालाय. तर माटणे पंचायत समितीमध्ये पार्वती गवस हे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. भाजपनं दोडामार्गमध्ये खातं खोललेलं आहे आणि दोन्ही भाजपचे अधिकृत उमेदवार जे आहेत ते विजयी झालेले होते. हाय व्होल्टेज लढत होती, नाराजी नाट्य होतं इथं आणि तिथं मात्र माटणे जिल्हा परिषदेमध्ये पराभवाचा धक्का स्वीकारावा लागलाय. ते म्हणजे भाजपमधून बंडखोरी केलेले आणि अपक्ष उभे असलेले राजेंद्र म्हापसेकर. मागच्या टर्ममध्ये ज्यांनी जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद सुद्धा निभावलेलं होतं, ती जबाबदारी निभावलेली होती ती राजेंद्र म्हापसेकर यांना मात्र माटणे जिल्हा परिषदमध्ये पराभवाचा धक्का स्वीकारावा लागलाय. दुसऱ्या बाजूला ठाकरे शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत बाबूराव धुरी, त्यांना सुद्धा पराभवाचा धक्का या निमित्तानं मिळालेला आहे. मात्र बाजी मारलेली आहे ते भाजपचे उमेदवार रामा गवस यांनी. दुसऱ्या बाजूला माटणे पंचायत समितीमध्ये पार्वती गवस भाजपच्या उमेदवार आहेत, त्या विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर आणखीन सुद्धा अनेक आपण निकाल पाहणार आहोत. अनेकांना निलंबित सुद्धा करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळालं दोडामार्गमध्ये आणि दोडामार्गातला हा पहिला निकाल आपण पाहतोय माटणे जिल्हा परिषद आणि माटणे पंचायत समितीचा. अजून अनेक उर्वरित निकाल येणं बाकी आहेत. काहीच फेऱ्या झालेल्या होत्या, त्यानंतर निवडणूक आयोगाकडून हे सुद्धा जाहीर करण्यात आलेलं होतं की सगळ्या फेऱ्या झाल्यानंतर हा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात येईल आणि त्या पद्धतीनं आता या फेऱ्यांमध्ये माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि माटणे पंचायत समिती मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघांचे निकाल हे जाहीर झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की रेडीमधून ज्यांनी बाजी मारली, रेडी जिल्हा परिषदेमधून जे प्रितेश राऊळ आहेत ते निवडून आलेले आहेत. महत्त्वाची आणि मोठी अपडेट या निमित्तानं आपण पाहतोय.
मतदारसंघाचा विजयोत्सव सुरू आहे. आमरड पंचायत समितीमधून नितीन माडेश्वर हे तब्बल 503 मतांनी विजयी झालेले आहेत आणि जोरदार जल्लोष सुरू आहे. त्यांना हार घालणं आणि गुलाल उधळणं असं सर्व सुरू आहे. आपण पाहतोय आपल्यासोबत आमरडचे हे जो विजय आहे या विजयाचे शिल्पकार म्हणावे लागतील असे आबा मुंद आहेत. आपण आबा मुंदांशी चर्चा करूया. आबा सांगा काय म्हणायचं आहे तुम्हाला या विजयानंतर? संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे नेते सन्माननीय राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण निवडणूक आम्ही लढवलेली होती आणि या निवडणुकीमध्ये दीपलक्ष्मी पडते जिल्हा परिषदच्या सदस्या यांना जवळजवळ 1500च्या पेक्षा जास्त लीडने त्या विजयी झालेल्या आहेत आणि आमरड पंचायत समिती आणि जांभवडे पंचायत समिती माझ्या हिशोबाने 500 पेक्षा जास्त मतांनी विजयी झालेले आहेत. या विजयामध्ये सिंहाचा वाटा जो आहे तो या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय निलेजी राणे यांनी केलेली विकास कामं आणि भाजपने म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेले संघटनात्मक काम या जोरावर आमचा विजय झालेला आहे. हे आपल्यासोबत आबा मुंज होते. हे खरे शिल्पकार आहेत तिथल्या या विजयाचे आणि त्यात पंचायत समितीमधून जे निवडून आलेले आहेत ते नितीन माडेश्वर इथे आहेत. नितीन माडेश्वर, आपल्याला काय आता ह्या तुमच्या भावना काय असतील? भावना नाही, खरोखर खूपच छान वाटतंय मला. माझी निवडणूक पहिलीच होती तरी पण माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि माझ्या महायुतीच्या लोकांनी सगळ्यांनी मला सपोर्ट करून मला ज्या लीड करून निवडून दिल्या त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. निवडणुकीसाठी तिकीट मिळेल की नाही ही इतपासना स्थिती होती, मात्र तरी तिकीट मिळवल्यानंतर नितीन माडेश्वरांनी हा मोठा विजय मिळवलेला आहे. तुम्ही आमरड पंचायत समितीमधून निवडून आलेले आहेत. जवळजवळ 503 मतांनी निवडून आलेले आहेत आणि समोर उभे असलेल्या उबाडाच्या उमेदवाराला त्यांनी पराभूत केलेला आहे. सर्व आपण तुम्हाला तिकीट दिली त्याबद्दल आपले जे भाजपचे सगळे जे पदाधिकारी आहेत किंवा अध्यक्ष आहेत या संदर्भात आपण काय म्हणाल? प्रभाकर सावंतांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवून मला जी तिकीट दिली त्यात मला मी कुठेतरी सार्थ झालेला आहे. मी माझ्या एकट्यामध्ये सार्थ नाही आहे, सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि सगळ्या नेत्यांचा हे करून मला सार्थ मिळालेला आहे. अशा स्थितीत आहेत. आपल्यासोबत काका कुडाळकर आहेत जे शिंदे गटाचे खंदे कार्यकर्ते आहेत. काका, आता तुमची काय भावना आहेत? बऱ्याच सीट जवळजवळ सर्व पूर्णपणे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे यांना वाढदिवसाची भेट आहे. त्यांना भेट देण्यासाठी आमचे आमदार सन्माननीय निलेश राणे साहेबांनी जी काही मेहनत घेतली त्याचं फळ आहे. चुटपुटचा जो काही ठिकाणी पराभव झाला काही लोकांनी आम्हाला जो दगा दिला त्यातून अपयश आलेलं आहे. या यशाबद्दल मी सर्व मतदारांचे आभार मानतो आणि विशेष करून शिवसेनेचे आमचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत आणि आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि नारायणराव राणे साहेबांचे यांच्या विचारानं हा तालुका चालतो. यापुढेही तालुका चालत राहणार. तर हे होते शिंदे गटाचे काका कुडाळकर आणि बरेच उमेदवार विजयी झाल्यानंतर समोर येत आहेत आणि जोरदार जल्लोष सुरू झालेला आहे. हे मापण मतदारसंघातनं परुळे मतदारसंघातनं विजयी उमेदवार समोर आलेले आहेत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठीचे तिन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत. या ठिकाणी आमरड मतदारसंघातनं आपल्यासोबत कल्पिता मुंज या आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी बाहेरून उमेदवार होता दीपलक्ष्मी पडते कुरातनं आमरडमध्ये आलेल्या होत्या आणि तरी त्यांना तुम्ही जिंकून दिलेले आहेत. काय सांगाल? आम्ही सेना भाजप युतीचा 100% प्रचार केलेला आहे. आज तरी भाजप तर ह्या सगळ्या जल्लोष तर आपण पाहतोय, पण यानंतर एक महत्त्वाचे अपडेट सुद्धा आपल्या हाती येतात. सुकळवाड जिल्हा परिषदेमधून
सुमेधा पाताडे यांचा विजय झालेला आहे. 4609 मतांनी त्यांचा विजय झालाय. तर पोईप पंचायत समितीमध्ये प्रज्ञा चव्हाण यांचा 2536 मतांनी विजय झालाय. तर सुकळवाड पंचायत समितीमध्ये संतोष गावडे 1451 मतांनी विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही आकडेवारी झाली मालवणची. त्याचबरोबर कणकवलीतल्या पंचायत समितीचे सुद्धा निकाल येत आहेत. कळसुई पंचायत समितीमध्ये लक्ष्मण गावडे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. तर कणकवली पंचायत समितीच्या ओसरगाव पंचायत समितीमध्ये अक्षता राणे जे शिंदे शिवसेनेचे आहेत त्यांचा देखील विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही महत्त्वाची आकडेवारी, महत्त्वाची माहिती आपण पाहत होतो. त्याचबरोबर जे लक्ष्मण रावराणे होते, भाजपच्या विरोधात लढत होते, त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. विजयी उमेदवारांचं अभिनंदन. निवडणुकीत हारजीत ही होतच असते. कधी थांबलो नाही आणि कधी थांबणार नाही. आपलाच राजू काम करत आलोय, काम करत राहीन, अशी प्रतिक्रिया या सगळ्या पराभवानंतर लक्ष्मण रावराणेंनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मळेवाड जिल्हा परिषदेमध्ये फेर मतमोजणी सुरू झालेली आहे. आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार मळेवाड जिल्हा परिषदेमध्ये फेर मतमोजणी होते आणि शिवसेनेकडून ही मागणी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही पुन्हा एकदा आकडेवारी आपण पाहणारच आहोत. नेमकं काय घडतंय मळेवाडमध्ये याकडे आपलं लक्ष तर राहणारच आहे. तर दुसऱ्या बाजूला कुडाळचा सुद्धा संपूर्ण निकाल आपल्या हाती आलेला आहे. कुडाळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पावशीत शिवसेनेचे उमेदवार दादा साईल यांचा विजय झालाय. तर अमरसेन सावंत होते, त्यांच्यासमोर ठाकरे शिवसेनेचे ते उमेदवार होते, मात्र त्यांचा पराभव झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं हाय व्होल्टेज लढत चालू असलेली आपल्याला दिसत होती. हाय व्होल्टेज रणनीती सुद्धा इथं होती. तिथं शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना अशी लढत होताना आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या नेरूर देऊळवाडा इथं रुपेश पावसकर जे अपक्ष उमेदवार होते त्यांचा विजय झालेला आहे. शिवसेनेचे संजय पडते जे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष होते त्यांचा पराभव झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामध्ये आमरड जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेच्या विजयी उमेदवार दीपलक्ष्मी पडते आहेत. त्यानंतर कुडाळ जिल्हा परिषदेमध्ये बेता बांबर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार नागेश आईर यांचा विजय झालाय. दुसऱ्या बाजूला ओरोस बुद्रुकमध्ये भाजपच्या उमेदवार सुप्रिया वाळवलकर यांचा विजय झालाय. त्यांनी ठाकरे शिवसेनेचे जान्हवी सावंत यांचा पराभव केलाय. त्यानंतर तेंडोली जिल्हा परिषदेमध्ये भाजपचे उमेदवार आरती पाटील यांचा विजय झालाय. घावनाळेमध्ये शिंदे शिवसेनेचे उमेदवार दीपक नारकर यांचा विजय झालाय. त्यानंतर ठाकरे शिवसेनेचे उमेदवार पिंगुळीमध्ये गंगाराम सडवेलकर हे विजयी झाले आणि माणगावमध्ये शिंदे शिवसेनेचे उमेदवार रुपेश कानडे हे जिल्हा परिषदेतून विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता आपण थेट जाऊयात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडे सविस्तर माहिती मालवणमधली जाणून घेऊयात. कृष्णाजी, आता नेमके कुठले कल येणं बाकी आहे याबद्दल काय सांगाल आणि किती कल आपल्या हाती आलेले आहे? कृष्णाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? किती कल नेमके मालवणातून येणं बाकी आहे? कशी मतमोजणी सुरू आहे? सुकळवाड जिल्हा परिषद मधून शिवसेनेच्या सुमेधा पाताडे या विजयी झालेल्या आहेत. त्यांना 4609 मते मिळाली आहेत. त्यांनी ठाकरे शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. तर पंचायत समितीमधून भाजपचे संतोष गावडे विजयी झाले आहेत. तर पोईप मधून प्रज्ञा चव्हाण विजयी झालेले आहेत. आतापर्यंत 4 जिल्हा परिषद मतदारसंघाचा निकाल लागला. त्यापैकी 3 जिल्हा परिषद मध्ये शिवसेनेचे उमेदवार निवडून आले. तर एका मतदारसंघात भाजपचा उमेदवार निवडून आलेला आहे. शिवसेना सुसाट चालली असून ठाकरे शिवसेनेच्या गोटात सन्नाटा पाहायला मिळत आहे. आता 2 मतदारसंघांची मतमोजणी अजून शिल्लक आहे. एक मध्ये पेंडूर आणि शेवटचा देवबाग. आता लंच ब्रेक झालाय त्यामुळे काही वेळ मतमोजणी थांबलेली आहे. त्यानंतर थोड्या वेळाने लंच ब्रेक नंतर पुन्हा एकदा लगेचच पेंडूर जिल्हा परिषद मतदारसंघ आणि त्या अंतर्गत येणारे पंचायत समिती मतदारसंघाची मतमोजणी होईल आणि त्यानंतर तो मतदारसंघ झाला की 1 तासानंतर लगेचच या मतमोजणी 1 तास लागेल आणि 1 तासानंतर लगेचच देवबाग जिल्हा परिषद आणि वायरीबुद्ध जिल्हा परिषद आणि पंचायत समिती 2 अशा 2 मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. आहेत किंवा मतमोजणी होणं बाकी आहे त्यामधल्या हाय व्होल्टेज लढती नेमक्या कुठल्या मतदारसंघामध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं? देवबाग आता होणाऱ्यापैकी वायरी भूतनाथ मतदारसंघात हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळेल पंचायत समितीसाठी आणि जिल्हा परिषद दोन्हीसाठी. त्यामुळे या मतदारसंघाकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष आहे. पेंडूर जिल्हा परिषद मध्ये आता लंच ब्रेक नंतर लगेचच मतमोजणी होईल. मात्र कितपत थेट लढत ठाकरे शिवसेना देईल हे
मतमोजणीला स्पष्ट होईल. मात्र वायरी भूतनाथ मतदारसंघात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी नक्कीच काटेकी अशी लढत पाहायला मिळेल. नंतर हे कल हाती यायला सुरुवात होईल असं तुम्हाला वाटतंय? लंच ब्रेक साधारण किती वेळेचा असू शकतो? कृष्णा ढोलम यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, पण या संदर्भातले अपडेट आपण असेच जाणून घेत राहणार आहोत. मगाशी आपण पाहत होतो की कुडाळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा नेमका निकाल काय आहे त्याबद्दल. कुडाळ जिल्हा परिषदेचा निकाल आपण पाहिला, मात्र आता पंचायत समितीचा आपण निकाल पाहूया. जांभवडेमध्ये शिवसेनेचे उमेदवार बाळकृष्ण मडव यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर वेताळ बांबर्डेमध्ये अश्विनी सावंत शिवसेनेच्या उमेदवार यांचा विजय झालाय. ओरुस बुद्रुकमध्ये भाजपाचे उमेदवार अमित भोगले यांचा विजय झालाय. तेंडुलीमध्ये भाजपचे उमेदवार मंगेश प्रभू यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर पिंगुळीमध्ये ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार ममता राऊळ यांचा विजय झालेला आहे. तिथं भाजपला पराभवाचा धक्का स्वीकारावा लागलाय, महायुतीला पराभवाचा धक्का स्वीकारावा लागलाय. त्यानंतर साळगावमध्ये शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नाईक यांचा विजय झालाय. माणगावमध्ये ठाकरे शिवसेनेचे उमेदवार योगेश धुरी यांचा विजय झालाय. त्यांनी हे युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी आहेत. त्यांनी शिवसेना आणि अपक्षांना धूळ चाललेली आपल्याला पाहायला मिळते. या निमित्तानं ठाकरे शिवसेनेचं खातं सुद्धा खोललं आणि चांगली कामगिरी या माणगावमध्ये योगेश धुरींनी केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर झारापमध्ये भाजपचे उमेदवार सीताराम तेली यांचा विजय झालाय. आमरडमध्ये भाजपचे उमेदवार नितीन भाडेश्वर यांचा विजय झालाय. त्यानंतर कसालमध्ये ठाकरे शिवसेनेचे उमेदवार संतोष कांदळकर यांचा विजय झालेला आहे. पावशी पंचायत समिती मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार करुणा पावसकर यांचा विजय झालाय. तर नेरूर देऊळवाडा उत्तरमधून ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार दीप्ती नाईक यांचा विजय झालाय. तर नेरूर देऊळवाडा दक्षिणमधून ठाकरे शिवसेनेचे उमेदवार अर्चना बंगे यांचा विजय झालाय. आवळेगावमध्ये भाजपचे उमेदवार श्रावणी तेरसे यांनी विजय खेचून आणला. त्यानंतर डिगस इथं शिवसेनेचे उमेदवार निखिल कांदळगावकर यांनी चांगली कामगिरी करत विजय खेचून आणला. त्यानंतर पाटमध्ये शिवसेनेच्या उमेदवार प्रियंका जळवी यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर घावनळेमध्ये भाजपाचे उमेदवार अर्चना घावनळकर यांचा विजय झालाय. तर दुसऱ्या बाजूला गोठोसमध्ये शिवसेनेच्या उमेदवार दिव्यानी खरात यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर आपण एकूण जर ही सगळी आकडेवारी पाहिली तर सगळ्यात पहिल्यांदा जो परिपूर्ण निकाल हाती आलेला आहे तो म्हणजे वैभववाडीचा. त्या खालोखाल परिपूर्ण निकाल हाती आलेला आहे तो म्हणजे सावंतवाडीचा. सावंतवाडीसाठी 9 जागा होत्या, त्यापैकी जिल्हा परिषदेला 9 जागा होत्या, त्यापैकी 9च्या 9 जागा जिंकलेल्या आहेत. त्यानंतर सावंतवाडी पंचायत समितीसाठी 18 जागा होत्या, त्यापैकी 18च्या 18 जागांचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. दुसऱ्या बाजूला महत्त्वाची जी काही जागा आहेत, कणकवली जिल्हा परिषद असतील किंवा कणकवली पंचायत समितीमध्ये असेल, इथला सुद्धा आढावा आपण घेणार आहोत. भाजपचे नेते संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्या मतदारसंघ जो आहे नाटळचा, तिथं सुद्धा आपलं असंच लक्ष राहणार आहे. ती सुद्धा हाय व्होल्टेज लढत झालेली आहे. दिग्गजांचं तिथं नेतृत्व पणाला लागलेलं आहे. त्यामुळे इथं काय होतं हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कणकवली पंचायत समितीमध्ये इतर ज्या काही जागा आहेत त्याचा सुद्धा आढावा आपण घेणारच आहोत. इथं मात्र ज्या 6 जागा होत्या कणकवलीच्या पंचायत समितीच्या या बिनविरोध आहेत. त्यानंतर उर्वरित जागांसाठी ही निवडणूक झालेली होती, त्याचा आढावा सुद्धा आपण घेणार आहोत. एकूण 16 पंचायत समितीसाठी या जागा आहेत, त्यापैकी 6 जागा बिनविरोध झाल्यात. त्यापैकी राहिलेला जो निकाल आहे तो म्हणजे नरवडेचा आहे, फोंड्याचा आहे. त्यानंतर हा संपूर्ण निकाल आपल्या हाती येणार आहे. आणि जिल्हा परिषदेसाठी जी ही एक जागा राहिलेली आहे ती म्हणजे कळसुली आणि नाटळ, इथला सुद्धा निकाल आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतर हा परिपूर्ण निकाल आपल्या हाती येण्याची शक्यता आहे.
आमरड, तरी शिंदे सेनेला हा मतदारसंघ सुटलेला होता. तरीही आमरड मतदारसंघातील एकही मतदार नाराज झालेले नसून हा 101% सेना भाजपचा उमेदवार निवडून दिलेला आहे. आणि आम्ही सेना भाजपच्या उमेदवाराकडून जो आमरडचा विकास करायचा आहे तो आम्ही करून घेणार. आणि आमचे सर्व मतदारांचे मी आभार मानते की आमरड मधली सीट नसून आम्हाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आम्ही आमच्या एका शब्दावर हे मतदान झालेलं आहे, ते त्यांनी सर्वांनी मान्य करावं. खरं हा बीजेपीचा बालेकिल्ला आहे असं कल्पिताताईंचं म्हणणं आहे. आणि या बालेकिल्ला असला तरी शिंदे गटाला ती सीट सुटल्यानंतर सर्वांनी एकत्र येत मनात कोणतेही किंतु परंतु न ठेवता या सीटसाठी काम केलं. आणि जिल्हा परिषदेसह पंचायत समिती असे सर्व त्या ठिकाणी जिंकून दिलेले आहेत. कोकण सात लाईव्ह साठी लहू माडेश्वर, पुढे येथून कॅमेरामन निलेश ओरोसकर सर. चालू आहे आमरड जिल्हा परिषद मतदारसंघाचा विजय उत्सव सुरू आहे. आमरड पंचायत समितीमधून नितीन माडेश्वर हे तब्बल 503 मतांनी विजयी झालेले आहेत. आणि जोरदार जल्लोष सुरू आहे. त्यांना हार घालणं आणि गुलाल उधळणं असं सर्व सुरू आहे. आपण पाहतोय आपल्यासोबत आमरडचे हे जो विजय आहे या विजयाचे शिल्पकार म्हणावे लागतील असे आबा मुंद आहेत. आपण आबा मुंदांशी चर्चा करूया. आबा सांगा काय म्हणायचं आहे तुम्हाला ह्या विजयानंतर? संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे नेते सन्माननीय राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण निवडणूक आम्ही लढवलेली होती. आणि या निवडणुकीमध्ये दीपलक्ष्मी पडते जिल्हा परिषदच्या सदस्या यांना जवळजवळ 1500च्या पेक्षा जास्त लीडने त्या विजयी झालेल्या आहेत. आणि आमरड पंचायत समिती आणि जांभवडे पंचायत समिती माझ्या हिशोबाने 500 पेक्षा जास्त मतांनी विजयी झालेले आहेत. या विजयामध्ये सिंहाचा वाटा जो आहे तो या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय निलेशजी राणे यांनी केलेली विकास कामं आणि भाजपने म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेले संघटनात्मक काम या जोरावर आमचा विजय झालेला आहे. हे आपल्यासोबत आबा मुंज होते. हे खरे शिल्पकार आहेत तिथल्या या विजयाचे. आणि त्यात पंचायत समितीमधून जे निवडून आलेले आहेत ते नितीन माडेश्वर इथे आहेत. नितीन माडेश्वर, आपल्याला काय आता ह्या तुमच्या भावना काय असतील? भावना नाही, खरोखर खूपच छान वाटतंय मला. माझी निवडणूक पहिलीच होती तरी पण माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि माझ्या महायुतीच्या लोकांनी सगळ्यांनी मला सपोर्ट करून मला ज्या लीड करून निवडून दिल्या त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. संघातनं जे विजयी उमेदवार झालेले आहेत ते विजयी उमेदवार आपल्या सोबत आहेत. रुपेश पावसकर या ठिकाणी संजय पडतेन सारख्या उमेदवारांना त्यांनी पराभूत केलेलं आहे आणि ते चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. आता तुमची ह्या क्षणाला भावना काय आहे रुपेश? भावना म्हणजे मी माझ्या गावातील किंवा पंचक्रोशील पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमचे शेखर गावडे असतील, अतुल भंगे असतील किंवा माझ्यावर असणारे कार्यकर्ते सर्वांचे सर्वप्रथम मी आभार मानतो आणि मला संधी दिल्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. खरं म्हणजे रुपेश म्हणायचं तर त्या ठिकाणी संजय पडते सारखे उभे होते. शिंदे गटाचे ते चांगले नेते आहेत. त्याशिवाय जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्षपद पण त्यांनी भूषवलेलं आहे. असा उमेदवार असताना तुम्ही दिलेली टक्कर याबद्दल तुम्ही काय सांगा? कसं असतं, आम्ही वर्षाचे 12 महिने ग्रामस्थात असतो, ग्रामस्थांची सेवा करत असतो, त्यांना अडीअडचणी त्यांना मदत करत असतो. त्यामुळे त्या ग्रामस्थांनी त्याची जाण ठेवून आम्हाला या ठिकाणी भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. मी त्या ग्रामस्थांचे व सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. खास करून उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे वैभव नाईकाचे त्यांनी सुद्धा मला एबी फॉर्म पाठी घेऊन मला संधी दिली, त्यांचे मी आभार मानतो. यांच्यासोबत पंचायत समितीची सगळे उमेदवार निवडून आलेले आहेत. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निवडून आलेले आहेत. तेही आपल्यासोबत आहेत. आपल्या आता भावना काय आहेत?
कलेश्वरला सगळ्या देवांची माझी साथ आहे आणि सगळ्या माणसांची साथ आहे, त्यामुळे मी या निवडणुकीत निवडून आले. तर हे नेरूळ मधले होते. आता घावनळे जिल्हा परिषद मतदारसंघातनं दीपक नारकर हे निवडून आलेले आहेत आणि दीपक नारकर आता आपल्या समोर आहेत. नारकर साहेब, आपली काय भावना? सामान्य जनतेचा विजय आहे. मी सर्वसामान्य जनतेसाठी हक्काचा माणूस आहे, एवढंच बस, बाकी काय नाही. मला सर्वांनी या ठिकाणी सहकार्य आशीर्वाद दिले. लहानपणी मी कधी त्या मतदारसंघाला विसरणार नाही, कारण क्रिटिकल असलेला मतदारसंघ होता. माझ्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी निवडून येणं, कारण मी तालुका प्रमुख होतो. त्या ठिकाणी आमदारांनी, माजी खासदारांनी खूप ताकद लावलेली होती. मी जनतेला माझा विजय हा जनतेच्या चरणावर अर्पित करतो, बस. हे होते आपल्यासोबत दीपक नारकर. आणि दीपक नारकर हे त्यांचं गाव नारूर असलं तरी ते घावनळे जिल्हा परिषद मतदारसंघातून उभे होते आणि घावनळे मतदारसंघातून ते विजयी झालेले आहेत. त्यांच्या या भावना होत्या. संघातनं जे विजयी उमेदवार झालेले आहेत ते विजयी उमेदवार आपल्या सोबत आहेत. रुपेश पावसकर या ठिकाणी संजय पडतेंसारख्या उमेदवारांना त्यांनी पराभूत. मॅडम, किती मताने विजय झाला आणि विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय? मतदारसंघ कुठचा पक्ष? आमरड मतदारसंघातून मी 2200 मताने विजयी झाले आणि हा माझा विजय स्वतःचा मी अजिबात मानत नाही. हा सगळा विजय माझ्या सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा आहे. एवढी जीवतोड मेहनत घेतली आणि मला घराघरापर्यंत पोहोचवलं. मी बऱ्याच ठिकाणी स्वतः घरापर्यंत पोहोचू शकले नाही. एवढे माझे सगळे पदाधिकारी जे माझे सहकारी आहेत यांनी मला घराघरापर्यंत पोहोचवलं. मी आमरडवासीय सर्व मतदारांची आयुष्यभर ऋणी राहील. की मला स्वतःला खूप अवघड टास्क वाटत होता, पण परमेश्वराने दिलेल्या संधीचं नक्कीच मी सोनं करेन. अनेक ठिकाणी भाजप महायुतीचे उमेदवार विजयी होत आहेत. कसं बघता याकडे? विजयाचे श्रेय कोणाला देणार? महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं हे जास्तीत जास्त श्रेय आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सर्व उमेदवारांना निवडून आणलंय. जे आमचे पदाधिकारी सर्वच, त्याप्रमाणे आदरणीय नारायणराव राणे साहेब, तसेच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि आमदार निलेशजी राणे साहेब यांचे खूप मी मनापासून आभार मानेन. रवींद्र चव्हाण साहेब यांचेही मी मनापासून आभार मानेन की महायुतीतून मला या ठिकाणी आमरड मतदारसंघातून निवडणुकी लढवण्यासाठी तिकीट मिळालं आणि सर्वतोपरी सहकार्य केलं. सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानेन. ठाकरे सेनेने तुमच्या विरोधात मोठी कंबर घेतलेली होती आणि एक हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळत होती, मात्र तो बार फुसका ठरला. काय प्रतिक्रिया आहे? माझे सगळे सहकारी, पदाधिकारी, संपूर्ण आमरड जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अगदी शेवटपर्यंत अगदी माझ्यासोबत राहिलेले सर्व मतदार यांच्यामुळे हा विजय झालेला आहे. एक मिनिट. अनेक वर्ष नारायण राणेंच्या यांच्या अधिपत्याखाली असलेली जिल्हा परिषद पुन्हा एकदा महायुतीने बाजी मारल्या. कसं बघता याकडे? खूप आनंद आणि त्याही पलीकडे एवढा आनंद की राज्यात केंद्रात सत्ता असताना जिल्हा परिषदला अध्यक्षपद भूषवलं होतं, त्यामुळे तो सन्मान काय आहे आणि तो कामाची त्यात नियोजन कसं करता येतं हे स्वतः अनुभवलेलं. आणि पुन्हा एकदा तो सुवर्ण दिन असं म्हणायला पाहिजे की जिल्ह्यात आता राज्यात केंद्रात सगळीकडे सत्ता आलेली असताना आता मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून पुन्हा त्या ठिकाणी जाण्याचा सन्मान मिळतोय. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तुम्ही आहात, तुम्ही विजयी होत आहे, परंतु संजय पडते सारखे मोठे शिलेदार पराभूत होत आहेत. दादासाहेब पण विजयी होतात 25 मतांनी. संजय पडतेंच्या पराभवाकडे कशा पद्धतीने बघताय तुम्ही? संजय पडतेंनी जी लढत दिली ती खूप स्ट्रॉंगली लढत दिली, त्यामुळे त्यांचं मी कौतुक करेन. हार जीत ही चालत राहते, पण संजय पडतेंनी खूप मोठी टक्कर दिली. ओके. जनतेने विश्वास कोणत्याही प्रकारचा हार न मानता माझ्या मतदार बंधू आणि भगिनीने मला विजयी केलेला आहे. त्यामुळे सुद्धा आम्ही आज सांगू शकतो अशा प्रकारची आशा आम्ही या सिंधुदुर्गामध्ये करतच राहू. कोणत्याही प्रकारचं न जुमानता माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनीने मला एक विजयाची संधी मिळाली. माझं स्वप्न साकार केलं. यापुढे मी केव्हाही त्यांचे ऋण विसरू शकणार नाही. मी माझ्या आढळी मतदारसंघ नंबर 1चा बनवी या शब्द खात्री या माध्यमातून देतो. यापुढे सुद्धा विजय हा आमचाच राहील. मतदार बंधू आणि भगिनीने रात्रंदिवस केलेला प्रयत्न हा यशाचा शिखर
असणार होता. त्यामुळे मी विजयी झालेलो आहे. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे भारत माता की. खरंच मी सर्वप्रथम माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे, सगळ्या हितचिंतकांचे, माझ्या सन्माननीय सर्व नेते, सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय नितेजी साहेब असतील, सन्माननीय आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सर्व मतदारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की जिल्ह्यातले ज्या काही जास्तीत जास्त लीड घेणारे मतदारसंघ असतील त्यातला आमचा हरकुळ बुद्रुक मतदारसंघ असेल आणि जवळपास 5066 मतांचं लीड हे माझ्या मतदारसंघाने दिलेलं आहे. मी मनापासून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी. जिल्ह्यातलं सर्वात मोठं लीड आहे आपल्याला. आता कळेल ते, पण मला वाटतं तुर्तास तरी 5066 लीड आहे. एकूणच या मतदारसंघात जरी तुमच्यासमोर आव्हान कडवं नसलं तरी देखील मतदारांपर्यंत आपण घर टू घर फिरलेला काय प्रतिक्रिया होते आणि आता काय भावना? नक्कीच मी जसं सांगितलं होतं की मला फक्त माझं जिल्हा परिषद सदस्य नाव लावायचं नव्हतं समोर. राणे साहेबांनी, नितेजी साहेबांनी जी मला जबाबदारी त्या मतदारसंघात दिली होती ती मला सार्थ की मला 5 वर्ष त्यांची सेवा करायची होती. म्हणून मी प्रत्येक घरोघरी फिरून त्या लोकांना समजून घेण्याचं काम केलं आणि प्रत्येक गाव समजून घेण्याचा मी त्या ठिकाणी 11 दिवस प्रयत्न केला आणि त्याचं फळ माझ्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आज पणाला आज त्याचं सार्थकी ठरलंय. तुम्हाला उमेदवारी देताना नाराजी होती, नाराजीनंतर अधिकृत उमेदवारी मिळाली आणि आता मोठा विजय झालेला आहे. नाही, नाराजी नव्हतीच. प्रत्येक आमच्या सगळ्या नेत्यांच्या त्या ठिकाणी इच्छुक असणं, त्या ठिकाणी हे सगळं एक प्रक्रिया आहे. पण ती सगळी प्रक्रिया पार पाडल्यानंतर सगळ्यांनी फॉर्म पाठी घेतल्यानंतर सगळ्यांनी एक दिल्याने आणि सगळ्या एकजुटीने सगळ्या त्या ठिकाणी काम केलं आणि त्याचाच हा विजय आज सर्व माझ्या नेत्यांना, माझ्या कार्यकर्त्यांना विजय मी सगळा समर्पित करतो. 5 वर्षात आता काय असेल विजन? नक्कीच जो मतदारसंघ मला एवढ्या विश्वासाने काम करण्यासाठी साहेबांनी दिलाय यामध्ये संघटनात्मक बांधणी असेल, विकासात्मक रचना असेल, हे वेगळ्या पद्धतीने सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी निश्चितच काहीतरी वेगळं करण्याचं आणि एक व्हिजन म्हणजे एक त्याचा रोड मॅपिंग करून वेगळं काम करण्याचा माझा नक्की प्रयत्न असेल. सतीश सावंत यांच्या प्रवेशाची ताकद तुम्हाला मिळाली का? हो, नक्कीच ना. मी जसं मला वाटतं कालच्या मुलाखतीत सुद्धा उमेशला सांगितलं होतं की सतीशजी सावंत यांचा प्रवेश झाल्यानंतर ती ताकद आम्हाला भेटली. सन्माननीय संतेजी सावंत असतील, त्यांनी मला त्या ठिकाणी मदत केली. माझे भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मदत केली आणि हा विजय जो आहे हा सामूहिक सगळ्यांच्या एकजुटीचा आहे. 2 पंचायत समिती गण होते तर कुठल्या गणामध्ये किती मतदान तुम्हाला झाले? हरकुळ खुर्दमध्ये जवळपास 3139 मतं मला मिळाली आणि माझे प्रतिस्पर्धी सांगवेकर होते, त्यांना 186 म्हणजे जवळपास 2953चं लीड त्या पंचायत समितीमध्ये मिळालं आहे. आणि हरकुळ खुर्द जी पंचायत समिती आहे बुद्रुक तिथे मला 2775 मतं मिळाली आणि आपल्या सांगवेकरांना 562 मतं मिळाली. म्हणजे तेथे सुद्धा मला वाटतं 3139चं लीड मिळालं आहे. नाही सॉरी, जवळपास 2100चं लीड त्या ठिकाणी मिळालं. म्हणजे चांगलं लीड त्या दोन्ही ठिकाणी मला मिळालं. उमेदवार आहे तो शेकडो फक्त काहीशे मतं त्यांना मिळाली. 700 मला वाटतं मतं त्याला भेटली आहे. पण ठीक आहे, चांगलं. बबलू सावंत, तुमचा पंचायत समितीमध्ये मोठा विजय झालेला आहे. काय असेल विजयाची पहिली प्रतिक्रिया? हा विजय मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना समर्पित करतो, माझ्या सहकाऱ्यांना समर्पित करतो, ज्यांच्यासोबत मी इतके दिवस राहिलो, मतदारसंघात फिरलो. कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी आणि मतदारांनी कार्यकर्त्यासाठी जे काम केलं त्याचा हा विजय आहे. हा नक्कीच भारतीय जनता पार्टीचा विजय आहे. पहिल्यापासून तुम्ही भारतीय जनता पार्टीत होता, आता भारतीय जनता पार्टीत आपल्याला न्याय मिळाला? मला भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमी न्याय मिळाला. यापूर्वी देखील मी लढलो, काहीशा मताने मी पडलो होतो, पण त्याच्यात दुप्पट नव्हे तर 4 पटीने मी आता निवडून आलोय आणि चांगल्या लीडने निवडून आलो. डांबरे गावचे सरपंच माजी आमदार प्रमोद जठारांचे स्वीय सहाय्यक ते आता पंचायत समिती सदस्य, प्रशासकीय कामाचा असलेला अनुभव पंचायत समिती सदस्य म्हणून कसा वापरता? नक्कीच तुम्हाला येत्या 3 महिन्यामध्ये याची थोडी तरी चुणूक दिसून येईल. सध्या मतदारांना काय मतदार जे दिलेलं आहे त्यांचे आभार कसे मानता? मी सर्व मतदारांचे म्हणजे साष्टांग दंडवत घालून आभार मानतो की ज्यांनी एवढे 1158 मतांनी मला निवडून दिलं. म्हणजे समोरच्याला फक्त 800-850 मतं मिळाली आणि मला 1158चं लीड आहे. म्हणजे 2000च्या पुढे मी गेलोय. त्यामुळे सगळ्या मतदारांचे हृदयपूर्वक मी आभार व्यक्त करतो. धाकधूक वाटत होती? थोडीफार होती. शेवटी निवडणूक आहे, कोण कशा पद्धतीने राजनीती चालतं हे समजत नव्हतं. म्हणजे काही डावपेच असे वाटत होते?
डावपेच म्हणता येणार नाही. माझे सहकारी सगळे माझ्यासोबत स्ट्रॉंग होते आणि आम्ही सगळ्यांनी अगदी पॅनल टू पॅनल काम केलं. किंबहुना माझ्यापेक्षा जास्त लीड आम्ही मनोज दादाला दिलं. थोडंफार होतं माझ्याकडे अपक्ष किंवा इतर स्पर्धक असल्यामुळे थोडं मला कमी झालं लीड, नाहीतर ते नसतं तर दादा एवढंच आम्हाला लीड मिळालं असतं. विजयाचं श्रेय कोणाला द्या? विजयाचं श्रेय भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि माझ्या गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेला. धन्यवाद. शिवसेनेला सगळीकडे पराभवाचा धक्का मिळत असताना तुम्ही शिवसेनेचा गड राखलाय, काय सांगताय? सर्वप्रथम मी संजूभाईचं अभिनंदन करेन. त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो मी खरा ठरवला. तो फक्त आणि फक्त आरोंदा युवा पिढी आणि आरोंदा, मोडरा, सातार्डा, कवठण, तळवणा, मोडरा या सगळ्या तिरोडा, नानोस युवा पिढीने मला भरपूर सपोर्ट केला. तसंच महिलांनी मला भरपूर सपोर्ट केला. माझ्या पत्रकार बांधवांनी मला भरपूर म्हणजे भरपूर माझं जर अस्तित्व उभं केलं तर ते पत्रकार बांधवांनी, त्यांचे मी खूप खूप आभार. नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, यांच्याबद्दल आपली भावना काय? नितेश राणे साहेबांची, पालकमंत्री नितेश राणे साहेब, राणे कुटुंबीय, सगळ्या राणे कुटुंबियांचं मी आभार मानते की मला त्यांनी पहिली उमेदवारी दिली. त्यासाठी आमच्यावर एवढा विश्वास दाखवला. जसं ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून 3 वर्ष काम करत आले, तशीच यापुढेही 5 वर्ष चांगलं काम करून चांगली लोकप्रतिनिधी म्हणून बनून दाखवू. धन्यवाद. गुरु पहिल्यांदाच निवडणूक लढवतात आणि पहिल्यांदाच पंचायत समिती लढवतात, काय प्रतिक्रिया? प्रथमतः सर्व मतदारांचे खूप खूप आभार मानतो. तसेच राणे कुटुंबीय, भाजपचे पूर्ण टीम आणि सर्व पदाधिकारी यांचे खूप आभार मानतो. आणि मला एक प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय मिळवून दिला हेच या कलमट मतदारांचे एक श्रेय आहे. या निवडणुकीमध्ये तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार असलेले त्यांनी 0 बजेट या मुद्द्यावर खाली निवडणूक लढवली होती आणि त्यांना जी मतं मिळाली आहेत त्या मुद्द्यावर आपलं काय आहे की जे उमेदवार होते समोरचे ते फक्त इलेक्शन आलं की समोर यायचं एवढाच विषय होता. फक्त मी प्रामाणिक लोकांमध्ये राहून काम केलेल्याचं हे फळ आहे मला. जनसामान्य नव्हते असं म्हणतायत, समोरचे उमेदवार हे जनसामान्य नव्हते, इलेक्शन आल्यावर पुढे येत. कुठचे समोरचे तुमचे विरोधी उमेदवार होते, फक्त इलेक्शन आलं की पुढे यायचे, बाकीच्या वेळी ते जनसामान्य नव्हते असं आपलं मत आहे. माझं मत आहे. सामंत साहेब, काय निकाल लागलेला आहे? तुम्ही तुमच्या आनंद अश्रू दिसत आहेत, काय सांगाल? विजय हा अपेक्षित होता, अपेक्षाप्रमाणे लागलेला आहे. भापण जिप्प गटातल्या 3ही सीट युतीच्या माध्यमातून आलेले. हा अर्थात खऱ्या अर्थाने हा मतदारांकडून जमलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. सचिन देसाई, तुम्ही या ठिकाणी विजयी झालेला आहात आणि 3ही महायुतीचे उमेदवार विजयी झालेले आहेत, काय सांगाल? 100% मी पहिल्यापासून म्हणत होतो की महायुतीचे अधिकृत 3 उमेदवार हे विजयी होतील, कारण ही निवडणूक ही सर्वसामान्य लोकांनी हातामध्ये घेतली होती आणि त्यांनी विजयाचा विश्वास मला संपादन होणार हे आश्वासन दिलं होतं. त्याच्यामुळे ही लोकांनी लढवलेली निवडणूक होती आणि सचिन देसाई फक्त नाममात्र होता. ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी निवडणूक झाली, पण जनशक्ती माझ्या बाजूने राहिली, धनशक्तीचा पराभव झाला. हा या निमित्ताने नक्की सांगतो. भविष्यात सर्व माझे कार्यकर्ते असतील, सर्व राणे साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला, नितेश साहेबांनी विश्वास ठेवला, सन्माननीय निलेश साहेबांनी ठेवला, आमचे ह्या भागाचे आमदार दीपक भाईंनी आमच्यावर विश्वास जो ठेवला तो आम्ही आज सार्थ ठरवलेला आहे. निश्चितच साळगावकर मॅडम यांचे पती आहेत दत्ता साळगावकर, आज मोठा विजय झालेला आहे. शिवसेनेच्या आपल्या पत्नी विजयी झालेल्या आहेत, काय सांगाल? हे सर्व कार्यकर्त्यांचं विजयाचं श्रेय आहे, मी त्यांना अर्पण करत आहे. या ठिकाणी जोरदार जल्लोष पाहायला मिळतोय. सचिन देसाई विजयी झालेले आहेत, महायुतीचे या ठिकाणी उमेदवार विजयी झालेले आहेत. साळगावकर मॅडम, आपला विजय झालेला आहे. तब्बल 22 मतांनी घासाघाशीच्या या लढतीमध्ये आपण 22 मतांनी आपला विजय झालेला आहे, काय सांगाल? जनार्दन
आणि अहोरात्र त्यांनी माझ्यासाठी काम केलं. ते माझे सर्व कार्यकर्ते यांच्यासाठी अर्पण करत आहे आणि विजय होणारच याची मला खात्री होती. आता विजय आणि जे माझ्यावर माझ्या मतदारांनी विश्वास टाकलेला आहे, माझ्या सिनियर्सनी जो विश्वास टाकून मला या नव्या इनिंगची माझी सुरुवात झालेली आहे, त्याला मी सर्वांच्या आशीर्वादाने अगदी 100% सार्थ ठरेल. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. सचिन देसाई सुद्धा आपल्या सोबत होते, त्यांनी सुद्धा खूप परिश्रम घेतले होते, त्यांचा सुद्धा विजय झालेला आहे, तर काय सांगाल? येस, माझ्या बरोबर माझा लहान भाऊ सचिन आणि आपी फणसेकर आणि आपी फणसेकर हे देखील होते. आणि अगदी सगळ्यांनी माझ्यासाठी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. विशेषतः आभार मानेन टीम सचिनचे, कारण त्या मुलांनी अगदी मोर्चे बांधणी करून माझ्या विजयात अगदी सिंहापेक्षा मोठा, आभाळा एवढा मोठा वाटा उचललेला आहे. माझ्या सर्वांनीच मोठा वाटा उचललेला आहे. आणि ही निवडणूक फक्त यज्ञाची नव्हती, या निवडणुकीला यज्ञाची नव्हती, तर प्रत्येक जण निवडणुकीला स्वतः उभा आहे असं समजून काम करत होते. त्यामुळे प्रत्येकाचे मी अगदी मनापासून ऋण व्यक्त करते आणि तुम्हालाही सर्वांना आवाहन करते, अगदी शांतपणे, अगदी सुसंस्कृतपणे आपण या विजयाचा आस्वाद घेऊया, आनंद लुटूया. धन्यवाद. आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी येते सावंतवाडीतनं. बांदा जिल्हा परिषद जिकडे बिनविरोध झाली होती, त्या बांदा जिल्हा परिषदमध्ये पंचायत समितीत भाजपला मोठा धक्का बसलेला पाहायला मिळतोय. भाजपच्या रुपाली शिरसाट ज्या आहेत त्या अपक्ष उमेदवारासमोर पराभूत झालेला आहे. जवळपास 35 वर्षांचा अभेद्य असा भाजपचा हा गड आज कुठेतरी खालसा झालेला आहे. भाजपच्या हातातनं हा गड गेला आहे. मोठी बातमी, मोठी ब्रेकिंग आत्ताच्या क्षणाची आहे. भाजपला मोठा धक्का बांद्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. दुसरीकडे बघितलं तर आरोंद्यामध्ये शिवसेनेला आपला गड राखण्यात यश आलेलं आहे. शिवसेनेला इतर ठिकाणी त्यांचे उमेदवार गमवावे लागले. 4 ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा परिषदला उमेदवार होते, मात्र फक्त आणि फक्त आरोंद्यामध्ये सुधन कौठणकर यांच्या रूपानं शिवसेनेला एकमेव ठिकाणी यश मिळालं. पंचायत समितीत सभापती पदाची जिकडे चुरस होती, जिथनं आरक्षण होतं, तिथनं शिवसेनेनं आपल्या सभापती पदाचे जे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, ते विजयी करून आणलेलं. एकंदरीत बघितलं तर आताची ही सगळ्यात मोठी घडामोड, अगदी शेवटचा पंचायत समिती मतदारसंघाची मतमोजणी आता शिल्लक राहिलेली आहे. आताची सगळ्यात मोठी जर बातमी बघितली तर अर्चना पांगम यांनी म्हटलेलं की सुशांत पांगम असतील, साई कल्याण काणेकर असतील किंवा बांद्यातले काही मनसेचे पदाधिकारी असतील, यांचे हा विजय यांचा किंग मेकर असल्याचं त्यांनी म्हटलंय. आणि हा जनशक्तीचा विजय असल्याची भावना जी आहे ती पांगम यांच्याकडनं व्यक्त केलेली पाहायला मिळते. सगळ्यात मोठी बातमी केलं, 35 वर्षांपासून जो गड भाजपकडे होता तो आज भाजपच्या हातातून निसटताना पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. बांदा पंचायत समितीसाठी प्रतिष्ठेची बनलेली आणि भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये तुमचा हा विजय या ठिकाणी मिळाला, काय प्रतिक्रिया आपण व्यक्त करा? मी मांदेश्वर देवी भूमिका यांना नतमस्तक होते. पूर्ण बांदा शहराला मी धन्यवाद देते की त्यांनी नवीन शहरावरती विश्वास ठेवून धनशक्तीला बळी न पडता जनशक्ती दाखवलेली आहे. आणि पूर्ण बांदा विकास शहर आघाडीचे सर्व कार्यकर्ते सगळ्यांची मी आभारी आहे की त्यांनी पूर्ण आम्हाला सहकार्य केले. इतक्या वर्षांचा हा गड आहे बांद्यामध्ये भाजपचा, जवळपास 30-32 वर्ष तिथे आहे. तुमच्या सोबत पांगम सुद्धा आहेत, त्यांनी तिथनं उमेदवारी भरलेली, पण तिकडे कसं बघता, कारण मोठं आव्हान होतं, त्या ग्रामपंचायतच्या सदस्य पण होत्या तुमच्या समोरचे उमेदवार, कसं बघता? लोकांचा फक्त जनशक्तीवर त्यांनी हे केलं नाही, विश्वास ठेवला नाही आणि लोकांचा आशीर्वाद घेऊन आम्ही विजयी झालेलो आहोत. आणि जनशक्तीचा विजय झालेला आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. दरवर्षी भाजप धनशक्तीवर यायचा, आम्ही मानशक्तीवर आलेलो आहे. आणि हा जो ह्याचा विजयाचा किंग मेकर आहे हा सुशांत पांगम आहे. कारण त्यांनी, आणि त्याचबरोबर आमचे सगळे कार्यकर्ते, साई काणेकर असतील, मिलिंद देसाई असतील, ओंकार नाडकर्णी असतील, मिलिंद सावंत असतील, असे आणि आमचे सर्वच गाव विकास पॅनलचे सर्व आमचे सदस्य आणि कार्यकर्ते, सगळ्यांचा विजय, हा गावाचाच विजय आहे. जनशक्ती विरुद्ध जनशक्ती आज जिंकली. येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची रंगीत तालीम आणि ही ग्रामपंचायत नांगी आहे आणि जय आणि बांदेश्वर. पुढची ग्रामपंचायत आम्ही काढणार म्हणजे काढणार नक्कीच. ह्याच्यावरूनच त्यांना आता त्यांचं राजकारण बदला
नुसती टीका करून काय होत नाही. लोकांना आता पॉझिटिव्ह राजकारण आवडतं. काहीतरी सकारात्मक तुम्ही ह्या जनतेला देण्यासाठी तुमच्याकडे काय आहे हे तुम्ही आता जनतेला दाखवा. नुसतं नेगेटिव्ह राजकारण आणि कोणावर टीका, वैयक्तिक जाऊन टीका करायची कुठल्या तरी कुटुंबावर, राजकारण आता त्या स्तराचं राहिलेलं नाही. हे तरी आता विरोधकांना लक्षात आलं पाहिजे. आता ते दिवस गेले, कोणावर तरी टीका करून मतं मिळवायचे दिवस आता गेले. आता तरी विरोधकांनी ह्याच्यातून काहीतरी शिकावं. अपक्षांनी एवढी सुद्धा संख्या गाठता आली नाही. अपक्षांनी एवढी सुद्धा संख्या गाठता आली नाही महाविकास आघाडीला. आमचं सुरुवातीपासून म्हणणं होतं की ते मैदानात त्यांना उमेदवार सुद्धा सापडलेले नाहीत. हे होणारच होतं. जे काही आलेत निवडून ते कदाचित स्वतःच्या कर्तृत्वामुळे आलेले आहेत, पक्षामुळे नाही. त्यांच्याकडे जे उबाटामधून जे कोण निवडून आले, माझ्या मतदारसंघामध्ये तर एकच जिल्हा परिषद जी आली आहे ती पण अपक्षाची आली आहे. मला वाटतं नेरूरची. त्याच्या पलीकडे उबाटाची एकही जिल्हा परिषदला सीट आलेली नाही. मालवणची आता शेवटच्या 2 सीटांवरची काउंटिंग सुरू आहे, पण आम्ही फार पुढे आहोत तिकडे पण. तिकडेही कुठे उबाटा नाही. म्हणजे कुडा मालवणमधून कुडा आपल्या उबाटाला तशी बघायला गेली तर मशालीवर एकही जिल्हा परिषद काढता आली नाही. म्हणून मी तुम्हाला बोललो, हे फार मोठं जनतेने त्यांना जे काय दाखवलं आहे ह्याच्यातून जर ते काय शिकले तर त्याच्यातून चांगलं होईल आणि आपल्या जिल्ह्याचंही चांगलं होईल. पण मी तुम्हाला अजून सांगतो, सुपडाचा साहेब होणार होता कारण का त्यांच्याकडे साधे उमेदवार देखील नव्हते. सर, क्लिअर मेजॉरिटी मॅन्डेट मिळते तुम्हाला महायुतीला. काही ठिकाणी अपक्ष जे आलेत या अपक्षांना पण सोबत घेऊन चालणार. ज्यांना आमच्यासोबत यायची इच्छा आहे ते 100% आमच्याबरोबर येऊ शकतात. कारण का त्यांचा जर अजेंडा आमच्यासारख्या अजेंड्याला मॅच होणार असेल, जिथे विकास आणि डेव्हलपमेंट ह्याला प्राधान्य दिलं जाईल, त्यांचा अजेंडा जर तोच असेल तर त्यांचं 100% स्वागत आहे. साहेब, शेवटचा प्रश्न. 1997 पासून राणे साहेबांना ज्या सिंधुदुर्गातल्या जनतेने कौल दिलाय, जनतेला काय सांगणार आहे त्यानिमित्ताने या विजयानंतर? राणे साहेबांच्या वर विश्वास ठेवून मागची 27 वर्ष ही जिल्हा परिषद राणे साहेबांनी पारदर्शक चालवली आणि आता पुढची 5 वर्ष किमान आम्हाला राणे साहेबांच्या नावाला डाग लागेल असं काही आमच्याकडून होणार नाही, आमच्या सदस्यांकडून होणार नाही. याची दक्षता आम्ही 100% घेणार आणि कुठेही डाग लागेल एक ती बाजू असं होणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्गाची जिल्हा परिषद ही 1 नंबरवर ठेवण्यासाठी वाटेल ते करू, पण सिंधुदुर्गाला आणि सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषदेला 1 नंबरवर ठेवण्याचा 100% प्रयत्न करू. खरोखर आभार मानतो, कारण लोकशाहीचं तत्व काय असतं हे त्यांनी दाखवून दिलं. उमेदवार कसा असावा. प्रथमतः मी सन्माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी, त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आपण ज्याला दादा म्हणतो, सगळं संबोधलं जातं ते आपले माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब. त्याचप्रमाणे आमचे कमी वयात जे पालकत्व ज्यांनी स्वीकारलं ते आपले नितेश राणे साहेब आणि आपल्या मालवण आणि कुडाळ मतदारसंघातून जे आपले धडाडीचे आमदार आहेत ते आपले निलेशजी राणे साहेब. त्याचप्रमाणे आपले भाजपचे प्रभाकर सावंत अध्यक्ष, त्याचप्रमाणे आपले दत्तजी सामंत आणि त्याचप्रमाणे तालुकाचे आपले प्रमुख जोडी चिंदरकरजी सरचिटणीस आणि तालुक्यातले सर्व आमचे पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी यांच्या विजयामुळे यांची जे सहकार्य केलं त्या सहकार्याच्या माध्यमातून हा विजय आम्हाला सोपा झाला आहे. आणि पहिलाच सर्व मत होतं की मतदारांना कसं हे करायचं, मतदारांना कन्व्हिन्स कसं करायचं हे सगळं सर्व आपल्या कार्यकर्त्यांनी करून दाखवलेलं आहे. त्यामुळे पुनश्च आम्ही सर्व महायुतीच्या नेते मंडळींचं आणि आपल्या मतदारांचं आभार व्यक्त करतो. बांदा पंचायत समितीसाठी प्रतिष्ठेची बनलेली आणि भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये तुमचा हा विजय या ठिकाणी मिळाला, काय प्रतिक्रिया आपण व्यक्त करा? मी मांदेश्वर देवी भूमिका यांना नतमस्तक होते. आपण पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे निकाल हे अंतिम टप्प्यात आलेले आहे आणि जवळजवळ भाजपच्या सर्व जागांवरती या भाजपच्या उमेदवारांचं हे विजय झालेला आहे. आणि या विजयानंतर आपण बघितलं तर भाजपा कार्यालयाचा जल्लोष जो आहे सुरू करण्यात आलेला आहे. सर्व जे विजयी उमेदवार आहेत
त्यांचे कार्यकर्ते आहेत ते भाजपा कार्यालयात येऊन आणलेले आहेत. गर्दी मोठ्या संख्येने होऊ लागलेले आहेत. माझ्या पाठीमागे बघू शकाल जे आहे ते रॅलीची तयारी आहे ती भाजपकडनं करण्यात आलेली आहे. तिथं कार्यकर्त्यांची गाड्या मोठ्या प्रमाणावर सजवण्यात आलेल्या आहेत. फटाके देखील फोडून हा जल्लोष साजरा होत आहे. भाजप कार्यालयात मोठे जी कार्यकर्त्यांची संख्या आहे ती वाढू लागलेली आहे. जल्लोष गुलाल उधळून फटाके फोडून त्याचबरोबर ढोल ताशांच्या गजरात हा जल्लोष साजरा करत आहेत. पूर्ण जर विजयाचा जर आपण बघितलं तर अगदी व्हाईट वॉश आहे तो भाजपने या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो अगदी मोठा आहे. अगदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने जे आहेत ते वैभवडी दाखल झालेले आहे. सकाळपासून अगदी पाहिलं तर कार्यकर्त्यांची गर्दी आहे ती निकाल ऐकण्यासाठी होती. आता मात्र जल्लोषासाठी कार्यकर्ते मोठ्या संख्येने दाखल झाले. आपल्यासोबत ज्या भुईबावडा मतदारसंघ आणि कोळपे जिल्हा पंचायत समितीच्या मतदारसंघातून विजयी झालेले ज्या उमेदवार आहेत सुवर्ण संसारे मॅडम, काय सांगाल विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय द्याल? माझा विजय हा माझ्या कोळपे मतदारसंघातील जनतेचा आहे, तसेच ज्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे आणि आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, आमचे पालकमंत्री नितीशजी राणे साहेब यांच्या सर्वांचा विजय. मॅडम, दुसऱ्यांदा तुम्ही पंचायत समितीच्या सभागृहात जाणार आहे, काय सांगाल याबद्दल? खूप आनंद आहे. आपण जर पाहिलं तर या विजयाचा जल्लोष करण्यासाठी जिल्हा परिषदच्या माजी सभापती शारदा कांबळे मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल? विजय मिळवला आहे आणि मोठा विजय आहे सुवर्ण संसारांनी मिळवला. त्या विजयात तुमचा देखील मोठा वाटा आहे. काय विजयानंतर आपली प्रतिक्रिया असणार आहे? नमस्कार. या ठिकाणी कोळपे जिल्हा परिषद म्हटले तर नितेशजी राणे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि त्या ठिकाणी आता भाजप पूर्ण वातावरण असल्यामुळे एकत्रित तिथली जनता जी आहे ते नितेश साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील यांच्या कार्यकर्तृत्वावर खुश आहेत आणि त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच होता. आता त्या दुसऱ्यांदा सभागृहात जात असताना त्यांना पुन्हा एकदा आपल्या कोळपे मतदारसंघातील सर्व जनतेने पुन्हा एकदा लोकसेवा करण्याची संधी दिलेली आहे. या विजयाचं श्रेय कोणाला द्याल? या विजयाचं श्रेय संपूर्ण विजयाचं श्रेय तसं म्हटलं तर आदरणीय नितेशजी राणे साहेब आणि आमच्या कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते आणि मतदार यांना ह्या विजयाचं श्रेय जाईल. आता आपण मॅडम दुसऱ्यांदा पंचायत समितीला जाणार आहेत. काय लोक काही प्रश्न तिथे आहेत ते त्या सभागृहात मांडावे असं आपल्याला वाटतंय? या ठिकाणी मॅडम पहिल्यांदा सुद्धा सभापती झालेला आहेत आणि मागचा अनुभव त्यांचा गाठीशी आहे आणि आता पाहिलं तर पुन्हा एकदा त्यांना ती संधी मिळालेली आहे. जे त्यांचे आपले मार्गदर्शक आहे सर्व, त्यामध्ये नाशिरबाई असतील, साठेदादा असतील, पालकमंत्री असतील, त्याचबरोबर सर्व पंचायत समिती आमच्या कोळपे जिल्हा परिषदेचे सर्व कार्यकर्ते या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली उर्वरित सर्व काम या सगळ्यांच्या सहकार्यात मॅडम नक्कीच मार्गी लावतील यात काही शंका नाही. धन्यवाद. यावर कांबळे मॅडम, आपण जर पाहिलं तर त्यांचं देखील या विजयात संसारांचा मोठा वाटा होता आणि आपण ते म्हणाले की या विजयाचं सर्व जे श्रेय आहे ते भाजपा कार्यकर्ते पालकमंत्री नितेश राणे, नारायण राणे यांच्यामुळे जी विकास कामे या मतदारसंघात झालेली आहेत ती विकास कामांमुळे तिथील जनतेने भाजपला साथ दिलेली आहे आणि मोठ्या मताधिक्याने आहे संसारे या विजयी झाल्याचं त्यांनी आता आपल्याशी बोलताना सांगितलं. यानंतर पाहिलं तर मोठ्या संख्येने आपण पाहिलं युवा कार्यकर्ते जे आहेत ते या कार्यालयाच्या समोर जल्लोष करताना दिसतात आपल्याला आणि एकीकडे डीजे आहे, ढोल पथक आहे, त्याचबरोबर हलगी आहे, अशा विविध साधनांनी इथे जो जल्लोष आहे तो भाजपच्या कार्यकर्त्यांकडून केला जाते आणि मोठा सेलिब्रेशन जे आहे भाजपा कार्यकर्ते म्हणून केलं जातं आणि कार्यालयात अगदी गुलालाची उधळण जी आहे ती सुरू आहे. आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत महेश संसारे आहेत, त्यांच्या पत्नी त्या दुसऱ्यांदा पंचायत समितीत निवडून आलेल्या आहेत. काय सांगा संसारे साहेब, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आदरणीय नितेश राणे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी श्रेय देतो.
पुंडलिक पाटील यांची जी भूमिका होती ती महत्वाची होती. पुंडलिकजी काय सांगाल, एक युवा पदाधिकारी म्हणून आपण काम करत होता आणि अगदी ही जी कौतिसरे जिल्हा परिषद मतदारसंघ आहे या मतदारसंघात भाजपने चांगला निर्विवाद वर्चस्व मिळवलेला आहे, त्या विषयावर आपली प्रतिक्रिया काय? आमचा पुस्तकावर नेहमी नागरिक समाजाच्या पाठीशी राहिला. आम्ही तुमचा उमेदवार बघितलेला आहे, जो भाजपने दिला उमेदवार त्याच्याशी आम्ही एकमत राहिलो आणि तो विजय झालेला राणेसाहेबांचा विजय झाला. हा विजय राणेसाहेबांचा होता. आता निवडून आल्याकडून कुठले मुद्दे आता जे तसे शिल्लक राहिले ते आहेत आणि ह्याचं बक्षीस आम्हाला नक्की जिल्ह्याचे पदाधिकारी आणि प्रदेशचे पदाधिकारी आम्हाला याची भेट म्हणून नक्कीच देतील याची खात्री आहे. काय अपेक्षा आहे, काय भेट देतील? नाही, काय जो ओरिसांचा जो निर्णय युतीमध्ये आम्ही लढतो आहोत आणि युतीला आज नाही म्हणतात तरी 45 ते 50 मध्ये आम्ही आहोत, त्या कारण आमची सदस्य संख्या सुद्धा जास्त आहे. जे काय देतील त्या ठिकाणी आम्ही समाधानी असतो. पण काय अपेक्षा आहे वैभववाडी तालुक्याने जर बघितलं तर अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 8 तालुक्यांपैकी पैकी जागा जिंकून जो काही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपला वैभववाडी तालुक्याचा भाजपचा जो दबदबा निर्माण केलेला आहे त्या बद्दल तुमच्या पक्षाकडून किंवा तुमच्या वरिष्ठांकडून काय अपेक्षा आहे की काय तुमच्या पद हे आपल्या वैभववाडी तालुक्याला मिळालं पाहिजे? अपेक्षा वैभववाडी तालुक्या वासियांची आहे, म्हणजे मी भाजपचा अपेक्षा वैभववाडी वासियांची आहे की वैभववाडी तालुक्याला जिल्ह्याचं महत्वाचं पद नक्कीच या टायमाला भेटणार अपेक्षा आहे. धन्यवाद. नकाशाची आपण पाहिलं तर यासोबत आपल्याबरोबर युवा नेते जे आहेत रजब जे आहेत ज्यांनी अगदी महत्वाची जी भूमिका आहे ती घेतलेली होती. रजबजी काय सांगाल, हा विजय झालेला आहे राहुल राणेंचा. गेली 10-15 दिवस आपण या विजयासाठी प्रयत्न केला होता, विजयानंतर आपली प्रतिक्रिया काय आहे? त्या ठिकाणी प्रथमतः हा विजय भारतीय जनता पार्टीचा आहे. सन्माननीय आमचे नेते नारायणजी राणे साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि प्रदेश भाजपच्या कार्यालयाच्या सूचनानुसार तळागाळातील कार्यकर्ता हा सक्रिय झाला आणि हा भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय आहे. सर्व जनतेने विकासाला कौल दिलेला आहे, लोकाभिमुख कामाला जनतेने कौल दिलेला आहे आणि जिल्हा परिषदेवरती पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी आणि युतीचं निर्विवाद वर्चस्व राखलेलं आहे. धन्यवाद. जर आपण पाहिलं तर हे होते भाजपचे सर्व पदाधिकारी यांचं म्हणणं होतं. आपण विजयाचा सुरू झालेला आहे आणि जो विजय आहे तो कशा पद्धतीने साजरा करायचा तो रावराणे साहेबांकडून शिकायचं. रावराणेजी काय सांगाल, आपण या निवडणुकीत तुमचा सुनबाई विजयी झालेला आहे, विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय? सर्वप्रथम भाजप पक्षाचा विजय आहे आणि खालच्या टीमचा बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख आणि तालुक्याचे प्रमुख पदाधिकारी आणि राणे साहेबांचा आशीर्वाद आणि कार्यसम्राट पालकमंत्री आणि आमचे तालुका अध्यक्ष सुनीलजी नकाशे या सगळ्या यांच्या धाडसामुळेच मी 10-20 वर्षानंतर मी यश मिळवलेलं आहे. तुम्ही म्हणता धाडसाने, पण प्रत्येक निवडणूक म्हटली की रावराणे ही प्रतिष्ठेची निवडणूक करतात. रावराणे आणि निवडणूक हे विजयाचं एक गणित झालेलं आहे आणि हे गणित मी काय सातत्य ठेवलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? सातत्य म्हणजे लोकांचं प्रेम आणि सर्व समाजाचं प्रेम. सर्व समाजाने मला उचलून धरलं आणि माझी परंपराच आहे, इलेक्शन झालं की दुसऱ्या दिवशी बोर्ड लावतो. या विजयाचा अगोदर तुम्ही म्हणल्याप्रमाणे की सेलिब्रेशनची तयारी ही अगोदरच केली होती. हा जो आत्मविश्वास आहे तुमचा त्याबद्दल काय सांगता? माझ्या प्रचारात जे काही माझे मित्र फिरले आणि पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते फिरले त्यावरून मी असं मानलं की आता संजय सावंत असतील, दिगंबर पाटील असतील, आमचे तालुका अध्यक्ष असे अनेक कितीतरी नावं घेणारे लोक माझ्या बरोबर होते आणि त्यांनी मला विश्वास दिला होता की 1,00,000% हे काम होते होऊन जाईल, अशा प्रकारचे दिलं. त्यामुळे भाजपने तालुक्यात अगदी व्हाईट वॉश दिला, त्याबद्दल काय सांगा? काय भाजपने या निवडणुकीत विरोधकांना व्हाईट वॉश दिला की पैकीच्या पैकी जागा मिळवलेल्या. त्यांची लायकीच नव्हती. काय आहे, कामाचं नाव नाही, काय नाही, उगाच बोलत बसायचं
आणि त्यांनी जी उगाच नाटक केलेलं आहे पैशाच्या ह्याच्यासाठी. त्यांनी असं केलं होतं की आपण फॉर्म भरायचे आणि आमचे कार्यसम्राट काहीतरी म्हणतील, जरा मागे गेली काहीतरी मिळेल असे बाकी काही नाही. विरोधकांच्या अगदी बघितलं तर सर्व सुप्रसाद इथे झालेला आहे, त्याच्यावर काय प्रतिक्रिया? विरोधक ह्याच्यापेक्षा जरी प्रबळ असता तरी त्याचा सुप्रसाद केलाच असता. वैभवडीतल्या विजयाचं श्रेय कोणाला द्या? हे नितेश राणे, पालकमंत्री नितेश राणे आणि भाजपला. आपल्या सोबत या तालुका अध्यक्ष देखील आहेत. सुधीरजी, काय सांगाल? विजयाचं मोठं अगदी जल्लोष सेलिब्रेशन चालू आहे, या विजयाचं काय श्रेय कोणाला जाते? मला जे तुम्ही पाहत असाल जे वैभवडी तालुक्याचे जे निकाल लागले आहेत ते कुठलाही बूथ की एकही विरोधक जिंकू शकले नाही. यावरूनच दिसत आहे की वैभवडी तालुक्याला विकासाला मत दिलं आहे. अशा भूलथापांना वर्षा जो आहे वसा जो आहे तो चिरंजीव आता पुढे येतोय. आपली पुढची पिढी राजकारणामध्ये यशस्वी झाली आहे. वडील म्हणून काय वाटतं? वडील म्हणून मला खूपच आनंद वाटतोय आणि मी नेहमी त्याच्या मागे असणार आहे आणि आम जनता माझ्या मतदारसंघात त्याच्या मागे राहणार आहे. त्यामुळे वडील म्हणून मला नक्कीच त्याचा आनंद आहे. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या पाठीशी आपण राहिला होता. 90 पासूनची 90ची बॅच आहे तुम्ही खरं म्हणजे, आणि आता पालकमंत्र्यांच्या पाठीशी तुमचा चिरंजीव राहतो, त्यांच्यासोबत राहणार आहे. काय वाटतं? मी त्याला सांगितलं की 90ला राणे साहेब या जिल्ह्यात आले तेव्हापासून आजपर्यंत मी निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने राणे साहेबांच्या मागे उभं राहिलो. इथून पुढची तुमची जी पिढी आतमध्ये राजकारणात येते तर तुमची जबाबदारी आहे की नितेश राणे पालकमंत्री आहेत त्यांच्या मागे आपण उभं राहावं. हीच आमची हेच मी त्याला सांगितलं. आपण बघितलं तर वैभवडी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या अगदी 7 पैकी 7 जागांवर भाजप आता वरचढ आघाडीवर आहे. आता पहिल्या फेरीतले निकाल देखील आले आहेत. त्याच्यात विजयाची जी घोडदौड चालू झालेली आहे, यावर पहिली प्रतिक्रिया आपली काय असणार आहे? साहेब गेले 1.5 वर्ष आपला वर्षभर आपल्या पालकमंत्र्यांचे असतील काम किंवा युती सरकारचं असलेलं काम, मोदी सरकारचं असलेलं काम आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक हाती आमच्या नितेश राणे साहेब आणि भाजपची असलेली सत्ता, यामुळे आज वैभवडीच्या पहिले 2 बिनविरोध करून दिले ना, आता 7चे 7 सदस्य हे निर्वाधित वर्चस्व घेऊन आज निवडून आलेले आहेत. त्या कारण हा आमचा विजय, हा विकासाचा विजय म्हणावा लागेल. माननीय पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा विजय झालेला आहे आणि भाजपचं संघटन किती तळागाळात मजबूत पोहोचलेलं आहे याचं एक उत्तर आपल्याला जनतेने दिलेलं आहे. आपण जर पाहिलं तर विरोधक अगदी मोठ्या फरकाने विरोधकांवरती विजय मिळवलेला आहे. एवढं एक जे काही विजय साध्य केलेला आहे त्याचा श्रेय कोणाला द्या? साहेब, तुम्ही पाहत असाल की वैभवडी तालुक्यातील आता चालू असलेली विकास कामे, रेल्वे सारखे कोल्हापूर रेल्वे सारखा असलेला महत्वाकांक्षी प्रकल्प आणि तळागाळात असलेले वैयक्तिक लाभाच्या हे भाजपच्या मार्फत भाजपचे कार्यकर्तेच पोहोचू शकतात. आणि याचं एक उत्तर म्हणून कालच्या आताच्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता आणि मतदाराच्या पेटीमधून आपल्याला दाखवून दिलेला आहे. सकाळी साहेब बघितलं तर इथं व्हाईट वॉश हा तो तुम्ही दिलेला आहे भाजपकडून. पुढील वाटचाल काय असणार आहे की वैभवडीला जिल्हाध्यक्ष पद हे जे जिल्हा परिषदेचं आहे ते मिळणार आहे का? त्याबाबत आपली वरिष्ठांना चर्चा करणार आहात? नक्कीच की वैभवडी तालुक्यामध्ये आज व्हाईट वॉश 9च्या 9 सीट देऊन आज भाजपला एक हाती सत्ता दिलेली आहे. त्या कारण मला आशा आहे की वरिष्ठ सुद्धा ह्या गोष्टीचा विचार करून भविष्यात आपल्याला अध्यक्षपदाचा बहुमान देऊ शकतात अशा आमच्या वैभवडी वासियांतर्फे मी माननीय वरिष्ठांना पण विनंती करीन की वैभवडी तालुक्यामध्ये आपण ज्या आताच्या या जे विजयी आहे आणि व्हाईट वॉश हा आपल्या वैभवडी तालुक्यातून भेटला याचा आम्हाला नक्कीच वरिष्ठ आमचं त्याचं दखल घेतील. वैभवडी तालुक्यातली विजयाची हॅट्रिक जे आहे ते कांबळे पंचायत समितीचे उमेदवार मंगेश लोके यांनी पूर्ण केलेली आहे आणि विजयानंतर आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. लोके साहेब, तिसऱ्यांदा विजय आपला झालेला आहे आणि मोठा विजय आहे. काय सांगाल विजयानंतर आपली पहिली प्रतिक्रिया? सर्वप्रथम मी आपले नेते नामदार नारायण राणे साहेब या नावावर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिली त्यांचे मी प्रथम त्यांना धन्यवाद देतो. कारण त्यांच्या विश्वासामुळेच मी आज हे विजय संपादन करू शकलो. त्यानंतर गावागावातील प्रत्येक जो माझा मतदारसंघ त्या ठिकाणचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते व गावातील ग्रामस्थ यांनी एकजुटी दाखवून जो विजय माझा सुकर करून दिला त्या सर्व मतदारांचे व सर्व गावकऱ्यांचे मी सर्वांना धन्यवाद देतो. लोके साहेब, आपण जर पाहिलं तर निवडणूक अगदी विरोधकांकडून प्रतिष्ठेची करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र असं असताना देखील आपण एकतर्फी विजय मिळवलेला आहे. त्याबद्दल काय सांगता? हा माझा विजय हा माझा एकट्याचा नसून सर्व माझ्या गावापासून म्हणजे खांबाळ्या गावापासून इतर सर्व गावातल्या कार्यकर्त्यांच्या अपार मेहनतीमुळे झालेला आहे. त्यामुळे हे सर्व यश
हे सर्व यश आहे ते फक्त कार्यकर्त्यांचेच आहे. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. तिसऱ्यांदा पंचायत समितीत एंट्री होते. जे महत्वाचं पद आहे पंचायत समितीचं सभापती पद आहे, त्या पदासाठी आपण इच्छुक आहात का आणि त्याबाबत काही वरिष्ठांकडे बोलणं करता? त्याबाबत मी आता काय बोलू शकतो, वरिष्ठांनी जर आपल्या जागाचं हे केलं, वरिष्ठांनी जर आपला विषय दाखवला तर आपण हे करू. मी स्वतःहून काही त्याबद्दल हे नाही. या विजयाचं श्रेय कोणाला द्या? या विजयात सर्व श्रेय या जिल्ह्याचे पालकमंत्री माझे नेते नितेश राणे साहेबांना देतो. आपण गावातील जनतेला. आपण जर बघितलं तर यापूर्वी ठाकरे शिवसेना म्हणजे शिवसेनेकडे काम करत, आता भाजपात आपण कडून निवडणूक लढवली होती आणि सुरुवातीला ज्यावेळी आपण उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच वेळी आपण ज्यावेळी मुलाखत कोकणसात लाईव्हवर दिला होता की विरोधी पक्षात देखील म्हणजे ठाकरे शिवसेनेत देखील जे आपले जुने पदाधिकारी होते किंवा मित्र होते त्यांना त्यांचं सहकार्य लाभणार आहे. ते सहकार्य आपल्याला या निवडणुकीत लाभलं होतं का? ते अंतर्गत काहीतरी झालं असेल, पण जास्त करून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या अपात मेहनतीमुळे सर्व हे पदाधिकारी आपल्या तालुक्याचे आहेत त्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं, त्यामुळे माझा विजय सुकर झाला. नक्कीच धन्यवाद. हे होते मंगेश लोके यांनी सांगितले की जे भाजपच्या कार्यकर्त्यांनी जो विजयासाठी जी मेहनत घेतली त्यामुळेच आपला विजयाचा मार्ग तो सुकर झालेला आहे. त्यामुळेच आपण ही विजयाची हॅट्रिक पूर्ण केलेली आहे. पंचायत समितीत तिसऱ्यांदा आपण निवडून आलो आहे. पुढील जे निर्णय आहे तो पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील असं देखील त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. पण बोलावं लागेल आता काय हा विजय नितेश राणे साहेबांचा, राणे साहेबांचा आणि सर्व भाजप या पक्षाचा आहे. आमच्यावर अहोरात्र काम करणाऱ्या सर्वच पप्पांच्या, सर्व जुन्या जाणत्या आमच्या युवा वर्गाचा आहे, सर्व महिला वर्गांचा आहे. सिद्धेश गेले 10-15 दिवस या मतदारसंघ पिंजून काढला होता, लोकांचे प्रश्न जाणून घेतले होते आणि आता विजयानंतर तुला कसं वाटतं एकंदरीत या सर्व परिस्थितीवर? विजय आमच्या सगळ्यांचा म्हणण्यापेक्षा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे. आम्हाला उकसवण्याचा प्रयत्न झाला पण आम्ही शांतीमध्ये, सगळ्यांनी शांतीमध्ये कार्यक्रम केला त्यांचा आणि नाही सांगू शकत. मागची 7 वर्ष आम्ही आठवतोय, आम्ही आमचे कोणतेच कार्यकर्ते 8 दिवस रात्री झोपले होते, प्रत्येकाच्या दारात फटाके फुटले होते. आम्ही नाही ते वागले म्हणून आम्ही नाही वागलो. विरोधकांना काय उत्तर दिले विजयानंतर? विरोधकांना उत्तर मिळाले मग असेच 1000-1200च्या फरकाचं उत्तर मग असेच मिळालं. त्यामुळे लोकांनी उत्तर दिलं, आम्ही देणं. पुढची वाटचाल कशी असेल आता? नितेश राणे आणि राणे साहेब आणि भाजप ह्या पक्षासोबत आणि आमच्या सर्व कार्यकर्ते जे सांगतील तेच होईल, दुसरं काय होणार नाही. धन्यवाद. आपल्यासोबत खासदार आपले नारायण राणे साहेब तसेच आपले लाडके नेते नितेशजी पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि माझे राजकीय राणे साहेब सर्व भाजप कार्यकर्ते यांनी त्याला संधी दिली आहे. मी पुढच्या विकासाला खूप प्राधान्य देईल आणि सगळ्या लोकांसाठी मी झटून काम करेन. काय प्रतिक्रिया पाहिजे? या ठिकाणी या जिल्हा परिषद मध्ये या आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, माझे गुरु, माझे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपजी रावराणे साहेब आणि जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वच आमचे वरिष्ठ पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांनी जी गेले 10 दिवस जी मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचा हा खरा विजय आहे. रितेश सुखीसारखे एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षाकडून तिकीट मिळाली आणि आता विजय मिळाला. हा विजय कशा पद्धतीने जल्लोष साजरा करणार, सेलिब्रेशन कशा पद्धतीने? नाही, जल्लोष म्हणजे या मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर या ठिकाणी विश्वास दाखवला, माझ्या नेतृत्वाने माझ्यावर विश्वास दाखवला. माझे आदरणीय दिलीपजी रावराणे साहेब, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, आदरणीय खासदार नारायणराव राणे साहेब यांचे मी आदरणीय गुण व्यक्त करतो. रावराणे साहेब, तुम्ही पाहिलं तर तुम्ही प्रचार गेले 10 दिवस करत होता. सिद्धेश रावराणे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. या विजयानंतर तुमची प्रतिक्रिया काय आहे? आम्ही प्रामाणिकपणे आम्ही कार्यकर्ते आणि आम्ही सगळे गावातले आणि पूर्ण मतदारसंघातले सगळ्यांनी प्रामाणिकपणाचे फळ आहे. आणि मार्ग खाली जे समाजसेवा करण्याचं आणि लोकांची काम करण्याची पद्धत असल्यामुळे आम्ही ते मनापासून मेहनत घेऊन काम केलं, त्याचं फळ मिळालं. या विजयाने मला
खूप खूप आनंद झालेला आहे. मी सर्वप्रथम माझ्या पालकमंत्र्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद त्यांना देतो. त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि त्यांच्या विश्वासाला माझ्या मतदारसंघातल्या सर्व माझ्या मतदारांनी मला निवडून दिलं, त्याबद्दल मी त्या सर्व मतदारांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा पालकमंत्र्यांना धन्यवाद देतो. आणि माझ्या वतीने जे काय बोलायचं आमचे किशोर बोलणार, जास्त काय बोलणार नाही. निवडणूक आहे ती अटीतटीची करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला, मात्र आपण जो एकतर्फी विजय मिळवला त्या विजयावरती काय सांगाल? तो विजय सर्व त्या आमच्या कार्यकर्त्यांचा, त्याचबरोबर आमच्या तालुका नेतृत्व आणि जे त्या भागातील आमचे सर्व पदाधिकारी, किशोरजी कांबळे, शक्ती प्रमुख आमचे स्वप्नील आणि प्रत्येक गावातले बूथ प्रमुख, सरपंच, जे आमचे शक्ती प्रमुख जे सर्व आहेत त्या सगळ्यांचं यश आहे. आणि त्या यशाला पाठबळ आमच्या तालुक्याचे आमचे दिलीपजी रावराणे, त्यानंतर नाशिरभाई साठेदादा, ही 3 मंडळी ह्या सगळ्यांच्या पाठीशी ठाम उभी होती आणि त्यातून हे यश मिळालेलं आहे. त्यामुळे हे यश माझं नाही, हे सर्व तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, आमच्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या मित्रांचं आहे. विजय झाला, विजयानंतर पहिलं काम या मतदारसंघातलं काय घेणार आहात? पहिलं काम मी परवा मागच्या मुलाखतीमध्ये पण आपल्याला सांगितलं होतं, मी पहिली सुरुवात माझी आरोग्य, ह्या आरोग्याच्या कामावर मी माझ्या मतदारसंघात जास्त काम करणार आहे. तुम्ही या प्रचारादरम्यान केलेला जो विविध प्रचाराचे मुद्दे मांडले होते, तो नेमका कोणता मुद्दा मतदारांना भावला आणि मतदारांनी आपल्याला साथ दिलेली आहे? मतदारांना मी वेगळं काय सांगण्याची आमच्या मतदारसंघात गरज नाही. आमचा जो मतदारसंघ आहे तो पूर्ण नितेश राणेंना, नारायण राणे साहेबांना मानणार आहे, तर त्यांच्याकडे बघून सर्व मतदारांनी मतदान केलेलं आहे. या विजयाचं श्रेय कोणाला द्या? या विजयाचं श्रेय त्या भागातले सर्व आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि तालुक्याची जी नेतृत्व, आता मी सगळी नावं घेतली त्या सगळ्यांना देईल आणि तो मी पालकमंत्र्यांना सर्व माझा विजय अर्पण करेन. ओके. आपल्या बरोबर या भागातले नेतृत्व करणारा स्वप्नील खानविलकर, काय सांगाल स्वप्नीलजी? विजय झालाय, विजयाचा गुलाल उधळलाय, तुमचे उमेदवार विजय झाला, काय सांगाल? खूप आनंद होतोय. माझे मित्र देवानंद पालांडे यांनी पंचायत समितीची उमेदवारी लढली. माझ्या भागातील सर्व कार्यकर्त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करून त्याच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. विजय निश्चित होता, कारण आमचा भाग आहे तो भाग आदरणीय नितेशजी राणे साहेबांना मानणारा पूर्ण भाग आहे. आमदार साहेब जो कोणी उमेदवार देतील तो उमेदवार त्या भागामध्ये डोळे झाकून निवडून येतो, ही आमची आजपर्यंतची परंपरा आहे. तुम्ही यापूर्वीचे जे इलेक्शन झालं, लोकसभा असेल, विधानसभा असेल, मागची पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, आमचा भुईबावड्या पंचायत समिती विभाग हा आदरणीय राणे साहेबांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे कोणताही उमेदवार तिथे असला तरी तो बहुमताने निवडून येणार. आता माझे मित्र देवानंद पालांडे हे एक आमच्या भागातलं नवीन सक्षम नेतृत्व आहे. त्यांना आदरणीय पालकमंत्र्यांनी जी संधी दिली त्याचं त्यांनी सोनं करायचं आहे. आम्हाला अपेक्षा आहे ते निश्चितपणे आता निवडून आलेत, ते चांगलं नेतृत्व करतील, चांगली दिशा आमच्या विभागाला देतील. विजयाचा हा जल्लोष आणि येणाऱ्या ह्या प्रतिक्रिया आपण पाहणारच आहोत. पण आता जाऊया मालवणात. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलाम आमच्याशी जोडले जात आहेत. कृष्णाजी, मगाशी जो निकाल होता तो जेवल्यानंतर जाहीर होणार असं तुम्ही सांगितलं होतं. त्यामध्ये वायरी भूतनाथ हा जिल्हा परिषदेचा मतदारसंघ राहिला होता. त्याचबरोबर पंचायत समितीमध्ये कुंभारमाड आणि वायरी भूतनाथ यांचे निकाल अजून हाती आलेले नाही आहेत. याबाबतची काही माहिती मिळालेली आहे का? कृष्णाजींशी आपला संपर्क तुटलेला आहे. हा कृष्णाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? संतोष साखविलकर हे विजयी झालेले आहेत. त्यांनी ठाकरे शिवसेनेचे घनश्याम राणे यांचा पराभव केलेला आहे. साखविलकर यांना 4406 तर घनश्याम राणे यांना 2965 मते मिळालेले आहेत. तर याच मतदारसंघातून वराड पंचायत समितीमधून भाजपाच्या माधवी मसूरकर विजयी झालेल्या आहेत. त्यांनी ठाकरे शिवसेनेच्या रेवडेकर यांचा पराभव केलेला आहे. त्यांना 1550 मते मिळाले. तर माधवी मसूरकर यांना 1961 मते मिळालेले आहेत. पेंडूर पंचायत समितीमधून शिवसेनेच्या रिया भावकर विजयी झालेल्या आहेत. त्यांनी ठाकरे शिवसेनेच्या सप्तशिला धामापूरकर यांचा पराभव केलेला आहे. त्यांना 1488 मते मिळालेले आहेत.
आता वायरी भूतनाथ जिल्हा परिषद मतदारसंघाची मतमोजणी झाली, सुरुवात झालेली आहे. या मतदारसंघात अपक्ष उमेदवाराला शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे. शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार संजीवनी लुडबे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली होती, मात्र त्यांना माघार घ्यायला लावली आणि त्यानंतर अपक्ष उमेदवार अक्षता गावडे यांना शिवसेना शिंदे गटाने पाठिंबा दिला. त्यामुळे महायुतीच्या उमेदवार आता अक्षता गावडे आणि विरुद्ध ठाकरे शिवसेनेच्या साक्षी लुडबे यांच्यात ही लढत झालेली आहे. आता या मतदारसंघ हा शेवटचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचा देवबाग किनारपट्टी ही ठाकरे शिवसेनेची मानली जाते. त्यामुळे या मतदारसंघात तरी ठाकरे शिवसेना खाते खोलणार की नाही याकडे पाहावे सरांचे लक्ष लागून आहे. त्यामध्ये पंचायत समितीमध्ये कुंभारमठ पंचायत समिती आणि वायरी भूतनाथ पंचायत समिती हे दोन पंचायत समिती मतदारसंघ आहेत. वायरी भूतनाथ मध्ये ठाकरे शिवसेनेची ताकद जबरदस्त आहे. त्यानंतर कुंभारमठमध्ये महायुतीची ताकद आहे. त्यामुळे वायरी भूतनाथ आणि पंचायत समिती मतदारसंघात तरी ठाकरे शिवसेना खाते खोलणार की नाही हे पाहावे लागणार आहे. आतापर्यंत 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीचा निवडणूक निकाल लागलेला आहे. यामध्ये 5 पैकी 4 शिवसेना आणि 1 भाजप असा कल आहे. आणि दुसऱ्या बाजूने पंचायत समितीच्या 10 पंचायत समिती मतदारसंघासाठी 5 शिवसेना आणि 5 भाजप संपूर्णपणे महायुतीची लाट असून ठाकरे शिवसेनेची दाणादाण उडालेली आहे. या व्यतिरिक्त आणखीन काय घडामोडी घडताना मालवणमध्ये आपल्याला पाहायला मिळतात? दुसऱ्या बाजूला आंगणेवाडीच्या भराडी देवीची जत्रोत्सव सुद्धा सुरू आहे. या निमित्तानं काही मंत्रिमंडळातले काही नेते किंवा अन्य काही नेते इथे यायला सुरुवात झालेली आहे का? नक्कीच आता सायंकाळी महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांचा अंगणवाडीचा सत्कार होणार आहे अशी भाजपच्या गटातून माहिती मिळते. या ठिकाणी जल्लोष केल्यानंतर मतमोजणी केंद्रात जल्लोष झाल्यानंतर त्या अंगणवाडीत हे सर्व उमेदवार दाखल होतील. त्यानंतर ते पालकमंत्री नितेश राणे असतील, आमदार निलेश राणे असतील आणि महायुतीचे सर्व नेते हे अंगणवाडीतील भाजपच्या कार्यालयात दाखल होतील आणि त्या ठिकाणी भाजपच्या सर्व उमेदवारांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे महायुतीचे सर्व नेते हे आज दुपारनंतर आता अंगणवाडीत दाखल होतील थोड्या वेळात आणि त्यानंतर त्या ठिकाणी या सर्व विजयी उमेदवारांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हे नियोजन नेमकं कशा पद्धतीचं असेल? कारण आहे त्यानंतर या सगळ्याचा भाग म्हणून नियोजनाचा भाग असेल आंगणेवाडीच्या जत्रोत्सवाचा. मग ह्या दोन्ही गोष्टी प्रशासनानं कशा पद्धतीनं हाताळल्याचं आपल्याला पाहायला मिळतं? नक्कीच प्रशासनाची अनियमितता कसरत पाहायला मिळत होती. मात्र बाहेरून पोलीस मागवून जे इतर आहेत जिल्ह्यातून पोलीस कुमक मागवलेले आहेत ते अंगणवाडीत दाखल झाले आहेत. अंगणवाडीत त्यांचा बंदोबस्त करण्यात आहे. तर तालुक्यातील जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना तालुक्यातील आणि जिल्ह्यातील जे आहेत त्यांना मागवून तालुक्यातील मतमोजणीच्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी आपलं नियोजन आणि प्रशासनाने एकूणच अंगणवाडी यात्रा आणि मतमोजणी याचं चोख नियोजन केलेलं आहे आणि त्याचा कोणताही अडथळा हा यात्रेवर पण येत नाही आणि मतमोजणी पर्यंत पण पोहोचलेला नाही. त्यामुळे मतमोजणी पण सुरळीत सुरू आहे आणि अंगणवाडी यात्रा सुद्धा सुरळीतपणे चालू आहे. थोडक्यात आता पंचायत समितीच्या 6 जागांपैकी एका जागेसाठीची मतमोजणी अजून बाकी आहे. त्याचबरोबर मालवण पंचायत समितीच्या 12 पैकी अजून 2 जागांसाठी जी मतमोजणी आहे ती अद्यापही सुरू आहे का? किंवा ही किती वेळात याचा कल आपल्या हाती येईल आणि अंतिम निकाल किती वेळात आपल्या हाती येईल? 6 जिल्हा परिषदेपैकी आता फक्त एका जिल्हा परिषद मतदारसंघाचा निकाल येणं बाकी आहे. तर 12 पंचायत समितीसाठी एक बिनविरोधच होती. आता 2 राहिलेले आहेत निकाल लागलेल्यापैकी. आता 2 पंचायत समिती मतदारसंघाचा निकाल आता अवघ्या 30 मिनिटात येईल आणि जिल्हा परिषदचा निकाल सुद्धा एकाच वेळी 30 मिनिटांमध्ये हा दोन्ही निकाल. कृष्णाजी यांच्याशी आमचा संपर्क होऊ शकत नाहीये, मात्र आपले कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. स्वप्नील जी, नेमकी काय अपडेट आहे कणकवलीमधून? त्याचबरोबर सगळ्यात ज्या मतदारसंघाकडे लक्ष लागून होतं तो नाटळ मतदारसंघ, तिथं नेमकं काय घडलंय? तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघाचे निकाल लागले आहेत. यापूर्वी जशी आपली चर्चा झाली होती की हा तालुका सदैव नारायण राणे यांच्या साथीला असतो, आताही यापेक्षा खूप काही मोठे चित्र आहे अशी स्थिती नाही. मगाशी आपलं बोलणंही झालं की फोंडगाड जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, तेथून राजन चिके जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत ते विजयी झाले आहेत. हा एक अपवाद सोडला तर कणकवली तालुक्यातील 8 जिल्हा परिषदांपैकी 6 जिल्हा परिषद आहेत ज्या भाजपच्या जवळ गेलेल्या आहेत.
एक जिल्हा परिषद शिंदे शिवसेनेकडे गेलेली आहे. अपवाद आहे फक्त फोंडागड जिल्हा परिषद मतदारसंघाचा, जिथे भाजपचा बंडखोर आहे. पंचायत समिती मतदारसंघाचा जर विचार केला तर पंचायत समिती आपल्या कणकवली तालुक्यामध्ये जे 16 मतदारसंघ होते त्या 16 पैकी 14 मतदारसंघ हे भाजपने जिंकलेले आहेत, तर 2 मतदारसंघ आहेत हे शिंदे शिवसेने जिंकले आहेत. आता तालुक्यामध्ये काही ज्या लढती होत्या ज्याच्याकडे लक्ष होतं, जिल्हावासियांचं ज्या लढतींचं लक्ष होतं त्याच्यामध्ये प्रामुख्याने 2 होत्या, एक नाटळ जिल्हा परिषद आणि हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषद. त्याची कारणही अनेक होती, कारण नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दस्तूर खुद्द गोट्या सावंत लढले होते, मात्र तेच गोट्या सावंत हरकुळ बुद्रुक मतदारसंघावरती दावा करत होते, मात्र पक्षाने त्याला डावललं होतं. आणखी भाजपचे जे कणकवली विधानसभा प्रमुख आहेत मनोज राव राणे, जे मूळचे फोंडागड जिल्हा परिषद मतदारसंघामधील आहेत, मात्र त्यांना हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणलं होतं. साहजिकच बाहेरचा उमेदवार हरकुळ बुद्रुक मतदारसंघामध्ये दिल्यामुळे नेमकं तिकडे काय चित्र असणार असा एक विषय होता. मात्र मनोज राव राणे हे चांगल्या मताने निवडून आलेले आहेत. मनोज राव राणे हे जवळपास 4000 पेक्षा अधिक मतांनी निवडून आलेले आहेत. दुसऱ्या 4947 हे मनोज राव राणे यांचं मताधिक्य आहे. दुसऱ्या बाजूला संदेशिवपा गोट्या सावंत जे नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघामधून लढत होते, त्यांच्या विरोधात उबाटा शिवसेनेतर्फे उत्तम लोके आहेत, म्हणजे सातत्याने गोट्या सावंत यांच्यावरती आरोप करत होते. त्या तुलनेत गोट्या सावंत त्यांच्या आरोपांना उत्तर देणं टाळत होते. मात्र गोट्या सावंत याचं नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघावरती एक मोठं प्राबल्य आहे. वर्षानुवर्षे ते या मतदारसंघावरती आपलं वर्चस्व राखून आहेत. या निवडणुकीत सुद्धा ते सिद्ध झालं आहे. गोट्या सावंत जवळपास 5193 एवढ्या मतांनी लीड घेऊन विजयी झालेले आहेत. हे लीड कणकवली तालुक्यामध्ये हायेस्ट आहेत, पण कदाचित सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील हे लीड सर्वाधिक असू शकतं असं वाटतं आहे. त्या व्यतिरिक्त तालुक्यामध्ये बहुतांश लढती आहेत त्या एकतर्फी झाल्या आहेत. भाजप आणि शिंदे शिवसेना यांच्या बाजूने झाल्या आहेत. मात्र प्रामुख्याने 2 लढतींचा उल्लेख याच्यामध्ये करावा लागेल. त्याच्यामध्ये खारेपाटण पंचायत समिती जी निवडणूक जी झाली आहे तिथे शिंदे शिवसेनेचे गुरुप्रसाद शिंदे विजयी झालेले आहेत. मात्र त्या अपक्ष उमेदवार जे आहेत रफिक नाईक, जे मूळचे शिंदे शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत, युतीमध्ये हा मतदारसंघ शिंदे शिवसेनेच्या ताब्यात गेल्यामुळे हे जे गुरुप्रसाद शिंदे आणि रफिक नाईक हे दोघे इच्छुक होते. त्यांच्या पक्षाने गुरुप्रसाद शिंदे यांना उमेदवारी दिली. मात्र रफिक नाईक यांनी त्याकडे तगडी लढत दिलेली आहे. रफिक नाईक यांचा दुसऱ्या बाजूला आणखी एक आहे ओसाडच्या समिती मतदारसंघातील संचिता राणे यांचा. संचिता राणे ह्या उबाटा शिवसेनेकडून लढत होत्या. संचिता राणे या इथले कणकवली तालुक्यातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, चंद्रहास उर्फ बबली राणे यांचे पती आहेत. बबली राणे हे आपल्या सामाजिक कार्यासाठी सर्व प्रसिद्ध आहेत. वेगवेगळे अपघात वगैरे असतील किंवा कोणता प्रकार असेल, बबली राणे सातत्याने धावून जात असतात. काही दिवसांपूर्वीच त्यांनी उबाटा शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्या पत्नी संचिता राणे यांनी तेथून निवडणूक लढवली होती. मात्र संचिता राणे यांना सुद्धा अगदी थोडक्या म्हणजे 82 मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. या जर लढल्या तर बाकी तालुक्यातील बहुतांश लढती ज्या एकतर्फी झालेल्या आहेत. या व्यतिरिक्त आणखीन कुठल्या बाबी या सगळ्यामध्ये महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत? पूर्णपणे जर आपण पाहिलं तर इथं राणेंचा करिश्मा आपल्याला या मतदारसंघावर उमटताना दिसला. ती पकड आपल्याला दिसून आली. ही त्या आकड्यांमध्येच दिसून येते. जिल्हा परिषदेच्या 8 जागांपैकी जर आपण पाहिलं तर 6 जागा बीजेपीला आहेत, 1 जागा ही शिंदेकडे आणि अपक्ष 1, त्याचबरोबर बिनविरोध 2 जागा झालेल्या आहेत. 16 पैकी 14 जागांवर पंचायत समितीच्या 14 जागा ह्या भाजपकडे आहेत, शिंदेकडे 2 जागा आहेत. या आकडेवारीवरून जर आपण पाहिलं तर किती महत्त्वपूर्ण भूमिका ही मंत्री नितेश राणेंची इथं राहिलेली आहे. हे आपण साधारण विषयी चर्चा केलीच आहे की हा तालुका कायम असो किंवा मधल्या काळात नितेशाने हे कणकवलीचे आमदार झाल्यानंतर त्याच्यानंतर आता पालकमंत्री आहेत. कणकवली तालुक्यामध्ये त्यांची एक खास बांधणी आहे. आता जो झाला तो त्यांच्या भाजप पक्षाचा नसला तरी त्यांचा सहकारी असलेल्या शिंदे शिवसेनेचा होता. तो एक अपवाद वगळला तर या संबंध तालुक्याने राणेनं अगदी चांगली साथ दिलेली लक्षात येते आहे. मात्र दुसऱ्या बाजूला भाजप जिल्हा परिषद मतदारशी पुन्हा जर बोलायचं म्हटलं तरी हा तालुका आहे जो कायम विरोधकांना व्हाईट देतो. या निवडणुकीमध्ये फोंडागड संघाचे असे ना पण विरोधकांचा व्हाईट वॉश टळला आहे. भले राजन चिके हे भाजपचेच कार्यकर्ते होतील, मात्र आज त्यांनी महायुतीच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली होती आणि ते निवडून आले आहेत. तर हा जर एक अपवाद सोडला तर संबंध तालुका पुन्हा एकदा नारायण राणे किंवा नितेश राणे यांच्या पाठीशी ठामपणे राहिल्याचं दिसून आलं आहे. एकंदरीत या सगळ्या निवडणुकीचं, मतमोजणीचं आणि निकालाचं जर विश्लेषण करायचं झालं तर थोडक्यात आपण कशा पद्धतीने याचं वर्णन करू शकतो?
वास्तविक संबंध जिल्ह्याचा विचार केला तर ह्यावेळेस जी जिल्हा परिषद पंचायत समित्यांची जी निवडणूक होती ते एकतर्फी होणार यामध्ये आम्ही ज्यावेळी कणकवली तालुक्यात ज्यावेळी रिपोर्ट होतो त्यावेळी 2007 पासून लक्षात घेतलं तर 2007 पासून असतात. 2012 असेल 2017चा काळ होता स्पेशली नारायण राणेसाठी कठीण होता. त्या कठीण काळात सुद्धा संपूर्ण कणकवली तालुक्याने नारायण राणे यांना साथ दिली होती. नारायण राणे त्यावेळी काँग्रेसचे होते. साहजिकच आताची परिस्थिती होती ती पूर्ण वेगळी होती. कणकवली तालुक्यामध्ये मागील 2 ते 3 वर्षांमध्ये उभाटा शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या तिन्ही पक्षांमधून खास करून भाजप पक्षामध्ये निवडणुका जवळ होत्या. महाविकास आघाडी होते. भाजप पक्ष प्रवेश झाले होते. म्हटलं तर एक असा प्रसंग आला होता की ज्यावेळी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा कालावधी सुरू झाला होता त्यावेळी तर महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार होते ज्याच्यातले किती उमेदवारी आपले अर्ज मागे घेतले होते. कारण होतं की तालुक्यामध्ये कधी नव्हे आपण चर्चा करताना असं म्हणालो होतो की नारायण राणे यांना कणकवली तालुक्यामध्ये कदाचित सर्वाधिक मोठं यश या निवडणुकीमध्ये मिळण्याची शक्यता आहे. अर्थात त्यांना ते यश मिळालं देखील आहे. फक्त फोंडाघाट जिल्हा परिषद जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ असेल आणि त्यांच्या पक्षाने देखील असेल. धन्यवाद स्वप्नीलजी, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, या सगळ्या विश्लेषणासाठी. पुन्हा एकदा आम्ही तुमच्याकडे येतच राहणार आहोत, पण सगळ्या जल्लोषाचं हे वातावरण आणि या सगळ्या गोष्टी आपण आपल्या दर्शकांपर्यंत असेच पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर हे सगळं विश्लेषण आपण कणकवली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं पाहिलं. अगदी एकतर्फी लढत यामध्ये झालेली आपल्याला दिसून आली. भाजपचं वर्चस्व, त्यानंतर महायुती म्हणून लढल्यानंतर महायुतीचं वर्चस्व या सगळ्या कणकवली मतदारसंघामध्ये आपल्याला प्रकर्षानं जाणवलं. त्याचबरोबर दोडामार्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याचा सुद्धा आपल्याकडे अहवाल आहे. संपूर्ण मतदानाचा निकाल जो आहे तो आपल्याकडे आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला पाहूया जिल्हा परिषदेचा निकाल. इथं मणेरीमध्ये शिवसेनेच्या साक्षी तळवडेकर यांचा विजय झाल्याचं आपल्याला दिसून येतं. साटेली भडशीमध्ये ठाकरे शिवसेनेचे उमेदवार सुनंदा धरणे यांचा विजय झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर माटणेमध्ये रामा गवस हे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर दोडामार्ग पंचायत समितीचा जर आपण विचार केला तर कोळझर ही जी होती ती गणेश प्रसाद गवस हे बिनविरोध झालेले होते, शिवसेनेचे हे उमेदवार होते. त्यानंतर मणेरीमध्ये भाजपचे सोनिया कुबल यांचा विजय झालेला आहे. कोनाळमध्ये शिवसेनेच्या सायली निंबाळकर यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला साटेली भिडशी इथं भाजपच्या संजय सातार्डेकर यांचा विजय झाला आहे. त्यानंतर झरेबांबरमध्ये शिवसेनेच्या स्नेहा गवस यांचा विजय झालाय. माटणे इथं पार्वती गवस हे भाजपच्या उमेदवार आहेत, त्यांचाही विजय झालाय. आता याबाबतच्या सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊयात आमचे दोडामार्ग प्रतिनिधी लव परब यांच्याकडून. मणेरी पंचायत समितीमधून सोनिया कुबल या ठिकाणी महायुतीचे उमेदवार होते. या ठिकाणी ते विजय झाले. त्यांच्या पती अंकुश नाईक या ठिकाणी आहे. अंकुशजी काय सांगाल, सोनिया कुबल या ठिकाणी विजय झालेला, पहिली प्रतिक्रिया काय आहे? सर्वप्रथम मी आमच्या महायुतीच्या सर्व नेत्यांचे आणि ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला त्यांचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली होती, आमच्यावर विश्वास टाकून एक तरुण वर्ग म्हणून ज्यांनी आम्हाला उमेदवारी दिली होती त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आमची दोडामागची सगळी महिला टीम आणि आमचे तालुकाध्यक्ष चेतनजी चव्हाण नगराध्यक्ष आणि पूर्ण भारतीय जनता पार्टीने विश्वास टाकून जी आम्हाला उमेदवारी दिली आणि प्रथमतः मला जी उमेदवारी दिली बघायला गेलं तर एकदम तरुण वयातल्या मुलांना भारतीय जनता पार्टीने जे विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी दिली त्याबद्दल सर्वांचे मी पहिल्यांदा स्वतःचा आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जास्तीत जास्त प्रयत्न केला तो महायुतीच्या उमेदवारापेक्षा जास्तही या सर्व माझ्या तरुण मित्रांनी एक प्रयत्न केलेला आहे. म्हणून हा विजय मी पूर्ण आपल्या भागातल्या तरुणांना पहिले जाहीर करतो, घोषित करतो की हा विजय तरुणांचा आहे. हा विजय हा तरुणांचा आहे आणि येणारा काळ पण पुढचा पण तरुणांचाच येणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचे मी मनापासून हात जोडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण या ठिकाणी दोडामागात महायुतीचाच गुलाल या ठिकाणी उधळला जात आहे. आपल्यासोबत गणेश प्रसाद गवज आहेत, जे कोलझर पंचायत समितीमधून बिनविरोध झालेले आहेत. गणेशजी, काय सांगाल, या ठिकाणी महायुतीचा गुलाल मोठ्या प्रमाणात उधळला जात आहे? दोडामार्ग तालुक्यामध्ये आज पहिला प्रथम शिवसेना भाजप युतीचा या ठिकाणी बालेकिल्लाच होता आणि या बालेकिल्ल्यामध्ये अनेक लोकांनी या ठिकाणी जी बंडखोरी केली, त्या बंडखोरीमुळे या निवडणुकीला वेगळं वातावरण निर्माण झालेलं होतं. पण प्रत्यक्ष या जनतेने दाखवून दिलं आहे की दोडामार्ग तालुका हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. आज मी या ठिकाणी शिवसेना भाजप महायुतीचे सर्व जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांना धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी गावागावात जाऊन या ठिकाणी प्रत्येकापर्यंत हा विषय पोहोचवला आणि या संपूर्ण परिसरामध्ये ही जी युती झाली ती युतीचं काम सगळ्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे करून सर्व उमेदवारांना भरघोस असं मतांनी निवडून दिल्याबद्दल सगळ्यांचे मी जाहीर आभार मानतो. निश्चितच या ठिकाणी भाजपमधून मोठ्या प्रमाणात बंडखोरी केली होती. बंडखोरांचा पिच्छे हाट झाला असं म्हणावं लागेल काय? बंडखोरी जी झाली होती ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बीजेपीचे काही पदाधिकारी यांनी बंडखोरी केली होती आणि एक अदृश्य हात त्यांच्या पाठीमागे आहे असं सांगून ते सगळ्या मतदारांना या ठिकाणी बिघडवायचं काम करत होते. परंतु या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, यांनी या भागामध्ये येऊन मीटिंग घेऊन हा सगळा त्यांचा भ्रम या ठिकाणी त्यांनी फोडलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा भ्रम जो फुटला ते आता या ठिकाणी घरी जाऊन बसलेले आहे. फटका हा महायुतीला बसेल असं काही अपक्षांनी वक्तव्य केलं होतं. या संदर्भात आपण काय सांगाल? इथे राजू निंबाळकर असल्यामुळे लोकांना एक मोठा विषय करायचा होता, पण इथे त्यांना कुठलाही प्रकार चाललेला नाही आहे. इथे फक्त राजू निंबाळकरांचं चाललेलं आहे आणि त्या लोकांवर सगळ्यांचा विश्वास आहे. राजू निंबाळकर भविष्यात पूर्ण काम करतील आणि आपला विजय हा पक्का झालेला आहे आणि याच्यात सगळ्या आमच्या मतदार बंधूंचा सगळ्यांचा विजय आहे. आमचा एकट्याचा विजय नाही आहे. सगळ्यांचा विजय तुम्ही म्हणताय, कार्यकर्त्यांनी कशी साथ दिली याबद्दल कार्यकर्त्यांचे आभार कसे मानाल? कार्यकर्त्यांनी रात्रीचे दिवस केलेले आहे, दिवसाचे रात्र केलेले आहे आणि सगळ्यांनी आम्हाला एवढी साथ दिलेली आहे. प्रत्येक जण आपल्या फॅमिली म्हणून सगळ्यांनी पूर्णपणे सगळ्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे इथे सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतोय. माटणे जिल्हा परिषद जो हाय व्होल्टेज लढत या ठिकाणी मानली जात होती, या माटणे जिल्हा परिषद मधून महायुतीचे उमेदवार जे रामा उर्फ दीपक गवज हे या ठिकाणी विजय झालेले आहेत. कार्यकर्त्याचा मोठा जल्लोष या ठिकाणी गुलाल हा माझ्या महायुतीने उडवला. मी कॅमेरामॅन दाखवू इच्छितो की या ठिकाणी गुलाल हा भाजपचा उधळला जात आहे. आपल्यासोबत भाजपचे जे युवा नेते जे आहेत दीपक गवस जे आहेत या ठिकाणी उमेदवार विजय झालेले आहेत. या ठिकाणी गुलाल उधळला जात आहे महायुतीच्या मार्फत. दीपक पण विजय झालेला आणि पहिली प्रतिक्रिया काय आहे? धन्यवाद सगळ्यांना, माझ्या मतदारांना, माझ्या मित्रांना. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, महायुतीच्या सर्वच प्रमुख घटकाने, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मला जी मदत केली, जे सहकार्य केलं, स्वतः उमेदवार असल्यासारखं त्यांनी जे काम केलं आणि हा विजय घेऊन आणलेला आहे. तरुण वर्ग, ज्येष्ठांचे आशीर्वाद आणि विरोधकांना त्यांची जागा दाखवलेली आहे. जे स्वतःला समजत होते की माटणे मतदारसंघ मी रात्री विकत घेऊ शकतो, अशा लोकांना त्यांनी घरी बसवलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या मायबाप जनतेला, माझ्या मतदारांना खरोखर धन्यवाद. या ठिकाणी अपक्ष जे उमेदवार होते राजेंद्र म्हापसेकर यांनी असं आव्हान हे केलं होतं की या ठिकाणी महायुतीने कोट्यावधीचा पैसा या ठिकाणी मतदान विकत घेतलेला आहे असं त्यांचं म्हणणं. याबद्दल आपण काय सांगाल? ज्या दिवशी म्हापसेकर प्रचाराला गेले माटणे मतदारसंघात आणि जनतेने हाकललं, त्याच दिवशी ते संपले. आणि आता हा बिनबुडाचा आरोप आहे, कारण जनतेने त्यांना अगोदरच नाकारले. पक्षाने जसं नाकारलं तसं जनतेने पण नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे ते आरोप करत राहतील. आपण या ठिकाणी विजय झाला, हे विजयाचे श्रेय आपण कोणाला द्याल? विजयाचे श्रेय माझ्या सर्व मला जेव्हा तिकीट देताना ज्या नेत्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला, हा विजय त्या नेत्यांना बहाल करेन. माझ्या महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी स्वतःहून जे काम केलं, हा विजय त्यांचा आहे. माझ्या माटणे मतदारसंघातील प्रत्येक जनतेने, प्रत्येक मतदारांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला, हा विजय त्यांचा आहे. हा विजय गुरुजींचा आहे, ज्यांनी मला आशीर्वाद दिले. त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच मनापासून आभार मानतो आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद, त्याच्यामुळे हा शक्य झाला. नक्कीच आपल्यासोबत पंचायत समिती माटणे मतदारसंघातल्या पार्वती गवज आहेत. मॅडम, या ठिकाणी विजय झाला. मॅडम काय सांगाल?
तर ह्या आपण प्रतिक्रिया ऐकणार आहोत, जल्लोष सुद्धा पाहणार आहोत. पण आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. थेट त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. लवजी, जवळपास प्रत्येक तालुक्याचा निकाल आता स्पष्ट झालेला आहे. जिल्हा परिषदांचा सुद्धा निकाल जवळपास स्पष्ट झालेला आहे. फक्त मालवणमध्ये एका जिल्हा परिषदेच्या जागेसाठी आणि पंचायत समितीच्या 2 जागांसाठीचा जो निकाल आहे तो अद्यापही पेंडिंग आहे. जर आपण आज सकाळपासून जर पाहिलं तर काही तालुक्यांचा निकाल हा सुपरफास्ट येत होता, मात्र त्याच पद्धतीनं काही तालुक्यांचा निकाल जो होता तो अगदीच धीम्या गतीनं सुरू होता. त्यामध्ये कुडाळचा सुद्धा आपल्याला उल्लेख करावा लागेल. अगदी दोडामार्गच्या काही मोजक्याच जागा होत्या, तरी सुद्धा तिथून जो काही अपडेट येत होती ती अगदीच कमी प्रमाणात येत होती, अगदीच संत गतीनं येत होती. दुसऱ्या बाजूला वैभववाडीमध्ये सुद्धा सगळ्या फेऱ्या झाल्यानंतर, त्यांची मतमोजणी झाल्यानंतर अधिकृत जी निकाल असतो तो अगदी काही वेळानंतर जाहीर झाला, मात्र तो एकदमच जाहीर करण्यात आला. तर दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर मालवणमध्ये सुद्धा, म्हणजे मालवणचा तर निकाल अद्यापही आलेला आपल्याला दिसत नाहीये. तर या सगळ्याबाबत नेमकं काय सांगाल? नेमकं नियोजन हे कुठे फसलं होतं किंवा नेमकं काय कुठे बिघडलं? का पुन्हा एकदा लव म्हाडेश्वर यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा तर प्रयत्न करणारच आहोत. सर, मी तुमच्याकडे येते. सकाळपासून आपण या सगळ्या निवडणुकांचे अपडेट पाहतोय, निकाल पाहतोय, अगदी हाती आहेत आणि यामध्ये संमिश्र, काही ठिकाणी संमिश्र प्रतिसाद मिळालेला आहे मतदारांचा या सगळ्या उमेदवारांना. तर दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर अगदीच सगळ्याच्या सगळ्याच जागा एकाच पक्षाला किंवा महायुतीला तर महायुतीलाच देऊन टाकलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला जर आपण सावंतवाडी सारख्या तालुक्याचा विचार केला तर तिथं अपक्षांचा बोलबाला दिसून आला. वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा महत्वाच्या ठिकाणी अपक्षच निवडून आले किंवा अगदी ठाकरे सेनेला सुद्धा तिथं भरभरून मतदान मिळाल्याचं सुद्धा दिसून आलं. कुडाची सुद्धा परिस्थिती तशीच होती. तिथं खरं तर शिंदे किंवा भाजप यांचीच युती होती आणि त्या माध्यमातून ही निवडणूक लढली गेली, मात्र त्यासमोर आव्हान होतं ते ठाकरे गटाचं. असं असताना सुद्धा जर आपण पाहिलं तर तिथे सुद्धा अशाच काहीशी आपल्याला प्रतिसाद मिळताना दिसून आला जनतेचा. त्यामुळे नेमकं या निकालाचं आपण विश्लेषण कशा पद्धतीनं करू शकतो? अगदी आपण एक मतदारसंघ जरी घेऊन पुढे गेलो तरी चालू शकतं. बरोबर जुली. संपूर्ण जर चित्र बघितलं तर आता 50 जिल्हा परिषदच्या जागांपैकी आपल्याकडे 49 जिल्हा परिषदच्या जागांचा निकाल जाहीर झाला आणि त्याची अधिकृत आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे. आणि या 50 जागांपैकी आत्तापर्यंत जो 49 जागांचा निकाल जाहीर झाला त्याच्यामध्ये 27 ज्या जागा आहेत ते भाजपाने या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. 27 जागांवर भाजपाने या ठिकाणी विजय मिळविला आहे. त्याच्यानंतर शिवसेना जे आहे, शिंदे शिवसेना, त्यांना सुद्धा 13 जागांवर या ठिकाणी यश मिळालं आणि उबाटाला फक्त 3 जागांवर या ठिकाणी बॅकफुटवर येऊन समाधान मानावं लागलं. त्याच्यामध्ये सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये 2 जागा आहेत आणि कुडाळमध्ये 1 जागा आहे आणि 6 जे जिल्हा परिषदचे विजयी उमेदवार आहेत ते अपक्ष आहेत. म्हणजे एकूण हा पक्षीय बलाबल जर बघितलं तर त्याच्यामध्ये सर्वाधिक जागा मिळवत 27 जागा मिळवत भाजप हा सर्वात मोठा पक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बनलेला आहे. अजून मालवणची 1 जागेचा निकाल जो आहे तो या ठिकाणी जाहीर व्हायचा आहे. जुईर, एकंदरीत जर विश्लेषण या निकालाचं करायचं झालं तर सुरुवातीला जसं आपण बघितलं तर 2017च्या निवडणुकीत जवळपास 72% मतदान झालेलं होतं आणि तेच मतदान आज 60-62% येऊन या निवडणुकीला थांबलं. त्यामुळे हे मतदान कमी होतंय. त्यामुळे नेमका कल कुणाच्या बाजूने अशा पद्धतीने सुरुवातीला चर्चा होत होती. मात्र ज्या पद्धतीने लोकसभेला या ठिकाणी महायुतीने मोठं यश मिळविलं, शिवसेना आणि भाजपा पक्षाने जे यश मिळविले, खरं तर याची सुरुवात जुईली जर आपण मागे वळून जर पाहायची असेल तर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेवर ज्यावेळी भाजपाने सगळ्यात जास्त वर्चस्व मिळवलं आणि जिल्हा बँक काबीज केली, तिथून हा यशाचा सिलसिला चालू झाला. त्याच्यानंतर लोकसभा आली, त्याच्यानंतर विधानसभा आली. मात्र नगरपंचायतच्या निवडणुका ज्या होत्या त्या स्वबळावर लढविल्या गेल्या आणि भाजप आणि शिंदे शिवसेना यांना सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करायला संधी मिळाली आणि भाजपमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, 20 पक्षाचे पदाधिकारी होते, नेते मंडळी होते, यांचा भरणा सर्वाधिक भाजपकडे झाला
आणि त्याचाच परिपाक जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जागा वाटप करताना मोठ्या प्रमाणात तो फटका भाजपला थोडाफार बसलेला होता. तरीही भाजपने जवळपास 31 जागांवर या ठिकाणी उमेदवारीचं वाटप केलेलं होतं. 19 जागा जवळपास शिंदे शिवसेनेला या मिळालेल्या होत्या आणि तशा पद्धतीने ही निवडणूक झाली. त्यामुळे भाजप हा मोठा पक्ष असेल अशा पद्धतीने हे पहिलंच चित्र स्पष्ट झालेलं होतं. मात्र ज्या पद्धतीने ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षीय प्रवेश झाले, म्हणजे सतीश सावंतांचा सुद्धा प्रवेश हा सगळ्यात मोठा महायुतीसाठी आणि भाजपसाठी एक प्लस बाजू होती आणि त्याच निवडणुकीच्या तोंडांवर अनेक जे उमेदवार होते ते सुरुवातीला बिनविरोध झालेले होते. ते सगळे जे हे बिनविरोध झालेले उमेदवार त्या ठिकाणी समोर उबाटाच्या उमेदवारांनी सपसेल माघार घेतलेली होती आणि तिथनं सगळे चित्र सुरू झालं आणि प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये जे मतदान झालं, 42 जागांच्या जिल्हा परिषदसाठी मतदान प्रक्रिया पार पडली, 83 जागांसाठी पंचायत समितीच्या मतदान प्रक्रिया पार पडली आणि एकूणच आता निकाल हाती आला. या 49 जागांचा निकाल हाती आला. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भाजप दिसतोय. 27 जागांवर या ठिकाणी त्यांनी विजय मिळविला आहे आणि तो मोठा पक्ष बनला. शिंदे शिवसेनेला तसं म्हणावं तसं यश मिळालं, मात्र कुडाळमध्ये शिंदे शिवसेनेने बालेकिल्ला या ठिकाणी राखला. सावंतवाडी विधानसभामध्ये चित्र नेमकं उलट झालं. दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाला कुठेतरी बगल देण्याचा प्रयत्न झाला. भाजपने या ठिकाणी जागा वाटपामध्ये शिंदे शिवसेनेला समान त्या ठिकाणी न्याय दिलेला होता. स्वतः या ठिकाणी नितेश राणे मैदानात उतरलेले होते आणि त्यांनी महायुतीचा जो एक नारायण राणे यांनी जी महायुती घडवून आणलेली आणि महायुतीने एक या ठिकाणी संघटन बांधलेलं, तर तो महायुतीचा धर्म पाळण्याचा जो पुरेपूर या ठिकाणी प्रयत्न जो होता किंवा धर्म पाळण्याचा पाळून या ठिकाणी नितेश राणे यांनी सुद्धा दीपक केसरकर यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला. मात्र अपक्षांचा बोलबाला, अदृश्य शक्ती या सगळ्या गोष्टी बोलल्या जात होत्या. याच्यामध्ये जो विधानसभेमध्ये निवडणूक झाली, विशाल परब हा फॅक्टर सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा आहे. अपक्ष असताना त्यांनी बराच या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत भाजपचे मूळ त्यांच्याशी संघटन बांधलेलं होतं आणि त्याच्यात बऱ्यापैकी जे उमेदवार आहेत ते अपक्ष भाजपचे बंडखोर राहिलेत, शिंदे शिवसेनेच्या उमेदवारांच्या समोर राहिलेत आणि त्यांनी यश मिळवलं. त्याच्यामुळे सावंतवाडी विधानसभामध्ये मोठं यश या ठिकाणी भाजपने मिळवलं असं आपल्याला दिसतंय आणि तेच चित्र आपल्याला पाहायला मिळालं. एकूणच जर तिन्ही जिल्हा परिषदेचं जर आपण चित्र सांगितलं विधानसभेचं, तर कणकवलीमध्ये नितेश राणेंनी गड राखला, कुडाळमध्ये निलेश राणे गड राखण्यात यशस्वी ठरले, सावंतवाडीमध्ये मात्र थोडंसं दीपक केसरकर यांना फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. नक्कीच आपले मुख्यालय प्रतिनिधी लहू महाडेश्वर आपल्याशी जोडले जातात. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. लहूजी, आपण या सगळ्याचा आढावा घेत होतो. मागाशी सुद्धा मी तुम्हाला विचारलं होतं ज्या पद्धतीनं काही तालुक्यांचा निकाल अगदी सुपरफास्ट येत होता तर काही तालुक्यांचा निकाल अगदीच धीम्या गतीनं सुरू होता. एकीकडे जर आपण पाहिलं तर सावंतवाडी सारख्या तालुक्याचा निकाल खूप लवकर लागला, मात्र दुसरीकडे जर आपण देवगड असेल, माफ करा, दोडामार्ग असेल, त्यानंतर मालवण असेल, मालवणचा तर अजूनही जिल्हा परिषदेसाठी 1 आणि पंचायत समितीच्या 2 जागांसाठी अद्यापही निकाल बाकी आहे. नेमकी काय कारणं आहेत यामागे? नेमकं काय नियोजन चुकलं? नेमकं कुठे घोडं अडलं? याबाबतची अपडेट नेमकी काय सांगाल? आज सकाळी ज्यावेळी मतमोजणीला सुरुवात झाली 10 वाजता, त्यावेळी खरं म्हणजे आता ह्यावेळी रचना अशी लावलेली प्रशासनाने की एकाच वेळी सगळे जिल्हा परिषद गट आहेत त्यांची मतमोजणी सुरुवात अशी त्यांनी आजची रचना लावलेली होती. सुरुवातीला टपाली मतदानाची मोजणी झाली. टपालाची मतदानाची मोजणी झाल्यानंतर प्रत्यक्ष उमेदवारांच्या मतमोजणीसाठी सुरुवात झाली. कुडाळमध्ये जी मतमोजणीची पद्धत होती ती तशीच होती. त्यामुळे स्थिती अशी होत होती की प्रत्यक्ष आतमध्ये जरी 5 पर्यंत फेऱ्या झाल्या तरी प्रसिद्ध बाहेर एकच फेरी व्हायची, पहिली फेरी, अशी ती व्यवस्था होती. कारण का ह्या 7 एका फेरीमध्ये समजा आता जर कुडाळचा विषय जर आपण केला तर कुडाळमध्ये एकूण 9 जागा, 9 जागांची एकूण 9ही टेबलवर चालू होतं आणि पहिल्या फेरीमध्ये 9 जागांचं, दुसऱ्या फेरीमध्ये 9 जागांची अशी ती रचना चालू होती. या सगळ्यांची आकडेवारी प्रशासनाकडे येईपर्यंत 5 फेऱ्या तोपर्यंत झालेल्या असायच्या पहिल्या आणि त्याची आकडेवारी मग उशिरा यायची आणि त्याची स्पष्ट आकडेवारी बाहेर यायची नाही. आणि मीडिया कक्ष बाहेर ठेवलेला होता आणि मीडियाला आतमध्ये मोबाईल घेऊन जायला, कोणालाच आतमध्ये मोबाईल घेऊन जायला परवानगी नव्हती आणि त्यामुळे आतून काही जर माहिती मिळवायची असेल तर ती पूर्ण 9 टेबलवर फिरून त्याच्यानंतरच ती माहिती मिळवणं शक्य होतं. खरं म्हणजे दोडामार्ग सारख्या ठिकाणी 3च होते, त्यामुळे तिथे लवकर झालं पाहिजे होतं, पण तिथे निश्चित काय झालं हे मात्र मला समजू शकलं नाही. पण एकूण जर कुडाळ किंवा कणकवली असेल, सावंतवाडी असेल
हे मोठे हे असतानाही तालुके असून या ठिकाणी जिल्हा परिषदेचे गट जास्त असूनही त्या ठिकाणी फास्ट मतमोजणी सुरुवात झालेली होती. सिंधुदुर्ग म्हटल्यानंतर राणेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय आणि जे 2014 नंतर थोडंसं राणेंना फटका बसलेला होता, मात्र 30 पकड लोकसभा विधानसभेवर या ठिकाणी मिळवली. नगरपंचायतमध्ये सुद्धा ते चित्र दिसलं आणि आत्ता जिल्हा परिषदचा निकाल आपण पाहतोय. जिल्हा परिषदच्या संपूर्ण या इतिहासामध्ये गेल्या 25-30 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक निवडणुका तूही पाहिलेल्या आहेस आणि आत्ता यावेळेचा हा जो निकाल आहे, हे निकालाचं चित्र पाहिल्यानंतर जवळपास आत्ता 49 जागांचा निकाल आपल्या हाती येतोय. त्याच्यामध्ये सर्वाधिक 27 जागांवर या ठिकाणी भाजप सगळ्यात एक नंबरचा पक्ष आपल्याला दिसतोय. अजून मालवणच्या एका जागेचं या ठिकाणी मतमोजणी व्हायची आहे. त्यानंतर शिंदे शिवसेनेला 13 जागा मिळालेल्या आहेत. अपक्षांनी खरं म्हणजे ह्याच्यामध्ये मोठा फॅक्टर आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात हे सगळ्यात जास्त आहे. 6 जागा अपक्षांनी शिक्कामोर्तब केला. त्याच्यामध्ये एक कणकवली तालुक्यातील जी एक जागा आहे त्याच्यामध्ये सुद्धा अपक्ष निवडून आलेले आहेत. खरं तर कणकवली विधानसभेमध्ये पूर्णपणे भाजपमय अशा प्रकारचं चित्र नितेश राणे निर्माण करू शकले. एकूणच या संपूर्ण निवडणुकीचं विश्लेषण आणि तुझ्या अनेक निवडणुका पाहिल्यास आणि आत्ताचा निकाल, खरं म्हणजे मतदान यावेळी कमी झालेलं, जवळपास 10% फरक जो आहे तो दिसतो. यावेळी 62% मतदान, 2017 ते 72% मतदान आणि आत्ता निवडणुकीचा निकाल काय सांगशील? आपली कालही चर्चा, परवाही चर्चा झालेली मतमोजणीच्या वेळी, यावेळीचं जे मतदान आहे ते फार मतदान कमी झालेलं आहे. खरं म्हणजे नगरपंचायतीच्या निवडणुका ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये महायुती होऊ शकली नाही आणि महायुती होऊ शकली नसल्यामुळे त्यानंतर जी काय तिथे परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यात निर्माण झाली होती, ती परिस्थिती नंतर सुधरून महायुती करण्याचं ठरवलं आणि महायुती केल्यानंतरच बऱ्याच जणांच्या लक्षात आलं की महायुती झाली तर मग मोठंसं काही हे राहणार नाही, म्हणजे चुरस राहणार नाही, एकदम सहज सोपी ही निवडणूक जाईल असं होतं. आणि आता जर सावंतवाडीचा आपण विचार केला, कारण आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे भाजपला 27 जागा मिळाल्या आहेत आणि आतापर्यंतचा जर कौल झाला 50 जागांचाही, कारण मालवणची जी आता एक शिल्लक राहिलेली आहे त्याच्यामध्ये पण अपक्ष आहे आणि भाजप पुरस्कृतच अपक्ष आहे आणि 30 सीट निवडून येईल असा आत्ताचा अंदाज आहे, कारण ती आघाडीवर आहे. त्यामुळे आता तर एकूण जर बलाबल बघितलं तर 27 भाजप, त्यानंतर 13 शिंदे गट, शिंदे शिवसेना आणि उबाटाला 3 जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेंगुर्ल्यातल्या 2 आणि कुडाळ मधली पिंगुळीतली, म्हणजे आश्चर्यकारकच आहे खरं म्हणजे पिंगुळीतली जागा उबाटाला जाणं आहे. अजय आकेरकर तिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे होते, मात्र ती सीट गेलेली आहे. आणि मोठा धक्का जर ह्या निवडणुकीत कुठचा अजून जर म्हटला जाईल तर तो शिंदे गटासाठी म्हणजे संजय पडते यांची सीट पडणं आहे. त्यामुळे आता उबाटाला 3 जागा आणि आतापर्यंत असे 7 उमेदवार हे अपक्ष झालेले आहेत. म्हणजे मालवणची पण ती तशीच होईल असा अंदाज आहे. त्यामुळे 7 उमेदवार होतील. त्यापैकी आता जर बघितलं ना आपण हिशोब जर घातला, 7 पैकी 6 उमेदवार आहेत ना हे भारतीय जनता पक्षाचेच आहेत, अपक्ष उमेदवार होते आणि ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे 27 अधिक 6 असा तो आकडा भारतीय जनता पक्षाचा होऊ शकतो आणि त्यामुळे 33 जागा साधारण भारतीय जनता पक्षाच्या होऊ शकतात. आणि उभाटाला 3 प्लस जी नेरूर मतदारसंघातनं जे निवडून आलेले आहेत पावसकर, ही उभाटा पुरस्कृत आहेत. त्यामुळे 3 अधिक 4 1 असं ते साधारण 4 गणित असं होऊ शकतं, अशी आत्ताची स्थिती आहे. काल आपण परवा पण चर्चा केल्याप्रमाणे खरं म्हणजे मतदान फार कमी झालेलं होतं आणि मतदान हे का कमी झालं तर ह्याची कारणं पण बरीच आपण त्यावेळी चर्चा केली होती. त्याच्यामध्ये अंगणवाडी जत्रा असेल, त्यानंतर 12वीची परीक्षा उद्यापासून लगेच सुरू होते, त्याचाही परिणाम असू शकतो. कारण मुंबईवाले जे असतात लोक, मुंबईकर म्हणजे इथे मतदार आहेत पण राहतात मुंबईला, ते ह्यावेळी मतदानाला प्रत्येक वेळी येत असतात. मात्र ह्यावेळी ती संख्या आली नाही मुंबईतनं, कारण 12वीची परीक्षा असल्यामुळे एखाद्या वेळी तो परिणाम झाला असेल आणि अशामुळे ती संख्या कमी झाली. आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे की एक चर्चेत चाललेला हे होता की समान मत समान किंमत असं एक मध्ये बोर्ड आणि ते बॅनर लागलेले होते.
मात्र हा प्रकार थोडासा जिल्हा परिषदेत ह्यावेळी कमी झाला. बरोबर. यावेळी मतदारांची लव निराशा झालेली आहे, हे आपण पाहिलं सगळ्या चित्रामध्ये. आता जी जिल्हा परिषद कुणाची, झेडपी कुणाची, ही जी चर्चा होती, हे प्रश्नचिन्ह होतं, तर त्याचं उत्तर मिळालेलं आहे. जिल्हा परिषद झेडपी महायुतीचीच हे क्लिअर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप हे आता क्लिअर झालेला आहे, त्याचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. आता पुढचा प्रश्न आहे, या जिल्हा परिषदचा अध्यक्ष कोण? भाजप आणि शिवसेना कशा पद्धतीने ह्याची रणनीती आखतायत? काही आपल्याकडे अपडेट आहेत का याच्या? खरं म्हणजे हा प्रश्न आहेच आपल्या सगळ्यांसमोर. मात्र असं एकूण जर आता अध्यक्ष कोण याची चर्चा चालेल. आता अध्यक्ष कोण हा म्हटल्यानंतर आता जर संदीपजी साधारण आपण चर्चा केली, आता थोडा वेळ मी हे करत होतो की जिल्हा परिषदेत पुन्हा आलेले चेहरे कोण कोण आहेत, तर एकूण संख्येपैकी खूप किरकोळ चेहरे दिसत आहेत. एक 3-4 चेहरे दिसत आहेत. त्याच्यामध्ये बांदा मतदारसंघातनं निवडून आलेले प्रमोद कामत असतील, त्याच्यानंतर नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघातनं निवडून आलेले गोट्या सावंत, संदेश उर्फ गोट्या सावंत असतील, त्याच्यानंतर इकडून कट्टा आणि ह्या परिसरातनं संतोष साटविलकर एक निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे सुकळवाड मतदारसंघातनं सुमेधा पाताडे एक आलेले आहेत. तसंच आमरड मतदारसंघातनं दीपलक्ष्मी पडते आलेले आहेत. असे हे 4-5 चेहरे जर सोडले तर मला वाटतं जवळजवळ सगळी नवीन टीम या जिल्हा परिषदेमध्ये आता येते. त्यामुळे मला असं वाटतं की एखाद्या वेळी राणेसाहेबांचं ह्याच्यापूर्वीचं जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, नगरपंचायती असू दे, याच्यामध्ये त्यांचं एक धक्का तंत्र असतं नेहमीप्रमाणे. तसंच धक्का तंत्र ह्यावेळी पण असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण जिल्हा बँकेच्या निवडणुकीत पण आपण बघितलेलं खूप जुने चेहरे आणि असे होते, पण या सगळ्यांना बाजूला ठेवून नवीन चेहरा अध्यक्षपदी त्यांनी आणलेला आणि त्या अध्यक्षपदाचं त्यांनी यशस्वी अशी कारकीर्द केलेली मनीष दवे आपल्याला माहित आहे. त्याप्रमाणे असं वाटतं की ह्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी असंच तंत्र वापरलं जाईल आणि कोणतरी नवीन चेहरा आपल्याला या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी दिसू शकतो. हे मात्र आपण म्हणजे ते त्याच वेळी समजेल, पण नवीन चेहरा असेल असं मला तरी वाटतं. बरोबर आहे लहू, कारण आत्तापर्यंत ज्या निवडणुकीची सगळी रणनीती आपण बघत होतो आणि नितेश राणे यांनी ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याची सगळी जबाबदारी आहे ती ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या हातामध्ये घेतली. निलेश राणे आज त्यांच्यासोबत आहेत, दीपक केसरकर त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांनी युवा फळी आणि हा जो नवा संपूर्ण युवा वर्ग आहे यांची एक मोड बांधून या राजकारणाला पुढे नेण्याची जी एक बांधणी केली आहे, त्याच्यामुळे हे धक्कातंत्र आपल्याला निश्चित दिसेल. निवडणुकीचा सगळा पॅटर्न बदलतोय. याच निवडणुकीमध्ये ऐतिहासिक आपण बिनविरोधचा पॅटर्न पाहिला, याच निवडणुकीमध्ये सर्वाधिक बंडखोर निवडून आल्याचा पॅटर्न पाहिला, त्याच्यानंतर अदृश्य शक्तीवर चर्चा झाल्या, अशा अनेक गोष्टी घडल्यात आणि आत्ता प्रतीक्षा लोकांना आहे की अध्यक्ष कोण त्याचंही उत्तर लवकरच मिळेल. मात्र सध्या तरी ज्या पद्धतीने महायुतीने साथ दिलेली होती, पालकमंत्र्यांनी जनतेला जे आवाहन केलेलं होतं की विकासासाठी पार्लमेंट टू पंचायत एक विचाराचं सरकार असलं पाहिजे, एक विचाराचे लोकप्रतिनिधी असले पाहिजे, त्याचं आपल्याला जे लोकांनी दिलेला सपोर्ट आणि उत्तर हे सगळं आज आपल्या समोर अधोरेखित झालेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये पुढचं चित्र स्पष्ट होईलच आणि तुझ्याशी आम्ही बोलतच राहू. जुली, यानंतर आपण कशा पद्धतीने एका जागेचा अजून निकाल शिल्लक राहिलेला आहे त्याच्या काही अपडेट आपल्याकडे आलेले आहेत का? एक मालवण पंचायत समितीची जागेचा निकाल आपल्या हाती आहे. कुंभारमाठ पंचायत समितीच्या मानसी भोगावकर या 2534 मतांनी विजयी झालेल्या आहेत. शिवसेनेच्या त्या उमेदवार होत्या. त्यामुळे आता जवळपास जिल्हा परिषदेच्या मालवण जिल्हा परिषदेची एक आणि मालवण पंचायत समितीची एक अशा प्रकारे 2 जागेंचा निकाल अद्यापही बाकी आहे. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम त्यामागचा मागोवा घेत आहेत, या सगळ्यावर लक्ष ठेवून आहे. जसं आता आपल्या लहू म्हाडेश्वर सरांनी विश्लेषण करताना म्हटलं की यामध्ये बरेचसे आहेत ते नवीन चेहरे यावेळी निवडून दिलेले आहेत किंवा ज्यांना उमेदवारी दिली तेच नवीन चेहऱ्यांचा भरणा आहे. म्हणजे एकीकडे जे ज्येष्ठ नेते होते किंवा वारंवार निवडून आलेले जी लोक होती किंवा जे चेहरे होते त्यांची संख्या तुलनेनं
अनेक वर्षांपेक्षा यावेळी थोडी कमी आहे आणि यामध्ये नवीन चेहऱ्यांना अधिक संधी दिल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. त्यामुळे आता प्रश्न हाच असेल की जवळपास निकाल तर स्पष्ट झालेला आहे, आता अपक्ष कोणाला साथ देत आहेत यावर सुद्धा बरीच गणितं अवलंबून असणार आहे. मात्र जवळपास पाहिलं तर सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर महायुतीचीच सत्ता प्रत्येक तालुक्यामध्ये येणार हे तर जवळपास निश्चित झालेलं आहे. मात्र सावंतवाडीच्या जर पंचायत समितीचा जर विचार करायला गेला तर तिथे सुद्धा अपक्षांचा भरणा खूप आहे. त्यामुळे ते अपक्ष नेमकी कोणाला साथ देणार आहेत ते येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होणार. त्यानंतर त्यांची जी सत्ता आहे ती कशा पद्धतीनं स्थापन होणार याचं सुद्धा आपल्याला उत्तर तर मिळणारच आहे. मात्र तरी हा प्रश्न राहतो की जिल्हा परिषदेचा आताचा चेहरा कोण असेल. बरोबर. खरं तर जुईली आपण चर्चा करत असताना जिपचा चेहरा कोण याचं उत्तर आपल्याला शोधावंच लागेल. मात्र नवीन बरेचसे चेहरे या जिल्हा परिषदमध्ये आलेले आहेत आणि जसं लवूने म्हटलं की जुने चेहरे, बऱ्याच जुन्या चेहऱ्यांना मतदारांनी नाकारलेलं आहे. जसं आपण उदाहरण द्यायचं झालं तर भाजपचे राजन म्हापसेकर आहेत, हे जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, यांना मोठा फटका त्या ठिकाणी बसलेला आहे. संजय पडते हे सुद्धा जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भूषवलेले उमेदवार होते, त्यांना सुद्धा जनतेने नाकारलेलं आहे. अमरसेन सावंत हे जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांना जनतेने नाकारलेला आहे. असे बऱ्याचशा दिग्गज लोकांना या निवडणुकीमध्ये फटका बसलेला आहे. महेश सारंग हे सुद्धा दिग्गज होते, त्यांना सुद्धा या ठिकाणी फटका बसलेला आहे. एकंदरीत जर या जिल्हा परिषदचं आपण तालुकावार थोडंसं जर विश्लेषण केलं तर मला वाटतं आमच्या दर्शकांपर्यंत योग्य आणि जी फॅक्ट आहे त्या पद्धतीने माहिती जाईल. वैभववाडीचं सर्वप्रथम जुईली जर सांगायचं झालं तर त्या ठिकाणी कोळपे बिनविरोध झालेली होती. प्रमोद रावराणे एक ज्येष्ठ पदाधिकारी आहेत भाजपचे आणि त्यांना जिल्हा परिषदचा अनुभव आहे, ते त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. कोकीसरेमध्ये जयेंद्र रावराणे यांच्या सुनबाई आहेत, त्या नवीन आहेत पण त्यांना संधी या ठिकाणी जनतेने दिलेली आहे. आणि लोरेमध्ये सिद्धी सुतार जे आहे भाजपच्या आहेत, या सुद्धा नवख्या उमेदवार आहेत. पण जुईली मणेरीमध्ये एकनाथ नाडकर्णी यांनी भाजपचे ते जिपचे पदाधिकारी होते आणि मागचे जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, त्यांनी बंडखोरी करून सुनीता भिसे या अपक्ष उमेदवारांना निवडणूक रिंगणात उतरवलेलं होतं. मात्र त्या ठिकाणी साक्षी तळवडेकर या शिवसेनेच्या नवख्या उमेदवार होत्या. मात्र महायुतीने त्या ठिकाणी धर्म पाळला आणि त्या विजयी झालेल्या आहेत. साटेली भेडशीमध्ये श्वेता धरणे हा नवखा चेहरा आहे आणि सुनंदा धरणे या मागच्या उपसभापती होत्या पंचायत समितीच्या, मात्र त्यांना सुद्धा जनतेने नाकारलेलं आहे. माटणे सगळ्यात हाय व्होल्टेज लढत झाली कारण त्या ठिकाणी भाजपचे तालुका अध्यक्ष स्वतः दीपक गवस रिंगणात होते आणि त्यांना फाईट देण्यासाठी राजेंद्र म्हापसेकर बंडखोर उमेदवार आणि बाबूराव धुरी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, माझी पंचायत समिती सुद्धा अनेक वेळा त्यांनी लढवलेली आहे. ह्या सगळ्या बलाढ्य नेत्यांना, बाबूराव धुरीसारखा समाजामध्ये सातत्याने वावरणारा माणूस, राजन म्हापसेकर गेली 15 वर्ष त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं व्यक्तिमत्व, भाजपचे मोठे उमेदवार, मात्र या सगळ्यांना सुद्धा जनतेने नाकारलेलं आहे आणि दीपक गवसारख्या युवा चेहऱ्याला त्या ठिकाणी संधी दिली. भाजपने जे त्यांच्यावर विश्वास टाकला, त्यांना जे नेतृत्व दिलेलं होतं त्या ठिकाणी आपल्याला त्यांना विजय मिळाल्याचा दिसतोय. म्हापणमध्ये वेंगुर्ला मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या जागा होत्या 5 जागा, त्याच्यामध्ये सुद्धा बीजेपीने 1 जागा मिळवलेली आहे. युबीटीला 2 जागांवर त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये यश मिळवता आलं अपक्ष. त्याच्यामध्ये म्हापणमध्ये जी लढत झाली त्याच्यामध्ये यज्ञा साळगावकर शिवसेनेच्या विजयी झालेल्या आहेत. आडेली हा सगळ्यात हाय व्होल्टेज त्या ठिकाणी निवडणूक झाली, मतदान झालं. मात्र त्या ठिकाणी ऐनवेळी मनीष दळवी यांनी माघार घेतली. समीर नाईक या विजयी होतील असा सगळ्यांचा झोरा होता. मात्र त्या ठिकाणी जनतेने मोठा धक्का असा महायुतीला दिला, स्वतः समिधा नाईक यांना दिला. मनीष दळवी हे सुद्धा त्या ठिकाणी रिंगणात उतरत होते, त्या ठिकाणी विजय नाईक उबाटाचे विजयी झाले. त्यामुळे आडेलीमधला हा निकाल सुद्धा सगळ्यांना चर्चा करणार आहे. रेडीमध्ये प्रितेश राव हे भाजपचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांनी शिक्षण आरोग्य सभापतीपद भूषवलेलं होतं, त्यांना पुन्हा एकदा जनतेने संधी दिली. उबादांडामध्ये उबाटाचे संजय गावडे विजयी झालेले आहेत. योगिता परब सुद्धा या ठिकाणी आणि सुजाता पडवळकर विजयी आपल्याला दिसत आहेत. त्याच्यानंतर कणकवली जिल्हा परिषदमध्ये सगळ्यात जास्त जे लक्ष होतं ते जानवली मतदारसंघामध्ये, त्या ठिकाणी रोहिता तांबे शिवसेनेच्या बिनविरोध झाल्या. खारेपाटणमध्ये प्राची इसवलकर, पण संदेश सावंत आणि उत्तम लोके यांची जी लढत आहे ती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सगळ्यात लक्षवेधी ठरली. संदेश सावंत यांनी सुरुवातीला बंडखोरी करून संजना सावंत यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता.
तो ऐनवेळी त्यांनी मागे घेतला आणि त्यांची निवडणूक नाटळ मतदारसंघात झाली. उत्तम लोके यांनी मोठं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला या त्यांच्या लढतीमध्ये. मात्र ते पुन्हा एकदा म्हणजे हे ज्येष्ठ त्याच्यामधले आहेत, अनेक वेळा जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलेलं आहे, त्यामुळे हे उमेदवार त्या ठिकाणी आणि लोकप्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषदमध्ये दाखल झालेले आहेत. हळकुळ बुद्रुकमध्ये मनोजराव राणे, प्रमोद सांगवे यांच्यामध्ये फाईट झाली, त्याच्यामध्ये त्यांनी यश मिळवलेलं आहे आणि या दोन लढती ज्या होत्या त्या याबाबत आपण कणकवलीमध्ये चर्चा मोठ्या झालेल्या करूयाच. आहेत. पण आपल्याबरोबर आमचे वेंगुर्ले प्रतिनिधी दीपेश परब हे जोडले जातात. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. दीपेशशी संपूर्ण निकाल आता आपल्या हाती आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर संमिश्र प्रतिसाद वेंगुर्ल्यामध्ये आपल्याला दिसतोय. जर आपण एकूणच ही आकडेवारी पाहिली तर जिल्हा परिषदेमध्ये भाजपला 1, शिंदे गटाला 1, त्याबरोबर ठाकरेंना 2 आणि अपक्ष 1. दुसऱ्या बाजूला पंचायत समितीची जर आपण आकडेवारी पाहिली तर भाजपला 5, शिंदेंना 3 आणि अपक्षांना 2. त्यामध्ये महायुती पुरस्कृत 1 जागा आणि बिनविरोध 1 जागा होते. या सगळ्याचा जर आपल्याला आढावा घ्यायचा झाला, जर आपलं विश्लेषण करायचं झालं तर नेमक्या पद्धतीनं या सगळ्या निकालाचं मतमोजणीचं विश्लेषण आपण कसं करू शकतो? एकंदरीत जर आजचा जिल्हा परिषदचा निकाल जर बघितला तर बराचसा धक्कादायक निकाल हा समोर आलेला आहे. या ठिकाणी बघितलं तर महायुतीला हा धक्का म्हणता येईल, कारण प्रत्येकी 1 जागा, भाजपची 1 जागा आणि शिंदे शिवसेनेची 1 जागा, अशा 2च जागा या ठिकाणी महायुतीला प्राप्त झालेल्या आहेत. मात्र या ठाकरे शिवसेनेने मुसंडी मारल्याचं चित्र आहे. वेंगुर्ले तालुक्यात ठाकरे शिवसेनेच्या तब्बल 2 जागा आलेल्या आहेत आणि उभादांड्याची जी जागा आहे ठाकरे शिवसेनेची ती तब्बल 1400च्या लीडने आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी मोठा विजय हा उभादांडा मतदारसंघात ठाकरे सेनेचा झालेला आहे. त्याच्यानंतर जी दुसरी सीट आलेली आहे ती आडेली जिल्हा परिषद मध्ये ठाकरे शिवसेनेची आलेली आहे. विजय नाईक हे तब्बल 386 मतांच्या लीडने ही सीट आलेली आहे. त्यामुळे ठाकरे शिवसेनेला हे वेंगुर्ले तालुक्यात मोठं यश या ठिकाणी मानलं जात आहे. जर आपण एकंदरीत मतदारसंघाचा विचार केला तर आपण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये यज्ञा देवदत्त साळगावकर यांना 3756 मते मिळाली आणि त्या विजयी झालेल्या आहेत. दरम्यान या ठिकाणी आपल्याला जी लढत आहे ती एकदम काटेकी टक्कर पाहायला मिळाली. प्रतिष्ठेची लढत या ठिकाणी केलेली होती. निलेश सामंत असतील किंवा या ठिकाणी जे शिवसेनेचे सचिन देसाई असतील यांनी सुद्धा प्रतिष्ठेची ही निवडणूक केलेली होती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला. आणि यात यज्ञा देवदत्त साळगावकर यात फक्त 22 मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. म्हणजे ही मोठी काटेकी टक्कर या ठिकाणी म्हणावी लागेल. ही शिवसेनेची सीट या ठिकाणी निवडून आलेली आहे. जे शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत त्या ठिकाणचे दत्ता साळगावकर यांच्या या पत्नी आहेत आणि महापण पंचायत समिती मतदारसंघातून विष्णू बनसेकर हे 1714 मतं घेतलेली आहेत आणि हे भाजपचे उमेदवारांनी विजयी झालेले आहेत. त्याचप्रमाणे पडवळ पंचायत समिती ही एकदम चर्चेत राहिलेली पडवळ पंचायत समिती होती, कारण या ठिकाणी भाजपने सुद्धा या ठिकाणी एबी फॉर्म दिलेला होता आणि शिवसेने सुद्धा एबी फॉर्म दिलेला होता. त्याच्यामुळे अधिकृत भाजप आणि शिवसेनेच्या चिन्हावरती या ठिकाणी दोन्ही उमेदवार उभे होते. यात सचिन देसाई जे आहेत शिवसेनेचे प्रभारी तालुका प्रमुख ते या ठिकाणी शिवसेना चिन्हावर आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार होते. तर भाजपकडून एबी फॉर्म दिले गेलेले जे निलेश सामंत आहेत ते भाजपच्या कमळ चिन्हावर या ठिकाणी उभे होते आणि ही लढत या लढतीकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं होतं. आणि यात सचिन देसाई शिवसेनेच्या सचिन देसाई यांनी बाजी मारलेली आहे. 2184 मते घेत सचिन देसाई या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यामुळे महायुतीला महापण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हा मोठा विजय महायुतीचा झालेला आहे. कारण या ठिकाणी जी लढत होती ती एकदम चुरशीची लढत झालेली होती. त्यानंतर आडेली जिल्हा परिषद मध्ये सुद्धा संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं होतं, कारण ऐनवेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर या ठिकाणी त्यांनी ज्या पक्ष उमेदवार होत्या त्यांनी या ठिकाणी ज्या समिधा नाईक होत्या त्यांना पाठिंबा महायुतीने दिलेला होता आणि त्या अधिकृत महायुतीच्या उमेदवार होत्या. मात्र या ठिकाणी जे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार होते विजय नाईक यांनी 4500 मतं घेतलेली आहेत आणि 386च्या लीडने ते विजयी झालेले आहेत विजय नाईक या ठिकाणी. त्यामुळे ही सुद्धा लढत एकदम प्रतिष्ठेच्या चुरशीची केलेली होती त्या ठिकाणी. मात्र जर पंचायत समितीचे दोन्ही महायुतीच्या जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. या आडेली पंचायत समितीमध्ये जे नितीन मांजरेकर होते त्यांनी आपल्या तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला होता शिवसेनेच्या आणि त्यांनी या ठिकाणी या पंचायत समितीला अपक्ष उमेदवारी अर्ज आपला दाखल केलेला होता. मात्र ऐन वेळेला
जे या ठिकाणी मनीष दळवी असतील किंवा सचिन वालुरकर असतील यांनी या ठिकाणी मध्यस्थी करून जी शिवसेनेची अधिकृत सीट होती आडिली पंचायत समितीची, ती उमेश नाईक यांची सीट मागे उमेदवारी अर्ज मागे घेतलेला होता. त्या ठिकाणी हे अपक्ष जे नितीन मांजरेकर होते त्यांना या ठिकाणी महायुतीने पाठिंबा दर्शवलेला होता आणि या ठिकाणी नितीन मांजरेकर हे विजयी झालेले आहेत. जरी ते अपक्ष उमेदवारी त्यांनी दाखल केली असली तरी त्या महायुतीचे पुरस्कृत उमेदवार होते आणि वांगणी पंचायत समितीमध्ये शीतल राऊत या भाजपच्या उमेदवारी या विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर जर धुळे जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी धुळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ठाकरे शिवसेनेकडून शिंदे शिवसेनेत प्रवेश केलेले ठाकरे शिवसेनेचे जे तालुका प्रमुख होते त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केलेला होता आणि धुळे जिल्हा परिषदची जागा ही त्यांना शिंदे शिवसेनेकडून महायुतीची सुटलेली होती. मात्र या ठिकाणी ज्या भाजपच्या बंडखोर उमेदवार होत्या सुजाता पडवळ यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता आणि त्यांनी तब्बल 3700 मतं ही त्या ठिकाणी घेतलेली आहेत आणि 673चं लीड हे त्यांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा मोठा धक्का हा शिवसेना आणि महायुतीला या ठिकाणी मिळालेला आहे. कारण सुजाता पडवळ या भाजपच्या तालुका अध्यक्ष होत्या आणि त्यांना या ठिकाणी महायुतीकडून उमेदवारी मिळालेली नव्हती, त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली होती आणि त्या या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे धुळे पंचायत समिती मतदारसंघामध्ये ज्या पंचायत समितीच्या माजी सभापती होत्या सुचिता वजराटकर या पुन्हा एकदा विजयी झालेल्या आहेत. शिवसेनेकडून त्यांनी पंचायत समितीला उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. महायुतीच्या या उमेदवार होत्या आणि तब्बल 2056 ही मते त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहेत. पंचायत समितीचा विचार करता मातोड पंचायत समितीचा विचार करता या ठिकाणी शंकर घारे हे या पंचायत समितीमधून विजयी झालेले आहेत. भाजपचे हे उमेदवार होते, त्यांना एकूण 1588 मते मिळालेली आहेत. शंकर घारे यांनी सुद्धा या ठिकाणी निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची शंकर घारे त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्याचप्रमाणे आणि शंकर घारे हे या ठिकाणी विजयी झाल्यामुळे पुढील जो पंचायत समिती सभापती पदासाठी सुद्धा त्यांचा दावा असणार आहे शंकर घारेंचा. त्याचप्रमाणे जर उपादांडा जिल्हा परिषदचा विचार करता या ठिकाणी मोठा धक्कादायक निकाल म्हणता येईल लागलेला आहे. कारण जे भाजपचे उमेदवार होते, महायुतीचे उमेदवार होते, ते त्यांचा पराभव झालेला आहे. या ठिकाणी मनोहर फर्नांडिस आणि तब्बल 1461च्या लीडने संजय गावडे जे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते निवडून आलेले आहेत. तालुक्याने सगळ्यात मोठं लीड हे या ठिकाणी उपादांडा मतदारसंघात ठाकरे शिवसेनेच्या या उमेदवारांनी घेतलेलं आहे. संजय गावडे यांनी या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे. त्यांना 4322 मतं संजय गावडेंना मिळालेली आहेत. त्यानंतर साक्षी नार्वेकर या उपादांडा पंचायत समितीमधून या ठिकाणी विजयी झालेले आहेत. साक्षी नार्वेकर यांना या ठिकाणी 2188 मते मिळालेली आहेत. या शिवसेनेच्या उमेदवार होत्या त्या विजयी झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे संकेत धुरी होते भाजपचे उमेदवार ते आसोली पंचायत समितीमधून या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले होते, त्यामुळे या ठिकाणी ते भाजपचे उमेदवार बिनविरोध होते. त्यानंतर रेडी जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार करता प्रितेश राऊळ हे पुन्हा एकदा तब्बल 630चं लीड घेऊन विजयी झालेले आहेत. त्यांना 3344 मतं मिळाली. प्रितेश राऊळ पुन्हा एकदा जिल्हा परिषदला निवडून आलेले आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा ही प्रतिष्ठेची लढाई होती. त्याचप्रमाणे रेडी पंचायत समितीमधून प्रियांका घाटवळ या विजयी झालेल्या आहेत. या भाजपच्या उमेदवार आहेत. 2456 मते त्यांना मिळालेले आहेत व शिरोडा मधून योगिता परब मसूरकर या अपक्ष उमेदवार यांनी 1242 मतं घेतलेले आणि त्या विजयी झालेल्या आहेत. या ठिकाणी शिवसेनेच्या ज्या उमेदवार होत्या शीतल साळगावकर यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. शीतल साळगावकर या शिंदे शिवसेनेच्या महिला तालुका प्रमुख म्हणून त्यांना या ठिकाणी उमेदवारी महायुतीकडून मिळालेली होती. मात्र 120 मतांच्या फरकाने त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. असं एकंदरीत जर बघता पंचायत समितीवर जर विचार करता वेंगुर्ल्याच्या महायुतीची सत्ता आपल्याला म्हणता येईल पंचायत समितीवरती. मात्र जिल्हा परिषदला मात्र महायुतीला म्हणावं तेवढं यश आलेलं नाही. मोठा महायुतीला हा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. जसं तुम्ही सांगितलात की जिल्हा परिषदेमध्ये संमिश्र प्रतिसाद महायुतीला मिळालेला आहे, दुसऱ्या बाजूला पंचायत समितीवर निर्विवाद वर्चस्व कदाचित महायुतीचं असू शकतं किंवा त्यांची स्थापना होऊ शकते. मात्र जो सभापती पदाचा चेहरा असेल वेंगुर्लेमधला तो नेमका कोण असेल याबाबत काही चर्चा आता वेंगुर्ल्यामध्ये होऊ लागली आहे का?
दीपेशजी यांचा संपर्क तुटलेला आहे. आपण पुन्हा एकदा सभापती पदासाठी या ठिकाणी नावं आहेत, कारण नागरिकांचा मागास प्रवर्ग ही या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण आहे सभापती पदासाठी, आणि मातोंड पंचायत समिती मधून नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी शंकर घारे हे उमेदवार होते, ते विजयी झालेले आहेत. त्याचप्रमाणे दुवस पंचायत समितीमधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या उमेदवार होत्या आणि त्या सुद्धा विजयी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे या दोघांपैकी कोण महायुतीचा सभापती असेल हे पुढील काळात स्पष्ट होईल. त्याचप्रमाणे जरी खुल्या मतदारसंघातून या ठिकाणी नितीन मांजरेकर जे आहेत ते विजयी झालेले आहेत, मात्र त्यांची जी कास्ट आहे ती सुद्धा नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे. त्याचप्रमाणे जे संकेत धुरी आहेत ते बिनविरोध जे निवडून आलेले होते ते सुद्धा जे खुल्या जागेवरून त्यांनी निवडणुकीत अर्ज दाखल केलेला होता खुल्या प्रवर्गातून, मात्र त्यांचा जो जी कास्ट आहे ती नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे. असे या ठिकाणी उमेदवार आहेत. त्याच्यामुळे बरेचसे उमेदवार आहेत ज्यांनी खुल्या याच्यातून दाखल केलेला होता, मात्र त्यांचा जो नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आहे. त्याच्यामुळे जर बघितलं तर हे जे 4 चेहरे आहेत या ठिकाणी शंकर घारे, सुचिता वजराटकर, तसंच संकेत धुरी आणि नितीन मांजरेकर, हे 4 चेहरे कदाचित सभापती पदासाठी या ठिकाणी उद्या महायुतीकडून असू शकतात. बरोबर. पण जिल्हा परिषदेमधून अध्यक्षपदासाठी कुणाचं नाव चर्चेत येऊ शकतं का वेंगुर्ल्यामधून, याची काही शक्यता वाटते का तुम्हाला? जिल्हा परिषद मधून आता जर बघितलं तर प्रितेश राऊळ हे भाजपकडून विजयी झालेला आहे. सलग दुसरा विजय त्यांचा आहे भाजपकडून, त्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी दावेदार असू शकतात सभापती पदासाठी या ठिकाणी, किंवा अध्यक्ष पदासाठी सुद्धा असू शकतात. मात्र जर इतर ठिकाणी जर विचार केला तर तसं कोणता चेहरा हा वेंगुर्ल्यातून दिसत नाही, कारण दुसऱ्यांदा फक्त प्रितेश राऊळ हे विजयी झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी संधीही मिळू शकते. सभापती पद असेल किंवा अध्यक्ष पदासाठी सुद्धा ते दावेदार असू शकतात. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं तो म्हणजे आडेली मतदारसंघ वेंगुर्ल्यातला. इथं अचानक मनीष दळवी यांनी माघार घेतलेली होती. नाट्यमय घडामोडी या ठिकाणी घडलेल्या होत्या आणि त्यांनी अपक्ष उमेदवार असलेल्या समिधा नाईक यांना मात्र पाठिंबा दिलेला होता महायुतीनं. तो त्यांचा अधिकृत चेहरा झालेला होता महायुतीचा. पण या निकालामध्ये धक्कादायक निकाल असा समोर आला, तो म्हणजे ठाकरे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत विजय नाईक, त्यांचा इथं विजय झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. नेमकी काय कारणं असू शकतात? महायुती नेमकी या बाबतीत कुठे कमी पडली असू शकते? काय वाटतं या सगळ्याबाबतच? आरेली जिल्हा परिषद सुरुवातीपासून चर्चेत राहिलेला होता. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी आपला उमेदवारी अर्ज अचानक मागे घेतल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम होता. मात्र त्यांनी त्यानंतरची सभा घेऊन या ठिकाणी जो आहे तो कार्यकर्त्यांना बळ दिलेलं होतं की आपण नसलो तरी समिधा नाईक आहेत, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. त्याच्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक जोमाने काम करा. माहिती कडून सुद्धा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काम केलेलं होतं. मात्र विजय नाईक यांच्या विजयामागे बरीचशी कारणं आहेत, कारण त्यांनी ते त्या ठिकाणी पहिल्यांदा त्यांनी उमेदवारी अर्ज जो आपला दाखल केलेला होता त्याच्यानंतर त्यांना ठाकरे शिवसेनेकडून एबी फॉर्म देण्यात आलेला होता. ठाकरे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते. तर विजय नाईक यांचा विचार करता जो संपूर्ण आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात आहे, यात वेतोरे त्याचप्रमाणे खानोली वायंगडी या संपूर्ण भागामध्ये त्यांचा मोठा संपर्क आहे आणि त्यांना याच संपर्काचा फायदा हा विजय नाईक यांना झालेला आहे. मात्र या ठिकाणी जर स्वतः मनीष दळवी जर उमेदवार असते तर कदाचित हे चित्र बदलू शकलं असतं. मनीष दळवी यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे हा फरक पडलेला आहे असं या ठिकाणी वाटतं. त्यामुळे हा विजय जो आहे तो विजय नाईक यांचा जो विजय आहे तो त्यांच्या संपर्कामुळे, त्यांच्या लोकसंपर्कामुळे त्यांना हा विजय झालेला आहे असं एकंदरीत चित्र आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं आपण जिल्हा परिषदच्या आडेली मतदारसंघाबाबत दीपेशला विचारलं, दीपेश तसाच दुसरा मतदारसंघ जो सचिन देसाई आणि निलेश सामंत भाजपचे यांच्यामध्ये जी फाईट होत होती त्या ठिकाणी नितेश राणे आणि दीपक केसरकर यांनी आवाहन केलं होतं जनतेला की सचिन देसाई हेच महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत. तशाच पद्धतीने समिधा नाईक यांच्या बाबतीत सुद्धा आवाहन करण्यात आलेलं होतं. मात्र सचिन देसाई विजयी झालेले आहेत. हे कसं गणित जुळलं? निलेश सामंत कशा पिछाडीवर गेले? सचिन देसाई यांनी सुरुवातीला संभ्रम होता कार्यकर्त्यांमध्ये, कारण 2 एबी फॉर्म देण्यात आलेले होते. सचिन देसाई यांना शिवसेनेकडून देण्यात आलेला होता आणि निलेश सामंत यांना भाजपकडून देण्यात आलेला होता. मात्र त्यावेळी या ठिकाणी पालकमंत्र्यांची ज्यावेळी त्या मतदारसंघामध्ये सभा झाली त्या सभेमध्ये पालकमंत्र्यांनी सचिन देसाई यांना अधिकृत महायुतीचा उमेदवार जाहीर केला. कारण जो फॉर्म्युला ठरलेला होता
महायुतीचा यामध्ये जी जिल्हा परिषद होती ती शिंदे शिवसेनेला, पडवळ पंचायत समिती जी होती ती शिंदे शिवसेना आणि महापौर पंचायत समिती जी होती ती भाजपला सोडण्याचं हे जागा वाटपाचं त्या ठिकाणी निश्चित झालेलं होतं. त्यानंतर मात्र निलेश सामंत यांना भाजपकडून एपी फॉर्म देण्यात आलेला होता. मात्र जसं महायुतीत ठरलेलं होतं तसं या ठिकाणी पालकमंत्र्यांनी जाहीर केलेलं होतं की महायुतीचे उमेदवार सचिन देसाईच असतील. हे जाहीर केल्यामुळे कार्यकर्त्यांचा संभ्रम दूर झाला आणि त्या ठिकाणी कार्यकर्ते जे जोमाने कामाला लागले आणि या ठिकाणी त्यामुळे जो सचिन देसाई यांचा त्यांची सुद्धा जो संपर्क आहे तो सुद्धा सगळा संपर्क आहे, त्याच्यामुळे सचिन देसाई हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत आणि निलेश सामंत यांना हा पराभवाचा धक्काच या ठिकाणी मानला जातो. दीपेश, अजून एक महत्त्वाचा प्रश्न की संपूर्ण जिल्ह्यात उबाटाला इथे दे धक्का बसलेला असताना उबाटाचे जे तालुका प्रमुख होते उबाटाचे तालुका प्रमुख यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यांच्या सौभाग्यवती योगिता परब यांना तुळस चिपमधनं उमेदवारी देण्यात आलेली होती. मात्र त्यांना या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं आणि अन्य मतदारसंघातून उबाटाने कमाल केलेली आहे. काय नेमकं घडलं असं की योगिता परब यांना जनतेने स्वीकारलेलं नाही आणि या ठिकाणी बाकी अन्य मतदारसंघामध्ये उबाटाने सरशी केली जिल्ह्यामध्ये पिछाडी होत असताना? जर उबाटा ठाकरे शिवसेनेचे जर बघितले तर या ठिकाणी उबादांडामध्ये विक्रमी मताधिक्याने विजयी झालेले आहेत संजय गावडे. या ठिकाणी जे प्रभारी तालुका प्रमुख म्हणून ज्यांचं नाव जाहीर केलेलं होतं ज्यावेळी यशवंत परब यांनी प्रवेश केला शिंदे शिवसेनेमध्ये त्यावेळी तात्काळ प्रभारी तालुका प्रमुख म्हणून निलेश चमणकर जे उबादांडा सरपंच आहे त्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आलेली होती आणि निलेश चमणकर यांचा सुद्धा मोठा संपर्क उबादांडा तसेच पंचक्रोशीत आहे. त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा काम या निवडणुकीत दिसून आलं. त्यांनी सुद्धा आपला करिश्मा केला. संजय गावडे यांचा लोकसंपर्क त्यांना या ठिकाणी जमेचा मुद्दा या ठिकाणी आहे, कारण संजय गावडे यांनी कोरोना काळ असेल किंवा इतर भागामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाजकार्य केलेलं होतं आणि त्यांच्या पाठीमागे जनता राहिलेल्याचं हे जे चित्र आहे. त्याचप्रमाणे निलेश चमणकर यांनी सुद्धा या ठिकाणी जोर लावलेला होता. त्याच्यामुळे ही सीट या ठिकाणी ठाकरे शिवसेनेची विजयी झालेली आहे. यशवंत परब यांनी प्रवेश केल्यानंतर थोडीशी ठाकरे शिवसेनेमधून नाराजी त्यांच्यावर होती की निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला होता, त्यामुळे त्याचा फटका कुठेतरी त्यांना स्वतःच्या सीटला या ठिकाणी बसलेला आहे असं चित्र आहे. मोठ्या लीडने ज्या अपक्ष उमेदवार होत्या सुजाता पटवर्धन या निवडून आलेल्या आहेत. या ठिकाणी जरी सुजाता पटवर्धन यांनी बंडखोरी केली असली तरी भाजपच्या काही कार्यकर्त्यांचा त्यांना पाठिंबा मिळाल्याचं सुद्धा या एकंदरीत निकालामध्ये चित्र आहे. त्याच्यामुळे कुठेतरी या ठिकाणी तालुका प्रमुख यशवंत परब त्यांना हा धक्का मानला जातोय, कारण एकंदरीत प्रवेश केल्यानंतर असं चित्र होतं की महायुतीकडून त्यांना या ठिकाणी पाठिंबा मिळेल, त्याचप्रमाणे महायुतीकडून असल्यामुळे ते निवडून येतील. मात्र या ठिकाणी चित्र हे वेगळंच झालेलं आहे. त्यांना नाराजीचा हा सामना यशवंत परब यांना करावा लागलेला आहे. बरोबर, बाळूपार परब, यशवंत परब यांना हा मोठा नाराजीचा फटका बसल्याचं तू सांगतोयस आणि ते वेंगुर्ल्यामध्ये आपल्याला दिसून आलंय. जुईली, तर दीपेशजी, या सगळ्याचा आढावा आपण घेतलेलाच आहे, पण एकंदरीत या सगळ्या निवडणुकीचं अगदी थोडक्यात वर्णन करायचं झालेल, थोडक्यात विश्लेषण करायचं झाले तर कमी शब्दात आपण काय म्हणू शकतो या सगळ्या निवडणुकीच्या मतमोजणीच्या निकालाला? निवडणुकीच्या निकालाला कारण जर या ठिकाणी विचार केला नगरपालिका निवडणुकीचा तर नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपची सत्ता आलेली होती, एक हाती सत्ता भाजपची नगरपालिकेवर आलेली होती. मात्र महायुती झाल्यानंतर या ठिकाणी नाराजीचा फटका जो आहे तो या ठिकाणी भाजप असेल शिवसेना असेल या दोन्ही पक्षांना बसलेला आहे. वेंगुर्ल्यात जी नाराजी झाल्यामुळे जे अपक्ष उमेदवार निवडून आलेले होते, अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते, याचा फटका महायुतीला बसलेला आहे आणि महायुतीच्या फक्त 2च जागा या विजयी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे हा मोठा धक्का महायुतीला मानला जातोय. धन्यवाद दीपेशजी, तुम्ही केलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी. तुर्तास धन्यवाद. आता आपण इथंच थांबतोय. त्यानंतर आपले चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम आपल्याबरोबर जोडले जात आहेत. आपण त्यांच्याकडून आता उरलेल्या ज्या मतदारसंघ आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. कृष्णाजी, नेमकी काय अपडेट आहेत जे उरलेले मतदारसंघ आहेत त्याविषयीची? नक्कीच मालवणची सर्व मतमोजणी प्रक्रिया आहे पूर्ण झालेली आहे. या मतमोजणीत महायुतीने ठाकरे शिवसेनेचा सुपडा साफ केलेला आहे. महायुतीच्या सर्व जागा या निवडून आलेल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या 6 जागांवर महायुतीने बाजी मारली आहे तर पंचायत समितीच्या 12 जागांवर महायुतीने बाजी मारलेली आहे. आपण जो म्हणत होतो ज्या वायरी भूतनाथ मतदारसंघात
ठाकरे शिवसेनेचा एक खातं खोलेल असा अंदाज वर्तवला जात होता. मात्र त्या ठिकाणी सुद्धा महायुतीने बाजी मारत ठाकरे शिवसेनेचा सुपडा साफ केल्याचं पाहायला मिळत आहे. किनारपट्टी पुन्हा एकदा शिवसेनेचीच असल्याचे महायुतीने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे तालुक्याच्या या निकालाने माजी आमदार वैभव नाईक यांना हा धक्का मानला जात आहे. कारण मालवण तालुक्यातून एकही ठाकरे शिवसेनेचा सदस्य जिल्हा परिषदेचा असो किंवा पंचायत समितीचा असो हे निवडून आलेला नाही आहे. त्यामुळे वैभव नाईक यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. तर दुसऱ्या बाजूने आमदार निलेश राणे यांनी ज्या पद्धतीने तालुक्यात गेले वर्षभर मतदारसंघात ज्या पद्धतीने विकास कामांचा निधी आणला किंवा विधानसभेत प्रश्न मांडले त्याचाच एकंदरीत हा निकालातून दिसून येतोय. अगदीच ढोलमजी, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलात की ठाकरे शिवसेनेचा सुपडा साफ झालेला आहे, मात्र महायुती म्हणून जो चेहरा होता, जे नेतृत्व करत होते ते आमदार निलेश राणे यांचा जर करिश्मा तर आहेच, पण त्याबरोबर महायुतीच्या विजयासाठी आणखीन कोणते फॅक्टर महत्त्वाचे ठरतात? दुसऱ्या बाजूला वैभव नाईक यांच्या पराभवाला, त्यांच्या उमेदवारांच्या पराभवाला नेमके कुठले फॅक्टर महत्त्वाचे ठरतात? या दोघांची जर तुलना करायची झाली तर आपण कशा पद्धतीनं करू शकतो? नक्कीच. एकंदरीत आपण बघितलं तर वैभव नाईकांनी शेवटच्या टप्प्यात पूर्ण तालुका हा पिंजून काढला होता. प्रत्येक मतदारसंघात असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये फिरून प्रचार यंत्रणा राबवली होती. मात्र शेवटच्या क्षणी त्या ठिकाणी ते कमी पडले दिसत आहे. कारण ग्रासरूटला आपण जर बघितलं तर ठाकरे शिवसेनेची मतदारांना बाहेर काढण्याची जी यंत्रणा असते त्यामध्ये ठाकरे शिवसेना कमी पडल्याचं दिसत आहे. कारण मतदारांना बाहेर काढण्याची मोठी यंत्रणा ही महायुतीकडेच आहे. कारण पूर्ण वाडीत यांचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातूनच हे निवडणुकीची रणनीती ही आखली जात असते आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरच ही निवडणूक लढवली जाते आणि कार्यकर्त्यांची निवडणूक होती. त्यामुळे महायुतीच्या सर्व पदाधिकारी असतील किंवा नेते असतील त्यांनाच हे श्रेय जातं. कारण नगरपालिकेचं आपण निवडणूक बघितलं तर नगर परिषदेमध्ये स्वबळावर दोन्ही पक्ष लढले होते. मात्र त्यामध्ये शिवसेनेने बाजी मारली होती. मात्र आता शेवटच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत मात्र शिवसेना युती केली आहे. ती युती एकदम घट्ट झाली आणि त्याचाच हा परिणाम महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आले. कृष्णा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या जिल्हा परिषद निवडणुका जाहीर झाल्यानंतर सगळ्यात त्या ठिकाणी बोला कृष्णा. कृष्णा, आवाज येतोय? सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या ज्यावेळी निवडणुका जाहीर झाल्या तर आपण त्या निवडणुकांमध्ये पाहिलं तर कणकवली विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात बिनविरोधचा या ठिकाणी नवा पॅटर्न उदयास आला आणि त्या ठिकाणी बिनविरोध झालेल्या होत्या. काही सावंतवाडी विधानसभेच्या मतदारसंघात सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जागा बिनविरोध झाल्या. मात्र एकमेव कुडाळ विधानसभा मतदारसंघ जो होता तर त्या कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्या जागांवर वैभव नाईक यांनी आपलं अस्तित्व जपण्यासाठी सगळ्या जागांवर उमेदवार त्या ठिकाणी उभाटाचा उभा केलेला होता. फक्त एका जागेवर त्यांनी रुपेश पावसकर यांना पाठिंबा दिलेला होता. त्या संजय पडते यांना त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं. पण बाकी अन्य सगळ्या जागांवर या ठिकाणी निलेश राणेंनी आपलं नेतृत्व जे आहे ते सिद्ध केले. त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण ऐकलेली आहे. त्यामुळे कुडाळ मालवण हा जो मतदारसंघ होता खरं तर तो नारायण राणे ज्येष्ठ नेते यांचा मतदारसंघ आणि त्या मतदारसंघात 10 वर्ष वैभव नाईक यांनी प्रतिनिधित्व केलं आणि पुन्हा एकदा आता निलेश राणेंनी त्या मतदारसंघावर विजय मिळवल्यानंतर अगदी नगरपंचायतच्या निवडणुकांपासून महापालिकेच्या निवडणुकांपासून नगरपालिकेच्या निवडणुकांपासून मालवणची जी नगरपालिका निवडणूक झाली तिथे व्हाईट वॉश दिला त्यांनी, एक हाती सत्ता काबीज केलेली होती. आता मालवण आणि कुडाळ या दोन्ही तालुक्यांवर त्यांचं जे नेतृत्व आहे ते अधिक अधोरेखित होते. ग्रामीण भागात सुद्धा त्या ठिकाणी त्यांना साथ दिली जाते. काय सांगशील, काय नेमका हा निलेश राणे यांचा करिश्मा आहे? येतोय नक्कीच. आमदार निलेश राणे यांनी ज्या पद्धतीनं ही रणनीती आखली कुडाळ मालवणमध्ये त्यांनी जास्त पैकी कुडाळमध्ये भर दिला होता. कुडाळ तालुक्यामध्येच ठाकरे शिवसेनेची ताकद जास्त होती. त्यामुळे त्या ठिकाणी त्या तालुक्यामध्ये त्यांनी जोर दिला होता आणि त्या पद्धतीनं त्यांचे उमेदवार हे कुडाळ तालुक्यात सुद्धा निवडून आलेले आहेत. तसंच आता मालवण तालुक्यात पुन्हा फक्त उमेदवार निवड आणि पडद्यामागून ज्या काही हालचाली करायच्या होत्या त्या पद्धतीनं निलेश राणे यांनी त्या ठिकाणी मालवण तालुक्यातील प्रचाराची धुरा आपल्या हातामध्ये घेतली होती आणि एकूणच या निलेश राणे यांची जी छाप आहे ती यामध्ये पाडल्याचे दिसत आहे आपल्याला आणि त्याचाच म्हणून
जुली कृष्णाचा आवाज या ठिकाणी थांबलेला आहे ताई तांत्रिक कारणामुळे. आता आपण जाऊयात थेट आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांच्याकडे. श्रीधर, जे आपण पाहिलं अगदी सगळ्याच्या सगळ्या जागांवर महायुतीनं तिथं झेंडा फडकवलेला आहे. विशेष म्हणजे तिकडे सगळे उमेदवार हे बीजेपीचे निवडून आलेले आहेत. एक मोठं यश हे महायुतीला वैभववाडीत मिळालंय. या सगळ्याबाबत नेमकं काय सांगाल? नक्कीच जुईली जर आपण पाहिलं तर वैभववाडीत भाजपने 95 एवढीच मतं मिळाली आहेत. तर दुसऱ्या मतदारसंघ म्हणजे जो लोरे होता, लोरे मतदारसंघामध्ये ज्या दिव्या पाचकोडे उभाटाकडून होत्या, ज्या माजी जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागलेला आहे. त्यांना 1952 एवढी मतं मिळाली आहेत. तर भाजपच्या रिद्धी सुतार यांना 4040 मतं मिळालेली आहेत आणि जवळजवळ त्यांना 2088 एवढं मताधिक्य मिळालेलं आहे. त्याच्यानंतर आपण जर पंचायत समितीचा जर आढावा घेतला तर पंचायत समितीमध्ये देखील भाजपच्या उमेदवारांना अगदी चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामध्ये आपण पाहिलं तर भुईबावडा पंचायत समितीमध्ये देवानंद पालांडे भाजपचे, त्यांना 2047 एवढं मतं मिळाली आहेत. तर त्यांच्या विरोधात असलेले ठाकरे शिवसेनेचे जितेंद्र तळेकर होते, त्यांना 534 मतं मिळाले आहेत. ते मोठ्या मताधिक्य म्हणजे जवळजवळ 1513 मतांनी देवानंद पालांडे हे विजयी झालेले आहेत. या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार होता, त्या काँग्रेसच्या उमेदवाराला केवळ 173 मतं नाममात्र भेटलेली आहेत. त्यानंतर आपण जाऊया कोळपेमध्ये दुहेरी लढत झालेली होती. ठाकरे शिवसेनेच्या रेहाना काजी तर भाजपच्या सुवर्ण संसारी या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. तर सुवर्ण संसारी यांनी जवळ इथे 2041 मतं मिळवलेली आहेत. तर रियाना काजी यांना 685 मतं मिळालेली आहेत. 1356 मताधिक्य जे आहे ते सुवर्ण संसारी यांना प्राप्त झालेले आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया उंबर्डे मधलं जर बघितलं तर उंबर्डे पंचायत समितीची निवडणूक आहे ती रंगतदार झाली होती. मात्र निकालाचं जे चित्र आहे ते मात्र वेगळं चालल्याचं आपल्याला दिसतंय. यामध्ये भाजपच्या ज्या साची कोलते आहेत त्यांनी 1917 मतं मिळवली आहेत. तर स्मिता संतोष पाटील या ठाकरे शिवसेनेकडून होत्या, त्यांना 954 मतं मिळाली आहेत. या ठिकाणी मात्र भाजपचं जे मताधिक्य आहे ते कुठेतरी कमी झालेलं आहे. 963 एवढं मताधिक्याने साची कोलते या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत भाजपच्या. त्यानंतर आपण पाहिलं तर खांबाळे या मतदारसंघात जर पण पाहिलं तर भाजपकडून मंगेश लोके हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यापूर्वी त्यांनी ठाकरे शिवसेनेकडून 2 वेळा निवडणूक लढवलेली होती. आता यावेळी मात्र त्यांनी भाजपकडून उमेदवारी त्यांना मिळालेली होती. काही महिन्यापूर्वी त्यांनी भाजपात प्रवेश केला होता, त्याच्यानंतर ही निवडणूक झाली होती. त्या ठिकाणी लोके यांनी तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक पूर्ण केलेली आहे. त्यांना 1940 मतं मिळाली आहेत. तर उबाटाच्या स्वप्नील राव राणे यांना 844 मतं मिळालेली आहेत आणि लोके यांचा 1096 मताधिक्यांनी विजय या मतदारसंघात झालेला आहे. त्याच्यानंतर आपण सर्वात महत्वाची म्हणजे लोरे पंचायत समितीची निवडणूक होती, जी अत्यंत अटीतटीची मानली जात होती. मात्र इथं जे प्रत्यक्ष निवडणुकी निकालाचं चित्र आहे ते खूप वेगळं चाललेलं आहे. त्या ठिकाणी सिद्धेश रावराणे जे भाजपाकडून लढत होते, दिलीप रावराणे यांचे सुपुत्र होते, त्यांनी या निवडणुकीत चांगली मतं घेतलेली आहेत. 2051 एवढी मतं घेतलेली आहेत. तर ठाकरे शिवसेनेचे जे लक्ष्मण रावराणे आहेत, जे माजी सभापती होते, त्यांनी 1000 मतं मिळवले. या ठिकाणी सिद्धेश रावराणे 1051 मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. या ठिकाणी मनसेने उमेदवार उभा केलेला होता. या ठिकाणी मनसेच्या उमेदवाराला मात्र केवळ 145 मतं मिळाले आहेत. जर आपण एकंदरीत पाहिले तर सर्व उमेदवारांचं, भाजपच्या उमेदवारांचं जे मताधिक्य आहे ते 1000चे लेवल त्यांचे आहे. म्हणजे एक मोठा मताधिक्याने हे उमेदवार जे आहेत 7च्या 7 उमेदवार हे निवडून आलेले आहेत. जुईली, तुम्ही सगळ्यांची मताधिक्य तर सांगितलेलीच आहेत, पण याचबरोबर एक महत्त्वाचा आणि प्रकर्षानं दिसणारी बाब म्हणजे इथं विरोधकांचा नामोनिशाणच नाहीसा झालेला आहे, अस्तित्वच संपवून टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळे नेमकं काय चुकलं आहे विरोधकांचं, कशा पद्धतीनं विरोधक इथं कमी पडलेले आहेत? कारण जवळपास मंत्री नितेश राणेंनी आखलेली रणनीती असेल, सगळं नियोजन पद्धतीनं उभारलेली एक रणनीती असेल, यापुढे विरोधकांचा संपूर्णपणे बिमोड झालेला आपल्याला पाहायला मिळालं. काय सांगाल या सगळ्या घडामोडींबद्दल? नक्कीच आपण जर पाहिलं तर विरोधकांचा इथे म्हणजे खास करून महाविकास आघाडीचा इकडे सुपडा सापत झालेला आहे. कारण जर आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीनंतर वैभववाडी तालुक्यात जी ठाकरे शिवसेनेला लागलेली जी गळती होती ती गळती अद्यापर्यंत कायम होती. ठाकरे शिवसेनेचे जे महत्वाचे मोहरे होते ते पक्षाचे साथ सोडत होते, त्यामुळे जी संघटना होती ठाकरे शिवसेनेची ती पूर्णतः कमकुवत झालेली होती. आणि त्याचबरोबर एकीकडे भाजपा एक संध लढत असताना
ठाकरे शिवसेना असेल, काँग्रेस असेल आणि इतर त्यांचे मित्र पक्ष असतील, हे या निवडणुकीत वेगवेगळे लढलेले आपण बघितले. तर कुर्लीमध्ये मनसेने उमेदवार दिला होता, तर भुईवाडा पंचायत समितीमध्ये काँग्रेसने उमेदवार दिला. म्हणजे त्यांच्यात जे एक वाक्यता पाहिजे होती ते या निवडणुकीत कुठे दिसले नाही. त्याचबरोबर ठाकरे शिवसेनेकडून सर्वात महत्वाचं म्हणजे जी संघटना जी कोलमडलेली आहे, त्या कोलमडलेल्या संघटनेकडे वरिष्ठांचं अजिबात लक्ष नव्हतं. लोकसभेनंतर झालेली विधानसभेत पुन्हा परत दारुण पराभव झालेला होता त्यांच्या उमेदवाराचा. त्यानंतर जी पडझड जी सुरू आहे, त्या पडझडीकडे वरिष्ठ पातळीवरून किंवा पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. जे इथल्या स्थानिक नेतृत्वाला जे पाठबळ देणं गरजेचं होतं, ते कुठलंही पाठबळ या वरिष्ठांनी दिलं नसल्यामुळे आजची जी दयनीय अवस्था आहे ती ही झालेली दिसते. त्याचबरोबर आपण जर म्हटलं तर काही ठिकाणी जर बघितलं तर आता जे मतदान जे झालेलं आहे, ते मतदान हे तिथले जे स्थानिक उमेदवार असतील त्या उमेदवारांना मानून लोकांनी केलेलं मतदान आहे. अन्यथा जर आपण जर परिस्थिती बघितली असती तर उभाटाची किंवा ठाकरे शिवसेनेची जी अवस्था असते त्या आणि दयनीय झालेली दिसली असती. दुसरं तू म्हटल्याप्रमाणे नितेश राणेंची रणनीती, नितेश राणेंची रणनीती ही निवडणुकीची रणनीती ही वेगळीच आहे. प्रत्येक निवडणुकीत ते आपल्या समोर जो कोण विरोधी उमेदवार असेल त्याला कधीही हलक्यात घेत नाहीत. आता जर वैभवडीची परिस्थिती बघितली तर वैभवडीचा निवडणूक ज्यावेळी जाहीर झाली होती त्यावेळीची जी निवडणूक होती ती एकतर्फी होणार असंच वाटत होतं आणि जो आता निकाल आलाय तोही तसाच आलाय. मात्र असं असताना देखील ही निवडणूक भाजपाने हलक्यात घेतली नव्हती, नितेश राणेंनी देखील हलक्यात घेतलेली नव्हती. जे तिथल्या उमेदवारांना असेल त्यांच्या पदाधिकाऱ्यांना जे पाठबळ द्यायला पाहिजे होतं ते पाठबळ नितेश राणेंनी वेळोवेळी दिलेलं होतं. एक सभा देखील नितेश राणेंनी घेतली. त्याचबरोबर वेळोवेळी प्रत्येक मतदारसंघाचं प्रत्येक बूथचं अपडेट त्या माहिती ही नितेश राणे डे टू डे घेत होते. त्यामुळे जे आता जे मताधिक्य दिसते आपल्याला, जे भाजपची विजयाची घोडदौड दिसते, हे नितेश राणेंचं आणि त्यांच्या इथल्या भाजपच्या संघटन कौशल्याचं हे यश आहे असं म्हणावं लागेल. पण या सगळ्याबरोबरच जर आपण थोडक्यात विश्लेषण करायला गेलो तर अनेक कंगोरे यामागचे आपल्याला दिसून येतात. पण ज्या पद्धतीनं आपण वैभववाडीच्या पंचायत समितीचा विचार केला तर अनेक नवखे चेहरे इथं आपल्याला पाहायला मिळाले. अगदी झेडपीमध्ये म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा अगदी नवखे चेहरे आहेत. पण याबरोबरच आता जो एक लीडर लागतो किंवा जो सभापती लागतो तो पंचायत समितीचा वैभववाडीचा कोण असेल याबाबतच्या चर्चा काही रंगू लागलेल्या आहेत का वैभववाडीत? नक्कीच जर आपण बघितलं तर आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दोन्ही निवडणुकीचे निकाल आता जाहीर झालेले आहेत. पंचायत समितीच्या सभापती पदाचा जर आपण विचार केला तर साहजिकच इथे आता नवीन चेहऱ्यांना देखील संधी मिळू शकते. त्याचबरोबर आपण जुन्या चेहऱ्यांमध्ये जर बघितलं तर मंगेश लोके 3दा या पंचायत समितीत आता निवडून आलेले आहेत. विजयाची हॅट्रिक त्यांनी पूर्ण केली आहे. तर सुवर्ण संसारे दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. हे दोन अनुभवी उमेदवार असले तरी त्यानंतर जर आपण पाहिलं तर दिलीपराव राणेंचे सुपुत्र जे जिल्हा बँकेचे संचालक असलेले दिलीपराव राणे आहेत, त्यांनी आपल्या मुलासाठी उमेदवारी घेतली होती लोरेमधून. ते त्या मोठ्या मताधिक्याने लोरेमधून निवडून आलेले आहेत. त्यांना कदाचित एक नवीन चेहरा, युवा चेहरा म्हणून त्यांना देखील संधी मिळू शकते आणि नसे आहेत. त्याचबरोबर भुईबावड्यामधून देवानंद पालांडे हे विजयी झालेले आहेत. ते देखील यासाठी दावेदार मानू शकतात. मात्र भाजपा आणि पालकमंत्री नितेश राणे कोणाला सभापती बनवतात किंवा वैभववाडीची सूत्र कोणाच्या हाती देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जर आपण साहजिकच जर विचार केला तर एका युवा नेतृत्वाकडे ही वैभववाडीची तालुक्याची जबाबदारी देण्याची शक्यता देखील अधिक आहे. बरोबर. पण अगदी थोडक्यात आता या सगळ्या निकालाचं विश्लेषण करायचं झालं तर आपण कशा पद्धतीनं करू शकतो? ह्या निकालाचं जर विश्लेषण करायचं म्हटलं तर आपण पाहिलं तर बलाढ्य अशी भाजपा आपण म्हणत असतो आणि त्या पद्धतीने भाजपने गेले अनेक महिने या सर्व निवडणुकांचा निवडणुकीचं नियोजन केलं होतं. अगदी प्रत्येक बूथ निहाय त्यांचे कार्यक्रम सुरू होते. वेगवेगळ्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचणे, नागरिकांपर्यंत पोहोचणे हे भाजपचा कार्यक्रम सुरू होता आणि त्याच हे फलित आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्या उलट जर आपण बघितलं तर ठाकरे शिवसेना असेल किंवा विरोधी पक्ष असतील यांच्याकडे कुठलंही वर्षभरात नियोजन नव्हतं. त्यांनी कुठल्याही मतदारांशी थेट संपर्क नव्हता. केवळ निवडणुकीच्या कालावधीत मतदारांपर्यंत जाणे हा एक अजेंडा त्यांच्याकडून राबवला गेला आणि भावनिक मुद्दा या मुद्द्यावरती त्यांनी निवडणूक लढवली गेली. यावरती केवळ मतदारांनी इथल्या जो आपला बघितला कौल तो विकासाच्या मुद्द्याला दिलाय, भाजपच्या संघटन कौशल्याला दिलाय आणि जो आपण पाहिलं तर प्रत्येक बूथवरती किंवा प्रत्येक गावांमध्ये जे भाजपचं संघटन मजबूत आहे त्याचा फायदा हा
या निवडणुकीत भाजपला नक्कीच झालेला आहे. आणि जी कोलमडलेली ठाकरे शिवसेनेची संघटना आहे, विस्कळीत झालेलं नेतृत्व आणि या वैभववाडी तालुक्याला जे जे सक्षम नेतृत्व पाहिजे त्या तयारीचं किंवा त्या पद्धतीचं नेतृत्व या ठाकरे शिवसेनेला कुठेतरी नसल्यामुळेच ही जी संघटना जी ठाकरे शिवसेनेची कोलमडली आहे त्यामुळे त्यांची ही दयनीय अवस्था झाल्याचं या निकालातून दिसतंय. अगदीच धन्यवाद तुम्ही या केलेल्या सगळ्या विश्लेषणासाठी आणि दिलेल्या माहितीसाठी. तुर्तास आपण इथंच थांबतोय. याबरोबर आता आपण जाऊया सावंतवाडीमध्ये आपले प्रतिनिधी विनायक गावस याबाबतची सविस्तर माहिती देतात, निकालाचं विश्लेषण करतात. थेट पाहूयात विनायक गावस नेमकं काय म्हणतात. अगदी काही वेळातच आपण विनायक गावस यांच्याकडे जोडले जाणार आहोत. त्यांच्याकडून जी माहिती आहे, जी अपडेट आहेत ते आपण अधिकपणे जाणून घेणार आहोत. सर, आता मी तुमच्याकडे येते. ज्या पद्धतीनं आपण मगासपासून जे विश्लेषण ऐकलं, अनेक जुने नवे अशी जी बांधणी आपल्याला या सगळ्यामध्ये दिसलेली आहे, अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे, त्यामुळे आता त्यांची वर्णी जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीमध्ये असेल लागण्याची शक्यता ही प्रत्येक आपल्या प्रतिनिधींनी वर्तवलेली आहे. आता या सगळ्या निकालाबाबत एकंदरीतच आपलं काय म्हणणं आहे? नक्कीच वेळी या सगळ्या गोष्टींवर बोलण्यापूर्वी मी पहिल्यांदा अगोदर निकालाचं चित्र आमच्या दर्शकांना पूर्णपणे कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी सांगतो. 50 जिल्हा परिषदच्या जागा होत्या, त्याच्यामध्ये BJPने 27 जागांवर या ठिकाणी एक हाती कमळ फुलविलेलं आहे. सेनेने 14 जागांवर या ठिकाणी धनुष्यबाणाची सरशी झालेली आहे. उबाटाला 3 जागांवर या ठिकाणी संधी मिळालेली. एक उबाटाने जी पाठिंबा दिलेली कुडाळची ती अपक्ष उमेदवार रुपेश पावसकर यांची आहे, पण इतर जे आहेत अपक्ष उमेदवार ते 6 आहेत. अशा प्रकारे हे 50 जिल्हा परिषद जागा आहेत. पंचायत समितीच्या 100 जागांपैकी 58 जागा, ज्या सर्वाधिक जागा ज्या आहेत 58 त्या भाजपने या ठिकाणी आपल्याकडे राखलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठा पक्ष बनलेला आहे. त्याच्यानंतर शिंदे शिवसेनेला 28 जागांवर या ठिकाणी जिल्ह्याच्या पंचायत समितीच्या समाधान मानावं लागलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला खूपच या पूर्ण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मोठ्या प्रमाणात बॅकफुटला जावं लागलं. फक्त 7 जागा ज्या आहेत पंचायत समितीच्या जिल्ह्यात त्यांना मिळालेल्या आहेत आणि इतर जे आहेत ते इतर 7 अपक्ष जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी पंचायत समितीच्या जागांमध्ये. आणि हे सगळ्यात मोठा जो भरणा अपक्षांचा आहे तो वेंगुर्ला आणि सावंतवाडी 2 तालुक्यांमध्ये आहे. सावंतवाडीमध्ये 5 अपक्ष पंचायत समितीतून निवडून आलेले आहेत आणि 2 जिल्हा परिषदचे वेंगुर्लामध्ये 2 अपक्ष पंचायत समितीचे या ठिकाणी उमेदवार निवडून आलेले आहेत. हे चित्र जर पाहिलं जुळली तर याच्यामध्ये आत्ताच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उबाटाला पूर्णपणे व्हाईट वॉश दिल्याचं चित्र आपल्या समोर दिसतंय. मात्र तरीही जिल्हा परिषदमध्ये उबाटाचे 3 जे उमेदवार आहेत, प्रतिनिधी आहेत, निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत उबाटाचे, ते प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यामुळे या 27 आणि 14 जवळपास 40 लोकांना 46 लोकांना भिडण्याची पूर्णपणे किंवा जनतेचा विरोधी पक्ष म्हणून आवाज उठवण्याची जबाबदारी आहे या 3 लोकांसमोर राहणार आहे. जसं तू म्हटलंस की युवा वर्ग मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदेचं नेतृत्व करणार आहेत. ग्रामपंचायत टू पार्लमेंट अशा प्रकारचे ही सगळं लोकप्रतिनिधित्व असतं आणि सगळ्यात महत्त्वाचा ग्रामीण भागातील आवाज जो असतो तो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे हे लोकप्रतिनिधी असतात आणि त्यांना या सगळ्यांचा आवाज जो आहे तो जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये पंचायत समितीच्या सभागृहामध्ये उठवावा लागतो. आणि एकूणच जर ही परिस्थिती बघितली तर आत्ताची जिल्हा परिषदची जी घडी आहे, कारण जिल्हा परिषद अध्यक्षपद आणि त्याचबरोबर 4 ज्या सभापती पदांचे सुद्धा पदं आहेत ही सुद्धा महत्त्वाची आहेत. त्याच्यामुळे जुने जे 5-6 आपले लोकप्रतिनिधी पुन्हा एकदा जिल्हा परिषदेत निवडून यांच्यामध्ये कुणाला संधी दिली जाते की जसं नेहमी राणे फॅक्टर जो आहे तो नवीनांना संधी देतो, धक्कातंत्र असतं, कुणाला संधी मिळते हे अखेरच्या क्षणापर्यंत समजत नाही आणि नवीनच उमेदवार त्या ठिकाणी आलेला असतो. आणि आत्ता मोठ्या प्रमाणात युवकांची फळी जी आहे ती जिल्हा परिषदेचं नेतृत्व करणार आहे आणि त्याच्यामुळे नेमकं कुणाला संधी मिळते हे जुळले आपल्याला येत्या काळामध्ये पाहावं लागेल. मात्र आत्ताची जी परिस्थिती आहे खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये विरोधक हा सक्षम असला पाहिजे. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जसं सतीश सावंत यांनी खऱ्या अर्थाने उबाटाची एक जबाबदारी हातामध्ये घेतलेली आहे विधानसभेची आणि एकूणच ते नेतृत्व करत होते वैभव नाईक यांच्यासारखे. वैभव नाईक हे सुरुवातीपासून सातत्याने राणेंच्या विरोधात आणि या ठिकाणी भाजप आणि सगळ्यात पक्षांच्या विरोधात उबाटाशी एकनिष्ठ राहून शिवसेनेची मूळ शिवसेना त्याच्यानंतर शिवसेनेचे 2 भाग झाले, त्यामुळे ठाकरे घराण्याशी त्यांनी एक निष्ठता राखली आणि आत्ता सुद्धा लढा देण्याचा प्रयत्न केला. मात्र तो दुबळा ठरला. त्या ठिकाणी जनतेने त्यांना स्वीकारलं नाही. जनता सत्तेच्या बाजूने राहिली.
विकासाच्या बाजूने राहिली असं म्हणायला हरकत नाही. मात्र जो एक सक्षम विरोधी पक्ष लागतो आणि विरोधी गट लागतो, तो विरोधी गट जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला येत्या काळामध्ये पाहायला मिळतो का? येणाऱ्या निवडणुकांमध्ये राजकारण सिंधुदुर्गचं कसं होणार आहे, त्याच्या पुढे कशा पद्धतीने हे सगळं राजकारण बदलणार आहे, हे सुद्धा आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महायुतीची सत्ता आहे हे तर जवळपास निश्चित झालेलं आहे, पण याबरोबरच अगदी आपण परवा सुद्धा ज्याचा उल्लेख केला होता, अदृश्य शक्ती आणि अपक्षांचा फॅक्टर, तो या सगळ्या निकालावर उमटताना आपल्याला दिसून आला. सावंतवाडीमध्ये तर अगदी जवळपास मोठ्या फरकांनी किंवा मोठ्या पद्धतीनं अपक्षांना जे काही पाठबळ मिळालं किंवा त्यांच्या ज्या जागा आल्या त्या मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतात. अगदी वेंगुर्लेमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आपल्याला दिसून आली. तर या सगळ्याचा, या अपक्ष फॅक्टरचा, त्याचबरोबर अदृश्य शक्तीचा या सगळ्या निकालावर काय आपल्याला परिणाम होताना दिसून आलाय? नक्कीच जुईली, तो निकालावर परिणाम तर दिसला. त्याच्यामुळेच बंडखोर आणि अपक्ष उमेदवार मोठ्या प्रमाणात सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यामध्ये निवडून आलेत. मुळात आपण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाकडे जर पाहायचं म्हटलं तर ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळी विशाल परब हे जे होते, कारण हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली आहे, पण याच विधानसभेमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना मानणारा एक स्वतंत्र वर्ग आहे आणि रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली विशाल परब, त्याच्यानंतर आत्ता जे संदीप गावडे निवडून आलेले आहेत, विनोद राऊळ असतील, ही मंडळी जी आहे ती त्यांचं त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतात. राणेंशी कितपत त्यांचं जुळतं आणि कितपत त्यांच्या पद्धतीने ते जुळवून घेत आहेत, कारण नारायण राणे यांनी तर विशाल परब यांच्या नेतृत्वाला थेट आव्हान दिलेलं होतं आणि आत्तासुद्धा प्रचार सभांमध्ये ते कुठेही राणेंसमवेत दिसले नाहीत. मात्र त्यांनी जिल्हा विधानसभेमध्ये जी या ठिकाणी निवडणूक लढवली आणि त्यावेळी काही लोकांनी विशाल परब यांना सपोर्ट केलेला होता, तो त्यावेळी चित्रात दिसत नव्हता. अदृश्य शक्ती म्हणजे हीच अदृश्य शक्ती. त्यावेळी जो विश्वास विशाल परब यांच्यावर काही लोकांनी दाखवलेला होता, ते मूळ भाजपचे असतील किंवा विशाल परब यांना मानणारा वर्ग असेल, त्या वर्गाला कुठेतरी पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण, विशाल परब आणि ह्या टीमने कुठेतरी रसद पुरवण्याचा प्रयत्न केला आणि तो अधोरेखित होणारा दिसतोय आपल्याला. कारण ज्या ज्या ठिकाणी आपल्याला भाजपचे जे उमेदवार होते ते सगळ्या ठिकाणी विजयी झालेले दिसत आहेत, पण काही ठिकाणी शिंदे शिवसेनेचे जे उमेदवार होते त्यांच्या विरोधात भाजपने जे बंडखोरी करून उमेदवार दिलेले होते किंवा भाजपशी बंड करून उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरलेले होते आणि ते उमेदवार कोणी त्या ठिकाणी प्रेझेंट केले. त्याच्यानंतर बऱ्याचशा अपक्ष उमेदवारांनी रवींद्र चव्हाण यांचं नाव घेतलं, जसं मायकल डिसोजा जे आहेत त्यांनी थेट रवींद्र चव्हाण यांचं नाव घेतलं आणि विनोद जी यांच्या सुद्धा नावाची त्या ठिकाणी घोषणाबाजी आपल्याला या जल्लोषामध्ये पाहायला मिळाली. त्याच्यामुळे चित्र स्पष्ट होतं आणि मूळ भाजपच्या आणि विशाल परब यांना साथ देणारे काही मंडळी याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामुळे हे सावंतवाडी पंचायत समितीमध्ये 5 अपक्ष आहेत, वेंगुर्ल्यामध्ये 2 अपक्ष आहेत आणि जो अपक्षांचा फॅक्टर चालला ह्याच्या मागे ही अदृश्य शक्ती होती असं म्हणायला कुठेतरी वाव आहे. ते आता आपल्याला येत्या काळामध्ये हे चित्र स्पष्ट होईल. मात्र भाजपला या ठिकाणी नंबर 1 राखताना सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये रवींद्र चव्हाण यांच्या सोबतींनी दीपक केसरकर यांना कुठेतरी पडद्यामागून आव्हान देण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. नितेश राणे आणि महायुतीने आपला धर्म पाळला, पण या लोकांनी कुठेतरी त्या ठिकाणी पुन्हा एकदा भाजपच नंबर 1 आहे या मतदारसंघात ह्या आणण्यासाठी, कारण अपक्ष जे आहेत आता हे अपक्ष कुठे प्रवेश करतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यावर बरंचसं चित्र स्पष्ट होईल. पण या अदृश्य शक्ती ज्या होत्या त्या या पडद्यामागनं अदृश्य शक्ती होत्या, मात्र यांची जी भूमिका जी आता मी नावं घेतली त्यांची भूमिका या सगळ्या निवडणुकामध्ये होती हे अधोरेखित होते. कार्यकर्त्यांच्या त्या प्रतिक्रियांनंतर होतंय आणि एकूणच चित्र दिसलं ज्या या मतदारसंघामध्ये थेट भाजपचे जे अधिकृत उमेदवार होते त्यांच्या मागे त्यांच्या प्रचारासाठी विशाल परब हे ठामपणे पूर्णपणे लोकांमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रचार करत होते. जसं दोडामार्गमध्ये दीपक गवस आहेत भाजपचे तालुकाध्यक्ष, त्यानंतर बाकीचे अन्य सगळे भाजपचे उमेदवार होते, त्यांच्यासाठी थेट ते रणांगणात उतरलेत, मैदानात गेलेत. इथे सुद्धा तळवडे आणि बाकी सुद्धा सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यामध्ये ते मैदानात उतरलेले होते. मात्र अपक्षांना थेट त्या ठिकाणी प्रचारात उतरले नाहीत. मात्र जे त्यांना ताकद द्यायला पाहिजे होती पडद्यामागनं, कारण बरेचसे बंडखोर म्हणत होते भाजपची लोक जी होती ती आमच्या समवेत प्रचारात होती, जरी ही मंडळी नसली, जी मेन मंडळी नसली तरी त्यांची जी एक फळी होती, एक कार्यकर्त्यांची फळी होती ती तिथेच राहिली आणि त्याच्यामुळे हे सगळं आपल्याला चित्र पाहायला मिळालं आणि अपक्षांचा मोठा या ठिकाणी जो फॅक्टर आहे तो आपल्याला सावंतवाडी विधानसभेमध्ये पाहायला मिळाला. अगदी आता चित्र तर जवळपास स्पष्ट झालेलंच आहे, महायुतीची सत्ता आहे.
पुन्हा एकदा आपण म्हणतोय त्याच पद्धतीनं पंचायत समितीवर सुद्धा महायुतीची सत्ता असेल प्रत्येक तालुक्यातल्या या पंचायत समितींवर. पण त्याचबरोबर एक प्रश्न आता पुन्हा एकदा विचारला जातोय आणि उत्सुकताही आहे, ते म्हणजे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण असेल. नव्यांना संधी मिळते की जुन्यांना संधी मिळते अशी सुद्धा एक दोलायमान स्थिती सुद्धा या सगळ्यांसमोर असेल आणि त्यातून एक कोणाची तरी निवड होणारच आहे. पण तरी सुद्धा काय वाटतं, एकंदरीत आपण जर शक्यता वर्तवायच्या झाल्या तर तो चेहरा कोण असू शकतो? जुली, याच्यामध्ये चेहऱ्यांचा जर विचार केला तर बरेचसे एक 4-5 जण आहेत. आणखीन एक मी तुम्हाला त्याला जोडून घेते. दुसरं म्हणजे गोट्या सावंत जे आहेत, संदेश उर्फ गोट्या सावंत आहेत, त्यांना मताधिक्य मिळालेलं आहे. सिंधुदुर्गातलं सगळ्यात जास्त मताधिक्य आहे ते त्यांचं आहे आणि त्या खालोखाल अगदी विक्रांत सावंत आहे. विक्रांत सावंत हा नवा चेहरा म्हणून म्हणू शकतो त्याला. आणि जे संदेश सावंत आहेत, जे अगदी जुने कार्यकर्ते किंवा जुने नेते, या जिल्हा परिषदेवर त्यांनी अनेक वर्ष तिथं काम केलेलं आहे, त्यामुळे दोघांची शक्यता अधिक वाटते का? अगदी तू म्हणतेस तसा विचार सर्वसामान्य लोकही करतील. आणि संदेश सावंत यांनी खऱ्या अर्थाने मताधिक्य मिळवलेलं आहे. अनेक निवडणुकांमध्ये त्यांचं मताधिक्य असतं. मात्र त्यांचा जो चेहरा आहे तो आक्रमक आहे. आपण पाहिलेला आहे अनेक वर्ष या जिल्हा परिषदचं नेतृत्व करताना. अगदी त्याच्या विरोधात जर बघायला गेलं तर नव्या दमाचा चेहरा विक्रांत सावंत आहेत. दोघांनी त्याच पद्धतीने निवडणूक लढवली. मात्र विक्रांत सावंत हा शांत संयमी, विकास सावंत यांच्या सानिध्यात त्यांच्या संपूर्ण संस्कारांमध्ये वाढलेलं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे हे चेहरे तर आहेत आपल्या प्रथम दर्शनी निदर्शनास. पण राणे जो फॅक्टर आहे किंवा राणेंचा बालेकिल्ला, राणेंचा सिंधुदुर्ग आणि राणे घेतील तोच निर्णय अंतिम असतो हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे नारायण राणे कशा पद्धतीने या संपूर्ण निवडणुकीचं त्यांनी नेतृत्व केल्यानंतर आता जिल्हा परिषद नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं, सुरुवातीला अगोदर ते महायुतीला पहिली संधी मिळते की भाजपला, तर भाजपचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळे भाजपला ती पहिली संधी असेल. त्याच्यानंतर किती वर्ष कुणाला अध्यक्षपद दिलं जातं, त्याच्यानंतर कुठच्या पक्षामध्ये. आता आम्ही दोन्ही ज्या उमेदवारांचा विचार करतोय, जे संदेश सावंत आहेत किंवा विक्रांत सावंत, हे दोन्ही भाजपचे आहेत. पण महायुती आणि शिंदे शिवसेना ही कशा पद्धतीने या ठिकाणी उमेदवार उतरवणार आहेत किंवा लोकप्रतिनिधी निवडून आलेला त्यांना अध्यक्षपदाचा चेहरा म्हणून प्रेझेंट करणार आहेत, या सगळ्या गोष्टींवर शेवटी राणे निर्णय घेणार आहेत. आणि नारायण राणे जो निर्णय देतील त्याच्याबरोबर आता पालकमंत्री नितेश राणे यांचीसुद्धा याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका राहणार आहेत. मात्र ह्या सगळ्या गोष्टींमध्ये शेवटी भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, ते सुद्धा कशा पद्धतीने याच्यामध्ये भूमिका निभावत आहेत. आता खरं बघायला गेलं तर नगरपंचायतच्या निवडणुकांमध्ये, नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकांमध्ये स्वतः या ठिकाणी आपल्याला मैदानात उतरल्याचं रवींद्र चव्हाण पाहायला मिळाले. मात्र जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांचा होम पिच असूनही आपल्याला दिसले नाहीत. ही पूर्णपणे निवडणूक जी होती ती राणेंकडे सोपविल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. नारायण राणे यांच्या नेतृत्वाखालीच जे आपले ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली नितेशजी आणि दीपक केसरकर आणि निलेश राणे यांनी संयुक्तपणे ही निवडणूक जनतेसमोर ठेवली. त्याच्यामध्ये मोठं यश मिळविलं. आत्ता नेमकं अध्यक्षपदाच्या थेट ज्यावेळी निवडणुकीच्या वेळी जे अपक्षांचा हा फॅक्टर आहे, त्याच्यामध्ये कोण किती मोठ्या प्रमाणात निवडून आलं आहे, भाजपमध्ये कुणाकडे किती पक्षीय बलाबल आहे, या बऱ्याचशा गोष्टी आपल्यासमोर जुळली येतील. कारण सिंधुदुर्गचं राजकारण हे स्थिर राहिलेलं नाही. मात्र आता एक त्याच्यामध्ये सिद्ध झालेलं आहे की काही झालं तरी राणे कुटुंबियांभोवतीच हे सगळं जे आहे ते सिंधुदुर्गचं राजकारण भोवतंय. जे राणेंनी बालेकिल्ला, आपला कोकण हा बालेकिल्ला हा संपूर्ण महाराष्ट्राला अधोरेखित केलेला होता. मध्यंतरीच्या काळात अनेक संघर्ष त्यांनी पाहिला, पण या संघर्षातही ते थेटपणे लढले. म्हणजे जो खरा अर्थाने लढा दिला पाहिजे. विरोधकांवर सुद्धा ते तुटून पडताना म्हणतात की ज्यावेळी आपण दुबळे असतो त्यावेळी आपण लढलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना ताकद दिली पाहिजे. तर त्यांनी तो बाणा जपला आणि आज पुन्हा एकदा ते त्या शिखरावर पोहोचलेत. त्याच्यामुळे शेवटी राणेच निर्णय घेणार आहेत जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण. जशी तू 2 नावं घेतलीस त्याच्यामध्ये अनेक नवीन सुद्धा नावं आहेत. संदीप गावडे हे सुद्धा शर्यतीत असतील कारण रवींद्र चव्हाण यांच्या जवळचे आहेत ते. त्याच्यानंतर नवीन चेहरे सुद्धा या निवडणुकीमध्ये आलेले आहेत. प्रितेश रावळ असतील. प्रितेश रावळ हे माजी बांधकाम सभापती होते. संतोष साटविलकर यांच्यासारखा अनुभवी सदस्य आहे, तो या सगळ्या रणांगणात असेल. महिलांकडनं सुद्धा या ठिकाणी सावी लोके आहेत. त्याच्यानंतर स्वतः दीपलक्ष्मी पडते आहेत. त्याच्यानंतर सुप्रिया वालावलकर आहेत. ही अनेक मंडळी जी आहेत ती अनुभवी आहेत. मात्र ही अनुभवी मंडळी आत्ताच्या काळामध्ये जे सगळं राजकारण पुढे चाललेलं आहे आणि भाजप नव्या चेहऱ्यांना संधी देतो, त्याच्यामुळे नव्यापैकी कोण येतोय आपल्यासमोर हे सगळ्या जिल्ह्यासाठी आणि एकूणच पक्षाच्या लोकांसाठी सुद्धा धक्कातंत्र असेल आणि ते धक्कातंत्रच आपल्याला पाहायला मिळेल.
नक्कीच जवळपास तुम्ही या सगळ्याचंच खूप सुंदररित्या विश्लेषण केलेलं आहे. आता आपण जर पाहिलं तर जसं तुम्ही उल्लेख केलेला होता की नारायण राणे आणि राणे कुटुंबांच्याच भोवती फिरणारी ही निवडणूक, इथं सुद्धा अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला याचा उल्लेख होताना दिसून आलेला आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर 1992 साली पहिली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली होती, तिथं काँग्रेसची सत्ता होती. त्यानंतर जेव्हापासून नारायण राणे या जिल्ह्यात आले आणि त्यांनी या जिल्ह्याची धुरा सांभाळली, त्यापासून आजतागायत ही संपूर्ण सत्ता ही राणेंचीच राहिलेली आहे. त्यामध्ये 1997, 2002, 2007, 2012 आणि 2017, त्यानंतर 8 वर्षानंतर झालेली आता 2026ची जिल्हा परिषदेची निवडणूक, आणि त्यामध्ये सुद्धा महायुतीची जरी सत्ता आली असली तरी ही निवडणूक नारायण राणे, खासदार नारायण राणेंच्याच नेतृत्वाखाली निवडून आलेली आहे. त्यामुळे इर्दगिर्द फिरणारी ही निवडणूक पुन्हा एकदा नारायण राणेंच्याच नावाभोवती येऊन थांबलेली आहे आणि त्यांच्याच नेतृत्वात ही निवडून आलेली आहे. त्यामुळे जवळपास हे सगळे उमेदवार, हे सगळे कार्यकर्ते हे नारायण राणेंचंच निवडून आल्याचं एकंदरीत चित्र आपल्याला जिल्हा परिषदेवर दिसलेलं आहे. थोडक्यात आज जर आपण जाता जाता आढावा घेतला असेल तर आपण सावंतवाडीचा पुन्हा एकदा आढावा घेऊया, प्रत्येक तालुक्याचा आपण आढावा घेऊया आणि त्यानंतर आपण या विश्लेषण इथंच थांबवूया. जर आपण पाहिलं तर सावंतवाडीमध्ये 9 जागा ह्या सावंतवाडी जिल्हा परिषदेच्या होत्या. त्यानंतर सावंतवाडी पंचायत समितीच्या 18 जागा होत्या. त्यामध्ये बांद्याची जागा ही एक बिनविरोध झालेली होती. त्यानंतर सावंतवाडी पंचायत समितीची शेर्लेची जागा एक बिनविरोध झालेली होती. त्यानुसार जर संपूर्ण आकडेवारी जर पाहिली तर ती अशा पद्धतीनं आहे. जिल्हा परिषदेवर भाजपच्या 5 जागा, शिवसेनेच्या 1 जागा, ठाकरेंना फक्त 0 जागा मिळालेल्या आहेत, एकही जागा मिळालेली नाहीये, तर अपक्षांना 3 जागा मिळालेल्या आहेत. पंचायत समितीवर भाजपला 6 जागा मिळालेल्या आहेत, शिवसेनेला 6 जागा मिळालेल्या आहेत, ठाकरे गटाला 1 जागा मिळालेली आहे आणि पुन्हा एकदा अपक्षांचं वर्चस्व पुन्हा एकदा दिसून आलं. 5 जागा ह्या अपक्षांना मिळालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. याबद्दल आपण बोलणारच आहोत, आपलं हे विश्लेषण इथं थांबवणार आहोत. मात्र भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत हे आपल्याशी थेट जोडले गेलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. प्रभाकर सावंत सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण 7 लाईव्हच्या या विशेष कार्यक्रमामध्ये. आणि अगदी महायुतीला भरभरून यश मिळालेलं आहे, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती सुद्धा असेल. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय अनेक पंचायत समिती असतील, या सगळ्यावर सगळ्याच्या सगळ्या जागा या महायुती मिळालेल्या आहेत. या सगळ्यासाठी तुमचं आधी मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद. काय वाटतं, पहिली प्रतिक्रिया काय आहे विजयानंतरची? खूप आज आनंदाचा दिवस आहे. गेली अनेक वर्ष 1997 पासून सन्मान्य राणे साहेबांचे नेतृत्व या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांवर आहे. राणे साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये 2019 ला आल्यानंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचीच सत्ता जिल्हा परिषद किंवा अनेक पंचायत समितीवर होती. आता ही 9 वर्षानंतर निवडणूक संपन्न झाल्यानंतर महायुतीच्या माध्यमातून आपण या सगळ्या निवडणुका लढल्या. सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, चव्हाण साहेबांच्या, रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री असतील रितेशजी, निलेशजी राणे साहेब, दीपकजी केसरकर, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महायुतीची घोषणा केली आणि महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका लढल्या. आणि यात सांगायला आनंद वाटतोय की यापैकी 50 पैकी तब्बल 41 जागांवर महायुती विजयी झालेली आहे. त्यापैकी भारतीय जनता पार्टीचा वाटा 27 जागांचा आहे आणि 14 जागांचा वाटा हा शिवसेनेचा आहे. तर इतक्या चांगल्या प्रमाणात यश मिळालं, ते यशासाठी आम्ही आमच्या नेत्यांना तर धन्यवाद देतो. त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं सहकार्य लाभलं. सगळी आमची युतीतली सगळीच पदाधिकारी मंडळी यांचं सुद्धा अभिनंदन, यांचे सुद्धा आभार करत. आणि विशेष म्हणजे सगळे उमेदवार आमचे ताकदीचे होते. त्याचबरोबर ज्या जनतेने आम्हाला मतदान केलं ती संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सुजाण जनता, या सगळ्यांचं या प्रसंगी मी त्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि ज्या विश्वासाने त्यांनी महायुतीकडे इतक्या मोठ्या प्रमाणावर मॅन्डेट दिलेला आहे, त्याच विश्वासाला कधी तडा जाणार नाही. त्यांना अपेक्षेतला विकास आमच्या या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून, आमचे देवेंद्रजी असतील, आमचे मोदी साहेब असतील आणि राणे साहेब, चव्हाण साहेब, या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून जनतेला अपेक्षित विकास आम्ही नक्कीच साधू. कारण या निवडणुकीला फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सामोरे गेलो.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये महायुतीने या ठिकाणी जो आपला गड आहे तो राखलेला आहे. मात्र सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये काही अपक्षांनी मोठ्या प्रमाणात यश मिळवलेलं आहे आणि याच मतदारसंघामध्ये वेंगुर्ला तालुक्यामध्ये उबाटाच्या 2 जागा आहेत. जशा 3च जागांवर उबाटाला या ठिकाणी यश मिळालं आहे. नेमकं काय गणित चुकलं? कारण 100% आपण यशाची या ठिकाणी चोख नियोजन केलेलं होतं आणि अपक्षांचा जो बोलबाला आहे तो सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातच या ठिकाणी पाहायला मिळाला. काय सांगाल? खरं तर युतीची घोषणा झाल्यानंतर दोन्ही पक्षाकडून उमेदवारांना किंवा त्या पक्षाचे काही कार्यकर्ते इच्छुक होते त्यांना आम्ही स्पष्ट सूचना दिलेल्या होत्या. त्यांच्याशी सगळ्यांशी बोलणं झालं होतं की पक्षाने एकदा उमेदवारी दिल्यानंतर पण कोणी बंडखोरांनी हे अपक्ष म्हणून रिंगणात राहू नये. पण दुर्दैवाने काही ठिकाणी अशा पद्धतीने आमचे काही पदाधिकारी राहिले. दोन्ही पक्षामध्ये जसं ठरलं होतं तसं आपण लगेच त्यांना बंडखोरांना पक्षातून निलंबित केलं. दुर्दैवाने आपण खूप मेहनत घेतली, खूप सभा वगैरे आपण घेतल्या, पण थोडस ते बंडखोर किंवा अपक्ष मंडळी निवडून येण्याचं प्रमाण सावंतवाडीमध्ये जास्त दिसतं. पक्ष पातळीवर याचा नक्कीच विचार केला जाईल. त्यांचं निलंबन केलेलं आहे त्यामुळे त्यांचा पक्षाशी काही संबंध नाही. त्या प्रमाणात आपण यश मिळवलं. आता जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हे अध्यक्षपद जे आहे, कारण महायुतीचे शिंदे शिवसेना आणि आपण मेन घटक आहात. भाजपाला मोठं यश मिळालं. निर्विवाद 27 या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहेत ते तुमचे आहेत. काय असेल, कशा पद्धतीने हा फॉर्म्युला असेल अध्यक्षपदाचा? नाही, सन्मान्य राणेसाहेब हे महायुतीतल्या दोन्ही घटक पक्षांचे खरं तर नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही युती केली आहे आणि त्यामुळे युतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद अध्यक्ष विराजमान होईल असं युतीमध्ये आधीच ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते घडेल. खासदार नारायण राणे, त्याच्यानंतर पालकमंत्री नितेश राणे, निलेश राणे, दीपक केसरकर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपण या निवडणुकीला सामोरे गेलात. जनतेला आव्हान केलं आणि जनतेने आपल्याला भरभरून दिलेलं आहे. आत्ता येत्या काळामध्ये या जनतेला कशा पद्धतीने महायुतीकडनं याची परतफेड होईल आणि जनतेचे आभार आपण कशा पद्धतीने मानाल? आम्ही जसं म्हणालो की आत्ताच नव्हे तर माझ्या जिल्हाध्यक्ष पदाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही जनतेला वेळोवेळी आव्हान होत गेलो आणि परिस्थिती अशी जुळून आली की सन्मान्य राणेसाहेब भारतीय जनता पार्टीचे पहिले खासदार झाले. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये 3 विधानसभा आम्ही चांगल्या मताधिक्याने जिंकल्या. नितेशजी राणेसाहेब पालकमंत्री झाले, निलेशजी राणेसाहेब आणि दीपकभाई हे 2 आमदार आहेत. सगळी मंडळी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करतायत. या सगळ्याला खासदार साहेबांचा, राणेसाहेबांचा सपोर्ट आहे. आणि दुसरं म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब जे आहेत ते त्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे त्यांचाही एक पाठिंबा, त्यांचं एक मार्गदर्शन, सहकार्य हे सगळं आम्हाला लाभतंय. या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीचा जनाधार आम्हाला लोकांनी दिलाय त्या पद्धतीचा विकास आम्ही समोर जाऊ. आतापर्यंत नेत्यांच्या निवडणुका होत्या आणि स्थानिक स्वराज्य संस्था खरं तर कार्यकर्त्यांच्या निवडणुका. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका चांगल्या पद्धतीने होण्यासाठी त्या नेत्यांनी तितक्याच तन्मयतेने चांगलं काम केलं, चांगलं सहकार्य केलं. पुढच्या कालावधीमध्ये संघटनेची बांधणी चांगल्या पद्धतीने करू हे संघटनात्मक विषय झाला. पुढच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. 1 वर्षभराने, काही आता होतील, काही वर्षभराने होतील. तर या सगळ्या निवडणुकीसाठीची संघटनात्मक तयारी आपण करू हे संघटनात्मक झालं. पण लोकांसाठी म्हणाल तर ज्या विश्वासाने त्यांनी आम्हाला इतका मोठा जनाधार दिलाय त्या जनाधारासाठी त्यांना रस्ते, पाणी, जो काय विकासाचा जे काही विषय आहेत, जे काही थोडेसे प्रलंबित प्रश्न आहेत ते आमचे पालकमंत्री असतील, खासदार असतील आणि हे दोन्ही आमदार मंडळी, आमदार द्वयी ही सगळी मार्गी लावतील. त्याच्या पलीकडे जाऊन रोजगार आहे, शिक्षण आहे, अशा अनेक विषयांत, पर्यटन वृद्धी आहे, अशा अनेक विषयामध्ये जिल्ह्यामध्ये काम करण्याचं आमचा मनोदय आहे. आणि अशा सगळ्या प्रकरणातलं एकत्रितपणे पुढच्या 5 वर्षाची 4 वर्ष या सत्तेचे आहेत त्यामध्ये आम्ही काम करून लोकांना समाधानकारक, दिलासादायक वातावरण जिल्ह्यामध्ये हवं प्रत्येक बाबतीत ते निर्माण करण्याचा प्रयत्न करू. या संपूर्ण विश्लेषणामध्ये सहभागी झाला आणि आपल्या नेतृत्वाखाली लोकसभेपासून हा विजयाचा जो सिलसिला सुरू झाला, एक जिल्हाध्यक्ष, भाजपचे मेन पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून तो आत्तापर्यंत अगदी गावच्या निवडणुकांपर्यंत या ठिकाणी आपण यशस्वी झालेला आहात. त्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन. जोडी
सर, आणखीन एक प्रश्न असा होता, तो म्हणजे तुम्ही असं म्हटलं की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या निवडणुका लढलेल्या आहेत, पण आता सगळी सत्ता तुमच्या हातात आहे. अगदी खासदार आपले आहेत, पालकमंत्री आपले आहेत, त्यानंतर मग दोन जे आमदार आहेत ते सुद्धा जवळपास महायुतीचेच आहेत. त्यामुळे आणि आता जिल्हा परिषद सुद्धा या महायुतीच्याच ताब्यात आलेली आहे. विकासाच्या मुद्द्यावर पहिल्या अजेंड्यावर कुठला मुद्दा असेल आणि कुठल्या मुद्द्याला घेऊन आपण या सगळ्याचं सिंधुदुर्गच्या विकासाबाबतीतलं काम सुरू करणार आहात? आपण म्हटलं ते खरं आहे की पार्लमेंटचे पंचायत तक अशा पद्धतीची सगळी सत्तास्थानं भारतीय जनता पार्टीकडे आणि पर्यायी युतीकडे आहेत. त्यामुळे आता कोणताही विषय असेल तर त्याची सर्वस्वी जबाबदारी आमचीच आहे अशा पद्धतीने आमचं वागणं करत असायला पाहिजे. ते नैतिकतेला धरून असेल. आणि गेली आम्ही हे सरकार स्थापन झाल्यानंतर आपण बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टीने कधी कुठलं कारण सांगितलेलं नाही. सगळ्या प्रश्नांची उकल करणं, सगळ्या समस्यांना सामोरं जाणं आणि लोकांचे प्रश्न मार्गी लावणं हे सगळं भारतीय जनता पार्टी महायुतीची सगळी नेते मंडळी करीत आहेत. आणि या सगळ्यामध्ये गेल्या 2-4 वर्षामध्ये जो काय आपण इन्फ्रा म्हणतो त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मार्गी लागत चालल्या आहेत. अजूनही काही अपेक्षा आहेत लोकांच्या, त्या पूर्ण करू. पण मला वाटतं की हा पर्यटन जिल्हा आहे. पर्यटनाच्या अनुषंगाने अनेक विषयांना चालना देण्याची गरज आहे. तर ते सगळे विषय आपण हातात घेऊ ज्यायोगे रोजगाराचे अनेक प्रश्न सुद्धा मार्गी लागतील आणि रोजगाराच्या संधी इथे उपलब्ध होण्यासाठी आणि वेगळ्या पद्धतीचे करू. काही शैक्षणिक विषयातलं काम इथे अपेक्षित आहे लोकांना, तेही करू. आरोग्याच्या अनुषंगाने हॉस्पिटल असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील तर त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं लोकांचं जीवनमान किंवा आयुष्यमान सुधारण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतील त्या करण्याचा प्रयत्न करू. खरं तर प्लॅन खूप मोठा आहे. शेती असेल, दुग्धक्रांती असेल, अशा अनेक विषयावर काम करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इथले सगळे लोकप्रतिनिधी आतापर्यंत गेले 4 वर्षात नव्हते. ही सगळी मंडळी आम्हाला आता या सगळ्या नियोजनामध्ये मिळतील. कामाचं एक वाटणी होईल किंवा कामाच्या नियोजनामध्ये जास्त लोक हक्काने सहभागी होतील. अशा पद्धतीने पुढच्या काळाचं नियोजन असेल, त्याचं एक चांगलं विजन आमच्याकडे तयार आहे. ते आपण टप्प्याटप्प्याने आपल्यापर्यंत आणि लोकांपर्यंत पोहोचू. पुढे जात आहात त्या विजनसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या पद्धतीनं सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषदेवर महायुतीला यश मिळालेलं आहे त्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. सर, धन्यवाद. आपण आमच्याशी जोडला गेलात. अगदी या व्यस्त कालावधीमधून वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद. धन्यवाद. आपलेही आभार. सर, तर हे होते भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत. मोठं यश महायुतीला या निमित्तानं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मिळालेलं आहे. पण ज्यावेळी आम्ही त्यांना प्रश्न विचारला की यावर विकासाचा जो अजेंडा घेऊन त्यांनी ही निवडणूक लढवली होती, मात्र पहिली प्रायोरिटी कशाला असेल आणि कुठले मुद्दे विकासासाठी ते घेऊन जाणार आहेत, त्याबाबत त्यांनी बोलताना असं सांगितलं की आता सगळ्या गोष्टी, सगळी सत्तास्थानं आपल्याकडे असल्यामुळे विकासाची नैतिक जबाबदारी अर्थातच महायुतीकडे राहणार आहेत आणि त्यासाठी आम्ही प्रत्यक्ष काम करू असा सुद्धा विश्वास त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आपण विश्लेषण तर या सगळ्या घडामोडींचं केलेलं आहे, प्रत्येक निकालाचं आपण विश्लेषण केलेलं आहे. पण अगदी आता शेवटाला येताना आपण पुन्हा एकदा आकडेवारीचा आढावा घेऊयात आणि या विश्लेषणामध्ये इथे थांबूयात. पण त्यानंतर संपूर्ण जल्लोष आपल्याला पाहायचा आहे, प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला पाहायच्या आहेत. आता सावंतवाडीची तर अपडेट आपण जाणून घेतली. कणकवली जिल्हा परिषदमध्ये मिळालेलं यश आपण पाहूया, महायुती किंवा इतर पक्षांना सुद्धा. त्यामध्ये भाजपला जिल्हा परिषदेमध्ये 6 जागा मिळाल्या, शिंदेंना 1 जागा मिळालेली आहे आणि अपक्षांना 1 जागा मिळालेली आहेत. एकूण जिल्हा परिषदेच्या कणकवली जिल्हा परिषदसाठी 8 जागा होत्या, त्यातल्या 2 बिनविरोध सुद्धा झालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला पंचायत समितीमध्ये जवळपास कणकवली पंचायत समितीत बिनविरोध जागा झालेल्या होत्या, त्या 6 होत्या. 16 जागा एकूण होत्या. त्यामध्ये पंचायत समितीला बीजेपीला 14 जागा मिळाल्यात, शिंदेंना 2 जागा मिळाल्यात, अपक्षांना इथं संधी मिळालेली नाही आहे. अशा पद्धतीनं ही कणकवलीची आकडेवारी आपण पाहतोय. दुसऱ्या बाजूला कुडाळ जिल्हा परिषद मतदारसंघात 9 जागा होत्या, त्यापैकी एकही जागा बिनविरोध झालेली नव्हती. मात्र जिल्हा परिषदेत भाजपला मिळालेल्या 9 पैकी
ह्या 2 जागा आहेत. शिंदेंना म्हणजे शिवसेनेला 5 जागा आहेत, ठाकरेंना 1 आहे आणि अपक्षांना 1 आहे. त्यानंतर पंचायत समितीमध्ये भाजपला 7 जागा मिळाल्या आहेत, शिवसेनेला 6 जागा मिळालेल्या आहेत, ठाकरेंना 5 जागा मिळालेल्या आहेत. अपक्षांना इथं खातं खोलता आलेलं नाहीये. दुसऱ्या बाजूला आपण वेंगुर्ला जिल्हा परिषदेचा आढावा घेऊयात. वेंगुर्ला जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदेसाठी 5 जागा होत्या, त्यातल्या एकही जागा बिनविरोध झालेली नाहीये. मात्र झडपीसाठी भाजपला 1 जागा मिळाली आहे, शिवसेनेला 1 जागा मिळाली आहे, ठाकरेंना 2 जागा मिळाल्यात आणि अपक्षांना 1 जागा मिळालेली आहे. दुसऱ्या बाजूला पंचायत समितीसाठी 10 जागा होत्या, त्यापैकी भाजपला पंचायत समितीसाठी 5 जागा मिळाल्यात, शिवसेनेला 3 जागा मिळाल्यात, ठाकरेंना एकही जागा मिळालेली नाही आहेत. मात्र अपक्षांना 2 आहेत, त्यापैकी महायुती पुरस्कृत 1 जागा आहेत आणि पंचायत समितीची 1 जागा ही बिनविरोध झालेली होती. दुसऱ्या बाजूला देवगड जिल्हा परिषदेचा आपण आढावा घेऊयात. यामध्ये बिनविरोध झालेल्या जागा होत्या. देवगडच्या जिल्हा परिषदेसाठी त्या 5 होत्या, त्यापैकी भाजपला जिल्हा परिषदेसाठी 7 मिळाल्या. दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला तर 7च्या 7 जागा या देवगडमध्ये भाजपला मिळालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला 14 जागा या देवगड पंचायत समितीसाठी होत्या, त्यापैकी भाजपला 11 जागा मिळाल्या. 14 पैकी 11 जागा ह्या भाजपला मिळालेल्या आहेत, त्यापैकी 6 जागा या बिनविरोध झालेल्या होत्या. ते सगळे जे उमेदवार होते ते जवळपास भाजपचेच होते, त्यामुळे एक मोठं यश भाजपला हे देवगडमध्ये मिळालेलं आहे. शिंदेंना तिथं 2 जागा मिळाल्यात आणि ठाकरे गटाला 1 मिळाले. म्हणजे जवळपास मोठं यश देवगडमध्ये भाजपला आणि महायुतीला इथं मिळालेलं आहे. दुसऱ्या बाजूला मालवण पंचायत समितीचा जर जिल्हा परिषदेचा जर आपण विचार केला तर 6 जागा एकूण होत्या, त्यापैकी एकही जागा बिनविरोध झालेली नव्हती. मात्र जिल्हा परिषदेला भाजपला 1 जागा मिळाली आहे, ठाकरे सेनेला एकही जागा घेता आलेली नाही आहे, शिंदेंच्या शिवसेनेला 4 जागा मिळाल्या तर अपक्षांना 1 इथं जागा मिळालेली आहे. दुसऱ्या बाजूला वैभववाडी जिल्हा परिषदेचा आपण विचार करूया तर पैकीच्या पैकी जागा या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सगळ्या जागा ह्या ज्या आहेत त्या त्या भाजपला मिळालेल्या आहेत, महायुतीला मिळालेल्या आहेत. त्यापैकी 3 जागा होत्या जिल्हा परिषदेसाठी, त्या 3च्या 3 जागा भाजपला मिळाल्या. त्याचबरोबर पंचायत समितीसाठी 6 जागा होत्या, त्या 6च्या 6 जागा ह्या भाजपला मिळालेल्या आहेत. दोडामार्गाचा जर आपण विचार केला तर 3 जागा होत्या दोडामार्गमध्ये, त्यापैकी 3 जागांपैकी 2 जागा ज्या आहेत त्या भाजपला मिळालेल्या आहेत, 1 जागा आहे ती जिल्हा परिषदेसाठी शिवसेनेला मिळालेली आहे. त्याबरोबर पंचायत समितीसाठी 6 जागा होत्या, त्यापैकी पंचायत समितीला 3 जागा मिळाल्या आहेत भाजपला, शिंदेंना 3 जागा मिळालेल्या आहेत. अशा पद्धतीनं महायुतीचीच इथं निर्विवाद सत्ता आलेली आपल्याला पाहायला मिळते. हा सगळा आढावा आपण आतापर्यंतचा घेतलाय, त्यामुळे प्रश्न एवढाच उरतोय की जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नेमका कोण असेल, हा चेहरा नवा आहे की जुना आहे हे येत्या कालावधीत स्पष्ट होणारच आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांना सुद्धा मी हा प्रश्न विचारला होता, मात्र त्यांच्याकडून सुद्धा अगदी ज्या पद्धतीनं राजकीय नेते मंडळी आपल्याला उत्तर देतात तसंच काहीसं उत्तर आपल्याला या निमित्तानं मिळालं, त्यामुळे याच्या उत्सुकता कायम राहणारच आहे. मात्र प्रत्येक पंचायत समितीवर हे जवळपास महायुतीची सत्ता येणार हे निश्चित झालेलं आहे. जुली, तू म्हटलंच तसं प्रत्येक वेळी आपण प्रश्न विचारतो, पण शेवटी कोकणच्या राजकारणात, सिंधुदुर्गच्या विशेषतः राजकारणात राणे घेतील तो निर्णय अंतिम आहे. त्यामुळे नारायण राणे साहेब जो निर्णय घेणार आहेत तोच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनेल. मात्र 8 तालुका पंचायत समितीच्या सभापतींचा सुद्धा प्रश्न आहे. तर आपण बघितलं तर 2 तालुक्यामध्ये महायुतीला समसमान जागा मिळाल्या. दोडामार्गमध्ये 3 जागा ज्या आहेत त्या भाजपच्या आहेत, शिंदे शिवसेनेच्या आहेत. मालवणमध्ये भाजपच्या 6 जागा आहेत, शिंदे शिवसेनेच्या 6 जागा आहेत. त्याच्यामुळे इथे सुद्धा दोस्तीत आपल्याला कुस्ती पाहायला मिळेल सभापती पदाच्या निवडणुकीमध्ये. बाकी तर सगळ्या तालुक्यांमध्ये भाजपच सरस ठरलेला आहे. त्यामुळे हा सगळा फॅक्टर या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळेल. आत्ता तरी मोठा पक्ष भाजप सिंधुदुर्ग जिल्ह्याचा झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नितेश राणेंनी सुरुवातीपासून जो व्हाईट वॉश दिलेला होता, तर आपण बघितलं तर पंचायत समिती सुद्धा त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त 4च जागा आहेत त्या शिंदे शिवसेनेकडे गेलेल्या आहेत. बाकी सगळ्या जागांवर त्यांनी भाजपचं कमळच फुलवलं आहे. जसं वैभववाडी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती सगळ्या पद्धतीने भाजप आहेत. देवगडमध्ये तीच परिस्थिती आहेत. फक्त 2 पंचायत समितीच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी शिंदे शिवसेनेकडे गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे जे वर्चस्व आहे आणि त्याच्यामध्ये दोस्ती कुस्ती जी असेल ती कशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतं. आणि शेवटी कोकण किंवा सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे साहेब जो निर्णय घेणार, कारण जोपर्यंत नारायण राणे साहेब आहेत
तोपर्यंत राणेसाहेबच या ठिकाणी निर्णय घेतील आणि तो अंतिम असेल अशा प्रकारचं चित्र आहे आणि ते पाहणं फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. लोकप्रतिनिधींचा जो विषय होता किंवा इथल्या सर्वसामान्य जनतेला मतदारांना आपल्या हक्काचे लोकप्रतिनिधी गेल्या 9 वर्ष म्हणजे 2017 आता 2026 9 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आपला लोकप्रतिनिधी सभागृहामध्ये गेल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे एक जी थांबलेली नाळ होती ग्रामपंचायतपासून ती अगदी जिल्हा परिषदमध्ये ही कुठेतरी घोडदौड करताना दिसेल. आणि पुढचं चित्र जे आता असेल ते सभापती निवडणुकींचं असेल, जिल्हा परिषद सभापती निवडणुकींचं असेल, जिल्हा परिषद अध्यक्ष निवडणुकींचं असेल. आणि जसं तू म्हणत होतीस की अध्यक्षपदाचं जे संपूर्ण त्यांच्यामध्ये ठरलेलं जे काही एक फॉर्म्युला असेल आणि त्याच्यानंतर अध्यक्ष कोण असेल याचं उत्तर आपल्याला अंतिम क्षणापर्यंत मला वाटतं या महायुतीचे नेते जे आहेत ते कोणी देणार नाहीत. त्याचं फायनल उत्तर हे खासदार आणि या कोकणचे जे सगळ्यात मोठे नेते आहेत नारायण राणे यांच्याकडून आपल्याला मिळू शकेल. नक्कीच, पण ही उत्सुकता कायम राहणार आहे. त्यामुळे सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषदेचा चेहरा कोण असेल, अध्यक्षपदी कोण विराजमान होत आहे याच्या उत्सुकता असल्यामुळे या नावाचा शोध आपण सगळेच जण घेत राहणार आहोत. जोपर्यंत ते घोषित होत नाही त्याबाबत अनेक चर्चा होत राहतील, तर्कवितर्क होत राहतील. अर्थात जसं सरांनी सांगितलं त्याचं उत्तर खासदार नारायण राणेच देणार आहेत. त्यामुळे त्यांच्या सगळ्या भूमिकेकडे सुद्धा लक्ष राहणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सावंतवाडीसारख्या पंचायत समितीवर असेल किंवा अन्य ठिकाणी असेल तर अपक्ष नेमकी काय भूमिका घेतात हे सुद्धा महत्त्वाचं राहणार आहे. त्यामुळे या सगळ्याबाबतच आपल्याला विचार करायला हवा, नेमकं काय घडतं याकडे आपलं तर लक्ष राहणारच आहे. पण याबरोबरच आता सगळ्या निवडणुकींचा रणधुमाळी थांबलेली आहे, सत्ता संघर्ष थांबलेला आहे. आता हेच पाहावं लागेल जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत ते आपले मुद्दे कशा पद्धतीनं मांडतात, सिंधुदुर्गचा विकास कसा करतात, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत. मग आरोग्य असेल, शिक्षण असतील, रस्ते, वीज, पाणी हे सगळे प्रश्न आ वासून आपल्यासमोर उभे आहेत. अगदी रोजगार सुद्धा कळीचा मुद्दा या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बनलेला आहे. त्यामुळे या सगळ्यावर हे लोकप्रतिनिधी कसं काम करतात, आपल्या समस्या त्या सभागृहात कशा पद्धतीनं मांडतात, आपल्याला निधी कसा मिळवून देतात आणि विकास आपल्या सिंधुदुर्गचा कसा साधला जातो याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष लागेल. आणि तेच पाहायचं आहे जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत ते कशा सक्षम पद्धतीनं आपला आवाज हा तटस्थपणे तिथं मांडतात आणि एक भूमिका आपल्या सगळ्यांसाठीच घेतात हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या घडामोडी आपण पाहत राहणार आहोत. मात्र आता विश्लेषणामध्ये इथं थांबतोय, पण हे सगळे जे काही उत्सव आहे, जल्लोष आहे ते अपडेट आपण घेतच राहणार आहोत. सावंतवाडी तालुक्यातला जिल्हा परिषद आणि पंचायत समितींचा निकाल जवळपास समोर आलेला आहे. सर्वच ठिकाणी बघितलं तर अपक्षांचा जास्त करून बोलबाला पाहायला मिळतो. शिवसेना असेल किंवा भाजप असेल यांनी विजय संपादित केलाय. मात्र तेवढाच धक्का सुद्धा या दोन्ही पक्षांना या मतदारसंघामध्ये बसला आणि हा अपक्षांकडनं बसलाय हे या ठिकाणी विशेष आहे. बांद्यामध्ये भाजपचा 35 वर्षांचा गड खालसा झालेला आहे. आपण मतदारसंघ निहाय जर आकडेवारी बघितली तर माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघात शिवानी नाईक अपक्ष उमेदवार आहेत ज्यांनी 4327 मतांचा विजय प्राप्त केला आणि भाजपच्या सुप्रिया मडगावकर ज्यांचा पराभव तिथे झाला आहे 3480 मतं त्यांनी घेतली. पंचायत समिती कलम 20चा विचार करता प्रथमेश सावंत अपक्ष 2615 हे विजयी झालेत. शिवसेनेचे रमाकांत राऊळ 1419 त्यांनी मतं घेतली. माडखोलमधनं अवनी राऊळ अपक्ष यांनी 1920 मतं घेत ते विजयी झालेत. तर भाजपच्या अनिता राऊळ 1216 मतं त्यांनी तिथे घेतलेली आहे. या ठिकाणी कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर विचार केला तर मायकल डिसोजा जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी 4214 मतं घेत विजय संपादन केलाय. भाजपच्या महेश सारंग यांचा तिथे पराभव झालाय, त्यांनी 3878 मतं घेतली. जवळपास 336 लीड या ठिकाणी अपक्ष उमेदवाराने घेतलाय. कोलगाव पंचायत समितीचा विचार केला तर शिवसेनेच्या प्रणाली टिळवे 1913 मतं घेत त्या ठिकाणी विजयी झाल्यात. तर संध्या हळदणकर भाजप 1802 मतं त्यांनी घेत त्या ठिकाणी त्यांचा पराभव झालेला पाहायला मिळतोय. खारुडे पंचायत समितीतनं प्राजक्ता केळुसकर भाजपच्या 1560 मतं घेत विजयी झालेले आहेत. अपक्ष उमेदवार त्यांच्या समोर होते. तवडे जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपच्या संदीप गावडेंनी चक्रव्यूह भेदत 4381 मतं घेत विजय प्राप्त केलेला आहे. तिथे उबाटा शिवसेनेचे रुपेश राऊळ यांना 3855 मतं पडलीत आणि त्यांचा पराभव तिथे झालाय. तवडे पंचायत समिती मतदारसंघ जिथनं सभापती ठरणार आहे तिथे महायुतीच्या म्हणजे शिवसेनेच्या सुस्मिता जाधव विजयी झाल्या 2600
11 मतं त्यांनी प्राप्त करत विजय संपादन केला आहे. मळगावमध्ये भाजपचे गौरव मुळीक हे 2846 मतं घेत विजयी झालेत, तर शिवसेनेच्या उबाटाच्या पांडुरंग राऊळ यांना 2014 मतं तिथे पडलीत. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघात सर्वाधिक लीड घेत जवळपास 3500चं लीड घेत विक्रांत सावंत यांनी विक्रमी विजय या ठिकाणी मिळवला आहे. विक्रांत सावंत यांनी भाजपच्या माध्यमातून 5141 मतं प्राप्त केली. दिनेश सावंत उबाटा शिवसेनेचे तिथे 1665 मतं पडलीत आणि ते पराभव त्यांना तिथे सामोरं जावं लागलेलं आहे. भाजप पंचायत समितीमध्ये माझगाव पंचायत समितीमध्ये भाजपला पराभव स्वीकारावा लागला. रुपेश बिरचे 1052 मतं पडली, तर अपक्ष जितेंद्र गावकर यांची रिक्षा तिथे सुसाट निघाली. 2023 मतं तिने घेत मोठा विजय तिथे संपादित केलाय. चाराडेतनं उत्कर्ष गावकर शिवसेनेच्या यांनी 1591 मतं घेत विजय संपादन केलाय. 2 अपक्ष त्यांच्या समोर होते, दोघांचाही पराभव झालाय. बहुचर्चित थंड असलेल्या आंबोलीत राजकारण गरम झालं होतं मैत्रीपूर्ण लढतीमुळे. तिथे आंबोलीत भाजपनं मोठा विजय मिळवलाय. भाजपच्या शोभा गावडे 4396 मतं घेत विजयी झाल्यात. सुप्रिया गावडे शिवसेनेच्या 4097 मतं घेत तिथे पराभूत झालेल्या आहेत. आंबोली पंचायत समितीत मायकल कोजमा डिसोजा शिवसेनेचे 2067 मतं घेत विजयी झालेत, तर भाजपच्या शशिकांत गावडे यांना 1650 मतं पडलीत आणि ते पराभूत झालेत. विलवडेमध्ये भाजपच्या प्रशांत सुखी यांनी 2143 मतं घेत विजय प्राप्त केलाय. दीनानाथ कशाळकर शिवसेनेच्या यांना 1593 मतं पडलीत. इन्सुलीमध्ये शिवसेनेला मोठा धक्का मिळाला. अपक्ष नितीन राऊळ यांनी 3864 मतं तब्बल घेतली आणि विजय संपादित केलाय. झेवियर फर्नांडिस जे शिवसेनेचे होते त्यांना 2760 मतं तिथे पडली, तर अपक्ष स्वागत नाटेकर यांनी 529 मतं घेतली. पंचायत समिती इन्सुलीमध्ये शिवसेनेच्या रामचंद्र चारटकर यांना 805 मतं, भाजपच्या विठ्ठल पालव यांना 971 मतं, योगेश किणी अपक्षांना 402, तर अपक्ष सदाशिव राणे 1854 मतं घेत तिथनं विजयी झालेत. शेरलेतनं बिनविरोध भाजपचे महेश दुरी ठरलेले पाहायला मिळतात. मळेवाडची पुन्हा एकदा रिकाउंटिंग इथे सुरू आहे, मात्र प्रियांका नारोजी शिवसेना यांना 3846, भाजपच्या अपर्णा सातोसकर 4569 विजयी झालेले आहेत, तर सानिका शेवडे अपक्ष 245. मळेवाड पंचायत समिती धनश्री मराठे भाजप 2645 विजयी ठरले आहेत. मनीषा गोवेकर उबाटा 885, तेजल मुळीक शिवसेना 879 मतं तिथे प्राप्त झाली, विजयी धनश्री मराठी ठरलेले आहेत. नावेलीतनं रमेश निर्गुण अपक्ष 95, अष्टविनायक धावस्कर भाजप 1581, शरद धावस्कर शिवसेना 1855 विजयी ठरलेले आहेत. पुन्हा एकदा या तिघांसाठी रिकाउंटिंग इथे सुरू आहे. आरोंदा जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार करता शिवसेनेचे सुधन कौठणकर यांनी गट राखलाय. 3386 मतं घेत ते विजयी झाले. शर्वाणी गावकर अपक्ष यांना 2345 मतं या ठिकाणी पडली. सिद्धेश नाईक यांनी 2096 अपक्ष मतं त्यांनी मिळवलेली आहेत. पंचायत समिती सातारा शेखर मांजरेकर शिवसेना 1247, तर उदय पारिपत्य उभाटा शिवसेना 1681. उभाटाने मोठा विजय हा तालुक्यात या ठिकाणी मिळवलेला पाहायला मिळतो. एकमेव विजय हा उभाटा आणि शिवसेनेचा जिल्हा परिषदेला एकमेव पाहायला मिळतोय. आरोंदा पंचायत समितीत स्नेहल नेमळेकर यांनी 1237, सुवर्णा तिरोडकर उभाटा 1403, तर नेहा कमळी भाजप यांनी 1487 मतं घेत विजय संपादित केलेला आहे. बांदा जिल्हा परिषद मतदारसंघात बघितलं तर प्रमोद कामत हे बिनविरोध निवडून आलेले आहेत भाजपचे, तर बांदा पंचायत समितीत रुपाली शिरसाट भाजप यांनी 1498 मतं घेतली, तर ऋतिका नाईक अपक्ष 1880 मतांचं विजयी झाल्या. तांबोळीमध्ये प्रियांका देसाई ज्या आहेत त्या शिवसेनेच्या विजयी झाल्यात, 1609 मतं घेत ते विजयी झाल्या. जान्हवी सावंत यांनी 811 मतं घेत अपक्ष ठरलेला आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर तालुक्यामध्ये अपक्षांचा बोलबाला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. भाजपच्या बंडखोर अपक्षांनी भाजप आणि शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांचा पराभव काही ठिकाणी केलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे निश्चितपणे अपक्षांच्या मागे असणारी शक्ती कोण हा देखील एक या निमित्तानं असणारा संशोधनाचा विषय असल्याचं पाहायला मिळतं. कारण कोलगावच्या मायकल डिसोजांनी आपल्या विजयाचा श्रेय आपल्या वडिलांना आणि भाजपच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांना दिलेला आहे. भाजपचे अधिकृत उमेदवार महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून तिथे महेश सारंग होते आणि त्यांचा तिथे पराभव झालेला आहे. अशीच काहीशी परिस्थिती इतर मतदारसंघात पाहायला मिळते. शिवसेनेनं लढलेल्या 4 जिल्हा परिषदांपैकी केवळ एका जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांना यश प्राप्त करता आलंय. संजू परब यांचा होमग्राऊंड तिथे होतं. मढुरा गाव आणि आरोंदा जिल्हा परिषद मतदारसंघ हा जॉईंट होता आणि तिथे शिवसेनेनं आपला गड राखलाय. इतर ठिकाणी त्यांचं पानिपत जरी झालं असलं, दीपक केसरकर यांना मोठा धक्का जरी मिळाला असला तरी एक जिल्हा परिषद त्यांनी राखली. त्याचबरोबर सभापती पद
ज्या कवडे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या पंचायत समिती मतदारसंघातनं होतं, तिकडनं शिवसेनेनं आपला गड राखत सभापतीपद शिवसेनेनं आपल्याकडे राखण्यात यश मिळवलेलं पाहायला मिळतं. एकंदरीत सगळंच बघता अपक्षांचा मोठा दबदबा हा सावंतवाडी तालुक्यात पाहायला मिळतोय. आता हे अपक्ष काही भाजपचे आहेत, काही ठिकाणी शिवसेनेचे अपक्ष राहिले होते, जे बंडखोर होते. त्यातले बहुतांश बघता भाजप पक्षात गेलेले किंवा भाजपमध्ये गेलेले बंडखोर अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांची हकालपट्टी सुद्धा पक्षातनं काही जणांची मागच्या वेळी करण्यात आली होती निवडणुकीच्या दरम्यान. त्यामुळे आता हे उमेदवार कोणत्या पक्षाची साथ घेतात, भाजप बरोबर जातात की भाजपच्या बाहेर राहणं पसंत करतात, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र सावंतवाडीत म्हणायला गेलं तर शिवसेना आणि भाजप या महायुतीला मोठा धक्का बसलेला पाहायला मिळतो. ज्या बांध्यामध्ये 35 वर्ष भाजपनं आपला गड राखला होता, त्या बांध्यामध्ये भाजपला पंचायत समितीत धूळ चारलेली आहे अपक्ष उमेदवारानं. एकंदरीतच बघता अपक्षांचा मोठा विजय, अपक्षांचा मोठा दबदबा या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे हा अपक्षांच्या मागे कोण, ती अदृश्य शक्ती कोणाची, हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळतोय. याच प्रश्नाची चर्चा संपूर्ण राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. माझ्या महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी स्वतःहून जे काम केलं हा विजय त्यांचा आहे. माझ्या माते मतदारसंघातील प्रत्येक जनतेने, प्रत्येक मतदारांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला हा विजय त्यांचा आहे. हा विजय गुरुजींचा आहे, ज्यांनी मला आशीर्वाद दिले. त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच मनापासून आभार मानतो आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद, त्याच्यामुळे हा शक्य झाला. नक्कीच आपल्यासोबत पंचायत समिती माटणे मतदारसंघातल्या पार्वती गवस आहेत. मॅडम या ठिकाणी विजय झाला. मॅडम काय आज दीपक गवस ना, तुम्ही सगळे जिंकला. सामान्य कार्यकर्ते तुम्ही निवडून आणले ते का? बरोबर भाई. मोठ्या प्रमाणात जल्लोष करताना दिसत आहेत. गुलाल या ठिकाणी उधळला जात आहे. महायुतीकडून या ठिकाणी दोडामागात गुलाल उधळण्याचा पहिला त्यांनी विश्वास दाखवला होता. त्याप्रमाणे या ठिकाणी गुलाल जो आहे तो महायुतीने या ठिकाणी उधळलेला आहे. लव परब, कोकण 7 लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग. कशा कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आशीर्वाद माना. नमस्कार. हा विजय दीपक गवसचा नसून सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे. हा विजय मी सर्व माझ्या मतदारांना समर्पित करतो. माझ्या भारतीय जनता पक्षाच्या, महायुतीच्या, शिंदे गटाच्या सर्व नेत्यांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला तिकीट दिलं, हा विजय सर्व नेत्यांचा आहे. आणि माझ्या दोडामार्गतील प्रत्येक घटकाने, प्रत्येक मतदाराने माझ्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. महायुतीच्या सर्वच पदाधिकारी, आपल्या शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष म्हणा, देसाई साहेब, बाळा नाईक, प्रवीण गवस, शैलेश दळवी आणि सगळेच प्रमुख नेते, भारतीय जनता पक्षाचे चेतनजीत चव्हाण, पराशर सावंत, देवा शेटकर, आनंद, प्रमुख एक नाव घेईल म्हणजे आनंद तळणकर, जे स्वतः इच्छुक उमेदवार म्हणून होते, पण त्यांनी माझ्यासाठी जी मेहनत मी स्वतः एकट्याने घेतली नाही तेवढी त्याने घेतलेली आहे. म्हणजे सुनील गवस किंवा सगळेच प्रमुख पदाधिकारी यांनी जी मेहनत घेतली, त्याच्यामुळे हा विजय 100% ज्या दिवशी तिकीट डिक्लेअर झालं त्याच दिवशी विजय हा आपला अधोरेखित झालेला होता आणि आज तो पूर्णपणे डिक्लेअर झालेला आहे. महायुतीच्या प्रत्येक पदाधिकारी आणि मतदारांना मी हा विजय बहाल करतो. एकूण या ठिकाणी लढत झालेली होती, त्याच्यात शिवसेनेचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. तर महायुती म्हणून त्या घटक पक्षाकडे तुम्ही कसं पाहताय? 100% जेवढी ताकद भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना लावली तेवढीच ताकद महायुती म्हणून शिंदे गटाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना आपली लावलेली आहे. त्यामुळे हा विजय आपला निश्चित झाला. शुभेच्छा. या ठिकाणी पराशर सावंत होतं. दिवस आहे, बोला. ज्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलं त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये जागा नाही. आणि ज्यांनी आमच्या आदरणीय राणे साहेबांचा, रवींद्रजी चव्हाण साहेबांचा शब्द मोडला त्यांना भारतीय जनता पक्षाचे दरवाजे कायमस्वरूपी बंद आहेत. अशावरती समजा कारवाई मागे घेतली तर तुमचं काय पाऊल असेल? मी आदरणीय नितेशजी राणे साहेबांनी त्या दिवशी सांगितलं. आदरणीय आपले नारायणजी राणे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब यांना सगळ्यांनाच आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून विनंती करणार आहे. साहेब, जे पक्षाला जेव्हा गरज असते तेव्हाही गद्दारी करतात, अशांसाठी कायमस्वरूपी दरवाजे बंद करा आणि 100% मला खात्री आहे आमचे नेते ऐकतील. ओके. तरुण उमेदवारावर मतदारांनी विश्वास ठेवलाय, काय सांगा? नक्कीच तरुण, मी एक नवीन नौका उमेदवार होतो, पण मतदारांनी, माझ्या तरुण मित्रांनी सगळ्यांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला,
मला जेव्हा तिकीट डिक्लेअर झालं त्या दिवशी मला जेवढे फोन आले, जेवढे मला मेसेज आले, सगळ्यांचेच म्हणजे तरुणांचा एक त्यांचा कल होता की हे पान पलटायचं आहे, त्यांना नवीन उदय पाहिजे होता. त्यांच्यातलाच एक तरुण सर्वसामान्य, त्यांच्यातलाच एक साधा कार्यकर्ता दीपक गौर त्यांना पाहिजे होता. त्यांनीच हे पान पलटले आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद. मॅडम काय सांगाल? आज खेचून आणला हे सर्व मी कार्यकर्त्यांना श्रेय देतो की कार्यकर्त्यांनी हा भार आपल्या खांद्यावरती घेतला व आमचा भार कमी केला व आमच्या दीपक भाईला निवडून दिलं. आता ह्याच्या पुढचं जे काय असेल आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना त्यांनी निवडून दिलं त्याबद्दल मतदारांचे मी आभार व्यक्त करतो. ह्या अगोदर मी सांगितलं होतं की इमोशनल कार्ड कळत चालणार नाही, कारण लोक सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत. आमच्यावरती आरोपही केले गेले की धनशक्ती, ह्या माटण्यामध्ये धनशक्ती कोणी वापरली ही सांगायची गरज नाही. गेल्या 20 ते 25 वर्ष कोण धनशक्तीचा वापर करत होता हेही सर्वांना माहीत आहे. आणि आज आम्ही खऱ्या अर्थाने बघितलं की इमोशनल कार्ड कुठे आहे. ते इमोशनल कार्ड चालत नाही, ते खरंच चालत नाही, हे जनताने आज दाखवून दिलेलं आहे. मतदारसंघात तुमचा वनवास होता, हा वनवास या ठिकाणी रामाच्या रूपात संपेल काय? कारण रामाचं राज्य या ठिकाणी आलेलं आहे. 100% राम राज्य हा सुरू झालेला आहे. आणि हिंदुत्ववादी व्यक्ती आज माटणे मतदारसंघामध्ये नेतृत्व करत आहे आणि लोकांनी त्याला निवडून दिलेला आहे. आपल्यासोबत चेतनजी आहेत. चेतनजी यांनी वक्तव्य केलं होतं की मी एवढ्यात काही बोलणार नाही, 9 तारीखला मी बोलून दाखवणार, असं त्यांनी बोलत होतं. चेतनजी काय सांगाल? आम्ही ज्या हा विजय घेतलेला आहे, मी अगोदर पण सांगितला, कार्यकर्त्याचा विजय आहे. मी 9 तारीखला बोलणार होतो, आता मी बोलतोय. आज 9 तारीख आहे आणि हा विजय आमचा बोलत आहे. ज्यांच्याने आम्हाला पोरपाण्याचं राजकारण म्हटलं होतं, जे आम्ही सर्व मिळून जे राजकारण करतो, पोरपाण्याचं राजकारण, यांचं काय टिकणार राजकारण, हे टीका केली होती, त्याचं उत्तर आज आहे. जे नेते म्हणून दोडामार्ग तालुक्यात विरोध होते त्यांच्या मागे हे असे कार्यकर्ते खंबीर होते म्हणून त्यांचा विजय होता. पण आज हे सर्व सिद्ध झालेलं आहे की कार्यकर्त्यामुळेच विजय निश्चित आहे. एकूण या ठिकाणी रामराज्य आलं आहे असं म्हटलेलं आहे देवेंद्र शेटकर यांनी. रामराज्याची संकल्पना करताना जो या ठिकाणी विकास आहे तो विकास कशा प्रकारे पाहावयास मिळेल? जसं राम राज्य चाललं होतं, रामाप्रमाणे राज्य चाललं होतं, तसंच दोडामार्ग तालुक्यामध्ये रामराज्य येणार आहे आणि सर्वांना योग्य तो न्याय मिळणार आहे. जी काही कमतरता राहिली होती विकासाची ती युवकांच्या, आम्ही सर्व युवक तरुण पिढी आता नवीन राजकारणामध्ये पडलेलं आहे, युवकांच्या हिताचं आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचं राजकारण होणार आहे. कुठचंही पक्षपात, कुठचंही माझा तुझं न होता आपल्या जनतेचा आणि आपल्या दोडामार्ग तालुक्याचा विकास कसा होईल ह्याच्याकडे आम्ही लक्ष देऊनच विकास करणार आहोत. त्याचप्रमाणे विशाल परब यांचं सुद्धा या ठिकाणी मोठं योगदान राहिलेलं होतं. 2 वेळा त्यांनी प्रचारानिमित्त त्यांचं या ठिकाणी येणं झालेलं होतं. संपूर्ण दोडामार्ग तालुक्यावरती त्यांची नजर होती. आज ती सार्थ ठरवताना या ठिकाणी तरुणाईंनी भरभरून महायुतीला या ठिकाणी मतदान केलेलं आहे, विजय झालेला आहे. काय बोला? बरोबर आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की युवकांचे आयडॉल सन्मान्य विशालजी परब साहेब या ठिकाणी बऱ्याच वेळा या ठिकाणी प्रचारात होते, त्या बारीक लक्ष ठेवून होते दोडामार्ग तालुक्यावर आणि आज त्याचं यश या ठिकाणी मिळालं आहे. सर्वच्या सर्व जागा महायुतीने आम्ही जिंकलेल्या आहेत. शिवसेना भाजप युतीने या ठिकाणी संपूर्ण यश संपादन केलेलं आहे. हे यश जसं आमच्या विशाल परब साहेबांचं आहे तसं सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं आहे, उमेदवारांचं आहे, महिला आघाडीचं आहे. त्याचप्रमाणे शिवसेना आणि भाजप युतीचं जे मनोमिलन झालं त्याचंच खरं म्हणजे हे यश आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. विशाल परब दोडामार्गात आल्यानंतर एक वादळ निर्माण होतं आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता निर्माण होते, त्याचं हे फळ म्हणावं लागेल काय? 100% विशाल परब साहेब एक सर्वांच्या पाठीमागे कायम उभे असतात. आमच्या तरुणाईंचं जे आयडॉल आहेत त्या तरुणांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन आणि योग्य साथ त्यांची मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही 100च्या 100% या ठिकाणी निवडून येऊ शकलो आणि आमचं यश हे संपूर्ण भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना समर्पित आहे. युवा मोर्चाचे प्रमुख पराशर सावंत आहेत. पराशरजी काय सांगाल ह्या गुदाळाचा? भारतीय जनता पार्टीचा आज एक नवीन अध्याय सुरू झालेला आहे. जे इतकी वर्ष चाललेलं राजकारण, जे परंपरागत राजकारणाला मोडीत काढून आज युवकांनी दाखवून दिलं आहे की दोडामार्ग तालुक्याचं राजकारण युवा करू शकतात आणि युवा नेतृत्व चालवू शकतात. आज हे दोडामार्ग तालुक्याच्या लोकांनी पण दाखवून दिलेलं आहे. लोकांना बदल हवा होता, लोक कंटाळलेले. लोकांनी या मतपेटीतून या लोकांना उत्तरं दिलीत की 25-25 वर्ष नुसते फक्त लोकांना भावनिक करून आणि आशेवर ठेवून कुठलंही विकास काम न करता राजकारण केलेल्या लोकांना घरी बसवण्यात आलेलं आहे. आणि हे 100% यापुढे युवक हे आम्ही आमच्यासारख्या युवकांना संधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भेटत आहे आणि भविष्यात खरोखर
जर कुठला पक्ष असेल संधी देणार तो भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष आहे की नव्या उमेदवारांना संधी देतो आणि नवीन उमेदवार नवा उमेदवार लढतो आणि जिंकून येतो. हे आम्ही आज सिद्ध केलेलं आहे आणि अशाच प्रकारे पुढच्या याच्यात सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही चालू. सर्व मतदारांचे आभार, सगळ्यांचे आभार. धन्यवाद. जेव्हा आपण उभे राहतो तिकीट एक असतं पण त्याच्या मागे जे शेकडो फिरत असतात तेच खरे उमेदवार असतात. आणि माझ्या बाबतीत नेमकं तेच घडलेलं आहे. गेले 35-40 वर्ष ते कार्यकर्ते मेहनत करतात म्हणून निवडून येतो आणि तो ब्रँड नक्की कार्यकर्ते तसंच पुढे चालवतात. त्याचं उदाहरण आहे की बाहेरचा उमेदवार आपला उमेदवार असं काही नसतं. माणसाच्या अंगात काम असलं, कर्तृत्व असलं, हिंमत असली आणि चांगल्या लोकांचे आशीर्वाद असले की तो माणूस आयुष्यात निश्चित प्रगती करतो. राजकारणामध्ये सदावली आजपर्यंत 1 रुपया मिळवलेला नाही पण लोकांच्या प्रती आजही आम्ही भरेपर्यंत त्यांची ऋणी आहोत. मला वाटतं काम करताना मला काय मिळेल म्हणण्यापेक्षा लोकांना काय आपण देऊ हा जर विचार केला तर लगातार निवडून येणे अशक्य नाही. माझ्या बाबतीत तेच घडलंय. आज एक उल्लेख करायला लागेल की माझं पहिलं इलेक्शन 96चं त्यावेळी माझं मत मला नव्हतं. त्यावेळी जिल्हा परिषद किंजवडे गट होता त्यावेळी आम्ही 3 सीट जिंकल्या होत्या आणि आजचं इलेक्शन बघितलं तर आजचंही मी बाहेर जाऊन उभा राहिलोय. माझंही मत मला नाही आहे पण त्या पांडुरंगाची भगवंताची कृपा साक्षात जनता जनार्दनाचा आशीर्वाद आपण संस्कार केले की जनताही सर्वश्रेष्ठ आहे. आम्ही सर्वश्रेष्ठ नाही. जनतेनं म्हटलं डोक्याला घ्यायचं तर नुसती डोक्याला घेतात. तद्वत मला भविष्यात पुढचं काम करायचंय आणि निश्चित सांगतो पुढच्या वेळेला मिडगाव जिल्हा परिषदमध्ये 3 सीट बिनविरोध केल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींचा निकाल देवगड तालुक्यातील संपूर्ण निकाल आपल्या हाती आलेला आहे. जवळपास 99% रिझल्ट हा भारतीय जनता पार्टी, शिवसेना, शिंदे गट महायुतीच्या बाजूने जनतेने कौल दिला आहे. मी सर्वप्रथम सर्वच मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार मानतो आणि ही संपूर्ण निवडणूक आपण आमचे सर्वांचे लाडके नेते, कोकणचे भाग्यविधाते, माजी मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार सन्माननीय राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढत होतो आणि ही निवडणूक लढत असताना आत्ताच उद्या एप्रिलमध्ये त्यांचा 75वा वाढदिवस आहे. 100% निकाल त्यांना देऊन आम्ही त्यांना हे वाढदिवसाचं गिफ्ट त्यांना दिलेलं आहे आणि निश्चितच याबद्दल मी सर्वच मतदार बंधूंचे मनापासून त्यासाठी आभार मानतो. ज्या सर्वच आमच्या कार्यकर्त्यांनी या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जे प्रयत्न केलेत त्यांचंही मनापासून मी आभार मानतो. सन्माननीय नितेशजी राणेसाहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. यांची जी रणनीती या निवडणुकीच्या संदर्भात होती या रणनीतीच्या जोरावरच आपण सर्व ही निवडणूक अगदी मोठ्या मताधिक्याने, मोठ्या फरकाने निवडणूक जिंकलेली आहे. खरं तर निवडणुकीपूर्वीच विरोधकांनी मैदान सोडलं होतं आणि त्याचीच परिणिती आज आपल्या ह्या निवडणुकीच्या निकालामध्ये आपण दिसते आहे. त्यामुळे मी मनापासूनच सर्वांचेच या सर्व विजय उमेदवार असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व पदाधिकारी असतील या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि एक विश्वास तुम्हाला मी देतोय. ज्या पद्धतीने मागील 1.25 वर्ष आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनी प्रशासन चालवलं नाही तर पळवलं आहे त्यालाच आता हे सर्वच आमचे लोकप्रतिनिधी त्यांना खांद्याला खांदा देऊन या पुढील काळामध्ये जनतेच्या प्रश्नासाठी, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी हे सर्वच आमचे लोकप्रतिनिधी खांद्याला खांदा देऊन हे प्रशासन पळवल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास या निमित्ताने मी तुम्हाला देतोय. धन्यवाद. काय सांगता विजयाचा गुलाल या ठिकाणी उधळला जातोय. विजयाचा विजयोत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. तो काय थांबता दिसत नाही. भारतीय जनता पार्टी असेल महायुतीने या ठिकाणी सर्व जागावरती विजय मिळवून विरोधकांना भुईसपाट केलेला आहे. काय सांगता? हो आम्ही ज्या दिवशी तिकीट वाटप आमचं जाहीर झालं आणि त्या दिवशी तिकीट वाटप जाहीर झाल्यानंतर संध्याकाळी आमची ज्यावेळी बैठक झाली त्या बैठकीत आम्ही त्याच वेळी निर्णय घेतला की विजयाचा गुलाला आम्हीच उधळणार. म्हणजे आम्ही पक्का हे केलेला की ज्या उमेदवार आम्ही गेली 15-20 वर्ष आम्ही निवडून देत होतो आणि त्याच्यासोबत मी स्वतः 10 वर्ष काम केलं आणि काम केल्यानंतर त्यांनी आम्हाला ज्यावेळी आम्ही त्याला काही गोष्टी कामाच्या विकासात सांगत होतो त्यावेळी तो प्रत्येक वेळी तो असं म्हणत होता की काम कशाला करायला पाहिजे, पहिल्यांदा पोटाचं बघूया, पोटाचं पहिल्यांदा नंतर कामाचं. आणि असं करून त्यांनी गेली 15 वर्ष हा आमचा माटणे मतदारसंघ विकसित एकदम अविकसित करून ठेवलेला होता, विकासापासून वंचित करून ठेवलेला होता. आणि आम्ही वंचित करून ठेवल्यानंतर
ज्यावेळी आम्ही कालच्या वेळी सगळे आमचे मित्रमंडळी समजा आमचे पदाधिकारी युतीचे सगळे पदाधिकारी एकत्र बसलो त्यावेळी आम्ही एकच पण केला की ह्या माणसाला या मतदारातून आणि पार्सल असल्याकारणाने आम्ही त्याला इथून पार्सलला ह्या हाकलून लावायचं, इथून हद्दपार करायचं, हा एकच आम्ही त्यावेळी निर्णय केलेला. आणि ह्याच्याची आमच्या सगळ्यांची एकमूट झाली आणि ह्याला आम्ही असं त्यांनी नंतर एक दुसरं हे केलं की त्याला माझ्या स्वतःच्या गावातला त्याला वाटलं की त्याला घेतल्यानंतर माझ्या गावात काहीतरी परिवर्तन करायचं, मोठी मताधिक्य मला मिळेल, हा त्यांनी जो त्याच्यात हे केलेलं. त्याच्याबरोबर 2-3 गावातले जे गावाने वळवून टाकलेले त्यांना त्यांच्या स्वतःच्या घरातून वळवून टाकलेल्या माणसांना घेऊन जो फिरत होता त्या माणसांना घेऊन फिरल्यानंतर गावात असं आमची वेगळी लाट तयार झाली आणि त्या लाटेचा रूपांतर एका मोठ्या मताधिक्यात होऊन त्या सगळ्या गद्दारांना सगळ्या त्या निष्कामी माणसांना ह्या मतापासून हद्दपार केलं. आपण पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे निकाल हे अंतिम टप्प्यात आलेले आहे आणि जवळजवळ भाजपच्या सर्व जागांवरती या भाजपच्या उमेदवारांचं हे विजय झालेला आहे. आणि या विजयानंतर आपण बघितलं तर भाजपा कार्यालयाचा जल्लोष जो आहे सुरू करण्यात आलेला आहे. सर्व जे विजयी उमेदवार आहेत त्यांचे कार्यकर्ते आहेत ते भाजपा कार्यालयात येऊन आणलेले आहेत, मोठ्या संख्येने होऊन आणलेले आहेत. माझ्या पाठीमागे बघू शकाल जे आहे ते रॅलीची तयारी आहे ते भाजपाकडनं करण्यात आलेली आहे. तिथं कार्यकर्त्यांची गाड्या मोठ्या प्रमाणावर सजवण्यात आलेल्या आहेत. फटाके देखील फोडून हा जल्लोष साजरा होत आहे. भाजपा कार्यालयात मोठे जी कार्यकर्त्यांची संख्या आहे ती वाढू लागलेली आहे. जल्लोष गुलाल उधळून फटाके फोडून त्याचबरोबर ढोल ताशांच्या गजरात हा जल्लोष साजरा करत आहेत. पूर्ण जर विजयाचा जर आपण बघितलं तर अगदी व्हाईट वॉश आहे तो भाजपने या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो अगदी मोठा आहे. अगदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने जे आहेत ते वैभवडी दाखल झालेले आहे. सकाळपासून अगदी पाहिलं तर कार्यकर्त्यांची गर्दी आहे ती निकाल ऐकण्यासाठी होती. आता मात्र जल्लोषासाठी कार्यकर्ते मोठ्या संख्येने दाखल झाले. आपल्यासोबत ज्या भुईबावडा मतदारसंघ आणि कोळपे जिल्हा पंचायत समितीच्या मतदारसंघातून विजयी झालेल्या उमेदवार आहेत सुवर्ण संसारे मॅडम, काय सांगाल विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय द्याल? माझा विजय हा माझ्या कोळपे मतदारसंघातील जनतेचा आहे, तसेच ज्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे आणि आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, आमचे पालकमंत्री नितीशजी राणे साहेब यांच्या सर्वांचा विजय. मॅडम, दुसऱ्यांदा तुम्ही पंचायत समितीच्या सभागृहात जाणार आहे, काय सांगाल याबद्दल? खूप आनंद आहे. आपण जर पाहिलं तर या विजयाचा जल्लोष करण्यासाठी जिल्हा परिषदच्या माजी सभापती शारदा कांबळे मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल विजय मिळवला आहे आणि मोठा विजय आहे सुवर्ण संसारांनी मिळवला, त्या विजयात तुमचा देखील मोठा वाटा आहे, काय विजयानंतर आपली प्रतिक्रिया असणार आहे? नमस्कार. या ठिकाणी कोळपे जिल्हा परिषद म्हटले तर नितेशजी राणे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि त्या ठिकाणी आता भाजपचं पूर्ण वातावरण असल्यामुळे एकत्रित तिथली जनता जी आहे ते नितेश साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील यांच्या कार्यकर्तृत्वावर खुश आहेत आणि त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच होता. आता तर दुसऱ्यांदा सभागृहात जात असताना त्यांना पुन्हा एकदा आपल्या कोळपे मतदारसंघातील सर्व जनतेने पुन्हा एकदा लोकसेवा करण्याची संधी दिलेली आहे. या विजयाचं श्रेय कोणाला द्याल? या विजयाचं श्रेय संपूर्ण विजयाचं श्रेय तसं म्हटलं तर आदरणीय नितेशजी राणे साहेब आणि आमच्या कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते आणि मतदार यांना ह्या विजयाचं श्रेय जाईल. आता आपण मॅडम दुसऱ्यांदा पंचायत समितीला जाणार आहेत, काय लोक काही प्रश्न तिथे आहेत जे त्या सभागृहात मांडावे असं आपल्याला वाटतंय? या ठिकाणी मॅडम पहिल्यांदा सुद्धा सभापती झालेला आहेत आणि मागचा अनुभव त्यांचा काहीशी आहे आणि आता पाहिलं तर पुन्हा एकदा त्यांना ती संधी मिळालेली आहे. जे आपले मार्गदर्शक आहे सर्व, त्यामध्ये नाशिरबाई असतील, साठेदादा असतील, पालकमंत्री असतील, त्याचबरोबर सर्व पंचायत समिती आमच्या कोळपे जिल्हा परिषदेचे सर्व कार्यकर्ते या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली उर्वरित सर्व काम या सगळ्यांच्या सहकार्यात मॅडम नक्कीच मार्गी लावतील यात काही शंका नाही. धन्यवाद. यावर कांबळे मॅडम, आपण जर पाहिलं तर त्यांचं देखील या विजयात संसारांच्या मोठा वाटा होता आणि आपण ते म्हणाले की या विजयाचं सर्व जे श्रेय आहे ते भाजपा कार्यकर्ते पालकमंत्री नितेश राणे, नारायण राणे यांच्यामुळे जी विकास कामे या मतदारसंघात झालेली आहेत ती विकास कामांमुळे तिथील जनतेने भाजपला साथ दिलेली आहे आणि मोठ्या मताधिक्याने आहे संसारे या विजयी झाल्याचं त्यांनी आता आपल्याशी बोलताना सांगितलं. यानंतर पाहिलं तर मोठ्या संख्येने
आपण पाहिलं युवा कार्यकर्ते जे आहेत ते या कार्यालयाच्या समोर जल्लोष करताना दिसतात आपल्याला. आणि एकीकडे डीजे आहे, ढोल पथक आहे, त्याचबरोबर हलगी आहे, अशा विविध साधनांनी इथे जो जल्लोष आहे तो भाजपच्या कार्यकर्त्यांकडून केला जाते. आणि मोठा सेलिब्रेशन जे आहे भाजपा कार्यकर्त्यांकडून केलं जातं. आणि कार्यालयात अगदी गुलाबाची उधळण जी आहे ती सुरू आहे. आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत महेश संसारे आहेत, ज्यांच्या पत्नी त्या दुसऱ्यांदा पंचायत समितीत निवडून आलेल्या आहेत. काय सांगा संसारे साहेब, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आदरणीय राणे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी स्टेज येतो. आपण पाहिलं तर भाजपच्या विजयाची जी सुरुवात होती ती अगदी कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून झालेली होती. कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून प्रमोदजी राव राणे हे बिनविरोध निवड झाले होते. आणि वैभववाडी तालुक्यातलं एक चाणक्य निवडणुकीचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ते बिनविरोध या विजयाची जी सुरुवात आहे वैभववाडी ती त्यांनी केली होती. आणि आता आपण जर पाहिलं तर वैभववाडी तालुक्यातल्या ज्या उर्वरित 7 जागांसाठी निवडणूक झाली त्याचे निकाल आता हाती आलेले आहेत. तिथे ही 7च्या 7 जागांवर भाजपचे सर्व उमेदवार विजयी झालेले आहेत. आपल्यासोबत आता रावराणे आहेत. रावराणे साहेब, काय सांगाल, विजयाची जी सुरुवात आहे ती आपल्याकडून झाली होती आणि आता बघितलं तर एकंदरीत वैभववाडी तालुक्यात भाजपने विरोधकांना व्हाईट वॉश दिलाय. काय सांगाल या सर्व निकालानंतर आपली पहिली प्रतिक्रिया? भारतीय जनता पार्टीचे नेते, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांचे मनापासून आभार. कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या 10,572 मतदारांचे हृदयपूर्वक आभार. थँक्यू. आता तुमच्या मागे एक बॅनर धडकतोय, त्या बॅनर बद्दल काय सांगाल? रावराणे साहेब, थँक्यू. रावराणे साहेब, सर्व भाजपच्या जागा ज्या आहेत त्या निवडून आलेल्या आहेत, याबद्दल विरोधकांना काय सांगाल? काय उत्तर द्या? 100% भारतीय जनता पार्टी. भाजपने वैभववाडीत व्हाईट वॉश दिला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं चित्र काय असेल, काय सांगाल? 100% भारतीय जनता पार्टी. ओके, धन्यवाद. काय सांगा पहिली प्रतिक्रिया? पहिली खूपच आनंद होतोय. सगळ्यात आधी मी महायुतीचे आभार मानेन ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. आणि या माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्या गावातील सगळे माझे मित्र परिवार, वडीलधारी माणसं, झरेवांबर मतदारसंघातली सगळी वडीलधारी माणसं आणि पंचायत समितीला ज्यांनी मला मतदान केलं ते सगळ्या जणांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि भविष्यात त्यांच्या सगळ्यांच्या विश्वासाला खरं उतरण्याचा मी प्रयत्न करेन. जिल्हा परिषदेमध्ये 25 वर्ष 30 वर्ष निवडून येऊ शकतो, मी नाव घेत नाही, पण त्याचा पराभव करून शिवसेना काय असते हे नंदामुरकरनं आज अख्ख्या जिल्ह्याला दाखवून दिलंय. आज जिल्ह्यामध्ये वन साईड शिवसेनेची जिल्हा परिषद आलेली आहे. जवळजवळ 30पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकलेल्या आहेत. 6-7 जागांवर आम्ही आघाडीवर आहोत. माझा अंदाज असा आहे की 37 ते 38 जागा शिवसेना स्वतःच्या ताकदीवर जिंकेल. BJP देखील आमच्यासोबत असेल. आणि आज UBTचं जे पानिपत झालंय त्यांचे 39 सदस्य होते या जिल्हा परिषदेमध्ये आम्ही असताना, आता त्यांची संख्या 3 ते 4 वर आली. त्याच्यामुळं मला रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या शिवसैनिकांना आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद द्यायचे आहेत. आणि ज्यांनी आम्हाला मदत केली, ज्यांनी शिवसेना पक्षावर विश्वास ठेवला, त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. हातकंबा जिल्हा परिषद गटावरून फार मोठं राजकारण झालं होतं. आरोप प्रत्यारोप होते, परंतु त्या ठिकाणी ठीक आहे, आरोप प्रत्यारोप कुणीच केलेले नाहीत. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. वातावरण तुम्हीच तयार केलेलं होतं. पण पाली जिल्हा परिषद गट हे माझं घर आहे. ठीक आहे, परशुराम कदमने देखील जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगली लढत दिली, त्याचं मी मनापासून कौतुक करतो. त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. आज माझ्या दृष्टीनं संघर्ष जो होता कार्यकर्त्यांमधला तो संपलेला आहे.
पण पाली जिल्हा परिषद गटमध्ये देखील उदय सामंत सांगतो तोच निवडून येतो हे पुन्हा एकदा जिल्हा परिषदेने सिद्ध करून दाखवलं. जिल्ह्यातील सर्वात मोठा हायेस्ट लीडर आपल्यासोबत आहे संजय सावंत. संजयजी खूप खूप अभिनंदन. 5,000 क्षेत्रांनो जिल्ह्यात सर्वाधिक हायेस्ट लीड घेतलेला आहे. त्यासोबतच विरोधी उमेदवाराचा डिपॉझिट सुद्धा आपण जप्त केलेला आहे. काय पहिली प्रतिक्रिया? मनापासून माझ्या मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो, माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो. ही सगळी मेहनत माझ्या मतदारांची आणि माझ्या कार्यकर्त्यांची आहे. आतापर्यंत प्रामाणिकपणे 36 वर्ष राणे साहेबांबरोबर काम केलं, त्याचं हे फळ आहे. मी कधीही राणे साहेब सोडून विचार केला नाही. त्यामुळे माझ्या लोकांचा जो विश्वास आहे तो हा तुम्ही बघितलेला आहे. साहेब बघितलं तर प्रचारादरम्यान तुमच्यावरती चिखलपेल झाली होती विरोधी उमेदवाराकडे, त्याला कुठलंही तुम्ही उत्तर दिलं नव्हतं विशेष म्हणजे. परंतु जोरदार चपराक जी आहे ती या मतदारातून मतदारांनी व्यक्त केलेली आहे. त्याबद्दल मी मीडियाचे आभार मानेन, कारण मीडियाने दररोज सकाळ संध्याकाळ जाऊन त्यांची जी काय सकाळ संध्याकाळ उकसवण्याचा प्रयत्न केला आणि मला उकसवण्याचा आपण प्रयत्न करत होता, तुम्ही केला नाही. मला खात्री होती त्यांची विकेट कशी काढायची ती, आणि माझा आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे. ही माझी 3री टर्म आहे. यापूर्वी माझ्या पत्नीने 2दा टर्म केल्यात. त्यावेळी जिल्ह्यातलं प्रत्येक वेळी पहिल्या नंबरचं लीड घेतलं. आता पण जे हरकुळमध्ये लीड मिळाला आहे त्याला पण मी क्रॉस केलं, तिथे उमेदवार रस्त्यावर लीड मिळालं आहे. आणि माझं हे माझ्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या सर्व नेते मंडळीचं, भारतीय जनता पार्टीचे सर्व राणेसाहेब असतील, नितेश राणेसाहेब असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, माझे जे हे सगळे सवंगडी आहेत, बाहेर शेकडोनी हजारोनी सवंगडी आहेत, त्यांचं लीड आहे. मतमोजणीसाठी सुद्धा विरोधी उमेदवार उपस्थित राहू शकले नाही. ह्याचं उत्तर नक्कीच आपल्या राजन चव्हाणांजवळ ते मिळू शकेल, कारण सकाळ संध्याकाळ आपण जे काय बोलून घेऊन त्यांच्या पाठनं फिरत होता, आमची बदनामी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा लोकांपर्यंत झाली. त्याबद्दल ह्याचं उत्तर जास्त करून तुम्हीच मिळू शकता. आणि आज माझी तुम्हाला एक विनंती आहे, राजन चव्हाण आणि समजा आमचे वानावरकर साहेबांना आज त्यांना कुठेतरी शोधा आणि हे नक्की काय आहेत आकडे ते विचारा. साहेब, एवढं मोठं मताधिक्य पुन्हा एकदा तुम्हाला मिळालेलं आहे. लोकांचा विश्वास तुमच्या पाठीशी असल्याचं दिसून येत आहे. पुढील 5 वर्षात कशा पद्धतीने आणखी विकासाचं विजन असेल? 100% विकासाच्या बळावरच मी हे मताधिक्य मिळवलं आहे. कार्यकर्त्यांना माहिती आहे, गोट्या सावंत आजही ग्राउंडवर काम करतोय. मला 36 वर्ष झाली तर या कार्यकर्त्यांसोबत मी आजही झेंडा बांधायला तयार असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांना माहिती आहे विकासाच्या बाबतीत मी कुठेही कमी पडणार. 10 एप्रिलला खासदार राणे यांचा 75वा वाढदिवस आहे आणि आपला हा सर्व जिल्ह्यातील हायेस्ट विजय आहे लीडचा मिळालेला. माझे सर्वस्वी मी अनेक वेळा सांगितलं, माझा पक्ष नारायण राणे, त्यामुळे जे काय आहे ते मी नारायण राणे साहेबांकडे. पुढची वाटचाल कशी असेल? वाटचाल काय, काम करणे, पक्ष देईल जबाबदारी पार पाडणे. जिल्हा परिषद अध्यक्षपद बघितलं तर खुल्या गटासाठी राखीव आहे. आतापर्यंत जे काय दिलं ते पक्षाने राणे साहेबांनी दिलंय. जे राणे साहेबांनी पक्ष देईल ती जबाबदारी पार. धन्यवाद संदेशजी. तर हे होते संदेश. मतदारांना याद करण्याचं काम करत होते, परंतु या जिल्ह्याचे पालकमंत्री नारायण राणे साहेब असतील, या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, यांनी या भागामध्ये येऊन मिटिंग घेऊन हा सगळा त्यांचा भ्रम या ठिकाणी त्यांनी फोडलेला आहे. आणि त्यामुळे त्यांचा भ्रम जो फुटला ते आता या ठिकाणी घरी जाऊन बसलेले आहे. या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल आणि काय सांगाल? खरंच सगळं पूर्ण दोडामार्ग तालुका युतीचाच झालेला आहे आणि सर्व श्रेय त्या युतीच्या कार्यकर्त्यांना, महिलांना, खास करून महिलांना मी देईन. आणि त्या महिला अहोरात्र या इलेक्शनला उतरल्या होत्या आणि लाडकी बहीण हा इम्पॅक्ट आमच्या महिलांवर जास्त होता. त्यामुळे प्रत्येकाच्या खात्यात जे पैसे येतात त्याची जाण म्हणून महिलांनी आमचे सर्व उमेदवार युतीचे निवडून दिलेले आहेत आणि सर्व उमेदवारांचे, कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. व्यक्त करतो. आमची दोडामागची सगळी महिला टीम आणि आमचे तालुकाध्यक्ष चेतनजी चव्हाण, नगराध्यक्ष आणि पूर्ण भारतीय जनता पार्टीने विश्वास टाकून जी आम्हाला उमेदवारी दिली आणि प्रथमतः मला जी उमेदवारी दिली, बघायला गेलं तर एकदम तरुण वयातल्या मुलांना भारतीय जनता पार्टीने जे विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी दिली त्याबद्दल सर्वांचे मी पहिल्यांदा स्वतःचा आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जास्तीत जास्त प्रयत्न केला तो महायुतीच्या उमेदवारापेक्षा जास्तही या सर्व माझ्या तरुण मित्रांनी प्रयत्न केलेला आहे. म्हणून हा विजय मी पूर्ण आपल्या भागातल्या तरुणांना पहिले जाहीर करतो, घोषित करतो.
तरुणांचा आहे आणि येणारा काळ पण पुढचा पण तरुणांचा येणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचे मी मनापासून हात जोडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. माटणे मतदारसंघामध्ये गेली 15 वर्ष आपलं अधिराज्य गाजवणारे राजन म्हापसेकर या माणसाने या माटणे भागाकडे एका विशिष्ट नजरेने बघण्याचं काम केलं. यामध्ये या लोकांना आपले गुलाम आहेत, ते पैशावरती विकत घेतले जातात, अशा प्रकारची भ्रमष्ट अशा प्रकारची त्यांची कल्पना होती. त्या माटणे मतदारसंघातील लोकांनी त्यांचा भ्रमनिराश केलेला आहे आणि एक या निकालाच्या माध्यमातून आपल्याला एक जनसामान्य लोकांना यांनी एक संदेश दिलेला आहे. माटणे मतदारातील लोकांनी की अशा प्रकारच्या धनाढ्यांना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा धारा नाही आणि यापुढेही म्हापसेकर या माणसाला ही जी प्रवृत्ती आहे आजपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या ज्या ज्या काही योजना या तळागाळापर्यंत सामान्यांपर्यंत ज्या आम्ही कार्यकर्त्यांनी पोहोचवलेल्या होत्या त्याची पोच पावती आज आम्हाला मतदारसंघात या मतदारांनी दिलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्व मतदार भगिनींचे आभार मानतो, तसेच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि स्पेशली आपण पत्रकार मित्रांचे सुद्धा आभार मानतो, कारण आपण सुद्धा आमच्या ज्या प्रचाराच्या फेऱ्या होत्या त्या चांगल्या पद्धतीने सर्वत्र पसरवल्या आणि आम्हाला जास्त लीड या ठिकाणी आम्ही निवडून करत असताना ज्या ज्या गोष्टी लोकांना मतदारांना सांगितलेल्या होत्या की आम्ही आश्वासित केलेलं होतं की आमचे जे जाहीरनामे होते ते या पुढच्या काळामध्ये पूर्णत्वास घेऊन आणि संजय साताडेकर तसेच आपल्या दोडामार्ग तालुक्यातले सर्व जे महायुतीचे आज उमेदवार निवडून गेलेले आहेत त्यांच्या मागून जी जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांच्यासोबत राहून ही कामं सगळी पूर्ण करून घेऊ. ह्या आधारावर आज आम्ही सीट काढलेली आहे. मी सर्व कार्यकर्ते, आमचे मित्र, परिवार याचा मी आभारी आहे, कारण आपण आमच्या मागे ठामपणे राहिलात. भरपूर षडयंत्र झाले आमच्या विरोधात, पण ते षडयंत्राला बळी पडले नाही आणि आमची ही विजय आज खेचून आणला. हे सर्व मी कार्यकर्त्यांना श्रेय देतो की कार्यकर्त्यांनी हा भार आपल्या खांद्यावरती घेतला व आमचा भार कमी केला व आमच्या दीपक भाईला निवडून दिलं. आता ह्याच्या पुढचं जे काय असेल आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना तिथे निवडून दिलं त्याबद्दल मतदारांचे मी आभार व्यक्त करतो. त्याबद्दल मी सांगितलं होतं की इमोशनल कार्ड कळत चालणार नाही, कारण लोक सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत. आमच्यावरती आरोपही केले गेले की धनशक्ती ह्या माटण्यामध्ये धनशक्ती कोणी वापरली हे सांगायची गरज नाही. गेल्या 20 ते 25 वर्ष कोण धनशक्तीचा वापर करत होता हेही सर्वांना माहीत आहे. आणि आज आम्ही खऱ्या अर्थाने बघितलं की इमोशनल कार्ड कुठे आहे. ते इमोशनल कार्ड चालत नाही, ते खरंच चालत नाही, हे जनताने आज दाखवून दिलेलं आहे. जेव्हा इलेक्शन निवडणूक जाहीर झाली तेव्हा महायुती म्हणून आम्ही जेव्हा युतीतनं लढायचं ठरवलं तेव्हा जशा जशा जागा वाटप झाल्या त्याप्रमाणे वाटणे मतदारसंघातली जी जागा होती ती आमचे तरुण तडफदार भाजपचे तालुकाध्यक्ष दीपक गवस यांना जाहीर झाली आणि खरोखरच एक उमदं आणि तरुण नेतृत्व जे सगळ्या परीने कोणाच्याही याला धावून जाणारं एक नेतृत्व होतं आणि त्यांच्या पाठीशी संपूर्ण महायुती जी आपली आहे शिंदे सेना आणि भाजप म्हणून या सगळ्या कार्यकर्त्यांनी अगदी घरोघरी जाऊन अक्षरशः महिलांनी रांग पिछाडून हा विजय प्राप्त केलेला आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम सगळ्या महिलांचे आभार आणि त्याचबरोबर संपूर्णपणे महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे आभार आणि मतदार राजा ज्याने आज नवीन पिढीला एक बाबा नवीन जनरेशन ज्यांना सुरुवात केली आणि ह्याच्या पुढे नवीन चेहरे जे दिलेले आहेत ते 100% हे चेहरे राजकारणात म्हणजे लोकांना न्याय देतील आणि विकासात्मक जी धोरणं आहेत ती 100% या मतदारसंघात राबवतील यात खात्री नाही, कारण केंद्रात राज्यात आमची सत्ता आहे आणि आमचे पालकमंत्री निश्चितच दोडामार्ग तालुक्यावर बोलल्याप्रमाणे 100% लक्ष देतील यात शंका नाही. कार्यकर्त्याचा विजय आहे. मी 9 तारीखला बोलणार होतो, आता मी बोलतोय. आज 9 तारीख आहे आणि हा विजय आमचा बोलत आहे. ज्यांच्याने आम्हाला पोरपाण्याचं राजकारण म्हटलं होतं जे आम्ही सर्व मिळून जे राजकारण होतं पोरपाण्याचं राजकारण याचे काय टिकणार राजकारण हे टीका केली होती याचं उत्तर आज आहे. जे नेते म्हणून दोडामार्ग तालुक्यात विरोध होते त्यांच्या मागे असे कार्यकर्ते खंबीर होते म्हणून त्यांचा विजय होता. आज हे सर्व सिद्ध झालेलं आहे की कार्यकर्त्यामुळेच विजय निश्चित आहे. या ठिकाणी रामराज्याची जो या ठिकाणी विकास कशा प्रकारे जसं
राज्य चाललं होतं, रामाप्रमाणे राज्य चाललं होतं, तसंच दोडामार्ग तालुक्यामध्ये रामराज्य येणार आहे आणि सर्वांना योग्य तो न्याय मिळणार आहे. जी काही कमतरता राहिली होती विकासाची ती युवकांच्या, आम्ही सर्व युवक तरुण पिढी आता नवीन राजकारणामध्ये पडलेलं आहे. युवकांच्या हिताचं आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचं राजकारण होणार आहे. कुठचंही पक्षपात, कुठचंही माझा तुझं न होता आपल्या जनतेचा आणि आपल्या दोडामार्ग तालुक्याचा विकास कसा होईल ह्याच्याकडे आम्ही लक्ष देऊनच विकास करणार आहोत. त्याचप्रमाणे नमस्कार, सगळ्या माझ्या पत्रकार मित्रांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो. आज खरं तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या महायुतीच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आपले सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय खासदार नारायणराव राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, आमदार दीपकभाई केसरकर, आमदार निलेशजी राणेसाहेब ह्या सगळ्या आमच्या नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीच्या मार्फत आपण सगळ्या जागा लढवल्या होत्या आणि आज त्याचा निकाल आला आणि सांगायला अत्यंत आनंद वाटतो की महायुतीने या जिल्ह्यामध्ये जोरदार मुसंडी मारलेली आहे. जिल्हा परिषदमध्ये 50 पैकी तब्बल 41 ह्या महायुतीला मिळालेल्या आहेत. तर 8ही पंचायत समितीमध्ये निर्विवाद वर्चस्व राखण्यामध्ये महायुती विजयी झालेली आहे किंवा महायुतीला यश मिळालेलं आहे. त्यामुळे आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय चव्हाणसाहेब, पालकमंत्री नितेशजी राणे, दीपकभाई केसरकर, निलेशजी राणेसाहेब आणि इतर सगळे माझे जिल्ह्यातले सहकारी, महायुतीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, सगळे उमेदवार आणि सगळी जी मतदार जिल्ह्याभरातले जे काय होते तर त्या सगळ्या मतदारांचं, सगळ्या हितचिंतकांचं या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1997 पासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही सन्माननीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अस्तित्वात आहे. अनेक पंचायत समित्यासुद्धा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली इतकी वर्ष सातत्याने त्यांनी राखल्या होत्या आणि आज पुन्हा एकदा राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येने, म्हणजे यापूर्वीचा जो काही आकडा होता त्यापेक्षा मोठ्या संख्येने आज आम्ही जिल्हा परिषदमध्ये महायुती म्हणून तिथलं हे स्थापन करण्याला आमची तयारी झालेली आहे. महायुतीमध्ये एकूण जागा वाटप झालेलं होतं त्यानुसार 31 जागा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला होत्या आणि 19 जागा शिवसेनेच्या वाट्याला होत्या. पैकी दुर्दैवाने 2 ठिकाणी थोडी मैत्रीपूर्ण लढत करावी लागली काही तांत्रिक गोष्टीमुळे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने एकूण 32 जागांवर आपले उमेदवार उभे केले होते आणि त्यापैकी 27 जागांवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. सेनेने 19+1 मैत्रीपूर्णमध्ये म्हटलं तर 20 जागांवर उमेदवार उभे केले होते आणि त्यांना 14 जागी विजयी होण्यामध्ये यश मिळालेलं आहे. असे मिळून 27+14 41 जागांवर जिल्हा परिषद सदस्य आमचे निवडून आलेले आहेत. त्यामध्ये यावेळी थोडा अपक्षांचा वाटा एक मोठा आहे. 6 अपक्ष या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत आणि विरोधी पक्ष म्हणाल तर विरोधी पक्ष पूर्ण भुईसपाट झालेला आहे. 50 पैकी केवळ अगदी थोड्या फरकाने 3 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं अस्तित्व हे पूर्णपणे कमी झालेलं आहे किंवा पूर्णपणे संपलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या सगळ्या इतक्या मोठ्या विषयामागे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, या सगळ्या राष्ट्रवादी असेल, या सगळ्या नेते मंडळींचं तर खूप मोठं मार्गदर्शन आहे, त्यांचं सहकार्य आहे. पण भारतीय जनता पार्टीने बूथ स्तरापर्यंत जो काही कामाचा काम नेलं होतं किंवा संघटनात्मक काम केलं होतं त्याचासुद्धा या निवडणुकीमध्ये फार मोठा वाटा झाला. आणि ही निवडणूक आम्ही कोणाची उणीधुनी काढण्यामध्ये लढवली नव्हती, तर केवळ आणि केवळ राष्ट्रीय स्तरावर मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान पदाखाली झालेला विकास
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील आणि स्वर्गीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली युती सरकारने केलेलं काम, केलेला विकास, आणलेल्या योजना, त्याचप्रमाणे इथे पालकमंत्री साहेबांनी म्हणजे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, आत्ताचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, यांनी खूप पालकमंत्री म्हणून आपला चांगला ठसा उमटवला, खूप चांगलं काम केलं, विकासात्मक केलं, वैयक्तिक सगळ्या योजनांचं काम केलं. निलेशजी राणे असतील, दीपकभाई केसरकर असतील, आमचे युतीचे आमदारसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या कामाचा हे करत आहेत ते. तर त्यामुळे या सगळ्याचा परिपाक म्हणून आम्हाला हे इतकं मोठं यश मिळालेलं आहे. सगळ्या मतदारांचे आणि सगळ्याच कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. साहेब, एकूण जे उमेदवार होते त्याच्यापैकी आता जे 6 आलेले आहेत अपक्ष, यापैकी एक जर सोडला म्हणजे रुपेश पावसकर हे जर एक सोडले, ज्यांना उभाटाने पुरस्कृत असे ते होते, उर्वरित 5 जवळजवळ तुमचेच आहेत आणि त्यांच्यावर तुम्ही कारवाई केलेली आणि आता हे निवडून आलेले आहेत. तर आता ह्याच्या पुढची तुमची भूमिका काय असेल? नाही, ही ज्यावेळी युतीची बोलणी झाली किंवा जागा वाटप झालं त्यावेळी खरं तर कार्यकर्त्यांची मागणी काहीशी स्वबळावर होती, काही जणांनी त्या ठिकाणी तयारी केलेल्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचा आग्रह असणं, हे तिथल्या काही लोकांचा उमेदवारीसाठी आग्रह असणं हे स्वाभाविक आहे. पण युती ज्यावेळी झाली त्यावेळी सन्मान्य राणेसाहेब असतील की आमच्या सगळ्याच नेत्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला समजावलं होतं की युतीमध्ये कोणत्याही प्रकारची बंडखोरी करता नये किंवा दुसऱ्याला फायदा होईल, विरोधी पक्षाला फायदा होईल अशा प्रकारचं काम करता नये. आणि ते काही जणांनी आपली उमेदवारी कायम ठेवली तर त्या सगळ्यांना आम्ही निलंबित केलेलं आहे. त्यामुळे जरी ते कधी काळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असले, इतर काही विषय असले, तरीसुद्धा आता त्यांचं आम्ही निलंबन केलेलं आहे. त्यामुळे ते आमच्या आहेत असं म्हणण्याला काही दुजोरा नाही किंवा असं म्हणता येणार. बरं, प्रतिष्ठेची ठरलेली आडेली किंवा मतदारसंघाची मनीष दळवी निवडणूक लढवणार होते, तिथे आपल्या उमेदवार आपण पाठिंबा दिला होता त्यांना, समित्या नाही ना, तर ती गेली आहे जागा. प्लस आपली कोलगावची पण एक प्रतिष्ठेची जागा गेली आहे, महेश सानप पडले. काय म्हणजे तिथे काय झालं, गडबड काय झाली असं वाटतं? नाही, ज्या जागा आम्हाला जिंकता आल्या नाही तिथे खरं तर संघटनेची ताकद जास्त होती आणि संघटनेचेच कार्यकर्ते होते, सगळी मंडळी ही सक्रिय कामकाजातली होती. दुर्दैवाने ठिकाणी आपल्याला विजय मिळवता आला नाही. त्यामुळे संघटना म्हणून कुठेतरी आमचंच म्हणजे त्याची आता जिल्हाध्यक्ष म्हणून जसं यशाची जबाबदारी आम्ही घेतो तसं ज्या ठिकाणी यश मिळालं नाही त्याचीसुद्धा स्वाभाविकपणे जबाबदारी आमचीच आहे. आणि त्याचे जे काही झालं आमच्या ज्या कमळ निशाणीवरच्या किंवा पुरस्कृत केलेल्या ज्या जागा आपण जिंकलू शकलो नाही त्याबद्दल खंत आहे. मनीषांना दिली असती ती आडीची जागा तर आली असती का? म्हणजे काय अजून एक जागा आपल्याला जादा मिळू शकली असती का? नाही, थोडंसं तिथे चिन्हाचा म्हणजे थोडं कसं आहे की कमळ असेल, धनुष्यबाण असेल, ही महायुतीतली जी काही निशाणी आहे ती निशाणी घराघरापर्यंत पोचलेली असते. त्यामुळे आयत्या वेळी आपल्याला त्या AB फॉर्मचा विषय झाला नाही, त्यामुळे चिन्ह नव्हतं. तर तो एक विषय त्यातला अजून मी तो निकाल पूर्णपणे बघितलेला नाही नक्की काय झालं आहे, पण एक त्याचा फरक असू शकेल. त्यामुळे कोलगावमध्ये अपक्ष उमेदवार निवडून आले आणि अपक्ष उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांनी आपल्या विजयाचं श्रेय हे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिले. मग तिथे त्यांना पाडण्यासाठी भाजपच्या चिन्हावरच्या उमेदवारांना पाडण्यासाठी काही रचना झाली होती काय म्हणायचं? असं माझ्या माहितीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये हे अपेक्षित नाही आहे. आणि कोणी माझं असं म्हणणं आहे की कुठल्याही विजयी उमेदवाराने किंवा कोणी पराभूत झालेल्याने त्याच्या यशाचं जे श्रेय आहे ते कोणा एका नेत्याला किंवा अपयशाचं कारण एका नेत्याला ठरवू नये. हे सगळं भारतीय जनता पार्टी हा सगळा एकत्रित राहून सगळ्यांच्या विचाराने काम करणारा पक्ष आहे. त्यामुळे सगळीच जे आमचे नेते मंडळी आहेत वरिष्ठ, त्या सगळ्यांचं श्रेय आहे, सगळ्यांचं मार्गदर्शन. विजयी उमेदवार जो तिथे झाला त्या उमेदवाराचं त्यांनी असं म्हटलं आहे की आपल्या विजयाचं श्रेय आहे त्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलं. नाही, मी काय पूर्ण सगळ्या आकडेवारीमध्ये अंगणेवाडी यात्रा आहे त्यामुळे मी काय ते ऐकलं नाही. फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये
आपले BJPचे तिथले तालुका अध्यक्ष राजन चिके हे निवडून आले. त्यांनी खरं म्हणजे तिथे एक सीट मागितलेली पण त्यांना मिळाली नाही आणि त्यांनी अपक्ष ठेवला आणि ते निवडून आले. काय म्हणाले? नाही, खरं तर युती म्हणून त्यांनी त्याच्या सीटवर दावा केलेला त्यावेळी, पण युतीच्या वाटपामध्ये ती सीट दुसऱ्या पक्षाला गेली, त्यामुळे त्यांना आम्ही काही उमेदवारी देऊ शकलो नाही. आणि तिथे आमच्या सभा पण झाल्या. आमचं स्पष्ट सांगणं होतं की महायुतीच्या उमेदवारांसाठी काम केलं पाहिजे. कोणत्याही अपक्षाला छुपा असेल प्रत्यक्ष अप्रत्यक्षाचा कुठलाही पाठिंबा महायुतीच्या नेत्यांकडून किंवा महायुतीच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांकडून नव्हता. त्यामुळे त्यांच्याशी काही संबंध असण्याचा किंवा त्यावर काही बोलण्याचा विषय उरत नाही. कारवाई केलेलीच आहे. आता 27 सीट जवळजवळ BJPच्या झाल्या, म्हणजे पूर्ण बहुमत BJPला आहे. तर सत्तेत बसताना युतीत बसाल की काय? ऑब्वियसली युतीत, कारण युती करूनच आपण निवडणूक लढलेली आहे, त्यामुळे अशा प्रकारचा प्रश्नच उपस्थित होत नाही. बरं, अध्यक्षपदासाठी त्यांनी 3-2 वगैरे असं काहीतरी ठेवलं होतं असं कळत होतं, म्हणजे काय आहे का असं 3 वर्ष BJP आणि 2 वर्ष सेना? ते आता काय जे काही विषय आहेत ते सन्मान्य राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाने ठरलेत आणि राणेसाहेब आणि चव्हाणसाहेब काय सांगतील त्याप्रमाणे पुढच्या गोष्टी होतील. आणि काही जास्त नको तुम्हाला त्यातलं काय मोकळं मग. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायणराव राणे, विद्यमान खासदार राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी महायुती झाली आणि त्यावेळीच हा विजय आम्हा सर्वांना अपेक्षित होता. या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब असतील, आमचे कुडाळचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणे असतील, सावंतवाडचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, यांच्या नेतृत्वाखाली ही युती झाली. आणि राणेसाहेबांनी 1990 सालापासूनचे कार्यकर्ते घडवलेले आहेत आणि दोन्ही पक्षामध्ये आमच्या महायुतीमध्ये शिवसेना असो पदर भाजप असो या दोन्ही पक्षामध्ये जे कार्यकर्ते जे मोठ्या संख्येने आहेत ते राणेसाहेबांनी घडवलेलेच कार्यकर्ते या दोन्ही पक्षामध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे राणेसाहेबांनी एकदा जाहीर केलं काय तो कुठलाही जरी उमेदवार असला, आपापसात मतभेद जरी असले तरी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एक दिलाने काम करून विजयश्री खेचून आणतात. आतापर्यंत इतिहास आहे. आणि मी मागे पण म्हणालो होतो की ज्ञानेश्वरी रचेला पाया तुका झाल्याशी कळत 90 पासून राणेसाहेबांनी रचेला पाया पालकमंत्री नितेशजी झाले कळत असं म्हणायला आता हरकत नाही की महाराष्ट्राचा आगळा वेगळा हा विजय आपण मिळवलेला आहे. आणि हा विजय मिळवत असताना भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचंही मोलाचं मार्गदर्शन होतं. आमचे संपर्क मंत्री उदयजी सामंत यांचं पण आम्हाला बहुल मार्गदर्शन मिळालं. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आमच्या शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख आदरणीय शिंदे साहेबांची एक जाहीर सभा झाली. या सभेचा सुद्धा महायुतीला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि राणेसाहेबांनी जे उमेदवार दिले 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती हे सर्वच्या सर्व निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. त्यांचं खरं कौतुक केलं पाहिजे आणि म्हणून जे सर्व शक्य आहे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि कुडाळ मालवणमध्ये निलेशजींनी 11 सीट घेतलेल्या होत्या आणि पंचायत समितीच्या 18 घेतलेल्या होत्या. त्यापैकी 18च्या 18 पंचायत समिती आपण कुडाळ मालवणमध्ये निलेशजींच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेने जिंकलो. 11पैकी 10 जिल्हा परिषद आम्ही जिंकलो. त्यामुळे जवळजवळ 99% पेक्षा जास्त आम्ही यश या कुडाळ मालवणमध्ये निलेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाने आम्ही यश मिळवलं. आणि हे सगळं यश मिळवण्यासाठी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा सर्व पदाधिकाऱ्यांचं याच्यात मोलाचं सहकार्य होतं आणि या सर्वांच्याच सहकार्यातून हे सर्व शक्य झालं असं माझं म्हणणं आहे. आता जनतेने जो कौल दिलेला आहे तो कौल महाराष्ट्रामध्ये आगळा वेगळा कौल आहे. उद्याच आपण बघाल की महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या आणि भविष्यात होतील पुढे अजून काही राहिले आहेत टप्पे त्या सर्वात सिंधुदुर्ग जिल्हा हा नितेशजी पालकमंत्रीच्या नेतृत्वाखाली हा जिल्हा अव्वल असेल हे रेकॉर्ड महाराष्ट्रामध्ये झालेलं असेल असं माझं म्हणणं आहे.
आम्हा सर्वात महायुतीच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांचा आमचा आता भविष्यात मोठी जबाबदारी आहे की मतदारांना जो कौल दिलाय त्यांची विकास कामे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी, आमचे आमदार, आमचे पालकमंत्री, आमचे खासदार आणि आमचे राज्यस्तरीय पक्षाचे सगळे नेते कटिबद्ध आहोत एवढे या प्रसंगी सांगतो आणि मतदारांचे आभार मानतो आणि भराडीचरणी प्रार्थना करतो की एवढं मोठं यश सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आम्हाला मिळवून दिलेलं आहे. त्यामुळे राणे साहेबांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य मिळावं आणि अशीच उत्तर सन्मान्य नितेशजी असतील यांच्या नेतृत्वाखाली असेच विजय याही पुढे देवी भराडेंनी देवो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य देवो अशी प्रार्थना करून मी थांबतो. काय सांगा पहिली प्रतिक्रिया? खूपच आनंद होत आहे. सगळ्यात आधी मी महायुतीचे आभार मानेन ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि या माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्या गावातील सगळे माझे मित्रपरिवार, वडीलधारी माणसं, झरेबांबर मतदारसंघातली सगळी वडीलधारी माणसं आणि पंचायत समितीला ज्यांनी मला मतदान केलं ते सगळ्या जणांचा मी खूप खूप आभारी आहे आणि भविष्यात यांच्या सगळ्यांच्या विश्वासाला खरं उतरण्याचा मी प्रयत्न करेन. भाजपच्या देसाई मॅडम आहेत. देसाई मॅडम, काय सांगाल या ठिकाणी महायुतीच्या मार्फत दोडामार्गात गुलाल उधळला जात आहे? नमस्कार. हा आजचा जो विजय आहे, महायुतीचा विजय आहे, तो खरोखर सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि हा जो या ठिकाणी महायुतीसाठी आम्ही जो गुलाल उधळतो आहे त्यामध्ये 8 दिवसाच्या फरकाने, म्हणजे फक्त प्रचारासाठी जास्त वेळ नसून सुद्धा आणि आमचा उमेदवार नौखा असून सुद्धा सर्व मेहनती मतदारांची, कार्यकर्त्यांची आहे आणि त्यावर ठेवलेल्या मतदारांची आहे. यासाठी आम्ही सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून अगदी आभार व्यक्त करतो आहोत. नक्कीच आपल्यासोबत प्रसादी मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल या ठिकाणी एकंदरीत महायुतीचा मार्फत गुलाल उधळला आहे आणि सर्व महायुतीचे उमेदवार या ठिकाणी विजय झालेले आहेत? खरंच सर्व मतदारांचे मनापासून आभार. कारण काय, ज्या महिलांसाठी मी महिलांसाठी सांगेन, कारण महिलांना लाडकी बहिणीची जी भेट होती त्या भेटीचं रूपांतर मतदान पूर्व भेटीत महिलांनी व्यक्त केलं आहे. कारण काय, जेव्हा इलेक्शन जाहीर झालं तेव्हा दिवस आम्हाला खूप कमी होते. महिलांपर्यंत पोहोचणं म्हणजे ते त्यांना एक गिफ्ट होतं की आमच्या खात्यात बहिणींचे जे पैसे येतात त्यांनी जी कृतज्ञता व्यक्त केली ती आपल्या मतपेटीतनं व्यक्त केलेली आहे. त्याचप्रमाणे हा जो सर्व विजय आम्ही माननीय खासदार नारायणराव साहेब, आमचे पालकमंत्री नितेश साहेब आणि आमचे माननीय रवींद्रनाथ चव्हाण साहेब यांना समर्पित करतो. कारण काय, त्यांचं लक्ष आमच्या दोडामार्ग तालुक्यावर पूर्ण होतं. कारण का अपक्षांची खूप येईल सत्ता असं खूप गाजावाजा होत होता, पण इथं युतीचंच पूर्ण सत्ता आलेली आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व लोकांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. निश्चितच आपल्यासोबत महालकर मॅडम आहेत. त्या भाजपच्या महिला कार्यकर्त्या म्हणून प्रसिद्ध आहेत आणि माटणे मतदारसंघ जो आहे या ठिकाणी माटणे मतदारसंघामधून त्यांनी एक सिंहाचा वाटा उचलला होता. मॅडम, काय सांगाल या ठिकाणी भाजपचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे उमेदवार या ठिकाणी विजय झाले, काय सांगाल? नक्कीच आजचा जो विजय आहे हा संपूर्णपणे महायुतीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्णपणे कुठचंही राजकीय पाठबळ नसताना जे उमेदवार निवडून आलेले आहेत ते अगदी नवखे आहेत आणि या नवख्या मतदारांनी त्यांना संधी दिलेली आहे. ही परिवर्तनाची संधी आहे, हा परिवर्तनाचा विकास आहे आणि नक्कीच मतदार राजांचा विश्वासात इथे विश्वास सार्थकी ठरणार आहे. प्रत्येक जे निवडून आलेले जे उमेदवार आहेत ते विकासात्मक धोरणं राबवतील आणि आपल्या मतदाराला न्याय देतील यात शंका नाही. फटका हा महायुतीला बसेल असं काही अपक्षांनी वक्तव्य केलं होतं, या संदर्भात आपण काय सांगाल? इथे राजू निंबाळकर असल्यामुळे लोकांना एक मोठा विषय करायचा होता, पण इथे त्यांना कुठलाही प्रकार चाललेला नाही आहे. इथे फक्त राजू निंबाळकरांचं चाललेलं आहे आणि त्या लोकांवर सगळ्यांचा विश्वास आहे. राजू निंबाळकर भविष्यात पूर्ण काम करतील आणि आपला विजय हा पक्का झालेला आहे आणि याच्यात सगळ्या आमच्या मतदार बंधूंचा सगळ्यांचा विजय आहे. आमचा एकट्याचा विजय नाही आहे. सगळ्यांचा विजय तुम्ही म्हणताय, कार्यकर्त्यांनी कशी साथ दिली याबद्दल कार्यकर्त्यांचे आभार कसं मानाल? कार्यकर्त्यांनी रात्रीचे दिवस केलेले आहे, दिवसाचे रात्र केलेले आहे आणि सगळ्यांनी आम्हाला एवढी साथ दिलेली आहे. प्रत्येक जण आपल्या फॅमिली म्हणून सगळ्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे इथे सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतोय. दोडामार्गात महायुतीचा गुलाल या ठिकाणी उधळला जात आहे. आपल्यासोबत गणेश प्रसाद गवज आहेत, जे कोलझर पंचायत समितीमधून बिनविरोध झालेले आहेत.
गणेशजी काय सांगाल, या ठिकाणी महायुतीचा गुलाल मोठ्या प्रमाणात उधळला जात आहे? दोडामार्ग तालुक्यामध्ये आज पहिला प्रथम शिवसेना भाजप युतीचा या ठिकाणी बालेकिल्लाच होता आणि या बालेकिल्ल्यामध्ये अनेक लोकांनी या ठिकाणी जी बंडखोरी केली, त्या बंडखोरीमुळे या निवडणुकीला वेगळं वातावरण निर्माण झालेलं होतं. पण प्रत्यक्ष या जनतेने दाखवून दिलं आहे की दोडामार्ग तालुका हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. आज मी या ठिकाणी शिवसेना भाजप महायुतीचे सर्व जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांना धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी गावागावात जाऊन या ठिकाणी प्रत्येकापर्यंत हा विषय पोहोचवला आणि या संपूर्ण परिसरामध्ये ही जी युती झाली ती युतीचे काम सगळ्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे करून सर्व उमेदवारांना भरघोस असं मतांनी निवडून दिल्याबद्दल सगळ्यांचे मी जाहीर आभार मानतो. निश्चितच या ठिकाणी भाजपमधून मोठ्या प्रमाणात बंडखोरी केली होती. बंडखोरांचा पिच्छे हात झाला असं म्हणावं लागेल काय? बंडखोरी जी झाली होती ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बीजेपीचे काही पदाधिकारी यांनी बंडखोरी केली होती आणि एक अदृश्य हात त्यांच्या पाठीमागे आहे असं सांगून ते सगळ्या मतदारांना या ठिकाणी बिघडवायचं काम करत होते. परंतु या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, यांनी या भागामध्ये येऊन मीटिंग घेऊन हा सगळा त्यांचा भ्रम या ठिकाणी त्यांनी फोडलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा भ्रम जो फुटला ते आता या ठिकाणी घरी जाऊन बसलेले आहेत. कशा कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आशीर्वाद माना? नमस्कार. हा विजय दीपक गवसा नसून सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे. हा विजय मी सर्व माझ्या मतदारांना समर्पित करतो. माझ्या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या शिंदे गटाच्या सर्व नेत्यांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला तिकीट दिलं, हा विजय सर्व नेत्यांचा आहे आणि माझ्या दोडामार्गतील प्रत्येक घटकाने, प्रत्येक मतदाराने माझ्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. महायुतीच्या सर्वच पदाधिकारी, आपल्या शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष म्हणा, देसाई साहेब, बाळा नाईक, प्रवीण गवस, शैलेश दळवी आणि सगळे प्रमुख नेते, भारतीय जनता पक्षाचे चेतनजीत चव्हाण, पराशर सावंत, देवा शेटकर, आनंद, प्रमुख एक नाव घेईल म्हणजे आनंद तळणकर, जे स्वतः इच्छुक उमेदवार म्हणून होते पण त्यांनी माझ्यासाठी जी मेहनत मी स्वतः एकट्याने घेतली नाही तेवढी त्याने घेतलेली आहे. म्हणजे सुनील गवस किंवा सगळेच प्रमुख पदाधिकारी यांनी जी मेहनत घेतली त्याच्यामुळे हा विजय 100% ज्या दिवशी तिकीट डिक्लेअर झालं त्याच दिवशी विजय हा आपला अधोरेखित झालेला होता आणि आज तो पूर्णपणे डिक्लेअर झालेला आहे. महायुतीच्या प्रत्येक पदाधिकारी आणि मतदारांना मी हा विजय बहाल करतो. एकूण या ठिकाणी लढत झालेली होती, त्याच्यात शिवसेनेचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. तर महायुती म्हणून त्या घटक पक्षाकडे तुम्ही कसं पाहताय? 100% जेवढी ताकद भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना लावली तेवढीच ताकद महायुती म्हणून शिंदे गटाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना आपली लावलेली आहे. त्यामुळे हा विजय आपला निश्चित झाला. शुभेच्छा. या ठिकाणी पराशर सावंत होतं. दिवस आहे, बोला. ज्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलं त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये जागा नाही आणि ज्यांनी आमच्या आदरणीय राणे साहेबांचा, रवींद्रजी चव्हाण साहेबांचा शब्द मोडला त्यांना भारतीय जनता पक्षाचे दरवाजे कायमस्वरूपी बंद आहेत. अशावरती समजा कारवाई मागे घेतली तर तुमचं काय पाऊल असेल? मी आदरणीय नितेशजी राणे साहेबांनी त्या दिवशी सांगितलं, आदरणीय आपले नारायणजी राणे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब यांना सगळ्यांनाच आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून विनंती करणार आहे, साहेब जे पक्षाला जेव्हा गरज असते तेव्हा गद्दारी करतात, अशांसाठी कायमस्वरूपी दरवाजे बंद करा आणि 100% मला खात्री आहे आमचे नेते ऐकतील. ओके. तरुण उमेदवारावर मतदारांनी विश्वास ठेवला, काय सांगा? नक्कीच मी एक नवीन नौका उमेदवार होतो पण मतदारांनी माझ्या तरुण मित्रांनी सगळ्यांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला. मला जेव्हा तिकीट डिक्लेअर झालं त्या दिवशी मला जेवढे फोन आले, जेवढे मला मेसेज आले, सगळ्यांचेच म्हणजे तरुणांचा त्यांचा कल होता की हे पान पलटायचं आहे, त्यांना नवीन उदय पाहिजे होता. त्यांच्यातलाच एक तरुण, सर्वसामान्य, त्यांच्यातलाच एक साधा कार्यकर्ता दीपक गवस त्यांना पाहिजे होता. त्यांनीच हे पान पलटले आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद. काय सांगाल? आज खेचून आणला हे सर्व मी कार्यकर्त्यांना श्रेय देतो की कार्यकर्त्यांनी हा भार आपल्या खांद्यावरती घेतला व आमचा भार कमी केला व आमच्या दीपक भाईला निवडून दिलं. आता ह्याच्या पुढचं जे काय असेल आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना त्यांनी निवडून दिलं त्याबद्दल मतदारांचे मी आभार व्यक्त करतो. ह्या अगोदर मी सांगितलं होतं की इमोशनल कार्ड चालणार नाही, कारण लोक सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत. आमच्यावरती आरोपही केले गेले की धनशक्ती, ह्या माटण्यामध्ये धनशक्ती कोणी वापरली ही सांगायची गरज नाही.
गेल्या 20 ते 25 वर्ष कोण धनशक्तीचा वापर करत होता हेही सर्वांना माहीत आहे. आणि आज आम्ही खऱ्या अर्थाने बघितलं की इमोशनल कार्ड कुठे आहे. ते इमोशनल कार्ड चालत नाही, ते खरंच चालत नाही, हे जनताने आज दाखवून दिलेलं आहे. मतदारसंघात तुमचा वनवास होता, हा वनवास या ठिकाणी रामाच्या रूपात संपेल काय? कारण रामाचं राज्य या ठिकाणी आलेलं आहे. 100% राम राज्य हा सुरू झालेला आहे. आणि हिंदुत्ववादी व्यक्ती आज मातने मतदारसंघामध्ये नेतृत्व करत आहे आणि लोकांनी त्याला निवडून दिलेलं आहे. आपल्यासोबत चेतनजी आहेत. चेतनजी यांनी वक्तव्य केलं होतं की मी एवढ्यात काही बोलणार नाही, 9 तारीखला मी बोलून दाखवणार असं त्यांनी बोलत होतं. चेतनजी काय सांगाल? आम्ही ज्या हा विजय घेतलेला आहे, मी अगोदर पण सांगितलं, कार्यकर्त्याचा विजय आहे. मी 9 तारीखला बोलणार होतो, आता मी बोलतोय. आज 9 तारीख आहे आणि हा विजय आमचा बोलत आहे. ज्यांच्याने आम्हाला पोरपाण्याचं राजकारण म्हटलं होतं, जे आम्ही सर्व मिळून जे राजकारण करतो, पोरपाण्याचं राजकारण, यांचं काय टिकणार राजकारण, हे टीका केली होती, त्याचं उत्तर आज आहे. जे नेते म्हणून दोडामार्ग तालुक्यात मिरत होते, त्यांच्या मागे हे असे कार्यकर्ते खंबीर होते म्हणून त्यांचा विजय होता. पण आज हे सर्व सिद्ध झालेलं आहे की कार्यकर्त्यामुळेच विजय निश्चित आहे. एकूण या ठिकाणी रामराज्य आलं आहे असं म्हटलेलं आहे देवेंद्र शेटकर यांनी. तर रामराज्याची संकल्पना करताना जो या ठिकाणी विकास आहे, तो विकास कशा प्रकारे पाहावयास मिळेल? जसं राम राज्य चाललं होतं, रामाप्रमाणे राज्य चाललं होतं, तसंच दोडामार्ग तालुक्यामध्ये रामराज्य येणार आहे आणि सर्वांना योग्य तो न्याय मिळणार आहे. जी काही कमतरता राहिली होती विकासाची, ती युवकांच्या, आम्ही सर्व युवक तरुण पिढी आता नवीन राजकारणामध्ये पडलेलं आहे, युवकांच्या हिताचं आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचं राजकारण होणार आहे. कुठचंही पक्षपात, कुठचंही माझा तुझं न होता आपल्या जनतेचा आणि आपल्या दोडामार्ग तालुक्याचा विकास कसा होईल ह्याच्याकडे आम्ही लक्ष देऊनच विकास करणार आहोत. त्याचप्रमाणे विशाल परब यांचं सुद्धा या ठिकाणी मोठं योगदान राहिलेलं होतं. 2 वेळा त्यांनी प्रचारानिमित्त त्यांचं या ठिकाणी येणं झालेलं होतं. संपूर्ण दोडामार्ग तालुक्यावरती त्यांची नजर होती. आज ती सार्थ ठरवताना या ठिकाणी तरुणाईंनी भरभरून महायुतीला या ठिकाणी मतदान केलेलं आहे, विजय झालेला आहे. काय बोला? बरोबर आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की युवकांचे आयडॉल सन्मान्य विशालजी परब साहेब या ठिकाणी बऱ्याच वेळा या ठिकाणी प्रचारात होते, त्या बारीक लक्ष ठेवून होते दोडामार्ग तालुक्यावर आणि आज त्याचं यश या ठिकाणी मिळालं आहे. सर्वच्या सर्व जागा महायुतीने आम्ही जिंकलेल्या आहेत. शिवसेना भाजप युतीने या ठिकाणी संपूर्ण यश संपादन केलेलं आहे. हे यश जसं आमचं विशाल परब साहेबांचं आहे, तसं सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं आहे, उमेदवारांचं आहे, महिला आघाडीचं आहे. त्याचप्रमाणे शिवसेना आणि भाजप युतीचं जे मनोमिलन झालं त्याचंच खरं म्हणजे हे यश आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. विशाल परब दोडामार्गात आल्यानंतर एक वादळ निर्माण होतं आणि कार्यकर्त्यामध्ये उत्सुकता निर्माण होते, त्याचं हे फळ म्हणावं लागेल काय? 100% विशाल परब साहेब एक सर्वांच्या पाठीमागे कायम उभे असतात. आमच्या तरुणाईंचं जे आयडॉल आहेत त्या तरुणांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन आणि योग्य साथ त्यांची मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही 100च्या 100% या ठिकाणी निवडून येऊ शकलो आणि आमचं यश हे संपूर्ण भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना समर्पित आहे. युवा मोर्चाचे प्रमुख बराचशा सावंत आहेत. बराचशाची काय सांगाल ह्या गुदाळाचं? भारतीय जनता पार्टीचा आज एक नवीन अध्याय सुरू झालेला आहे. जे इतकी वर्ष चाललेलं राजकारण, जे परंपरागत राजकारणाला मोडीत काढून आज युवकांनी दाखवून दिलं आहे की दोडामार्ग तालुक्याचं राजकारण युवा करू शकतात आणि युवा नेतृत्व चालवू शकतात. आज हे दोडामार्ग तालुक्याच्या लोकांनी पण दाखवून दिलेलं आहे. लोकांना बदल हवा होता, लोक कंटाळलेले. लोकांनी या मतपेटीतून या लोकांना उत्तरं दिलीत की 25-25 वर्ष नुसते फक्त लोकांना भावनिक करून आणि आशेवर ठेवून कुठलंही विकास काम न करता राजकारण केलेल्या लोकांना घरी बसवण्यात आलेलं आहे. आणि हे 100% यापुढे युवक हे आमच्यासारख्या युवकांना संधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भेटत आहे. आणि भविष्यात खरोखर जर कुठला पक्ष असेल संधी देणार, तो भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष आहे की नव्या उमेदवारांना संधी देतो आणि नवीन उमेदवारी लढतो आणि जिंकून येतो. हे आम्ही आज सिद्ध केलेलं आहे. आणि अशाच प्रकारे पुढच्या याच्यात सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही चालू. सर्व मतदारांचे आभार, सगळ्यांचे आभार. धन्यवाद. माटणे जिल्हा परिषद जो हाय व्होल्टेज लढत या ठिकाणी मानली जात होती, या माटणे जिल्हा परिषदमधून महायुतीचे उमेदवार जे रामा उर्फ दीपक गवस हे या ठिकाणी विजय झालेले आहेत. कार्यकर्त्याचा मोठा जल्लोष या ठिकाणी, गुलाल हा माझ्या महायुतीने उडवला. मी कॅमेरामॅन दाखवू इच्छितो की या ठिकाणी गुलाल हा भाजपचा उधळला जात आहे. आपल्यासोबत भाजपचे जे युवा नेते जे आहेत दीपक गवस जे आहेत या ठिकाणी उमेदवार विजय झालेले आहेत. या ठिकाणी गुलाल उधळला जात आहे महायुतीच्या मार्फत. दीपक पण विजय झालेला. आणि पहिली प्रतिक्रिया काय आहे?
धन्यवाद सगळ्यांना, माझ्या मतदारांना, माझ्या मित्रांना. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, महायुतीच्या सर्वच प्रमुख घटकाने, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मला जी मदत केली, जे सहकार्य केलं, स्वतः उमेदवार असल्यासारखं त्यांनी जे काम केलं आणि हा विजय घेतून आणलेला आहे. तरुण वर्ग, ज्येष्ठांचे आशीर्वाद आणि विरोधकांना त्यांची जागा दाखवलेली आहे. जे स्वतःला समजत होते की मातणे मतदारसंघ मी रात्री विकत घेऊ शकतो, अशा लोकांना त्यांनी घरी बसवलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या मायबाप जनतेला, माझ्या मतदारांना खरोखर धन्यवाद. या ठिकाणी अपक्ष जे उमेदवार होते राजेंद्र म्हापसेकर यांनी असं आव्हान हे केलं होतं की या ठिकाणी महायुतीने कोट्यावधीचा पैसा या ठिकाणी मतदान विकत घेतलेला आहे, असं त्यांचं म्हणणं. याबद्दल आपण काय सांगाल? ज्या दिवशी म्हापसेकर प्रचाराला गेले मातणे मतदारसंघात आणि जनतेने हाकललं, त्याच दिवशी ते संपले. आणि आता हा बिनबुडाचा आरोप आहे, कारण जनतेने त्यांना अगोदरच नाकारले. पक्षाने जसं नाकारलं तसं जनतेने पण नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे ते आरोप करत राहतील. आपण या ठिकाणी विजय झाला, हे विजयाचे श्रेय आपण कोणाला द्याल? विजयाचे श्रेय माझ्या मला जेव्हा तिकीट देताना ज्या नेत्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला, हा विजय त्या नेत्यांना बहाल करेन. माझ्या महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी स्वतःहून जे काम केलं, हा विजय त्यांचा आहे. माझ्या मातणे मतदारसंघातील प्रत्येक जनतेने, प्रत्येक मतदारांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला, हा विजय त्यांचा आहे. हा विजय गुरुजींचा आहे, ज्यांनी मला आशीर्वाद दिले. त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच मनापासून आभार मानतो आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद, त्याच्यामुळे हा शक्य झाला. नक्कीच आपल्यासोबत पंचायत समिती माटणे मतदारसंघातल्या पार्वती गवस आहेत. मॅडम, या ठिकाणी विजय झाला. मॅडम, काय खरंच जिंकलो आज. आज दीपक गवस ना, तुम्ही सगळे जिंकलात. सामान्य कार्यकर्ता तुम्ही निवडून आणलात का? मोठ्या प्रमाणात जल्लोष करताना दिसत आहेत. गुलाल या ठिकाणी उधळला जात आहे. महायुतीकडून या ठिकाणी दोडामार्गात गुलाल उधळण्याचा पहिला त्यांनी हे विश्वास दाखवला होता. त्याप्रमाणे या ठिकाणी गुलाल जो आहे तो महायुतीने या ठिकाणी उधळलेला आहे. लव परब कोकण साथ लावण्यासाठी लव परब दोडामार्गमध्ये महायुतीचा गुलाल मोठ्या प्रमाणात उधळला जाईल असं वक्तव्य आनंद तळणकर जे आहेत यांनी केलं होतं. आनंदजी, काय सांगाल? या ठिकाणी महायुतीचा गुलाल या ठिकाणी उधळला जात आहे, काय सांगाल? सर्वात पहिल्यांदा आम्ही हा जो मतदारसंघ, माटणे मतदारसंघ, पूर्ण जिल्हावासियांचं लक्ष होतं. आणि हा मतदारसंघात जो उमेदवार होता त्यांनी राणेसाहेबांचा आदेश मोडून अपक्ष उमेदवारी भरली, त्यावेळेलाच आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी विजय हा निश्चित केला होता. आणि त्यावेळी ठरवलेलं आम्ही की हा जो माटणे मतदारसंघ आहे, हा पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांना आम्ही गिफ्ट द्यायचं ठरवलेलं. कारण युतीचा सर्व जे अधिकार होते ते राणेसाहेबांना होते आणि राणेसाहेबांनी उमेदवारी जाहीर केलेली. आणि राणेसाहेबांनी उमेदवारी जाहीर करून देखील अपक्ष उमेदवारांनी आपला फॉर्म भरला. त्यावेळी सर्व कार्यकर्ते पेटून उठले आणि त्यावेळेस एक निश्चय झालेला की आपण जिंकायचंच आणि जिंकून आणले आणि युतीचा विजय केला. माटणे मतदारसंघामध्ये कोट्यवधीचं लक्ष्मी दर्शन इथल्या मतदारांना दाखवलं, त्यामुळे हा महायुतीचा विजय झाला असा आरोप थेट राजेंद्र म्हापसेकर यांनी केला. या संदर्भात आपण काय सांगाल? पूर्णपणे चुकीचा होता. निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुरुवातीमध्ये बऱ्याचशा लोकांनी आपल्या माध्यमाशी भेटून सुद्धा पत्रकार परिषद पण घेतली होती. आम्हाला स्थानिक उमेदवार द्या. इकडे पैशाचा आर्थिक विषय काही नव्हता. आम्हाला एक उमेदवार होता, तो स्थानिक पाहिजे म्हणून शिंदे गटातले कार्यकर्ते असू द्या किंवा बीजेपीचे युतीच्या कार्यकर्त्यांनी मेसेज दिलेला की आम्हाला युतीचाच उमेदवार तो स्थानिक हवा. आणि त्यामुळे स्थानिक उमेदवार होता. पैशाचा वगैरे आर्थिक असा विषय काही झाला नव्हता. हा कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीने काम केल्यामुळे हा विजय दिसतोय. आपल्यासोबत भैया पांगम आहेत. भैयाजी, काय सांगा? साटेली बेडशी मतदारसंघ जो आहे या ठिकाणी दोन्ही उमेदवार विजय झाले आहेत, काय सांगा? हा विजय जो आहे हा आमच्या साटेली बेडशी मतदारसंघातील सर्व मतदारांचा विजय आहे आणि योग्य पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं होतं. कशा पद्धतीने आणि सर्व बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख तसेच महायुतीचे घटक पक्ष असलेले शिवसेनेचे शाखा प्रमुख या सर्वांनी सुंदर असा प्रचार केला. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढत होतो आणि ज्या योजना आहेत आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून ज्या योजना आजपर्यंत आम्ही अंमलात आणलेल्या आहेत त्या प्रत्येक जनमानसापर्यंत गेलेल्या होत्या. त्यामुळे त्यांचा विश्वास जो आहे हा महायुतीवर होता. त्यामुळे आपल्याला हा रिझल्ट दिसतोय.
परवा आपलं डिग्री जे आहे 11 तारखेला आहे, तुमच्यासाठी मग 11 तारखेला बघ ना. हॅलो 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 हॅलो. ओके, आता आवाज येतोय. सगळे रेडी लाईव्ह लाईव्ह. ओके विकासाची चर्चा टाक ना ग्रुप. माझा फोन ते घेऊन गेला तो. सर, जिल्हा परिषदेवर पुन्हा एकदा कलिष्ठ पाहायला मिळाला आहे. बहुमत गाठलेलं आहे. काय बघितलं? सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा ज्या दिशेने आता महायुतीचे निकाल लागत आहेत त्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषदेमध्ये 50 पैकी 46 ते 47 असे उमेदवार महायुतीचे निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आमची घोडदौड सुरू आहे. आत्तापर्यंत आलेले जे निकाल आहेत त्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष 21, शिवसेना 8, अपक्ष 5 आणि उबाटा 2 हे आत्तापर्यंत जाहीर झालेले निकाल आहेत. पण बहुतेक जागी जे आम्ही माहिती घेतोय तिथे महायुतीचेच उमेदवार मोठ्या फरकाने पुढे आहेत. काही भागात काउंटिंग बाकी आहे. पण मला विश्वास आहे की 2007 मध्ये एकदा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली 50 मधून 42 उमेदवार आमचे निवडून आले होते. आता परत एकदा सन्मान्य राणेसाहेबांच्या नेतृत्वात जे आम्ही जिल्हा परिषद पंचायत समित्या लढवल्या, आमचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदेजी, दुसरा उपमुख्यमंत्री आमच्या सुमित्राताई पवार यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवण्याचं काम आमच्या सिंधुदुर्गच्या जनतेने परत एकदा केलेलं आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी जे काय मार्गदर्शन आम्हाला केलं, जो पाठिंबा आम्हाला दिला, त्याच्यामुळे आम्ही सांघिक काम अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकलो. सिंधुदुर्गाचा विकास, ग्रामीण भागाचा विकास आता अजून ताकदीने करण्याची एक चांगली संधी आम्हाला आज चालून आलेली आहे. आज केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष, एनडीए आणि महायुतीचं सरकार आहे आणि म्हणून सत्तेच्या माध्यमातून आमच्या या ग्रामीण भागाच्या शेवटच्या टोकापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम आता आम्ही आमच्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या माध्यमातून करू. आज भरपूर निधी देऊन जसा राणेसाहेबांनी उल्लेख केला होता किंवा एक संकल्प केला होता की आमच्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे 4.5 लाखाच्या घरात आम्हाला घेऊन जायचं आहे, त्या दिशेने आता आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सत्ता केंद्राचा वापर करू जिल्ह्याच्या प्रत्येक वर्गाचा, समाजाचा विकास करण्याचं ध्येय आता आम्ही यापुढे आम्ही करणार आहोत. आलेले जे 5 अपेक्षा आहेत ते तसं म्हटलं तर भारतीय जनता पक्ष हे बंडखोर म्हणून त्याच्यात आपण उल्लेख करू शकता. मला प्रामाणिक पद्धतीने वाटतं की ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाने महायुतीला हरवण्याची ताकद ना उबाटामध्ये आहे ना महाविकास आघाडीमध्ये. पण आम्ही अगर आमचं घर नीट अतिशय व्यवस्थित पद्धतीने ठेवलं असतं, महायुती म्हणून आम्ही सांघिक लढलो, पण हे जे काय अपक्ष आणण्याचा जो काय प्रकार झालेला आहे तो निश्चित पद्धतीने महायुतीला या एवढं चांगल्या आनंदाच्या याच्यामध्ये गालबोट लावणार आहे. हे जे अपक्ष काही जे सावंतवाडी मतदारसंघ इकडे आलेले आहेत त्यांनी रवी चव्हाणजींच्या नावाचा वापर करून त्यांचा आम्हाला पाठिंबा असं सांगून हे अपक्ष भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत कमळ चिन्हाला पाडून आलेले आहेत. हे निश्चित पद्धतीने ना रवी चव्हाणजींना मान्य असेल ना आम्हाला कोणालाच मान्य आहे. शेवटी जेव्हा महायुतीचा निर्णय आम्ही लोकांनी केला तेव्हा राणे साहेब, फडणवीस साहेब, रवी चव्हाणजी, एकनाथ शिंदेजी या सगळ्यांच्या सहमतीने आम्ही हा निर्णय केलेला आहे.
पण तरीही एका बाजूला शर्टावर आम्ही कमळ चिन्ह लावतो आणि दुसऱ्या बाजूने कमळ चिन्हाचाच उमेदवार पाडण्यासाठी आम्ही ताकद लावतो. आज अगर खऱ्या अर्थाने तुम्ही आकडे बघितले तर 21, 8 आणि हे 5 हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते म्हणून तिथे लढले, निवडून आले. तेही आज आमच्याकडे आले. आज त्यांनी ताकद लावली असती आमच्या बरोबर तर महायुती म्हणून आमचा एकतर्फी विजय झाला. मी तो बोलतो 50 ते 50 आमचे सगळेचे सगळे उमेदवार आज जिंकून येण्यासाठी अतिशय चांगली आणि सकारात्मक परिस्थिती आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होती. पण ह्या गोष्टीवर आम्ही निश्चित पद्धतीने आता निकालाच्या नंतर महायुती म्हणून हे जे काही मस्ती करणारे जे लोक आहेत, अदृश्य हाताच्या नावाने महायुती आणि सिंधुदुर्गाच्या विकासाला गालबोट लावणारे जे लोक आहेत, अदृश्य हाताच्या नावाने आमच्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या विरोधात काम करणारे हे जे लोक आहेत, त्या अदृश्य हाताला आता बाजूला करण्याची वेळ निश्चित पद्धतीने आलेली आहे. म्हणून परत एकदा या विजयासाठी मी आदरणीय राणे साहेब आणि आमचे फडणवीस साहेब, आमचे एकनाथ शिंदेजी, आमचे रवी चव्हाणजी या सगळ्या जणांचं मनापासून अभिनंदन करतो. आमच्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळेच कार्यकर्ते अतिशय प्रामाणिक पद्धतीने आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी असतील, आमचे जिल्हा प्रमुख आमचे दत्ता सावंतजी असतील, संजू परबजी असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक असतील, यांच्या सगळ्यांच्या मदतीने सहकार्याने आमचे सगळेच कार्यकर्ते, गावातल्या प्रत्येक महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि दुसऱ्याला ताकद देऊन ताकदीने ह्या निवडणुकीसाठी काम केलं. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये मला विश्वास आहे पहिल्या 3 क्रमांकामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीचा निकाल निश्चित पद्धतीने आला असेल. परत एकदा मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि आता विजय बघता राजकारणात अशी चर्चा झाली की सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा एकदा राणे ब्रँडची हवा सुरू झाली. बघा, राणे ब्रँडचा अर्थ आहे सिंधुदुर्गाचा विकास. शेवटी ह्या जिल्ह्याला 1990 पासून तो आतापर्यंत जो काय प्रवास जिल्ह्याने केला, आमच्या इकडे लाल मातीचे रस्तेपासून आज कॉन्क्रीटच्या रस्त्याने वाडीमध्ये घेऊन जाणारे रस्ते, टँकर मुक्त आमचा जिल्हा, हे सगळी राणे साहेबांनी ह्या जिल्ह्याला ज्या पद्धतीने वाढवलं, ताकद दिली, विकासाच्या मार्गावर घेऊन गेले. राज्यात नाही, देशात नाही, जगाच्या पाठीवर सिंधुदुर्ग जिल्ह्याची एक वेगळी ओळख आमच्या सन्मान्य राणे साहेबांनी या जिल्ह्याला मिळवून दिली. आज त्यांच्याच विचारांवर चालणारे आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून राणे ब्रँड म्हणजे सिंधुदुर्गाचा विकास, राणे ब्रँड म्हणजे सिंधुदुर्गाचं दरड उत्पन्न वाढवणं, राणे ब्रँड म्हणजे सिंधुदुर्गाच्या तरुण तरुणीला 2 हाताला काम देऊन परत एकदा त्यांना स्वघरी आणणं, ह्याला राणे ब्रँड म्हणतात. आणि म्हणून या राणे ब्रँडला ताकद देण्यासाठी जे काय आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांनी आतापर्यंत जे आमच्या बरोबर उभे राहिले, आम्हाला ताकद दिली, त्याचमुळे आज आम्ही एवढा मोठा विजय मिळवू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विकासाचा मुद्दा तुम्ही घेतला, त्याचबरोबर तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा म्हटलेला की खासदार नारायण राणे यांचा 75वा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने सर्वांनी मतदान करावं, त्याला यश दिले का सिंधुदुर्गाने? बघा, आज आम्ही निवडणुका लढवत असताना मी आदरणीय आमदार निलेश राणे साहेब असतील, आदरणीय आमचे दीपक केसरकर जे असतील, यांनी तर अतिशय उत्तम त्यांच्या मतदारसंघामध्ये काम केलेलं होतं. आज निलेशजींच्या मतदारसंघामध्ये एकतर्फी निकाल सगळीकडे लागलेला आहे, दीपकजींच्या मतदारसंघामध्ये पण बरेपैकी निकाल लागलेला आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण एकत्र म्हणून, जसं तुम्हाला सांगितलं, यावेळी राणे साहेबांचा 75वा वाढदिवस आहे. आणि म्हणून राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी असो, आदरणीय निलेशजी असो आणि सगळेच राणे साहेबांच्या विचाराचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकत्र मिळून आज आम्ही राणे साहेबांच्या 75व्या वाढदिवसाला एक सर्वात मोठं गिफ्ट म्हणजे जसं मी उल्लेख केला की सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये 42 सर्वात टॉप आकडा होता. आता त्याच्याही पुढे जाण्याची घोडदौड आमची सुरू आहे. म्हणून मला विश्वास आहे राणे साहेब हे सगळे निकाल ऐकल्यानंतर निश्चित पद्धतीने आनंदी होतील आणि समाधान. आज एकनाथ शिंदेचा वाढदिवस आहे, त्यांनाही गिफ्ट असेल का? बघा, निलेशजी या मतदारसंघामध्ये 3 मधून 2 आमदार शिवसेनेचे आहेत. आदरणीय निलेशजींनी तेव्हाच आपल्या भाषणामध्ये जेव्हा शिंदे साहेब आले होते
तेव्हा त्यांनी सांगितलेलं की आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा परिषद तुम्हाला जिंकून देऊ, तुम्हाला 9 तारखेला भेट देऊ. म्हणून निलेशजींच्या माध्यमातून, आमच्या केसरकरजींच्या माध्यमातून आम्ही सगळेजण सिंधुदुर्गातून गिफ्ट पॅक करून आमच्या एकनाथ शिंदे साहेबांकडे ठाण्याकडे पाठवलं आणि आम्हाला विश्वास आहे निलेशजी तिथे सुखरूप पोहोचवतो. सर, लोकसभा असेल, विधानसभेनंतर पुन्हा एकदा एकनाथ जनतेने ठाकरेंना नाकारल्याचं बघायला मिळतं. फक्त 2 जागा त्यांना मिळाल्या आतापर्यंत. आणि शेवटी एक लक्षात घ्या, नाकारण्याची कारणं आहेत ना. संधी पण 14 नंतर दिली. 14 ते 22 पर्यंत ठाकरेंच्या विचारांचे, उद्धव ठाकरेंच्या विचारांचे सगळेच उमेदवार खासदार आमदार निवडून यायचे. पण नेमकं सिंधुदुर्गाच्या विकासासाठी काय केलं? थोडी जनता शून्य आहे. जनता बघते, अनुभव घेते. आमच्यासाठी काम करणारे कोण आहे? आज एवढी सत्ता त्यांच्याकडे पण होती, पण मुख्यमंत्री त्यांच्या घरातले होते. तरी पण जिल्ह्यातले प्रश्न ते सोडू शकले नाही. पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार आणू शकले नाही. फक्त मोठ्या प्रकल्पांना विरोध केला का? राणेंचा द्वेष म्हणून. पण स्वतःनी काय प्रकल्प आणले? मुलांना कुठला रोजगार दिला? म्हणून आमच्या जिल्ह्यातल्या जनतेने सगळ्या काही गोष्टी ओळखल्यानंतर मला असं वाटतं आता उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना योग्य ती जागा दाखवण्याची सुरुवात केलेली आहे. आणि यापुढे काम दाखवूनच मतं मिळवा, विकास दाखवूनच मतं मिळवा, हीच भूमिका आमच्या मतदारांची असल्यामुळे मला विश्वास आहे यापुढे महायुतीचाच विजय सैन्य होणार. अपक्ष उमेदवारांना पुन्हा स्वगृही घेणार का? अपक्ष उमेदवार जे पक्ष अंतर्गतला विषय आहे. आम्ही सगळेजण एकत्र बसू. मी आहे, निलेशजी आहे, दीपक केसरकरजी आहेत, प्रभाकरजी, दत्ता सावंत, सगळेजण आम्ही एकत्र, सतीश सावंतजी, सगळेजण एकत्र बसू. एकत्र बसून काय निर्णय घ्यायचा आम्ही पुढे ठरवणार आहोत. आम्ही शेवटी आमच्या कमळ चिन्हाच्या उमेदवारांवर पाडून अगर असं कोण कुठल्या पद्धतीने भूमिका घेत असेल तर मग त्यांना किती जवळ घ्यायचं ही भूमिका पण महायुती म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. सर, राज्यात देखील देवाभाऊंची क्रेज कायम पाहायला मिळाली. सर्वाधिक मोठा पक्ष हा भाजपाचा ठरतो. बघा, या महाराष्ट्र राज्यामध्ये सब कुछ देवाभाऊ अशी भूमिका आहे. लोकसभेपासून मग विधानसभा झाली, साहेबांच्या नेतृत्वात आपण विधानसभा जिंकली. मग नगरपंचायतीमध्ये पण भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरचा पक्ष राहिला आणि जिल्हा परिषदेमध्ये पण भारतीय जनता पक्ष 1 नंबरचा पक्ष राहिलेला आहे. त्याच्याबरोबर ते सगळे महायुतीचे पक्ष त्यांच्या बरोबर आहेत. पण शेवटी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर दाखवलेला हा विश्वास मुख्यमंत्री म्हणून गेली 1 वर्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राच्या विकासाला जी काही चालना दिलेली आहे, आज देशामध्ये सर्वात 1 क्रमांकात राज्य हे महाराष्ट्र आहे आणि हे जनता पाहते, अनुभवते आहे. आज देवाभाऊंच्या असलेलं महाराष्ट्र त्यांच्या बरोबर मंत्री म्हणून काम करत असताना मला विश्वास आहे ह्या पुढचे 25 वर्ष तरी या महाराष्ट्रामध्ये सबकुछ देवाभाऊच असतात. सर, हिंदी में जीत के बारे में क्या कहेंगे आप? आज फिर एक बार हमारे सिंधुदुर्ग की जनता ने हमारे महायुति को, मतलब भारतीय जनता पार्टी, शिवसेना और राष्ट्रवादी कांग्रेस के हमारे महायुति को लैंडस्लाइड विक्ट्री जिसको हम लोग कहते हैं, इस 2 लैंडस्लाइड विक्ट्री आप लोगों ने विधानसभा में देखी. आज मिनी विधानसभा, सेमीफाइनल विधानसभा में भी फिर एक बार हमारे भारतीय जनता पक्ष प्रेरित महायुति को आज ज़्यादा से ज़्यादा सीटें, मतलब आज अगर हम लोग अनुमान लगाए तो 50 में से 47 सीट हम लोग को मिल सकते हैं. इस तरीके के रुझान सब जगह शुरू है. उस तरीके का मेजॉरिटी सब जगह दिख रही है. सिंधुदुर्ग के इतिहास में पहली बार इतनी बड़ी लैंडस्लाइड विक्ट्री महायुति को मिली है. इसके सारा का सारा श्रेय हमारे खासदार जिनके लीडरशिप में, MP जो सांसद जिनके लीडरशिप में हमने ये चुनाव लड़ा, वो हमारे नारायण राणे जी, हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, हमारे उप मुख्यमंत्री हमारे एकनाथ शिंदे जी, हमारे दूसरे उप मुख्यमंत्री पवार मैडम, इनके सबके नेतृत्व नीचे मैं हूँ, हमारे विधायक नीलेश राणे जी हो, दूसरे विधायक हमारे दीपक केसरकर जी हो, हम सब लोग ने मिलके महायुति के हर एक कार्यकर्ता ने ताकत लगा के आज इतनी बड़ी लैंडस्लाइड विक्ट्री, हिस्टोरिक विन जिसको हम लोग कहते हैं, वो हम लोग ला सके. इसके लिए मेरे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस के सभी कार्यकर्ताओं को मैं तहे दिल से धन्यवाद देता हूँ. उसके साथ हमारे मतदारों को भी दिल से धन्यवाद दूंगा कि उन्होंने हमारे
नेतृत्व पर, लीडरशिप पे जो विश्वास दिखाया है, हमने पिछले 1 साल जो महायुति के सरकार के माध्यम से जो उनके लिए काम किए हैं, जो शुरुआत की है, उस शुरुआत के 1 साल में अगर उनका अप्रूवल हमको इस तरह चुनाव के माध्यम से मिलता है तो आगे आने वाले 4 साल भी हम लोग और सिंसियरली काम कर सकेंगे, ताकत से काम कर सकेंगे। इसलिए सबका तहे दिल से धन्यवाद दूंगा। इतना ही। थैंक यू। कॅन्सर हा गंभीर आजार आहे, जीवघेणा आहे, पण त्याला रोखता येऊ शकतं। लवकर निदान आणि वेळेवर उपचार केल्यास कॅन्सरवर मात करता येऊ शकते। आता कोल्हापुरात सुरू झाली